4 पर्यंत तो संपवायचा आहे. त्यानंतर 70 पक्षाचा 4 वाजता संपवू आपण आणि 4 वाजल्यापासून आपण तुमचा प्रस्ताव चालू करू, ऑनलाईन ठेवू आणि तो उद्या सकाळी संपवू. हे आपलं बीएससी मध्ये पण ठरलेलं. सकाळी 10 वाजता आपण 10 वाजता चालू करू आणि 10 ते 11 चालवू आपण तो आणि संपवू. नाही, असं काही त्याला मर्यादा घालता येणार नाही, कारण आम्हालाही ठीक आहे, गरज पडल्यास अधिक चालवू. चला काय तुम्ही चला सुरू कर. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय सरकारच्या एकच निदर्शनास आणून द्यायचं की अध्यक्ष महोदय नुसतं परवा दिवशी नुसती गारपीट झाली असं नाही. अध्यक्ष महोदय काल सुद्धा प्रचंड गारपीट झाली. अध्यक्ष महोदय, पण प्रश्न असा आहे की विजेचा कडकडाट, प्रचंड वादळी वारा आणि गारी ह्या भोकरदन तालुका, जाफराबाद तालुका, अंबड घनसावंगी असे सगळ्या जालना जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय झालाय आणि तातडीची मदत करणं तिथं गरजेचं आहे. पंचनामे होणं गरजेचं आहे आणि 50,000 रुपये प्रति हेक्टरी मदत होणं तातडीने गरजेचं आहे. मला वाटतं की यामध्ये जेवढे काही रबीचे पिकं आहेत, मग गहू, ज्वारी, हरभरा, तूर, सगळ्या कांदा बिंदा आणि अध्यक्ष महोदय फळझाडं सुद्धा अध्यक्ष महोदय प्रचंड नुकसान झालेली आहे, ज्याच्यामध्ये डाळिंब असेल, चिकू असेल आणि आंबा आणि सगळ्या या संदर्भात उपमुख्यमंत्री बोलले आहेत. अध्यक्ष महोदय, पण याबाबत कार्यवाही खाली काही सुरू झालेली नाही. पंचनामे बोलले आहेत आता. चला, महाविष नियम 293 अन्वय प्रस्ताव. शेलार साहेब. अध्यक्ष महोदय, 293चा प्रस्ताव या ठिकाणी मांडायला मी अध्यक्ष महोदय उभा आहे. अध्यक्ष महोदय, सर्व प्रस्ताव वाचल्यावर आपल्या लक्षात असेल. एक मिनिट. काल वडेट्टीवार साहेब, काल तुम्ही मुद्दा सादर केलेला की तालिका अध्यक्षांना संधी द्या. आता मी तालिका अध्यक्ष शोधतोय, परंतु मला एकही तालिका अध्यक्ष सभागृहात नाही आहेत. त्यामुळे मी हे तुमच्या ध्यानात आणून देतोय, म्हणजे परत तुम्ही असं सांगायला नको. अध्यक्ष महोदय, सर्व प्रस्ताव आपण बघितल्यावर आपल्या लक्षात असेल की गेल्या 1.5 वर्षामध्ये आणि 1.5 वर्षाच्या आधीच्या काळामधल्या 2.5 वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये राज्यातल्या विकासाचे आणि विशेषतः या सगळ्या प्रस्तावामध्ये मुंबई, MMR रिजन, ठाणे, पुणे, नाशिक, अन्य शहरी भाग या सगळ्या भागामध्ये होत असलेल्या विकासाच्या आणि प्रगतीच्या कामाचा अंदाज, बदल, फरक, गती यामध्ये जो तफावत आहे, जो स्पीड आहे, जो स्केल आहे आणि ज्या पद्धतीने त्याच्यावर निर्णय प्रक्रिया होते, याच्यामध्ये मूलभूत आणि जनतेला अभिप्रेत असलेला बदल हा स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतोय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या 293च्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षात होऊ घातलेल्या आणि झालेल्या सगळ्या विषयांना या सदनाच्या माध्यमातून सरकारने केलेल्या गतिमान निर्णयाला त्या ठिकाणी आपण अभिनंदन तर करायलाच हवं आणि बरोबरीने राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत, ज्याची अपेक्षा मुंबईकर, विशेषतः नागरिक ज्यांच्याबद्दल मी बोलणार आहे, यांच्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करता येईल याबद्दलची चर्चा व्हावी, यासाठीचा 293चा प्रस्ताव आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम तर आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सर्व मंत्रिमंडळ यांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन आणि धन्यवाद करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 1.5 वर्षामध्ये या प्रस्तावात लिहिल्याप्रमाणे मुंबई शहरामध्ये गृहनिर्माण व गतिशील परिवहन याचा प्राधान्याने विचार केलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रस्तावामध्ये नगर विकास असेल, गृहनिर्माण असेल, गृह विभाग असेल, MSRDC असेल, त्या ठिकाणी असलेल्या PWD असेल, या सगळ्या किंवा पर्यावरण खातं असेल, या सगळ्या माध्यमातून केलेल्या आणि होऊ घातलेल्या निर्णयांचा उहापोह या प्रस्तावामध्ये आपण केला आहे. आणि अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच मी आपलं लक्ष वेधतो की आपण स्वतःही मुंबई शहरातल्या कुलाबा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता आणि त्यामुळे मुंबई शहरातली पहिली सगळ्यात मोठी अडचण ही जर या प्रस्तावाला सुरुवात करताना मी मांडली नाही तर मुंबईकरांची अपेक्षा आपण पूर्ण केली असं होणार नाही. म्हणून सगळ्यात पहिला विषय मी तो त्या ठिकाणी मानतोय.
अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसांपासून मुंबई शहरामध्ये त्या ठिकाणी शहर आणि उपनगर पाणी वाटपाची व्यवस्था जवळजवळ कोलमडली की काय अशा पद्धतीची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईला येणारं 4000 दशलक्ष लिटर हे पाणी मुंबईतल्या 1,40,00,000 नागरिकांना समप्रमाणात वाटलं गेलं पाहिजे आणि त्यामुळे किमान पक्षी दिवसाला 4 तास सलग, मी हे किमान पक्षी म्हणतोय, एवढं तरी पाणी मुंबईतल्या गरीबातल्या गरीब माणसाला आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला सुद्धा मिळालं पाहिजे. किंबहुना श्रीमंत माणूस टँकर तरी अफोर्ड करेल, पण मुंबईतला सामान्य चाळी झोपडपट्टीत आणि त्या ठिकाणी सोसायटीत राहणारा माणूस दररोजचा टँकर अफोर्ड करू शकत नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की मुंबईतल्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा समप्रमाणातला वाटप हा कळीचा मुद्दा झाला आहे. सन्माननीय सदस्य योगेश सागर इथे नाही आहेत, ते वारंवार महानगरपालिकेच्या विषयावर बोलले आहेत. आपल्याकडेही जो शेवटचा भाग असेल, माझ्या मतदारसंघातला खारदांडा गजरबाग हा शेवटचा भाग असेल, सांताक्रूजचा खोतवाडीचा शेवटचा भाग असेल, या सगळ्या भागाकडे पुरेसं पाणी पोहोचत नाही. पोहोचेपर्यंत 4 तासाचं पाणी 1.5 तासावर, 1.5 तासात पहिले 15 मिनिटं गढूळ, या पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम तर मी आपल्याला विनंती करणार आहे की उत्तरामध्ये माननीय मंत्र्यांनी याच्यावर उत्तर द्यावंच की समप्रमाणात पाण्याचं वाटप मुंबई शहरात का होऊ शकत नाही, करण्यासाठी काय करावं लागेल, याची एक श्वेतपत्रिका मात्र त्या ठिकाणी वेळेत 1 महिन्यात प्रसिद्ध करावी अशी माझी मागणी आहे. ज्या वेळेला मी मुंबईकरांची व्यथा मांडतो आणि मागणी करतो, त्यावेळेला मला याचाही उल्लेख करायला लागेल की या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे. अध्यक्ष महोदय, गेली 25 वर्ष मुंबई महानगरपालिकेचं महापौर पद उबाटा, आजची उबाटा, गेल्या 25 वर्षामध्ये मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष आजच्या उभाटाकडे. अध्यक्ष महोदय, जी बजेट, जे केवळ पाण्याचं बजेट आहे, त्या पिण्याच्या पाण्याच्या बजेटचं व्हॉल्यूम जरी बघितलं तरी 5 वर्षामध्ये 30,000 कोटी रुपये वायकर आपण खर्च केले. 30,000 कोटी रुपये खर्च 5 वर्षामध्ये. पिणारं पाणी घेणारी लोक मुंबईतली 1,40,00,000 आणि तरी सुद्धा 30,000 कोटी रुपये मुंबईकरांच्या खिशातनं तुम्ही काढलेत. एका परिवाराने काढलेत, एका पक्षाने काढलेत, एका स्थायी समितीने काढलेत, तुमच्या पक्षाने निर्णय केले, कंत्राटदार तुमच्या पक्षाने अपॉइंट केले, त्या कंत्राटदाराकडनं काम करून घेण्याची अपेक्षा तुमच्या पक्षाची होती. पण अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मिळालं काय बदल्यामध्ये? 24 तास 7 दिवस तुम्ही पाणी द्यायचं आश्वासन टी वॉर्ड मुलुंड आणि HVS वॉर्ड माझ्याकडे आश्वासन दिलं. स्वतः सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजींनी आश्वासन दिलं. 24 तास सोडा, त्या 24 तास पाणी देण्याच्या कन्सल्टंटला तुम्ही करीब 450 करोड पर्यंत खर्च केला. तो कन्सल्टंट पण विदेशातनं आणलात. तुम्हाला भारतातल्या, मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या कन्सल्टंटवर भरोसा नसेल, कदाचित तुमची भूमिका आंतरराष्ट्रीय दर्जाचं कोणी आलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा आणा, अंतराळातून आणा, पाणी तर द्या. अध्यक्ष महोदय, 30,000 कोटी रुपये गेले, 450 कोटी रुपये कन्सल्टंटवर गेले. या 30,000 कोटी 5 वर्षात गेल्यानंतर सुद्धा पिण्याचं पाणी अंतिम शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलं नाही. याची चौकशी लावा, याचं ऑडिट करा. श्वेतपत्रिका ही माझी मागणी आहे. 30,000 कोटीचा हिशोब आणि त्याच्यावर कन्सल्टंटचा खर्च, त्यातला गैरव्यवहार, ही माझी त्या ठिकाणी चौकशीची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गतिमानतेने आपल्याला चालायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं, या सरकारचं मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, यात उल्लेख केलेला आहे गतिशील परिवहन. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतो आहोत मुंबईमध्ये कोस्टल रोड, मेट्रोची 7 जाळी, त्या ठिकाणी अटल सेतू, त्या ठिकाणी ब्रिजेसचा निर्माण. राज्य सरकार ज्या वेळेला देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वतः प्रयत्न करून केंद्राकडे जाऊन केंद्रातल्या पर्यावरण खात्याकडे त्या ठिकाणी असलेल्या सर्व परवानग्या
मुंबई उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयापर्यंतच्या असलेल्या त्यातल्या सगळ्या न्यायनिवाडातले आदेश त्या ठिकाणी केंद्रीय अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट कडून त्यांचा हिस्सा, या सगळ्यांसाठीचं स्पेशल पर्पज व्हेइकल, या सगळ्या घटना गतिमान पद्धतीने केल्या आणि म्हणून मुंबईतल्या या विकासाच्या परिवहनाच्या मार्गाची निर्मिती करण्याचं श्रेय जर कोणाला असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनाच आहे. याबद्दल माझ्या मनात तसूभरी शंका नाही. आज एकनाथ शिंदेजीने, अजितदादा पवार ते गतिमान पद्धतीने पुढे नेत आहेत. काही लोकांचं मात्र घरात बसूनच बोलणं आहे. त्यासाठीचे प्रयत्न अध्यक्ष महोदय उलटे केलेले आहेत. मी उलटे का म्हणतो बायकर साहेब? केवळ दोषाला दोष देण्यासाठी नाही. तुमच्याही मनामध्ये कदाचित गतिमानता या शहरातल्या ट्रान्सपोर्टची वाढली पाहिजे, परिवहनाची वाढली पाहिजे असेल, पण प्रत्यक्षात काय झालं? आपण सरकारमध्ये आलात, मेट्रोला आपण स्थगिती दिली. 2 वर्ष काम त्या ठिकाणी थांबलं. 2 वर्ष काम थांबलं आणि ज्या मेट्रोला तुम्ही स्थगिती दिलीत ती मेट्रो गतिमानतेने पूर्ण करण्याचा निर्णय ज्या वेळेला झाला, त्यातले केवळ आकडे मी सांगतोय म्हणजे आपल्याला लक्षात येईल की गतिमानतेचा अर्थ काय. DN नगर ते दहिसर पूर्व मेट्रो 2A, अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व मेट्रो 7 या 2 मार्गिका ज्या वेळेला ऍक्टिव्ह झाल्या, पूर्णपणे त्याच्यावर रायडरशिप वाढली, त्यावेळेला प्रवाशांचा टप्पा कुठपर्यंत गेला माहिती आहे अध्यक्ष महोदय? 8 कोटीचा टप्पा प्रवासी लोक नाही म्हणत आहे मी, त्याच्यातल्या फेऱ्या म्हणतोय. 8 कोटी लोकांना त्याचा फायदा देशमुख साहेब त्या ठिकाणी झाला. अध्यक्ष महोदय, दर दिवशी 2,35,000 प्रवासी प्रवास करतात. अध्यक्ष महोदय या ठिकाणी 1,85,000 यांनी मेट्रो वन कार्ड खर्च केले. अध्यक्ष महोदय 90,000 लोकांनी मेट्रो वन कार्ड वापरले. अध्यक्ष महोदय 8,000 लोकांनी मुंबईच्या मोबाईल ऍपवरून तिकीट काढली. अध्यक्ष महोदय या 2.5 लाख लोकांना त्यांच्या सुविधांपासून वंचित करण्याचं काम, या 8 कोटी प्रवाशांना मुंबईतला वंचित करण्याचं काम आणि दिरंगाई करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते उभाटा सेनेने केलाय. त्याचा निषेध करण्यासाठी अध्यक्ष महोदय उभा आहे. अध्यक्ष महोदय केवळ 8 करोड मुंबईकरांवर अन्याय केला असं नाही. अध्यक्ष महोदय जे आकडे समोर येतात ते डोळे दिपवणार आहेत. ताई, त्या 2 वर्षांमध्ये तुम्ही मेट्रो थांबवलीत, काम आणि गती थांबवलीत, ज्या आरेच्या नावाखाली तुम्ही थांबवलीत त्याला सगळ्याला नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलचा त्याच्याकडे मंजुरी होती, राज्याच्या पर्यावरण खात्याची मंजुरी होती, मुंबई उच्च न्यायालयाची मंजुरी होती, सर्वोच्च न्यायालयाची मंजुरी होती. तरी का स्थगित केलं? कारण मी आणि माझे कुटुंब, माझ्या मुलाला जर वाटलं की आता आरेच्या विषयामध्ये मला वेगळी भूमिका घेतली पाहिजे तर आम्ही अहंकारापोटी 8 कोटी प्रवाशांना जे होईल ते होऊ दे, 2.5 लाख नागरिकांना जो त्रास व्हायचा तो होऊ दे, पण मी प्रोजेक्ट बंद करणार आणि त्याची किंमत जी माझ्या समोर आलेली आहे ती 10,000 कोटीने या प्रस्तावामुळे मेट्रोची कॉस्ट वाढली आहे. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, ज्यावेळेला मी एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांचं अभिनंदन करीन त्यावेळेला यातना नेमका लॉस, एस्केलेटेड कॉस्ट किती नागरिकांना त्यामुळे नुकसान झाला, या मेट्रो न चालण्यामुळे 2.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी खाजगी वाहनं किती प्रमाणात चालली, त्या खाजगी वाहनांच्या प्रमाणात चालल्यामुळे कार्बन किती इमर्ज झाला आणि पर्यावरणाचा ऱ्हास किती झाला, या सगळ्या विषयाची श्वेतपत्रिका त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सरकारने दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, दूध का दूध पानी का पानी हे नागरिकांसमोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अति गतिशील काम करणाऱ्या परिवहन निर्णयाला मुंबईकरांच्या वतीने आम्ही अभिनंदन करायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईच्या ट्रान्सपोर्टमध्ये खाजगी वाहनांची संख्या सुमारे 20 लाख, दररोज नोंदणी होणाऱ्या खाजगी गाड्यांची संख्या अध्यक्ष महोदय दररोज नोंदणी होते. ताई 110 गाड्यांची दररोज नोंदणी होते. मुंबईतल्या खाजगी बसेस 3,500, मुंबई राज्यातील खाजगी बसेस ज्या मुंबईत येतात त्या 8,000, वोल्वो मुंबईत येतात 300, एसटी ज्या मुंबई आणि मुंबई बाहेर जातात त्यांच्या फेऱ्या 18,000, बेसची संख्या 4,000, प्रवासियांची संख्या 40 लाख. हे सोडून रिक्षा आणि टॅक्सी अध्यक्ष महोदय लाखो, 20 लाख अधिक रिक्षा आणि टॅक्सी पकडली
तर जवळजवळ 50 लाख व्हेकल्स गाड्या या 437 स्क्वेअर किलोमीटरच्या मुंबईत चालतातही आणि त्यांना पार्किंगची व्यवस्थाही हवी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या समोर मी यासाठी मांडतोय की गेल्या 25 वर्षात हे नेमकं काम कोणाचं होतं याचा चढता आलेख याचा विचार करून पार्किंगची व्यवस्था निर्माण करण्याचं काम कोणाचं होतं, त्यासाठी आवश्यक डीसी रूलमध्ये बदल करण्याची भूमिका कोणाची होती, त्यासाठी जागा उपलब्ध असतील तर त्या घेण्याची भूमिका कोणाची होती. अध्यक्ष महोदय, गेल्या 25 वर्षामध्ये या उबाटाच्या नेतृत्वात चाललेल्या महानगरपालिकेची होती. आज जर गल्लोगल्ली मुंबईमध्ये रस्ता क्रॉस करताना माझ्या वरिष्ठ नागरिकाला अडचण होते कारण गाड्यांची संख्या वाढली. अध्यक्ष महोदय, कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम आमचा धार्मिक किंवा त्या ठिकाणी शासकीय काम करताना सुद्धा गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था ही दुरावस्था झाली आहे. याची अडचण महापालिकेमध्ये त्यावेळेला त्या स्टँडिंग कमिटीने आणि महानगरपालिकेच्या उभाटाने ते केलं नसल्यामुळे तो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मेगा पार्किंग प्लॅन फॉर मुंबई, मुंबईसाठी मेगा पार्किंग प्लॅन हा आपण त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासाठीचं धोरण मी राज्य सरकारला विनंती करीन, आपण महापालिकेला निर्देशित करा. कारण महापालिका ज्यांच्याकडे 25 वर्ष होती त्या परिवाराने आपल्या मातोश्री 2 ला पार्किंगच्या व्यवस्था आणि एक्सेस मला बीकेसीतनं पण पाहिजे. जो कालानगर बंद आहे तो आहेच, पण मला बीकेसीतनं पण पाहिजे. त्यासाठी कायदा बदलायचा असेल तर तोही बदलला. पण या मुंबईतल्या रोजच्या 50 लाख व्हेकल्सना ऍक्सेस आणि पार्किंगचं काय. अध्यक्ष महोदय, आपल्या पक्षाचं कार्यालय बाधित होऊ नये म्हणून उबाटा सेनेने मेट्रोचा रूट सुद्धा बदलला. पण या 1,40,00,000 मुंबईकरांच्या 50 लाख गाड्या ज्या मुंबईत येतात किंवा वाहतात त्यांच्यासाठीचा प्लॅन करण्यामध्ये ते सपशेल फेल ठरले. आणि म्हणून माझी राज्य सरकारला विनंती आहे की आपण मुंबईसाठी मेगा प्लॅन त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, जे निर्णय झाले गतिमान पद्धतीने झाले, पुन्हा पुन्हा मी ते आपल्या समोर सांगण्याची गरज नाही. पण एक अटल सेतू, या अटल सेतूला MMRDA ने पूर्ण केल्यावर अध्यक्ष महोदय आतापर्यंत एका महिन्याभरात अध्यक्ष महोदय 8 लाख वाहनांनी त्याच्यावर प्रवास केला. 8 लाख वाहनांनी. एक मुंबई देवेंद्रजींनी केली. अहो, परवानग्या आम्ही आणल्यात, तुम्ही तर पेपरवर लिहिलं तो परवानग्या केंद्रापासून सगळ्या आणल्यात त्या देवेंद्रजींनी आणल्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणून तुम्हाला लागेल, कारण तुम्ही कागदावरचे फक्त शेर आहात, जमिनीवर काम करणारा शेर हा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आज त्या ठिकाणी एकनाथ शिंदेचा पक्ष आहे. आणि त्यामुळे कागदी घोडे कागदी वाघाबरोबर नाचवा, आमच्या समोर मांडू नका. एक कागद दाखवा त्या ठिकाणी केंद्रीय पर्यावरण खात्याकडून परवानगी आणलेल्याचा. अहो, तुम्ही MSRDCत होतात, चलचित्र आणि त्यावर चित्र काढून कन्सल्टंट कडनं किती घेतात त्याचे कागद माझ्याकडे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मला बोलायला लावू नका, मी कोणाचं नावही घेतलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक कागद त्या ठिकाणी अभिनंदन. सरकार जेव्हा आता अटल सेतू चालू झाला, चांगलं काम झालं, सरकारचं अभिनंदन. पण त्याची सुरुवात एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आणण्यापासून 2000 ऐकून घ्या, त्यावेळेस पासून त्याची सुरुवात झाली. ठीक आहे, पूर्ण आता झालं असेल, पण सुरुवात त्या आमच्या सरकारपासून झाली, एवढंच मला सांगायचंय. बाकी तुमच्या मला हेतू आरोप करायचा नाही. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, देशमुख साहेब माझे मित्र आहेत, माझ्या केलेल्या चांगल्या कामांचं त्यांनी विरोधात असताना सुद्धा अभिनंदन केलंय. म्हणून मी तो केवळ कागद दाखवत नाही. कन्सल्टंट जो तुमच्या काळामध्ये, तुमचा नाही म्हणत आहे मी, जो अपॉइंट केला त्याने केलेलं काम आणि त्याला दिलेला MSRDCचा निधी याचेही कागद आमच्याकडे आहेत. पण आज हेतू आरोप मी करत नाही. माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, त्यासाठी पर्यावरण खात्याच्या लागणाऱ्या सर्व परवानग्या, पुन्हा एकदा सांगतो, सर्व परवानग्या हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना केंद्रात जाऊन मोदी साहेबांनी त्या ठिकाणी, मी नाव चुकत असेल अतुल भातकर करीत असतील तर, शक्ती नावाचं जे प्लॅटफॉर्म आहे, ज्या प्लॅटफॉर्मवर केंद्र सरकार मोदीजींच्या नेतृत्वात राज्यातल्या प्रमुख प्रोजेक्ट्सना गतीने सगळ्या परवानग्या मिळाल्या पाहिजेत, मॅपिंग झालं पाहिजे, इंटिग्रेशन झालं पाहिजे, यासाठी करतं त्यातनं मिळालेल्या आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, 8 लाख प्रवासी आणि 14 कोटीची कमाई
अध्यक्ष महोदय, अटल सेतू झाला. एकनाथ शिंदे साहेबांचं मी अभिनंदन करीन. व्यक्तिगत ते पूर्ण करण्यासाठी वारंवार, आता तर जाणं सोपं आहे, त्यावेळेला त्याही बाजूला जायचं असेल तर 2.5-3 तास, या बाजूला बैठका घ्यायच्या असतील, समुद्रात करायच्या असतील, तुम्ही केलं असेल तर तुमच्या योगदानाला आम्ही नाही म्हणणार नाही. पण शिंदे साहेबांनी केलेली मेहनत ही त्या ठिकाणी आपल्याला मान्यच करावी लागेल. आणि देवेंद्रजींनी त्या काळात केलेल्या परवानग्यांची गती याला आपल्याला अनुल्लेख करताच येणार नाही. अध्यक्ष महोदय, 21 किलोमीटरचा सागरी सेतू आज मुंबईला नवीन एक भाग जोडतोय आणि आंतरराष्ट्रीय शहर बनवण्यामध्ये आपली गती वाढवतोय. अध्यक्ष महोदय, गेल्या आठवड्यामध्ये मी विक्रोळीच्या भागामध्ये गेलो. अध्यक्ष महोदय, केंद्रीय रेल्वे मंत्री श्री वैष्णवजी त्या ठिकाणी आले होते. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, या सभागृहामधल्या ज्या सदस्यांना मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट या विषयावर अभ्यास करायचा असेल त्यांनी नक्की या भागाला भेट द्यावी. आणि विक्रोळीच्या त्या भागामध्ये बुलेट ट्रेनच्या प्रत्यक्ष कामाला ब्लास्ट करण्याचा तो दिवस गेल्या आठवड्यातला होता. मी स्वतः वर्षात तिकडे गेलो. अध्यक्ष महोदय, आपल्याला आश्चर्य वाटावं, देशामध्ये नाही एशियामध्ये असं काम होत नाहीये. 56 मीटर खाली, खाडीच्या सुद्धा खाली जाऊन एक बोरिंग टनेल एका वेळेला आत खाली जाईल, मग ते 2 भागामध्ये डिवाइड होऊन दोन्ही बाजूने कटिंग सुरू करेल. एका ठिकाणी एस्केलेटेड रूट, दुसऱ्याकडे डीप पद्धतीने जाणारा रूट. या सगळ्यामध्ये फ्लोरा फौना, आपल्याकडे येणारे पक्षी, ठाण्याच्या खाडीवरची, त्याच्या सगळ्याच्या परवानग्या घेऊन 320 किलोमीटरने पर तासाला धावणारी अजब इंजिनिअरिंगचं गर्डर इंजिनिअरिंगचं काम एकाच वेळेला 14 किलोमीटरचं करणारी बुलेट ट्रेनच्या कामाला अध्यक्ष महोदय सुरुवात झाली, ही गेल्या आठवड्यामध्ये झाली. अभिनंदन आम्ही या सरकारचं यासाठी करतो, ज्या वेळेला शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी शपथ घेतली, पहिल्या 10 दिवसामध्ये याला परवानगी दिली. अध्यक्ष महोदय, 2 वर्ष का नाही दिली अध्यक्ष महोदय? केवळ अहंकारापोटी मुंबईचं नुकसान. अध्यक्ष महोदय, हे बुलेट ट्रेन केवळ मुंबई अहमदाबाद थांबणार नाही. एकदा रूट एस्टॅब्लिश झाला तर हे जाळं येणाऱ्या काही वर्षामध्ये पूर्ण देशात त्या ठिकाणी पसरणार. अध्यक्ष महोदय, इंजिनिअरिंगचं मार्वल, पर्यावरणाला पूरक, वेळेची बचत, त्या ठिकाणी असलेला कार्बन इमर्शनला 0 असं करणारी 320 किलोमीटर पर ताशी चालणाऱ्या मेट्रोच्या कामाची सुरुवात करण्याचा निर्णय सुद्धा या सरकारने घेतला. अध्यक्ष महोदय, म्हणून या ठिकाणी या 293ला मी मांडण्यासाठी आणि समर्थन देण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी धारक हे खरे मूळ मुंबईकर सुद्धा आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मुंबईत 60% लोक असं सांगतात की झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, कोणी आनंदाने राहत नाही. झोपडपट्ट्यांमध्ये राहावं लागतं कारण परवडत नाहीत घरं मुंबईमध्ये. आणि म्हणून झोपडपट्टीत आपला संसार करायचा, कुठेतरी फेरीवाला म्हणून काम करायचं, त्या फेरीवाला म्हणून नोकरी करताना 2 पैसे वाचवायचे. ती फेरीवाला म्हणून नोकरी करताना त्या ठिकाणी असलेल्या गरमी, उन्हात, पावसात, थंडीत सातत्याने धूळ माती खात आपलं घर परिवार चालवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारे हे फेरीवाले किंवा अन्य नोकरी करणारे आमचे मुंबईकर झोपडपट्टीत पर्याय नाही म्हणून राहतात. अध्यक्ष महोदय, त्याला गतिमानतेने निर्णय करण्याची आवश्यकता होती. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी रिहाब बिल्डिंग मध्ये गेलेल्या आमच्या झोपडपट्टी धारकांना, त्यांना मोठं घर घ्यायचं असेल, 2 घरं विकत घ्यायची असेल, परिवार मोठा झाला तर त्यांचं झोपडपट्टीतलं रिहॅबचं घर विकण्यासाठीची 10 वर्षाची मर्यादा होती, ती 5 वर्षावर या सरकारने केली. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ज्या लॉंग पेंडिंग SRA स्कीम 25-25 वर्ष अग्रीमेंट झालेत पण पुढे काहीच होत नाही, त्या सगळ्यांमध्ये बिल्डर एका बिल्डरकडनं दुसऱ्या विकासकाला विकतोय, मलिदा एजंट खातोय, बिल्डर खातोय, काही प्रमाणात दलाल खात आहेत, काही राजकीय नेतेही खात आहेत, पण झोपडपट्टी धारक तिथेच राहिला. म्हणून जे लॉंग पेंडिंग SRA स्कीम्स आहेत त्यांना रेकॉर्ड करण्याचा निर्णय केला आणि 13(2) खाली नवीन विकासक नेमण्याचा अधिकार दिला. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी भागामधून त्या ठिकाणी भाड्यावर गेलेले आमचे भाडेकरू, ज्यांना बिल्डर नंतर भाडे द्यायचं बंद झाला, त्याचा प्रोजेक्ट अडकला, स्वतःचं घर पुनर्विकासात तुटलं, हा भाड्यावर गेला, भाड्याचे पैसे आणायचे कुठून? त्यामुळे अगोदरच्या सरकारला, महाराष्ट्र विकास आघाडीला जे सुचलं नाही ते या सरकारने केलं. त्या गरीब मुंबईकर भाडेकरूला 2 वर्षाचं रेंट ऍडव्हान्स मध्ये देण्याची विकासकावर बंधन हे त्या ठिकाणी त्या सरकारने आणलं. 2011चं संरक्षण तर दिलंच, पण 2011चं संरक्षण झोपड्यांना देताना
त्याच्या पुनर्विकासाचं धोरण सुद्धा जलद गतीने पूर्ण केलं. अध्यक्ष महोदय, आमची एक मागणी आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज केवळ आपण बघितलं, जी माहिती मी गोळा केली की किती वर्षांपासून रईसभाई हे झोपडपट्ट्यांचे पुनर्विकासाचे प्रोजेक्ट प्रलंबित आहेत. तर माझ्याकडनं मिळालेल्या माहितीनुसार जाफर बाबा गृहनिर्माण संस्था 1998 पासून जी वांद्रे पश्चिम मध्ये माझ्या मतदारसंघात आहे. प्रभात दर्शन 2005 पासून प्रलंबित आहे. रत्नप्रभा 1998 पासून प्रलंबित आहे. मद्रासवाला गृहनिर्माण संस्था 2007 पासून प्रलंबित आहे. बेहराम सुधार कमिटी 1997 पासून प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, यांची पात्रता ठरवणारं परिशिष्ट 2 हे त्या वर्षी झालंय 97, 98, 2000, 2005. आता ते पात्र झाले. जर ते झोपडपट्टी पुनर्विकासात अनेक्षर 2 झाले नसते तर त्यांना त्यांचं झोपडं विकण्याचा अधिकार होता 40,000 रुपये भरून. अध्यक्ष महोदय, आता ते रिहाबमध्ये गेले असते तर त्यांचं घर विकण्याची मर्यादा 10 वर्षांहून 5 वर्षावर आली. पण 20-20 वर्ष त्यांच्या झोपडपट्टीला पात्रता होऊन जर विकासकाने प्रस्ताव सुरू नाही केला तर त्यांना मात्र पात्र स्वतःचं झोपडं विकत देण्याचा का विकत घेण्याचा अधिकार नाही. जो पैसे देऊन विकत घेतोय त्याला मात्र असुरक्षिततेची त्या ठिकाणी तलवार आहे, कारण नियमामध्ये खोट आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, गेल्या वेळेला मी म्हटलं, परिशिष्ट 2 मध्ये पात्र असलेल्या प्रलंबित झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये पात्र झोपडपट्टी धारकांना विकण्याचा आणि सामान्य मुंबईकराला विकत घेण्याचा अधिकार देणारा नियम SRA कायद्यामध्ये करणं ही मुंबईकरांची गरज आहे. ते आपण तातडीने करण्याचे निर्देश द्यावे. सरकारने उत्तरामध्ये त्याबद्दलचा उल्लेख करावा. अध्यक्ष महोदय, MSRDCची काल बजेटमध्ये घोषणा झाली. आपण वांद्रे वरळी सी लिंक तो पूर्ण केला. आता वांद्रे वर्सोवाचं काम चालू आहे. वर्सोवावरनं आता आपण पुढे जातो आहोत आणि पुढे पालघरपर्यंत जातो आहोत. पण निधी कुठून आणणार? MSRDCने त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मॉनिटायझेशनचा निर्णय केला भूखंडाचा. अध्यक्ष महोदय, वांद्रा रेक्लेमेशन येथील 24 एकरचा भूखंड मॉनिटायझेशन करण्याला आमची हरकत नाही, कारण तो पैसा पुन्हा एकदा आपण मुंबईच्या पुनर्विकास गतिमान विकासाला लावतोय. पण अध्यक्ष महोदय, मानवी मूल्यांवर विकास झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्या भूखंडावर त्या ठिकाणी MSRDCने आता टेंडर काढलं आणि त्याचं मॉनिटायझेशन करायचं ठरवलं, मॉनिटायझेशनला विरोध नसला तरी त्या ठिकाणी 13 एकरवर गार्डन निर्माण केलं पाहिजे. हा 2014ला मी प्रस्ताव मांडला. तत्कालीन मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी मंजूर केला. त्याची त्या ठिकाणी मिनिट्समध्ये नोंद झाली. तुम्ही पुनर्विकासात ऑफिस कॉम्प्लेक्स, रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स बांधाल, ठीक आहे, पण मोकळ्या जागांच्या निर्मितीचं बंधन सुद्धा MSRDCने बांद्रा रेक्लेमेशन या ठिकाणी टाकलं पाहिजे, अशी माझी त्या ठिकाणी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, गतिमानतेने मुंबईकरांना पुनर्विकास आणि मोठ्या क्षेत्रफळाचं घर गोरेगावमध्ये त्या ठिकाणी मोतीलाल नेहरू मध्ये सुरू झालं. अध्यक्ष महोदय, ज्या 35 मागण्या गृहनिर्माण परिषदेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसमोर आम्ही ठेवल्या, त्यामध्ये महत्वाची मागणी मूळ मुंबईकराची त्या ठिकाणची जी आहे ती काळा चौकीतल्या कालिदास कोळंबकरची अभ्युदय नगरची आहे. आणि त्या अभ्युदय नगरचा पुनर्विकास C&D या माध्यमातून पुनर्विकास झाला पाहिजे. तिथल्या नागरिकांना आज क्षेत्रफळ जेवढं आहे त्याच्या तिप्पट क्षेत्रफळाचं घर तिथेच कालबद्ध पद्धतीने पुनर्विकसित झालं पाहिजे. त्यासाठीचा प्रस्ताव गृहनिर्माण विभागाने पाठवला आहे. त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील वांद्रे रेक्लेमेशन सुद्धा आहे. वांद्रे रेक्लेमेशनच्या भागातील म्हाडाच्या इमारतीवरील सोसायट्यांना पुनर्विकास करण्यासाठी त्यांच्या पद्धतीचा पुनर्विकास या C&Dच्या माध्यमातून होणार असेल तर तो कसा होणार, त्याचा कायदा काय, त्याच्यात संमतीपत्रक नागरिकांचं घेणं बंधनकारक आहे ना. त्याबरोबर त्यांना एकाच 100 फुटाच्या ऐवजी 300 फूट घर जर तिथेच मिळणार असेल, की टू की मिळणार असेल, त्यांचं पुनर्विकसित घर त्यांच्या डोळ्यासमोर होणार असेल, तेही अधिकच्या क्षेत्रफळाचं, तर आमचं समर्थन त्याला अध्यक्ष महोदय. तो निर्णय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय तातडीने आपण त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सागरी सेतूची चर्चा केली, वांद्रे वरळीची आपण गतिमान पद्धतीने तो पूल पूर्ण केल्याची चर्चा केली. अध्यक्ष महोदय, पण मुंबईमध्ये एक फॅलसी, एक निर्णय प्रलंबित अजून सुद्धा आहे. मुंबईमध्ये समुद्रात काम करणाऱ्या 2 योजना आहेत.
एक त्या ठिकाणी कोस्टल रोड आहे, तो मुंबई महानगरपालिका करते. दुसरा जो आहे तो त्या ठिकाणी आता वांद्रे वर्सोवा हा MSRDC करते. अध्यक्ष महोदय, एक चांगला निर्णय जो पर्यावरण खाता ज्या वेळेला परवानगी देतं त्यावेळेला ती अट त्यात असतेच, ती म्हणजे याच्यात बाधित असणारे जे आमचे मूळ मुंबईकर कोळी बांधव आहेत त्यांचं नुकसान किती झालंय, नुकसानाचं मोजमाप काय आहे, नुकसान भरपाईचं सूत्र काय आहे, त्यांच्या रोजगारीवर गदा येते का, ते रिहॅब करण्याचं सूत्र काय आहे, त्यांच्या जाळ्या, त्यांच्या जागा, त्यांच्या सुकवणाऱ्या जागा, त्यांची घरं, त्यांचा समुद्र किनारा याचं संरक्षण होतंय ना, ते बंधनकारक आहे. पण या दोन एजन्सी ज्या काम करतायत, ज्यात कोस्टल रोडमध्ये BMC, याचं नुकसान भरपाई आणि नुकसान मोजमाप याचे नियम वेगळे आहेत आणि वांद्रे वर्सोवामध्ये काम करणाऱ्या MSRDचे नियमावली वेगळे आहेत. आणि त्यामुळे महानगरपालिकेमधला जो सर्वे होऊन नुकसान भरपाईचं मोजमाप आणि नुकसान भरपाईचं सूत्र जे आहे ते योग्य आहे. राज्य सरकारचं MSRDCचं अजून करावं लागेल अशी विनंती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या पद्धतीने निर्णय व्हावा अशी माझी विनंती आहे. मी या प्रस्तावावरती 4 वाजेपर्यंत वेळ आहे. निम्मा वेळ सत्ता पक्षासाठी, निम्मा वेळ विरोधी पक्षासाठी, आणि त्यानंतर विरोधी पक्षाच्या प्रस्तावाची चर्चा सुरू होईल. तरी सदस्यांनी वेळेचं भान राखून आपण चर्चेला सुरुवात करावी. आता यादी वाचायला वेळ घालवा नको. आता काँग्रेस पक्षाचा नंबर आहे, वर्षाताई गायकवाड. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावांच्या अन्वये सत्ताधारींनी मुंबईचा प्रस्ताव आणलाय, त्यावरती बोलण्यासाठी सन्माननीय अध्यक्ष महोदय मी उभी आहे. सन्माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारनी या ठिकाणी भाषण केलं आणि त्यांचं भाषण ऐकत असताना त्यांनी काही पॉइंट मांडले जे मी सुद्धा नोट डाऊन केले. नाही, आता ते बोलताना जे खोकले, मी सुद्धा खोकते, त्यांना त्याच्यावरती पण मला बोलायचंय. कारण मुंबईमधली जवळपास किती मंडळी खोकतात याच्यावर पण सर्वेक्षण व्हायला पाहिजे. त्यांनी सगळ्यावर श्वेतपत्रिका काढायला सांगितली, याच्यावर पण एक श्वेतपत्रिका काढली पाहिजे ना, की मुंबईच्या प्रदूषणाबद्दल. म्हणजे मी तुमच्या मुद्द्यावरतीच बोलते आशिष भाऊ. तेच आता मला पण आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या भाषण, आता अध्यक्ष महोदय, मी त्यांच्या भाषणाच्या वेळेला कुठेही उभे राहिले नव्हते, मी खालून बसून कुठेही डिस्टर्ब केलेलं नाही. तर मी अपेक्षा करते की ते पण मला बोलण्याची त्या ठिकाणी पूर्णपणे संधी देतील. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आशिष शेलारांचं भाषण ऐकत होते तेव्हा त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये श्वेतपत्रिका काढली पाहिजे ही मांडली भूमिका, ठीक आहे, त्याच्याबद्दल. आणि त्यांनी सांगितलं की 25 वर्ष कोण महापौर होतं, कोण स्टँडिंग कमिटीमध्ये चेअरमन होतं, पण त्यांनी हे पण एक्सेप्ट केलं असतं तर मला खूप आनंद वाटला असता की आम्ही पण त्या सरकारमध्ये त्यावेळेला सहभागी होते, मुंबई महानगरपालिकेमध्ये. आम्ही पण त्यावेळेला इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये होतो, स्टँडिंग कमिटीमध्ये मेंबर होतो, उपमहापौर पद होतं, ठीक आहे, त्यांनी एक्सेप्ट नाही केलं. आम्ही नव्हतो, आम्ही विरोधात होतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला सांगायला पाहिजे की त्यांनी सांगितलं की राज्य सरकारने महानगरपालिकेला निर्देश दिले पाहिजेत. माझं सन्माननीय सध्या अध्यक्ष महोदय हेच म्हणणं झाले आता की मुंबई महानगरपालिका स्वायत्त आहे का, हा माझा पहिला या ठिकाणी प्रश्न आहे. कारण सातत्याने आम्ही जे बघतो आहोत, मुंबई महानगरपालिकेवर पूर्णपणे जी कुरघोडी चाललेली आहे ती सगळे मुंबईचे प्रतिनिधी जाणतात, हे राज्य सरकारची चाललेली आहे. त्या ठिकाणी दोन्ही पालकमंत्र्यांचं त्या ठिकाणी ऑफिस आलं, जेही निर्णय घेते जातात, आमदार म्हणून आम्ही भेटायला गेलो तर सांगितलं जातं जावा तुम्ही राज्य सरकारकडे जावा, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटा, तुम्हाला निधी दिला जाईल, तुमची कामं केली जातील. त्यामुळे पूर्णपणे कुरघोडीचं काम ऑलरेडी राज्य सरकारने त्या ठिकाणी कब्जा राज घेतण्याचं काम झालेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या मुंबईच्या चर्चेच्या माध्यमातून मला अपेक्षा काय होती की ज्यावेळी ते बोलतील आज मुंबईमध्ये सगळ्यात महत्वाचे प्रश्न, त्यांनी पाणी सांगितलं, रस्ते सांगितलं, ट्रॅफिक हा महत्वाचा विषय आहे, पर्यावरण हा एक महत्वाचा विषय, त्याचप्रमाणे मोकळ्या जागा, ओपन स्पेस आमचा. कारण त्याच्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय काय झाले, आज मुंबईमध्ये सगळे खोकताय जवळपास, कारण भरपूर लोकांना श्वसनाचे आजार झालेले आहेत, वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील. आज तुम्ही त्यांना पण बघताय आणि मी पण खोकते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती कोणामुळे निर्माण झाली? सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला वाटलं होतं ते प्रकल्पांच्या अर्धवटे प्रकल्पांच्या बाबतीत बोलतील, त्या ठिकाणी प्रदूषणाबाबतीत बोलतील आणि विविध विषयाबाबतीत बोलतील. पण मला असं वाटलं की आशिष भाऊनी कुठेतरी भाषण जे आहे, अरे आता तुम्ही करा नंतर जेव्हा तुम्हाला संधी मिळतोय, ते भाषण हे पूर्णपणे राजकीय केलं. आज मुंबईकरांच्या नजरा ह्या मुंबई शहराच्या या विधिमंडळाकडे आणि ते अपेक्षा असं करतायत की आपण मुंबईकरांचे प्रश्न, मुंबईकरांच्या समस्या या विधिमंडळाच्या माध्यमातून मांडाव्यात आणि त्यांना न्याय द्यावा, ही अपेक्षा अध्यक्ष महोदय मला मुंबईकर म्हणून
असं वाटतं की त्यांची अपेक्षा असेल. सन्मान्य अध्यक्ष महोदय, विधिमंडळात आम्ही खूप भाषणं ऐकली, माननीय मुख्यमंत्री महोदयांची भाषणं ऐकली. तिथूनच त्यांनी मला सांगितलं होतं की या दिवशी त्यांनी मुख्यमंत्री म्हणून चार्ज घेतला. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की तुम्हाला वर्षाताई 6 महिन्यामध्ये मुंबईमधले रस्ते कॉन्क्रीट झालेले असतील. ऐका ना, ऐका बघा, आता बघा अध्यक्ष महोदय, बघा विरोधाचं म्हणजे ऐकायची परंपराच नाही सुरू केली आता नव्याने, की बोलायचंच नाही कोणी. ही जी गायब परंपरा नाही चुकीची अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं की आम्ही 400 चुकीचं असेल तर तुम्ही करेक्ट करा, तुम्हाला उत्तर द्यायला संधी आहे. 400 किलोमीटरचे रस्ते आहेत ना मुंबईचे सन्मान्य अध्यक्ष महोदय, ते जे आहे ते कॉन्क्रीट करण्याचा निर्णय घेतला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 7,000 कोटीच्या वरचं त्या ठिकाणी टेंडर काढलं गेलं. मला वाटतंय की आज जे आहे ते 6 कॉन्ट्रॅक्टर गेले, त्याच्यामधला एक कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं, ज्याचा मागच्या पण अधिवेशनात मी उल्लेख केला. त्याला 67 कोटीची पेनल्टी लावली सन्मान्य अध्यक्ष महोदय, आणि अजून ते आलेलं नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त 200 कोटीचं सन्मान्य अध्यक्ष महोदय कलेक्टिव्ह त्या ठिकाणी फॅन येणं बाकी आहे. आज मुंबईमध्ये काम किती झालंय, मी आहे, अमीन पटेल जी आहेत, रईस शेख जी आहेत, आम्ही सगळे मुंबईचे प्रतिनिधी आहेत. आम्हाला विचारलं सन्मान्य अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी काम किती झालेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय 5% पण त्या ठिकाणी काम झालेलं नाही, सत्यता आहे. आणि याला 1.5 वर्ष झाली सन्मान्य अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जर उद्या मान्सून सुरू झाला, कारण जूनचा सीझन आता लवकरच आले, मान्सून सुरू झाला तर अध्यक्ष महोदय त्या रस्त्यांची अवस्था काय असणार आहे. मुंबईची माणसं प्रत्येक जे आहे ते पावसाळ्यामध्ये तक्रार करतात. ते सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमचा खड्ड्याचा. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ज्या विधिमंडळात आपण हे आश्वासन देता ते आश्वासन सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकत नाही सन्मान्य अध्यक्ष महोदय. फक्त या 1.5 वर्षात जर आम्ही काय बघितलं असेल तर आम्ही बघितलं की आपल्या कंत्राटदार मित्रासाठी त्याच्या फायद्यासाठी टेंडरवर टेंडर काढली जातात. हे टेंडर कोणाला मिळाले सर्वांना माहिती आहे आम्हाला. आपल्या मित्रांना कशी मदत करायची ही जर भूमिका असेल आणि मुंबईचा कसा त्या ठिकाणी ऱ्हास होईल ही जर भूमिका राज्य सरकारची असेल सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्याचा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निषेध करतो. महानगरपालिकेवर तर अध्यक्ष महोदय खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. का आता मुंबईवर ते पूर्ण राज्य सरकारचं आणि महानगरपालिकेमध्ये त्यांचंच राज्य चाललेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही ओपन स्पेसच्या बाबतीत बोलतोय, कारण आपल्याला सुद्धा माहिती आहे की मुंबईचा जो श्वास आहे किंवा मुंबईचे जे लंग्स आहेत त्यांना आम्ही ओपन स्पेस म्हणजे मोकळी मैदानं, गार्डन त्या ठिकाणी आम्ही बघतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला सांगायचंय की सध्या मुंबई शहरामध्ये 562 हेक्टर एवढे जे आहे क्षेत्रफळ आहेत, त्याच्यामध्ये 1104 मोकळ्या जागा आहेत. त्यापैकी जवळपास 1000 जागांचा आपल्या मागे पण माहिती आहे की मी सांगितलं होतं की यांचा महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आहे तो विकास केला जातो. आणि 53 जागाच्या त्या संदर्भामध्ये मध्ये टेंडर निघालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही त्याला खूप विरोध केला. सत्ताधाऱ्यामधल्या सुद्धा काही आमदारांनी त्याला विरोध केला. त्याच्यामध्ये सजेशन ऑब्जेक्शन मागितलं, त्याला सुद्धा आम्ही विरोध केला. आणि त्या ठिकाणी हे जे आहे हे टेंडर त्या ठिकाणी मागे घेण्याचं गेलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला पुढचं एक बोलायचं की 1.5 वर्षात यांनी काय केलं. तर 1.5 वर्षामध्ये मुंबईच्या मोकळ्या जागा आरजी असतील किंवा पीजी असतील याचा खासगीकरणाचा डाव मांडला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही विरोध केल्यानंतर आरजी पीजीची धोरणं जरी मागे घेतली असली तरी मुंबईच्या हक्काच्या जागा या कशा त्या विकासकांच्या गळ्यात जातील आणि मित्रांना भेटतील याचा पुरेपूर प्रयत्न या काळामध्ये केला गेला. हे मी या ठिकाणी जाणीवपूर्वक अध्यक्ष महोदय सांगू इच्छिते. आपल्याला माहिती आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आणि आता वायकर साहेब नाही आहेत पण मी आणि वायकर साहेब बाहेर बसलो होतो आणि रईसबाईंना पण माहिती आहे आमच्याकडे सुद्धा गार्डनचे अध्यक्ष महोदय. मुंबई महानगरपालिका म्हटलं की सगळ्यात एशियामधली सगळ्यात मोठी महानगरपालिका, श्रीमंत महानगरपालिका, इतकी ठेव आहे. आता त्या ठेवीमधले पण काही पैसे काढले, मला वाटतं 6000 कोटी. आणि बजेट बघाल तर 50,000 कोटीच्या वरच्या बजेटमध्ये मुंबई महानगरपालिकेचं बजेट आहे. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, ज्या तुमच्या जागा आहेत, ज्या मोकळ्या जागा आहेत, ज्या गार्डन आहेत किंवा आरजी किंवा पीजीचे तुमच्या जागा आहेत त्या ठिकाणी तुम्ही डेव्हलप किती करता. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही आमदार फंडातून त्या ठिकाणी गार्डन डेव्हलप करायची, मुंबई महानगरपालिकेला ती हस्तांतरित करायची आणि हस्तांतरित केल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने त्याकडे ढुकुणी बघायचं नाही. अध्यक्ष महोदय, आज मुंबईची किती गार्डन आहेत. खरं तर मी आशिष भावना सांगेन की याची पण एकदा श्वेतपत्रिका काढली पाहिजे की मुंबईमधली गार्डन जी मुंबई महानगरपालिकेला आम्ही आमदार फंडातून बनवली आणि हस्तांतरित केली, त्याच्यामध्ये आमची अपेक्षा होती की त्याच्यामध्ये गार्डनचं मेंटेनन्स झालं पाहिजे, सिक्युरिटी असली पाहिजे, साफसफाई असली पाहिजे, त्या ठिकाणी माळीचं व्यवस्थापन असलं पाहिजे. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने मला सांगायला पाहिजे की त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ती गार्डन जी आहेत ना ती मेंटेन केली जात नाहीत. मग ती सुकून जातात आणि मग अशी टेंडर निघतात की जेणेकरून एखाद्या प्रायव्हेट माणसाला किंवा एका प्रायव्हेट क्लबला त्या जागा द्यायच्या, त्या ठिकाणी त्याचे प्रायव्हेट क्लब निर्माण होतात आणि मग सर्वसामान्य माणसाला आणि अध्यक्ष महोदय आम्ही भोगतोय त्याची फळं. आम्ही एक चांगला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधला राजीव गांधीजींच्या नावाचा, आजही आम्ही त्याची फाईट करतो. त्याच्याबद्दल मी नंतर येणार मतदारसंघात
मतदारसंघाबद्दल तर मला खूप बोलायचं आहे, कारण तोही मुद्दा तुमच्या प्रस्तावामध्ये आहे, त्याच्यावरती मी नंतर येते अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, फक्त आपल्या मित्रांना 1.5 वर्षामध्ये कसे फायदे करून द्यायचे, महत्वाच्या जागा, मोकळ्या जागा, त्या ठिकाणची जागा. आम्हाला नाही माहिती का महालक्ष्मी रेसकोर्सचं काय झालं, महालक्ष्मी रेसकोर्सचं काय झालं सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे मला या ठिकाणी विचारायचंय. एवढी मोठी वैभवाची जागा, मुंबईची ओळख असलेली जागा, कुठलीही जनचाचणी न करता, लोकांचं मत न घेता त्या ठिकाणी आपण निर्णय घेताय, कशाबद्दल घेताय? हा सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सगळ्या सार्वजनिक मोकळ्या जागाच्या खासगीकरणाचा हा जो डाव आहे ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा बंद झाला पाहिजे, असं मला या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय सांगायचंय. अध्यक्ष महोदय, मी बघितलं मागच्या बजेटमध्ये सुद्धा बघितलं, यावेळच्या बजेटमध्ये सुद्धा बघितलं आणि मुंबई महानगरपालिकेच्या बजेटमध्ये बघितलं. मागच्या वेळेचं ज्यावेळी बजेट आलं त्यावेळेला मुंबई महानगरपालिका क्षेत्रातल्या मूलभूत सुखसुविधाच्या विकासासाठी 2000 कोटी. त्या व्यतिरिक्त मला सांगायला पाहिजे की आता मुंबई महानगरपालिकेचं बजेट आलं, त्याच्यामध्ये 1000 कोटी हे काही शीर्षक न देता ठेवले गेले सन्माननीय अध्यक्ष महोदय. आता हे कशासाठी ठेवायचे माहितीये का अध्यक्ष महोदय? आमच्याकडचे आमदार असतील बीजेपी आणि एकनाथ शिंदे ग्रुपजींचे, त्यांना 30-30, 35-35 करोड द्यायचे, जबाबदारीने बोलते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काही आमदारांना ते एका दिवसात पैसे मिळाले. आमच्यामधले काही माजी नगरसेवक खरेदी करून घ्यायचे सन्माननीय अध्यक्ष महोदय, आणि त्यांना 7-7 दिवसामध्ये निधी द्यायचे सन्माननीय अध्यक्ष महोदय. सन्माननीय अध्यक्ष, विकास कामं आता लोकप्रतिनिधी दिलं पाहिजे. मला या देशाच्या इतिहासामध्ये सांगावं लागेल सन्माननीय अध्यक्ष महोदय की तुम्ही विसरू नका, सत्ता येते आणि सत्ता जाते. कोणी ताम्रपत्र घेऊन आलेलं नाही आयुष्यभर सत्ता घेऊन राहण्याचं. सत्ता आज तिकडे तर सत्ता उद्या आमच्याकडे पण येईल. पण सन्माननीय अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे कस्टोडियन आहात. अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे कस्टोडियन आहात. 30 कोटी रुपये आमच्याकडच्या नगरसेवकांना आमदारांनी दिले, 30-35 कोटी रुपये विकास कामाला निधी दिला असं म्हणायला पाहिजे ना. 30 कोटी दिले, 35 कोटी दिले, म्हणजे याचा अर्थ काय होतो? विकास काम हे सगळ्यांसाठी आहे, त्या प्रभागातलं आहे, त्यामुळे तेवढी दुरुस्ती करा आपण. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आम्ही पण लोकप्रतिनिधी आहोत ना, आम्ही त्यांच्या आधी कामं दिली होती. मी फेब्रुवारी-मार्च मध्ये कामं दिली होती, मला मिळाली नाही. माझ्याकडच्या माणसाला ऑक्टोबर मध्ये सेम कामाला पैसे मिळाले. जेव्हा ते 2 वर्ष नगरसेवक नाहीयेत, 2 वर्ष तुम्ही इलेक्शन घेत नाहीयेत, त्या ठिकाणी इलेक्शन घेत नाहीयेत, नगरसेवक नाहीयेत, आणि अशा वेळेला त्यांना घ्यायचं आणि त्यांना निधी द्यायचं, तपासून घ्यायचं उत्तर तुम्ही नाही देऊ शकत हो. तुम्ही खाली बसून बोलण्याची सवय सोडून द्या. नाही आता नाही अध्यक्ष महोदय, अशी हरकत मी उचलली आहे त्यांच्या भाषणाच्या वेळेला. हे अध्यक्ष महोदय माझ्या भाषणाला डिस्टर्ब करण्याचं बोलू काम दे चाललंय. मला, हरकत आहे तर. अध्यक्ष महोदय, माझी हरकत ही आहे, सन्माननीय वर्षाताई म्हणाल्या की इलेक्शन तुम्ही घेत नाही. अध्यक्ष महोदय, हे चुकीचं रेकॉर्डवर जात आहे, असत्य याचं कारण इलेक्शन सरकार नाही घेत, इलेक्शन आयोग घेते. आणि आयोगासमोर इलेक्शन घेण्याच्या अगोदर 2 न्यायालयामध्ये पिटिशन्स आहेत. एक मुंबईचे 227 वॉर्ड का 236 वॉर्ड या विषयातलं एक पिटिशन आहे. दुसरी अर्बन लोकल बॉडीमध्ये आपल्या ओबीसी समाजाच्या राखीव जागा किती यामध्ये निवाडा येणं बाकी आहे. या दोन्ही काही सरकारने केलेले नाहीत. आणि बोलायचं असेल तर 227 का 236 यासाठी न्यायालयात जाऊन अडवणुकीची पिटिशन उबाटा सेनेने केली आहे, त्यांच्या 2 नगरसेवकांनी केली आहे, माजी नगरसेवकांनी केलं. आणि त्यामुळे अध्यक्ष माझं पूर्ण आलं. अध्यक्ष महोदय, आणि राहता राहिला मुद्दा, माझी हरकत ही आहे की समान निधीचा विषय असेल ना अध्यक्ष महोदय, 2 वर्ष ज्यावेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते, 2-2.5 वर्ष, त्यावेळेला अध्यक्ष महोदय या बाजूच्या नगरसेवकाला, आमदाराला एक दमडी नाही मिळाली. अध्यक्ष महोदय, मी अभिनंदन करेन एकनाथ शिंदे साहेबांचं की त्यांनी समानता आणली. यांनी जी आज समानता केली ना, ती ह्या बाजूच्या लोकांना देऊन आज समानता आणली. त्यावेळेला फक्त कलानगर आणि वरळी एवढाच निधी होता, आज समानतेने मुंबईला गेला. त्यामुळे सत्य अध्यक्ष महोदय, सदस्यांनी अडथळे न आणता जे मुद्दे उपस्थित होत आहेत त्या मुद्दे तुम्ही जे मंत्रिमंडळ उत्तर देणार आहेत त्याच्यावर तुम्ही मुद्दे द्या, ते मंत्रिमंडळ उत्तर देतील, त्यामुळे कुणी अडथळा आणू नये. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते की तुम्ही बोललात की मध्ये अडथळा आणू नये. मला प्रश्न तोच आहे, ही नाही महाराष्ट्रातल्या जनतेने पण बघावं. हे महाराष्ट्रातली जनता बघते सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबईची जनता बघते. अध्यक्ष महोदय, आता काय हरकत आहे?
काय हरकत आहे? आहे की त्या सुद्धा म्हणाला आणि आपण त्या स्थानावर बसला, मी आपल्यावर हेतू आरोप करू शकत नाही. तुम्ही मला पॉइंट ऑफ ऑर्डर दिला, ती अडथळा कसा असू शकतो? अडथळा पुढच्या- शब्द काढा. मी तुम्ही मला पॉइंट ऑफ ऑर्डर दिला. मी तुम्हाला सांगितलंय पुढचे सदस्य आहेत, पुढे कुणी अडथळे आणू नयेत यासाठी मी सांगितलं. बोला ताई. मी अध्यक्ष महोदय आपले धन्यवाद देते. आपल्या शब्दाला पण आक्षेप असेल पण मी तुम्हाला धन्यवाद देते सन्माननीय अध्यक्ष महोदय. मी तुम्हाला सांगते की मी त्यांचं भाषण होत असताना एकाही सदस्याने सांगावं की मी उठून उभे राहून मध्ये बोलले, किंवा एकाही सदस्याने सांगावं नाही आता तुम्ही हा ऐका बसा, चला बोला. बसा, तुम्ही बसून बोलणाऱ्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही बोला. माझा वेळ जात आहे, तुम्हाला पुन्हा मिळाला पाहिजे सन्माननीय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जर मला सुद्धा निवडणूक आयोगाच्या खूप त्या ठिकाणी काय म्हणते, आम्ही पण मानतो की ते कॉन्स्टिट्यूशनल एक इन्स्टिट्यूट आहे. मला वाटतं की सर्वप्रथम त्यांनी सांगितलेल्या पहिल्या गोष्टीचं तुम्ही हे करा. चुनाव आयोगाने सांगितलेले म्हणजे तुमच्या इलेक्शन कमिशनने सांगितले की आयुक्तांची 2दा बदली करण्याचे रिमाइंडर पाठवले. पहिली आयुक्तांची बदली करा, कारण आपण इलेक्शन कमिशनचं ऐकलं पाहिजे. ज्यांच्यावर ईडीचे लागल्यात ना इन्क्वायरी महानगरपालिकेमध्ये, मग आयुक्त असतील, त्यांचे अधिकारी असतील, हे सगळ्यांना काढलं गेलं पाहिजे सन्माननीय अध्यक्ष महोदय. का माहिती काय म्हणते अध्यक्ष महोदय, मी बघा अध्यक्ष महोदय, त्यामुळे त्यांना काढलं पाहिजे. आता इलेक्शन आयोगाचा जर आम्ही सन्मान करतो, तो आता ते बोलले ना इलेक्शन आयोगाच्या आपण आपल्या हत्या राज्य सरकारच्या हत्यारीमध्ये इलेक्शन आयोग ही इंडिपेंडंट बॉडी आहे, स्वायत्त बॉडी आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आजच्या आज माझं विनंती आपल्या माध्यमातून मी विनंती करते की आजच्या आज आयुक्तांची बदली झाली पाहिजे, कारण इलेक्शन आयोगाने सांगितलेलं की त्यांची रिकमेंडेशन केली की बदली करा आणि दुसऱ्यांदा पाठवलं रिमाइंडर लेटर, त्यामुळे ते करावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या प्रस्तावाबद्दल मुंबईच्या प्रश्नाव्यतिरिक्त कुठला प्रश्न मांडते सन्माननीय अध्यक्ष महोदय मला सांगावं. आणि त्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय म्हणून, कारण काय झाले अध्यक्ष महोदय, तिथं 2000 कोटी, तिथं 1000 कोटी आणि हा करदात्याचा पैसा आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय. मुंबईकरांच्या घामाचा, कष्टाचा, मेहनतीचा पैसा आहे. तो मुंबईच्या विकासामध्ये खर्च केला गेला पाहिजे, गरजेनुसार सन्माननीय अध्यक्ष महोदय खर्च केला पाहिजे. पण तो जर सरकारी आणि त्या ठिकाणी पार्टी फंड म्हणून खर्च केला जात असेल सन्माननीय अध्यक्ष महोदय, तर 1.5 वर्षात आम्ही ते पाहिलं. आणि म्हणून त्याचा सुद्धा या सन्माननीय अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी निषेध व्यक्त करते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबईच्या बाबतीमध्ये एक महत्वाचा प्रश्न मला मांडायचा आहे. काल मला काही शिष्टमंडळ भेटायला आले मुंबईमध्ये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता आपल्याला माहितीये की आम्ही बघितलं डीप क्लिनिंग. ओ रईस शेख जी, सन्माननीय अध्यक्ष महोदय, डीप क्लिनिंग हाँ क्या है. आमच्याकडे आयुक्त आले, आमच्याकडे वरती इतर जगाने गेले, पाण्याची फवारणी केली, आम्ही विचार केला डीप क्लिनिंग चालले, डीप क्लिनिंग. मला आता तुम्हाला प्रश्न विचारायचे सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पॉलिसी त्या ठिकाणी बनवाव्यात, आयुक्तांची. आणि मला सांगा, मुंबई महानगरपालिकेचे जितके नगरसेवक ज्यांचे काम, मी तर नगरसेवक नाही आले पण नगरसेवक जितके होते किंवा जितके आमदार, त्यांनी मला एक गोष्ट सांगावी, मुंबई महानगरपालिकेचं मूलभूत आणि महत्वाचं काम काय, फंडामेंटल त्यांचं काम काय, की त्यांचं काम आहे मुंबईला साफ ठेवणं, स्वच्छ ठेवणं. मग याचा अर्थ जर तुम्हाला वाटतं की मुंबईचं काम ते बरोबर करत नाही, तर त्या आयुक्तांना तुम्ही बदलत का नाही, त्यांच्या खालच्या मंडळीने तुम्ही बदलत का नाही, हा माझा सन्माननीय अध्यक्ष महोदय प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, स्वच्छ मुंबई अभियान याच्या अंतर्गत झोपडपट्टीमधल्या सफाई कामगार करणाऱ्या ज्या संस्था असतात ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा महत्वाचा प्रश्न मांडते अध्यक्ष महोदय. यासाठी मांडते की याच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की मुंबई महानगरपालिकेवर काम करणाऱ्या या सगळ्या कर्मचारी, जवळपास 75,000 कर्मचाऱ्यावर सन्माननीय अध्यक्ष महोदय बेरोजगारीचं संकट होणार आहे. कारण पुन्हा 1.5 वर्षानंतर आम्हाला आमच्या मित्राची आठवण आली. आता आमच्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट द्यायचंय, तर आमचा मित्र तर एकच असणार, आमच्या तर 75,000 असू शकत नाही. आम्ही संस्थांना मानतच नाही, आम्ही बचत गटांना मानतच नाही. मग आता एक टेंडर निघालं सन्माननीय अध्यक्ष महोदय, आणि हे टेंडर इतकं निघालं अध्यक्ष महोदय, हे टेंडर निघालं 1400 कोटीचं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे, समोरच्या काही सदस्यांना माहिती आहे की हे टेंडर कोणासाठी काढलेलं आहे, वरच्या सभागृहातल्या एखाद्या सदस्यासाठी काढलंय का हे सुद्धा बघायला पाहिजे. मला हे सांगायचं सन्माननीय अध्यक्ष महोदय, या माध्यमातून बेरोजगार मंडळी किती होणार सन्माननीय अध्यक्ष, तर जवळपास 75,000 जी आहे ती मंडळी बेरोजगार होणार आहेत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, बचत गट मधल्या महिला, बेरोजगार संस्था, अशासकीय संस्था, सामाजिक संस्था, याच्यामध्ये काम करणारी ही मंडळी आहे, जी ही मंडळी काम करतात. आणि ज्यावेळी ही मंडळी काम करतात ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, तेव्हा त्यांना प्रतिदिन 180 रुपये आणि प्रबोधनासाठी 20 असे 200 रुपये मिळतात. आणि त्यांना प्रति महिना प्रत्येक स्वयंसेवकाला 5,400 रुपये मिळतात आणि प्रबोधनासाठी 600 रुपये, असे एकूण 6,000 रुपये मिळतात. म्हणजे
5,400 जे आहे ते स्वयंसेवकाला आणि प्रबोधनासाठी 600 रुपये. आता नवीन टेंडर आलं म्हणजे आता आपल्या मित्रांना द्यायचंय तर त्यांना फायदा व्हायला पाहिजे. मग आता काय केलं भुजबळ साहेब, त्यांनी केलं प्रतिदिनचा हा जो 200 रुपयाचा होता तो आता प्रतिदिनचा केलाय 743 रुपये. आणि प्रति महिना किती झाले सन्माननीय अध्यक्ष महोदय? प्रति महिना जे आपलं तुमचं होतं काय म्हणतात त्याला 6,000 ते केले 19,323.98 आणि त्याच्यामध्ये लेवी म्हणजे लेवी जे आहे ते 46% करून गेलेत 8,879 असं मिळून त्याला पूर्ण किती देते सन्माननीय अध्यक्ष महोदय? प्रति महिना प्रत्येक कामगाराला आपल्या मित्राच्या 28,213 रुपये. म्हणजे जे बचत गट काम करतात, सुशिक्षित बेरोजगार काम करतात, सामाजिक संस्था काम करतात त्यांना 6,000 रुपये आणि आपल्या मित्राला 28,213 रुपये. अध्यक्ष महोदय, जे कॉन्ट्रॅक्ट SMPच्या अंतर्गत प्रत्येक वर्षी निघते सन्माननीय अध्यक्ष महोदय त्याला 90 कोटी रुपये लागतात आणि 4 वर्षासाठी 360 कोटी रुपये लागतात. आता सन्माननीय महोदय अध्यक्ष महोदय नवीन टेंडर आलं जे कोणासाठी आले त्यांना माहिती आहे. त्या टेंडर मध्ये प्रत्येक वर्षाचा खर्च 300 कोटी आहे आणि 4 वर्षाचा एकूण खर्च आहे ज्याच्यासाठी टेंडर आले तो 1200 कोटी आहे. अध्यक्ष महोदय 360 कोटी कुठे आणि 1200 कोटी कुठे? कोणासाठी चाललंय हे सगळं? कोणासाठी ही यंत्रणा बंद करण्याचं? डीप क्लिनिंग काय आहे? डीप क्लिनिंग हे सन्माननीय अध्यक्ष महोदय की प्रत्येक गोष्टीला असं मॅन्युप्युलेट करायचं, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करणार, रस्त्यामध्ये खड्डे दिसणार नाही मित्र आला, डीप क्लिनिंग करायची, डीप क्लिनिंगच्या माध्यमातून मित्र आला, ओपन स्पेसच्या माध्यमातून मित्र आला. सन्माननीय अध्यक्ष महोदय काय चाललंय मुंबईशी? हा मुंबईशी खेळ चाललाय सन्माननीय अध्यक्ष महोदय. मला आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्याला ते नम्रपणे सांगायचंय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मागील 10 वर्षामध्ये महागाईची काय झाली परिस्थिती सन्माननीय अध्यक्ष महोदय? सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये जशी झोपडपट्टी आहे तसे नोकरदार मध्यमवर्गीय सुद्धा आहेत. आज मला बोलायचं आशिष भाऊ, मी काय तुम्हाला थांबवलेलं नाहीये, त्यामुळे उत्पन्न वाढलेलं आहे, परंतु महागाईचे गणित सुद्धा त्या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय जे आहे ते बिघडलेले आहे. या 10 वर्षाच्या काळात सन्माननीय अध्यक्ष महोदय कुटुंबाच्या मासिक खर्चामध्ये दुपटीने वाढ झाली आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय. ज्या वेळेला ग्रामीण भागामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय दररोजचा दरडोई खर्च 46 आहे त्यावेळेस शहरी भागामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय तो 67 रुपये आणि उच्च उत्पन्न गटाचा खर्च जो ग्रामीण भागामध्ये 350 रुपये. अध्यक्ष महोदय काय आहे? तर शहरी भागामध्ये अध्यक्ष महोदय तो 700 रुपये. ही आकडेवारी मी जी काढलेली सन्माननीय अध्यक्ष महोदय ही केंद्र सरकारच्या सांख्यिक विभागावरून काढलेली आहे. आज केंद्र सरकारचं दूध असेल, दही असेल, शालेय वस्तू असतील, आटा असतील, GST असतील, या सगळ्यावर सन्माननीय अध्यक्ष महोदय कर लागतो. याचा सगळा बोजा हा मध्यमवर्गीय माणसावर लागतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सरकारने RT बंद करण्याचा निर्णय घेतला. खरं तर त्याच्यावरती मला सन्माननीय अध्यक्ष महोदय खरं बोलायचंय, कारण झोपडपट्टीमध्ये राहणारा मुलगा त्याला प्रायव्हेट शाळांमध्ये जाण्याचा अधिकार नाही. गरीब मध्यमवर्गीय घरामधला राहणारा मुलगा त्याला प्रायव्हेट शाळेमध्ये जाण्याचा अधिकार नाही. आपण एका दिवसामध्ये निर्णय घेतला. RT हा कायदा हा देशाच्या संविधानाच्या माध्यमातून आला. 25% प्रत्येक मुलाला आर्थिक आणि सामाजिक आरक्षणानुसार शाळेमध्ये जागा मिळाली पाहिजे. साहेब, आज एक मुलगा पब्लिक स्कूलमध्ये शिकतो, एक मुलगा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतो, एक मुलगा IB मध्ये शिकतो, एक मुलगा प्रायव्हेट शाळेमध्ये शिकतो, एक मुलगा महानगरपालिकेमध्ये शिकतो आणि त्या ठिकाणी आमची मुलं जाणार नाहीत का? RT कायदा बंद केला सन्माननीय अध्यक्ष महोदय. हा RT कायदा बंद करणं, राईट टू एज्युकेशन, हा आमच्या झोपडपट्टीमधल्या मुलांवरती आणि मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुंबईच्या मुलांवरती अन्याय असं मला या ठिकाणी सांगायला पाहिजे सन्माननीय अध्यक्ष महोदय. कोणासाठी हा कायदा केला? का ते 1 किलोमीटरची परिसीमा ठेवली? हे मला सांगायचंय. आशिष भाऊ, तुम्ही हा विभाग सांभाळलेला आहे. ही जी केलेली गोष्ट आहे ना की शासकीय आणि अनुदानित जे 1 किलोमीटरमध्ये असतील तर तिथल्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीचा फायदा द्यायचा नाही. तो मुलगा त्या शिक्षणापासून बहुजन समाजामधली, इतर समाजामधली मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत, शिकू शकत नाहीत. त्यासाठी या निर्णयाचा पुन्हा फेरविचार झाला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगायचं सन्माननीय अध्यक्ष महोदय. मी ही गोष्ट आपल्या समोर सांगू इच्छिते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला सांगायचंय की आता मधल्या काळात मी वाचलं की टेंडरवर टेंडर मुंबई महानगरपालिका म्हणजे आमची काय सांगू सन्माननीय अध्यक्ष महोदय अशी झालेली आहे की सन्माननीय अध्यक्ष महोदय वर्षभर टेंडर नाही काढत आहे. लास्टच्या 10 दिवसामध्ये 150 टेंडर, काय 900 टेंडर, सॉरी 150 कोटीचे 900 टेंडर फक्त किती दिवसात? आता अध्यक्ष महोदय वर्ष संपायला आलं ना. माझं सिंपल सांगणं आहे, मुंबई महानगरपालिकेने एवढ्या घाईघाईमध्ये 1700 कोटी खर्च केले ते फक्त लाईटीमध्ये
अध्यक्ष महोदय, तर चायना मला आता जाऊन बघा मुंबईमध्ये किती ठिकाणी चालू आणि किती ठिकाणी बंद आहे. कोण सांगतं सगळं चालू आहे सांगावं. हा, आम्ही पण बघतो बाबा. हा, बघते म्हणूनच सांगते. आता वर पण पत्रकार पण बघतात. हा, त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला सांगायचंय की 900 टेंडर 10 दिवसात करणं. नितीन तुम्ही हसताय नितीन भाऊ, पण तुम्ही विचार नाही करत आहे की ज्या तऱ्हेने मुंबईचा पैसा हा मुंबईकराचा पैसा तुम्ही फटाफट 10 दिवसामध्ये शेवटच्या करत चालले. सन्मान्य अध्यक्ष महोदय, कशासाठी एवढी घाई होती? तर वर्षभर काय करत होतात तुमचे आयुक्त? काय करतात? म्हणजे फुकट बसलेत का? मग त्याची बदली तरी करा. मी सांगते तुम्हाला, त्यांच्यावर कारवाई करा. त्यांना घाबरून ठेवलेले, एकदा चौकशीला गेलेले, त्यांना घाबरून ठेवले. आता दुसरं काय? शासन जे सांगतं ते करतात. ते मी त्यांना बोलून सांगितलं की तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्ही कोणाला जबाबदार आहात. तुम्ही मुंबईच्या जनतेला जबाबदार आहात, तुम्ही तिथल्या लोकप्रतिनिधीला जबाबदार आहात. पण दुर्दैवाने सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचंय पुढचा मुद्दा. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जो मी मांडते, अध्यक्ष महोदय, आता मला मतदारसंघाचे 3 विषय मांडायचे आहेत. त्यांनी रेकॉर्डवर काय दोन सांगितलं? मिनिटं. अध्यक्ष महोदय, त्यांनी रेकॉर्डवर काय सांगितलं? आयुक्तांना घाबरवून ठेवलंय. कोणी? अध्यक्ष महोदय, काय चाललंय? काय पुरावा आहे अध्यक्ष महोदय? कुठल्या आधारावर बोलला होता अध्यक्ष महोदय? हे रेकॉर्डवर काय चाललंय अध्यक्ष महोदय? कोणी घाबरवलं? कोणाला घाबरवलं? मंत्री महोदय काय उत्तर पद्धतीने देतील ना. घाबरवलं? अध्यक्ष मंत्री महोदय, महोदय असं उत्तर नाही. देतील त्याबद्दल. आपल्याकडनं अपेक्षा आहे मंत्री की आपण महोदय न्यायिक उत्तर देतील भूमिकेत ना. राहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण आहात न्यायिक भूमिकेत. अध्यक्ष रेकॉर्डवर काय चाललंय अध्यक्ष महोदय? कोणी घाबरवलंय? मला स्पष्टीकरण होतं ना. मंत्री काही महोदय असत्य उत्तर चालू देतील आहे. ना. मंत्री महोदय ही उत्तर पद्धत आहे. देतील. देशातली जे व्यवस्था मुद्दे उपस्थित घाबरवलं केले म्हणून तुम्ही आहेत, ते सांगताय. मंत्री महोदय उत्तर देतील ना. आणि कोणाला सांगता अध्यक्ष महोदय? मंत्री महोदय. रेकॉर्डवर काढून टाका. माझी विनंती आहे सदस्यांना की आपण सुद्धा दोन सन्माननीय अध्यक्ष महोदय, खाली बस, सन्माननीय अध्यक्ष महोदय, खाली बसा. सन्माननीय सदस्य वर्षाताई आपलं भाषण करत असताना आम्ही सगळेजण ते ऐकतोय, त्यांचे मुद्दे लिहून घेतोय. परंतु जी हरकत सन्माननीय सदस्य शेलार साहेबांनी घेतली, माझ्या सुद्धा ते लक्षात आलं की आयुक्तांना तुम्ही घाबरून ठेवलेला आहे. याचा अर्थ आयुक्तांवर कोणाचा तरी दबाव आहे, आयुक्तांना कोणतरी दमदाटी करतंय. त्यामुळे हे चुकीचं आहे. मगाशी देखील त्याचा खुलासा या ठिकाणी झाला की तिथं प्रशासक राज्य आहे. आयुक्त हे प्रशासक म्हणून काम करतायत. त्यांना स्वतंत्र प्रशासक म्हणून नियमानं काय अधिकार आहेत, त्या अधिकाराचा ते वापर करतात. आणि सरकारला तिथं हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नाही. जर काय गैर चुकीचं होत असेल तर सरकार हस्तक्षेप करेल. त्यामुळे सन्माननीय सदस्य शेलार साहेब जे म्हटले ना की अशा पद्धतीनं आयुक्तांना घाबरून ठेवलंय तुम्ही, हे आपण रेकॉर्डवरनं काढून टाकावं अशी आपल्याला विनंती आहे. तपासून त्यावर कारवाई केली जाईल. माझी सदस्यांना विनंती की मुंबईची अतिशय महत्वाची आणि चांगली चर्चा सुरू आहे. जे सदस्य बोलत आहेत त्यांनी सुद्धा थोडंसं भान ठेवून चर्चा करावी. आरोप शेवटी ऐकून घ्या, ऐकून तर घ्या ना जरा. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला बोलत आहे, मी तुम्हाला बोलत आहे ताई, तुम्हाला मी बोलत नाही. मी आज ऐकून घ्या, जरा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या मी काय बोलतोय. फक्त सदस्यांनी सुद्धा बोलताना चर्चा चांगली करावी. विनाकारण आरोप करू नये. आरोप करा, आरोपाशिवाय चर्चा होणार नाही, मला मान्य. पण विनाकारण आरोप करू नये. चांगल्या काय गोष्टी याबद्दल तुम्ही काय बोला, आरोप शेवटी होणारच, परंतु विनाकारण अंगावर वडवून घेऊ नये दोन्ही बाजूच्या लोकांनी, सदस्यांनी. अशी माझी विनंती आहे. पण करा सो. अध्यक्ष महोदय, मी पण या सदस्य आहे या सभागृहाची खूप वर्ष. मी सुद्धा मंत्री राहिलेले. मी जेव्हा बोलते तेव्हा मी जबाबदारीने बोलते. जर मी खोटं बोलते तर त्यांनी सांगावं. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी असंसदीय शब्द वापरला का? मी कुठली शिव्या वापरल्या का? मी कुठला चुकीचा शब्द वापरला का की तुम्ही मागे घ्यावा? तुम्हाला जर असं वाटतंय तुमच्या उत्तरामध्ये येऊ द्या. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही पण ऐकल्यात खूप गोष्टी. ऐकायची नाही ही ना सन्मान्य माझी सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान आहे की त्यांनी एक समजून घेतलं पाहिजे की ही जेव्हा आम्ही भूमिका मांडतो, ही भूमिका आम्ही लोकांसाठी मांडतो ना, लोकांची मांडतो ना. आम्ही इथे कशासाठी येतो? ज्यावेळी आम्ही बोलतो तर ऐकून पण घ्यायची भूमिका नसेल तर कशी होणार अध्यक्ष महोदय? हा, आयुक्तांच्या बाजूने जर मंत्री बोलायला लागले की ते असं नाहीये तर चुकीचं आहे. ऐकून घ्या, जे आपली प्रथा आहे. खाली बस,
खाली बस. आपली प्रथा आहे की प्रत्येक पक्षाचा सदस्य जो पहिला बोलतो त्याला पण जास्त बोलतो अशी आपली प्रथा आहे. त्यामुळे या काँग्रेस पक्षाचे पहिले सदस्य आहेत. आपण आशिष शेलार साहेबांनाही बराच वेळ दिला, त्यांनाही पण वेळ देऊ आणि त्यानंतर जे सदस्य बोलतात तो त्यांच्या वेळेतून तो कमी होईल. त्यामुळं नको आता नको. अहो काय सागर साहेब, तुम्ही ज्येष्ठ आहात, बोला बोला. प्रस्ताव मांडला गेला अध्यक्ष महोदय, तेव्हा या प्रस्तावाची वेळ ठरली होती. आमच्याकडनं सत्ताधारी पक्षाकडनं सन्माननीय सदस्य आशिष शेलार यांनी प्रस्तावाची सुरुवात केली. ती किती वेळ बोललेत आणि आता हे विरोधी पक्षातून किती वेळ बोलतात तेवढी एक माहिती दिली अध्यक्ष महोदय, म्हणजे दोघांचा वेळ सांभाळताय. आशिष शेलार साहेब 33 मिनिटं बोलले, आता हे 20, 30, 29 मिनिटं झाली. 29 मिनिट 29 12:38 सुरुवात केली त्यांनी. 29 मिनिटं झाली. सन्मान्य अध्यक्ष महोदय, बोला. सन्मान्य अध्यक्ष आता महोदय, वेळ घालू नका, आता चर्चा होऊ दे. अध्यक्ष महोदय, हे आपल्याला डायरेक्शन झाले चुकीचं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आता मी एक महत्वाच्या विषयावर बोलते, कारण त्याच्यावरती काही लोक बोलले नाहीये, त्याच्याबद्दल बोलते की आम्ही वारंवार सन्मान्य अध्यक्ष महोदय सांगतोय. नाही, मला हे खूप वाईट वाटतंय की ज्यावेळी मी प्रश्न मांडते त्यावेळी एवढं तगडेने सगळे पुरुष सगळे त्या ठिकाणी. संरक्षण आहे, बोला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही धारावीबद्दल मी बोलू इच्छिते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, धारावीतील जो आहे तो मोदानी पुनर्वसनच्या माध्यमातून मी सन्मान्य अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नेहमीच धारावीच्या जो आहे तो जनतेचा हक्क कसा त्या ठिकाणी पायदळी तोडवला जात आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी त्या ठिकाणी नेहमीच मांडलेला आणि मुंबईच्या बाबतीमध्ये प्रस्ताव असताना मला सांगायला पाहिजे की धारावीच्या प्रकल्पाच्या बाबतीत बोलताना हा मोदानीचा जो प्रकल्प आहे तो सन्मान्य अध्यक्ष महोदय धारावीच्या हक्कांना त्या ठिकाणी पायदळी तोडवण्याचं काम करतोय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या प्रकल्पाच्या माध्यमातून हा महाघोटाळा प्रकल्प आहे, आमची लोक बाहेर जाणार आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 7 लाख लोकांना त्या ठिकाणी धारावीतून हलवण्याचा कट त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय सुरू आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला याआधी पण मी या ठिकाणी स्पष्ट केले की टेंडर डॉक्युमेंटमध्ये याचा सन्मान्य अध्यक्ष महोदय उल्लेख आहे, ते आम्ही उघड केलेलं आहे. आता मुलुंडची जागा असेल, त्या ठिकाणी कोरबा असेल, मधल्या काळामध्ये मुलुंडच्या लोकांनी सांगितलं की दुसरी धारावी 2 आम्ही त्या ठिकाणी होऊ देणार नाही. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला एक आपल्याला सांगायचं आहे की हा विकास नक्की कोणासाठी केलेला जात आहे? हा विकास जो आहे तो धारावीतल्या जनतेसाठी केला जाते की कोणासाठी केला जाते? सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्या आता नवीन एक त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात आली जी खूप दिवसाच्या आम्ही बोलत होतो पण त्यावेळी सरकार स्वीकारत नव्हतं. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, आता आमच्या लोकांना ज्या ठिकाणी शिफ्ट करणार आहेत त्या रेल्वेच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी आमच्या लोकांना सन्मान्य अध्यक्ष महोदय मालकी हक्क सुद्धा मिळणार नाही. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, 20 फेब्रुवारी 2024 ला रेल्वे लँड डेव्हलपमेंट अथॉरिटीने म्हणजे RLDA ने धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या बाबतीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं स्पष्टपणे की अदानी प्रेरित पुनर्वसनासाठी जी आहे ती जाणारी जी जागा आहे रेल्वेची ती आम्ही तुम्हाला पोट भाडेपट्ट्याने देणार नाही. म्हणजे रेल्वेने सरळ ती जमीन देण्यास सन्मान्य अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नकार केला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमच्या लोकांना ओनरशिप मिळणार कशी? सन्मान्य अध्यक्ष मिळते. याचाच अर्थ असा आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय की रेल्वेच्या जमिनीत बांधण्यात येणाऱ्या सगळ्या पुनर्वसनच्या आमच्या ज्या इमारती आहेत त्यांना विक्री आणि खरेदी याचा पूर्णपणे जो अधिकार आहे तो मिळू शकत नाही. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यांचं टायटल सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे क्लिअर होऊ शकत नाही हे मला या ठिकाणी सांगायचे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जर आमच्या लोकांना मालकी हक्क मिळणार नसेल, आमची 7 लाख लोक बाहेर जाणार असेल, माझं तर आव्हान आहे काही लोक आमच्याकडे येऊन बोलतात ना त्यांनी येऊन आमच्या बरोबर उभं राहावं, आमची लढाई लढावी धारावीची की बाबा ही जी लढाई चालली ही अडाणीच्या विरुद्ध चाललेली, आमची धारावीची मंडळी बाहेर का जातील? आमचं एक म्हणणे अध्यक्ष महोदय, धारावीतल्या माणसाला धारावीतच घर मिळालं पाहिजे. धारावीला जे धारावी बनवलंय तिथल्या कष्टकऱ्यांनी बनवलेले आहेत, तिथल्या मध्यमवर्गीय आणि गरीब माणसांनी बनवलेले आहे. पण मुंबईसाठी 100 करोडचा जर आम्ही त्या ठिकाणी रेव्हन्यू देतो तर आम्हाला त्या ठिकाणी आमची जागा मिळाली पाहिजे सन्मान्य अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हा सगळ्यात मोठा जमिनीचा घोटाळा आहे हे मी सातत्याने सांगत आलेले आणि आता सुद्धा मी सन्मान्य अध्यक्ष महोदय आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून आता मी बघते की किती त्यांना फायदे, मी मागच्या वेळी सांगितलं त्यांना सगळ्या टॅक्स एक्झम्पशन, त्यांना नॉन इंडेक्सेशन, त्यांना 90% रिलेटनर, त्यांना त्या ठिकाणी जमिनी फ्री त्यांच्यासाठी. आणि आम्हाला काय? आम्हाला स्थलांतर, आम्हाला काय? आम्हाला त्या ठिकाणी रेल्वेच्या जमीन सुद्धा मध्ये आम्हाला शीर्षक पण पूर्ण, टायटल पण पूर्ण होणार नाही सन्मान्य अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आम्ही तर तुम्हाला सांगतोच आहे की आता असं झालेलं आहे की मित्रांचं सरकार असल्यामुळे
ज्या ज्या जमिनी आलेल्या त्या त्या जमिनीचे झालेले, धारावीच्या धर्तीवर एअरपोर्टचं पण तेच चाललेले, एअरपोर्ट दिले, त्याच्या बाजूला एअरपोर्टची कॉलनी दिली. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 15-20 दिवसापूर्वी तिथे बुलडोजर गेला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 1600 लोक राहत होती, आता 350 लोक राहतात. त्यांना सातत्याने त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. कशासाठी चाललेलं आहे? कारण एअरपोर्ट अदानीला मिळाला, आता त्या बाकीची जी कॉलनी त्याच्यावर त्यांची नजर आलेली आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आता ऐकलं मगाशी बांद्रा रिक्लेमेशन लँड MSRDC कोणासाठी चालली आहे? सन्मान्य अध्यक्ष महोदय, जो जमीन सरकारी है वो हमारे अदानी की है. मुलुंड, कोरबा मिठागर, सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी तर आमच्या शुभेच्छा देते आमच्या अबू आझमी साहेबांना, कारण त्यांच्यावर पण नजर गेली. आता आपको शुभेच्छा. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी ऐकते सिंधी कॉलनी, अबुद्दई नगर, रमाबाई आंबेडकर नगर, मोतीलाल नगर, कोण आहेत अध्यक्ष महोदय हे? की यांना मुंबई देण्याचं काम चाललंय की मुंबईच्या प्रत्येक विकासकांनी पहिला DDR त्यांच्याकडून घेतला पाहिजे? सन्मान्य अध्यक्ष महोदय, काम सुरू होत नाही, कामाचा तक्ता पूर्ण होत नाही, याच्या आधी यांना फायदे देण्याचं काम चालतं. अध्यक्ष महोदय, पूर्ण मुंबईच्या विकासाच्या बाबतीत सन्मान्य अध्यक्ष महोदय मी सांगू इच्छिते की पूर्ण मुंबई विकायला काढलेले सन्मान्य अध्यक्ष महोदय. इतर सगळ्या विकासकांना DC रूल, सगळ्या विकासकांना मुंबईच्या DC रूल सन्मान्य अध्यक्ष महोदय, पण अदानींसाठी अध्यक्ष महोदय सेपरेट DC रूलची नियमावली तयार करण्यात येते. असे कोण आहेत ते? कोण आहे देशासाठी? त्यांनी काय केले सन्मान्य अध्यक्ष महोदय? हा माझा या माध्यमातून आपल्याला प्रश्न आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे ज्याच्याबद्दल मी खूप वर्षापासून फाईट करते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यांना माहिती आहे, मी त्यांना सुद्धा भेटलेले आहे, विनोद तावडे साहेबांना भेटले होते, कारण त्यांच्या काळातच ते देण्याचा निर्णय झाला. विनोद तावडेंच्या काळात मी सांगते ना, मी बोलते, मी तुम्हाला माहिती, मी खरं बोलते जे बोलते ते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी अपेक्षा होती की गरीब कुटुंबामधले, मध्यमवर्गीय कुटुंबातले मुलं हे खेळाडू झाले पाहिजेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यांना खेळाडू व्हावं अशी आमची इच्छा होती. म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय, एक आंतरराष्ट्रीय स्थळाचं आम्ही राजीव गांधी जे आहे भारतरत्न एक क्रीडा संकुल काढलं. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाचा एक पैसा पण त्याच्यामध्ये नाहीये. 23 कोटीचा MMRDAच्या माध्यमातून ते क्रीडा संकुल जे आहे ते त्या ठिकाणी बांधलं. दुर्दैवाने पुन्हा एका मित्राची नजर पडली आणि दिलं त्यांना ते. तिथल्या जनतेचा विरोध, क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांचा विरोध, सगळ्यांचा विरोध पत्करून ते आता त्या ठिकाणी एका व्यक्तीला देण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मी कॅबिनेटमध्ये विषय उचलून त्याच्यावरती नोट पण आणली की त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. आज काय झाले सन्मान्य अध्यक्ष महोदय? आशिष भाऊ तिथे आता दारूची दुकानं मागायला लागलेत. आमची गरीब पोरं कशी जाणार सन्मान्य अध्यक्ष महोदय? मला एक सांगा, त्यांनी रेट काय केले सन्मान्य अध्यक्ष महोदय? मला थोडं सांगायचं आपल्याला. अध्यक्ष महोदय, पूर्वी त्या ठिकाणी आम्ही जे आहे ते रिंगिंग ट्रॅक होतं, बास्केटबॉल होतं, व्हॉलीबॉल कोर्ट होतं, बॅडमिंटन कोर्ट होतं, लॉंग टेनिस गेम होतं, कबड्डी ग्राउंड होतं, बॉक्सिंग रिंग होतं, जलतरण होतं. आणि सगळं मॅक्झिमम अध्यक्ष महोदय हे खरं CSR फंडातून आणि फ्रीमध्ये चालायचं, कमी किमतीत चालायचं. ज्या वेळापासून अध्यक्ष महोदय आम्ही 2 ते 2,500 खेळाडू याच्यामध्ये तयार केले, आता ज्या वेळापासून खाजगी मित्राला दिलं सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला सांगायला पाहिजे जलतरण म्हणजे स्विमिंगचे अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगते वर्षाचे 28,000 रुपये, बास्केटबॉलचे तासाला किती माहितीये 1500 रुपये देऊ शकतो गरीब मुलगा. धारावी सारखा मतदारसंघामधला मुलगा 1500 रुपये देऊ शकतो एका तासाला अध्यक्ष महोदय? तुम्ही मला सांगा. बॅडमिंटन साठी एका तासाला 2100 रुपये देऊ शकतो धारावी मधला मुलगा? सन्मान्य अध्यक्ष महोदय, या सगळ्यात मागे काय सुरू आहे? मुळात डाव ह्याला क्लब करायचं. मला सांगा सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी मंत्री झाले होते, मला मी विचारायचे कोणता मोठा क्लब अलाउड करतो अधिकाऱ्यांना पण आतमध्ये यायला? आम्ही हे बांधले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आता आमच्यामधली गरीब मुलांना कलागुण यावे, त्यांच्यामध्ये क्रीडा भावना निर्माण व्हावी, ह्याच्यामधूनच एखादा मोठा कोणतरी खेळाडू निर्माण व्हावा, ऑलिम्पिक मध्ये जावा, राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये जावा. तुम्ही हे विकण्याचं काम केलं. त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, या मी 1.5 वर्षात जर काय बघितलं असेल ना, तर फक्त मित्र काळ बघितला. मित्रांना कशी मदत करता येईल, टेंडर देता येईल, हेच या ठिकाणी बघितलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी 1.5 वर्षात फक्त वाचते यांचं काय काय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जसं मी सांगितलं की बांद्रा रिक्लेमेशन लँड, एअर इंडिया लँड, मुलुंड, कांजूरमार्ग, कुर्ला, खारपट्ट्याच्या जागा सन्मान्य कॉलेजला आता सांगायला देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आदरणीय अदानी साहेब, त्या ठिकाणी मुलुंडची जागाची जागा त्यांना देण्यात आली. सायन कोडीवाडा येथे सिंधी कॉलनी, घाटकोपर येथे लबाबाई कॉलनी, 1.5 वर्षामध्ये ज्या मोजक्या जागा देण्यात आल्या त्याच्यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय हे जमीन देण्याचं काम चाललं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, PGRGचं जागा देण्याचं काम
या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी त्या ठिकाणी निधी देण्याचं काम झालं आणि म्हणून सरकारी संपवा. मला काय त्रास होतोय? संपूर्ण चर्चा संपवा. काय हरकत आहे? ज्या काय हरकत आहे? काँग्रेस बस करणं अध्यक्ष महोदय. बोला. अध्यक्ष महाराज, माझी हरकत अशी आहे की सन्माननीय सदस्यांनी मुंबईच्या शहराच्या प्रश्नावरती बोलावं. इथे पंतप्रधानांचा काय संबंध? मग राहुल गांधी काय तमाशा करतात हे सांगू का इकडे? राहुल गांधी कुठे मस्ती करतोय सांगू का इकडे? मी पण सांगू शकतो. चुकीचं असेल तर राहुल गांधी कुठे तमाशा करतो, कुठे मस्ती करतो बसा. हे मी सांगू शकतो. बसा. हा बसा. बोला बोला बोला. अध्यक्ष महोदय काढून टाका. अध्यक्ष महोदय बोला. खाली खाली बसा. खाली बसा. बोला. सन्मान्य सदस्य मी मगाशी अमित मी साहेबांनी मगाशी सांगितलंय विनंती केली त्या दोन्ही रेकॉर्डवर सभासद यायला नाही सदस्यांना पाहिजे. की त्याच्यामध्ये कुणी खोटं आहे. हेतू आरोप तुम्ही करू नये. कृपा करून ते काढून घ्या. ज्या ते म्हटलंय बरोबर आहे अध्यक्ष होते काय सांगायचं ते काढून घ्या चुकीचं अध्यक्ष असेल तर महोदय. रेकॉर्डवरून काढलं जाईल. बोला. संपवा. संपवा. बसा. काय बोलले अध्यक्ष महोदय? काय सांगा? बसा खाली. बसा. अमित साठम खाली बसा. तमाशा बोलले? बसा. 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 जे चुकीचं असेल तर रेकॉर्डवरून काढलं जाईल. सर्वांनी काढून टाकलं. जे चुकीचं आहे ते रेकॉर्डवरून काढलं जाईल. अध्यक्ष महोदय सांग. तुझं हे घेता नाव? तुम्ही नाव कशाला घेता? नाही अडाणी दोस्त. अडाणी जे दोस्त नाही. चुकीचं आहे ते दोन्ही बाजू सदस्य जे बोलले जे चुकीचं आहे ते रेकॉर्डून काढलं जाईल. हा बस. अध्यक्ष महोदय अध्यक्ष काय हरकत? अध्यक्ष महोदय आता थांबवा ना. अध्यक्ष महोदय किती वेळा तुम्ही त्यांना संधी देता? महोदय, माझी हरकत ही आहे की तुम्ही म्हणालात मगाशी मी 33 मिनिटं बोललो. आता किती मिनिटं झाली? मी सांग आता किती मिनिटं आली? बोलतो मी. अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या. मला बोलू द्या. तुम्ही विचारलं म्हणून मी वेळ सांगितला. आपल्याला 4 वाजेपर्यंत वेळ आहे. एकूण 4 तास. निम्मा वेळ विरोधी पक्षाचा, निम्मा वेळ सत्ता पक्षाच्या मंत्र्याच्या उत्तरासहित. आपण त्यांच्या वेळेतून कमी करू ना. ते जे बोलतील ते असं आहे ना. पण ऐकून घ्या. तर काँग्रेसचे सर्व सदस्य बोलणार आहेत. त्यांच्या वेळ हा सदस्याला नसतो. वेळ हा पक्षाला असतो. हळू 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 बोला. हळू बोला. वेळ हा पक्षाला असतो, सदस्याला वेळ नसतो. तर पक्षाच्या वेळेतून वेळ कमी केला जाईल. बोला. अध्यक्ष आता महोदय आता हरकत नाही. मी बोला. अध्यक्ष महोदय लवकर संपवा. संपवते. नाही का दाराने लवकर दिली, संपवा. नाही का एअर इंडिया काही संपवा दिला, लवकर. नाही का बांद्रा लिक्रेप्शन दिली, नाही का मुलुंड दिली, नाही का कुर्ला दिली, नाही का कांजूरमार्ग दिली, नाही का सावंतवाडी दिला, नाही का रमाबाई दिली. सन्माननीय अध्यक्ष महोदय मी खरंच मी बोलते. मी सांगितलंय. काय खोटं बोलते? मी सांगितलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय या 1.5 वर्षामध्ये चुकीचं रेकॉर्डवरून काढलं जाईल. मित्रांसाठी, कॉन्ट्रॅक्टरसाठी त्या ठिकाणी टेंडर केली गेली. मुंबई महानगरपालिकेचा संपवा कारभार टाळी हा लवकर. पूर्णपणे प्रशासनाच्या माध्यमातून मनमानी कारभार त्या ठिकाणी चालवण्याचं काम झालं. अध्यक्ष मी खोटं काय बोलते हो? नाही दिले का? उत्तर देऊ दे ना. मी सांगते कोणत्या कोणत्या जमिनी अडाणी दिल्या येऊ दे ना. काय खोटं बोलते येऊ दे ना. अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जी कामं काँग्रेसच्या माध्यमातून झाली. नाही मी संधी देणार नाही. बोला. बोला तुम्ही. काही तुम्ही बोला. बोला. सारखी आहे संधी. सारखं म्हणजे काही बोलतात काय? काय दिलं? अहो मंत्री उत्तर देतील ना. अध्यक्ष महोदय तुमचं काम आहे हे आम्ही आठवण करून देतो. अध्यक्ष मी महोदय सांगितलं की माझं बोलणं मी ऐका मगाशी ना. सांगितलं की माझी हरकत आहे का? जे चुकीचं आहे ते माझी रेकॉर्ड हरकत काढलं आहे जाईल. का? आता याच्यापेक्षा काय तुम्ही सांगायचं? पक्षपातीपणे वागणार नाही आमची अपेक्षा आहे. नाही तुम्ही पक्षपातीपणे वागणार नाही ही नाही. आमची अपेक्षा आहे. नाही माझं वागणार. ऐकून घ्या. बोला. नाही ऐकता बोलताय आपण. बोला की हरकत नाही बोला. ऐकता बोलताय. बोला तुम्ही. बोला. आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण पक्षपातीपणे वागणार नाहीत अजिबात नाही. म्हणून आमचं ऐकून घ्या. बोला. अध्यक्ष महोदय तुम्ही मगाशी सांगितलं की आरोप होणार. आवाज तो आरोप, पुराव्याविना आरोप, असंबंध बोलणं हे करू नका हे आपण सांगितलं. आपण सूचना दिल्यानंतर सुद्धा ते जे म्हणतात ह्याला दिलं काय दिला पुराव्यानी, काय गोष्ट घेतली आणि पुरावा रेकॉर्डवर ठेवली आहे
काय माहिती यांनी सांगितले, असत्य आणि असंबंध जर रेकॉर्डवर जाणार असेल तर हरकत घ्यायची नाही. तुमच्या सूचनांना त्या जर मानणार नसतील तर हरकत घ्यायची नाही. तुमच्या निर्देशाला ते मानणार नसतील तर आम्ही निदर्शनात आणू द्यायचं नाही. आणि जर आपल्या निदर्शनात आणलेल्या गोष्टी तर मानणार नसतील तर त्यांना बसवा, तुमचा आपला अधिकार आहे. ठीक आहे, संपत आहे लोक. नाही नाही बोला काय. की याला हे दिलं त्याला ते दिलं, मुलून देऊन टाकली. 1 स्क्वेअर फूट जमीन मुलुंडची कोणाला देण्यात आलेली नाही अध्यक्ष महोदय. 1 स्क्वेअर फीट हे रेकॉर्डवरनं काढा, कारण आमच्या गावात काय हे उद्रेक मचवायचा. रेकॉर्ड 1 नियमाप्रमाणे जे स्क्वेअर चुकीचं फूट असेल ते मुलुंडची रेकॉर्ड देण्यात करायचं. आलेली नाहीये. हा संपत, ताई संपत. ताई त्यांच्या संपत. मतदारसंघामध्ये आमच्या विरोधामध्ये मोर्चा निघाला. तुमचं भाषण असे चांगले झाले, आमच्या मोर्चा समोर चांगलं अरे करा. अरे, मला ते कळलं अध्यक्ष महोदय, माझं भाषण खूप चांगलं झालं, ते मला प्रतिक्रिया कळल्या इथे. त्याबद्दल धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी यासाठी सांगते अध्यक्ष महोदय, नाही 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 अध्यक्ष महोदय, ते त्यांनी त्या ठिकाणी आमच्या साहेब, विरोधात ज्येष्ठ मोर्चा आहात, असं काढला आणि बसून आम्ही बोलणं दुसरी योग्य धारावी नाही. बसू देणार नाही मुलुंडमध्ये, असा आमच्या विरोधामध्ये मोर्चा काढला. अध्यक्ष महोदय, या सगळ्या चर्चेमध्ये मला एक जाणवलं की विरोधकांनी बोलू पण द्यायचं नाही, विरोधकांना त्या ठिकाणी आपलं मत पण मांडू द्यायचं नाही. जर आम्ही सुद्धा एका सत्तेमध्ये, म्हणून मी मगाशीच बोलले की सत्ता ही कोणाची नसते. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय, याच्यावरती पूर्णपणे अध्यक्ष महोदय, बोला ताई, नका लक्ष देऊ तुम्ही. बोला. अध्यक्ष महोदय, आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी राहिलं पाहिजे. मुंबई महानगरपालिकेची स्वायत्ता राहिली पाहिजे. मुंबई ही मुंबईच्या नागरिकाची आहे. मुंबईच्या नागरिकाचे हक्क अबाधित राहिले पाहिजे. कोणत्याही मित्राला त्या ठिकाणी फेवरिझम झाला नाही पाहिजे. 1.5 वर्षामध्ये आम्हाला जे दिसलं तो मांडण्याचा अध्यक्ष महोदय मी प्रयत्न केला. आम्ही जे प्रोजेक्ट केले त्यांनी मध्ये वर्षी उठून सांगितलं. अध्यक्ष महोदय, नावाशेवा पण कुठे ना कुठे नावारूपाला येण्यासाठी सुरुवात तर आमच्या काळातच झाली. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आपल्याला माहिती मेट्रोची सुरुवात कधी झाली. आम्हाला सुद्धा माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामधलं स्मारक झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. बाबासाहेबांची चैत्यभूमी लवकर झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या पूर्ण याच्यामध्ये माझा एकच उद्देश आहे बोलण्याचा की आज मुंबईच्या लोकांच्या नजरा या सभागृहाकडे प्रदूषणावरती असेल, आज मुंबईमध्ये ट्रॅफिकवर असेल, मुंबईच्या रस्त्याचे प्रश्न असतील, मुंबईच्या खड्ड्याचे पाण्याचे प्रश्न असतील, याच्यावर या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे आणि मुंबईकरला न्याय दिले पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. त्याच्यासाठी त्याच्या माध्यमातून आपल्या मित्र परिवाराला सांभाळणं ही जी भूमिका चालू आहे त्याला माझा या ठिकाणी विरोध आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य मंगेश कोळाळकर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नियम 293 अन्वये या प्रस्तावावर माझे विचार मांडण्यासाठी उभा आहे. आज या 293 प्रस्तावामध्ये मुंबईच्या विविध विषयावरती आज चर्चा आहे. त्याच्यामध्ये विविध मुद्दे आलेले आहेत आणि पहिला प्रथम तर मी अभिनंदन करेन या सरकारचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अजितदादा पवार, कारण आज मुंबईचा ज्या पद्धतीने कायापालट होतोय आणि ज्या पद्धतीने मुंबईचे रस्ते म्हणा किंवा उद्यानं म्हणा त्याचं सुशोभीकरण ज्या पद्धतीने चालू आहे, डीप क्लिनिंगच्या माध्यमातून असेल किंवा अजून विविध माध्यमातून असेल, ज्या प्रकारे आज मुंबईचा कायापालट होतोय, या फक्त 1.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब आणि सर्वच त्यांचे मंत्रिमंडळातले सहकारी मुंबईसाठी जे काही काम करत आहेत ते खरोखर प्रशंसनीय आहे. आणि त्याच्यामध्ये काही मुद्दे अजूनही घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी माझा सुद्धा पाठपुरावा सरकारकडे चालू आहे. त्यामध्ये पुनर्विकासाचे सुद्धा बरेचसे मुद्दे आहेत, ते सुद्धा विचारात घेऊन काही मुद्द्यांबाबतीत निश्चितच सरकारने निर्णय घेतलेले आहेत आणि ते अभिनंदनीय आहे. आणि काही मुद्दे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सरकारने लवकरात लवकर विचार करून त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर ते विषय सोडवणं फार आवश्यक आहे. जवळ 450 किलोमीटरचे रस्ते सीसी रोड, सिमेंट रोड या पद्धतीने होत आहेत, त्याचं काम चालू आहे. पण ज्या ठिकाणी जलदगतीने काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी स्लो चालू आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा लवकरात लवकर एक काम गतिमान पद्धतीने झालं पाहिजे. त्याच पद्धतीने मेट्रो ज्या ठिकाणी कामं चालू आहेत त्या ठिकाणी सुद्धा
2 मेट्रो तर सुरू झालेल्या आहेत पश्चिम उपनगरामध्ये. बाकीच्या ज्या मेट्रो आहेत वाहिन्या त्या सुद्धा लवकरात लवकर सुरू झाल्या पाहिजेत, जेणेकरून एक चांगलं जाळं मुंबईमध्ये वाहतुकीचं निर्माण होईल. कोस्टर रोडचं काम आज पूर्णत्वास येत आहे आणि निश्चितपणानं त्यामुळे मुंबईकरांना एक समाधानकारक वाहतुकीसाठी मोठा दिलासा या भविष्यामध्ये मिळणार आहे. आणि त्याच पद्धतीने मुंबईतील ज्या विविध प्रश्न त्याच्यामध्ये महत्वाचा प्रश्न रेल्वे स्थानकांमध्ये रेल्वे स्थानकाच्या बाजूला झोपडपट्ट्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एक निर्णय घेण्याची धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी रेल्वे स्थानकाजवळ झोपडपट्ट्या आहेत त्यांना वारंवार नोटिसा येत आहेत, पण त्याचबरोबर त्यांच्यासाठी पुनर्वसन आवश्यक आहे, त्यांना योग्य ठिकाणी स्थलांतर देणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी काही ठिकाणी माझ्या विधानसभेमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये साबेनगर रेल्वे कॉलनी आहे आणि त्याचबरोबर संतोषी माता क्रांतीनगर हा विभाग आहे, तर त्यांना सुद्धा त्यांचं पुनर्वसन त्याच ठिकाणी झालं पाहिजे हा माझा अट्टास आहे. आणि त्यासाठी ठिकाणी जागा सुद्धा उपलब्ध आहे. तर रेल्वेने आणि महाराष्ट्र शासनाने संयुक्त बैठक घेऊन एकदा या बाबतीमध्ये एक धोरण ठरवावं, कारण रेल्वेकडे अशा प्रकारचं धोरण नाहीये. तर महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये बैठक घेऊन तातडीने याच्या बाबतीत धोरण ठरवण्याची गरज आहे. आणि त्याच पद्धतीने जे विविध प्रकल्प सुरू आहेत त्यामध्ये सुद्धा मुंबईतील 56 म्हाडा वसाहती आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मागे मी पाठपुरावा करत होतो आणि त्याला यशही आलं. माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपले गृहनिर्माण मंत्री यांनी सुद्धा चांगला निर्णय दिला आणि त्याच्यामुळे जवळजवळ 484 कोटीची रक्कम माफ करण्याचा निर्णय झाला. संपूर्ण मुंबईतील ज्या 56 म्हाडा वसाहती रहिवासी आहेत त्यांची थकबाकी होती ती जवळजवळ 484 कोटीची होती, ती संपूर्ण रक्कम आज माफ केली. त्याच्यामुळे निश्चितपणानं पुनर्विकासाचं एक गती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मिळेल. तर त्याचबरोबर ज्या ओसीसाठीचे प्रकल्प रखडलेले आहेत जे 10 ते 15 वर्ष होऊन सुद्धा ज्यांना ओसी मिळेल नाहीये, तर त्यांच्यासाठी एक खिडकी योजना लागू करावी आणि लवकरात लवकर अभय योजना जर का आणली तर निश्चितपणानं ओसी प्रत्येक इमारतीची होईल आणि त्याच पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने हा विकास म्हाडाच्या रहिवाशांचा त्या ठिकाणी पूर्णत्व असेल. त्याच पद्धतीने मुंबईतील विविध ठिकाणी असेच प्रकल्प आहेत म्हाडाच्या वसाहती आहेत, त्याचप्रमाणे कलेक्टर लँडवरील ज्या सोसायटी आहेत त्याच्या बाबतीत सुद्धा मी मागच्या 2-3 अधिवेशनामध्ये सुद्धा बोललेलो आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा 7 मार्चला ते अधिसूचना जी निघालेली होती ती 7 मार्चला त्याची मुदत संपते, ती एक 5 वर्षासाठी वाढवणं फार आवश्यक आहे. कारण हस्तांतरण केल्यानंतर सुद्धा सदस्यांचं हस्तांतरण आहे, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे या प्रक्रियेला फार वेळ लागतो आणि त्याच्यामुळे शासनाने पहिला प्रथम 7 मार्चची तारीख वाढवावी, 5 वर्षासाठी ती मुदतवाढ देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ह्याचं जे वर्ग 1 मध्ये आपल्याला रूपांतरित करायचं आहे सोसायट्यांचं ते लवकरात लवकर करावं. माननीय महसूल मंत्र्यांनी मागच्या वेळेला आश्वासन दिलं होतं लवकरात लवकर हे विचाराधीन सरकारचे आहे, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि जेणेकरून 15% पर्यंतची जी वाढ आहे ती 5% पर्यंत आणावी, जेणेकरून सर्व सोसायट्यांना त्याच्यामध्ये दिलासा मिळेल. मग त्याच्यामध्ये स्वयं पुनर्विकास किंवा विकासकाद्वारे हा निर्णय सोसायटी घेईल, जसं म्हाडाच्या प्रक्रियेमध्ये किंवा इतर प्रकल्पामध्ये चालतं त्याच पद्धतीने या कलेक्टर लँडवरील सोसायट्यांना सुद्धा त्यांना त्यांचे अधिकार द्यावे, जेणेकरून स्वयं पुनर्विकास किंवा विकासक ह्याच्यामध्ये दरी न आणता ह्याच्यामध्ये 5% सरसकट सोसायट्यांना आपण लवकरात लवकर जर का हे दिलं मुदतवाढ देऊन जर का 5%चा निर्णय घेतला तर लवकरात लवकर मला वाटतं या सोसायट्या सुद्धा आज 40 ते 50 वर्ष झालेले त्या मोडकळीस आलेल्या आहेत. आणि जर का अजून आपण उशीर लावला तर निश्चितपणानं तिथे काहीतरी दुःखद घटना घडेल. ज्या प्रकारे माझ्या विभागात एक PWR 219 मधील एक स्कीम मध्ये कलेक्टर लँडवरीलच एक सोसायटीचं झालं, जवळजवळ 2 वर्षापूर्वीच एक इमारत कोसळली, जवळ 19 जण त्याच्यामध्ये मृत झाले आणि त्याच्यामुळे ह्या ज्या इमारती आहेत त्या 50 वर्ष जुन्या असल्यामुळे आपण लवकर निर्णय घेणं फार आवश्यक आहे. PWR मध्ये सुद्धा लवकर निर्णय याच्यामध्ये आवश्यक आहे, कारण त्याच्यामध्ये ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्याच्यामध्ये माझ्या सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये या पुनर्विकास करण्यासाठी GR सुद्धा काढला. पण त्या GR मध्ये अजूनही एक 33 एकराचा जो नियम आहे त्यानुसार जर डेव्हलपमेंट झाली तर निश्चितपणानं लवकरात लवकर त्या पुनर्विकास होईल. पण 33 एकराचा नियम टाकून त्याच्यामधून पुनर्विकास करता येणार अशा प्रकारची GR मध्ये एक सूचना आली आहे ती रद्द करावी, अशा प्रकारची सुद्धा मी विनंती या ठिकाणी करतोय. आणि माझ्या विभागामध्ये स्वदेशी मिल कामगार गेल्या 22-23 वर्षापूर्वी ही मिल बंद पडली. आज सर्व कामगारांना एकत्र करून युनियनने एकत्र करून आपण त्या बाबतीत चांगला निर्णय घेतला. आज त्यांना नोटिसा मिळवून त्यांची देणी सुद्धा
लवकरात लवकर मिळतील अशी अपेक्षा आहे. पण त्याचबरोबर जवळजवळ 800 ते 900 लोक त्या ठिकाणी राहत आहेत, त्यांचा सुद्धा पुनर्विकासाचा विषय तो सुद्धा व्यवस्थापन लवकर मार्गी लावावा. आणि त्याचबरोबर लॉटरीमध्ये जी घरं निघणार आहेत तिकडे स्वदेशी मिलच्या कामगारांना, तर त्या ठिकाणी जी बरीचशी एकर जागा आहे त्या ठिकाणीच त्यांचं हक्काचं त्यांना घर मिळावं लॉटरीमध्ये निघाल्यानंतर, ही सुद्धा मी मागणी आज या प्रस्तावाद्वारे करत आहे. आणि त्याचबरोबर माझ्या विभागामध्ये एक मी सातत्याने पाठपुरावा करतो, एक स्पोर्ट्स क्लब असावं. तर मातृदुग्ध शाळा नेहरूनगर इथे एक चांगली 25 एकर जागा आहे, त्याच्यामध्ये 10,000 स्क्वेअर मीटर जागा मेट्रो स्टेशनसाठी घेतलेले टूबीच्या. पण त्याच पद्धतीने त्या ठिकाणी सर्व रहिवाशांची मागणी आहे आणि मी सातत्याने 2021 पासून पाठपुरावा करतोय की त्या ठिकाणी स्पोर्ट्स क्लब आणि बाकीचा विभाग संपूर्ण सुशोभित त्या ठिकाणी उद्यान असावं. आणि त्याच ठिकाणी आपले मातृदुग्ध शाळेचे काही कर्मचारी, शासनाचे काही कर्मचारी, त्यांची वसाहत आहे, तर त्यांची सुद्धा मागणी आहे की आम्हाला सुद्धा काही सोसायट्यांप्रमाणे त्या ठिकाणी आम्हाला जर का पुनर्विकास झाला तर त्या ठिकाणी त्यांना सुद्धा त्यांचं हक्काचं घर हे त्या ठिकाणी त्यांना मिळावं, त्यांच्या सोसायटीला ती जागा मिळावी, अशा प्रकारची सुद्धा सूचना या ठिकाणी करतो. या संदर्भात सुद्धा तातडीने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि जेणेकरून कुर्ला विभागातील एक तालुका मोठ्या प्रमाणावरती आहे, स्पोर्ट्स क्लब जवळजवळ या ठिकाणी नाहीच आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर स्पोर्ट्स क्लब झाला तर निश्चितपणाने एक चांगल्या आपल्या युवकांना एक चांगलं खेळाच्या माध्यमातून एक चांगलं व्यासपीठ हे त्या ठिकाणी मिळू शकेल. आणि त्याच पद्धतीने माझ्या विधानसभेतील जे विविध विषय आहेत त्याच्यामध्ये झोपडपट्ट्यांचा एक विषय, आणि झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा आपण बघतो आहोत की बरेचशी झोपडपट्ट्या, मगाशी शेला साहेबांनी सांगितलं की बरेचसे न्यायप्रविष्ट प्रकरण आहेत, बरेचसे 10-10, 15-15 वर्ष होऊन सुद्धा ह्या SRA अजूनपर्यंत डेव्हलप झालेला नाही, पुनर्विकास त्यांचा होत ज्या प्रकारे गती पाहिजे ती गती मिळत नाहीये. त्या बाबतीत सुद्धा शासनाने एक निश्चितपणाने कालमर्यादेचं धोरण ठेवावं. जेव्हा एखादी स्कीम बनते त्याच्यानंतर विकासकाला सुद्धा आणि त्या SRAच्या माध्यमातून जे कमिटी असेल त्या अनेक्स 2 झाल्यानंतर ती कशी गती मिळेल आणि कशा पद्धतीने लवकरात लवकर SRA आपले प्रकल्प पूर्ण होतील, जे अर्धवट राहिलेले प्रकल्प आहेत त्या बाबतीत सुद्धा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. काही ठिकाणी विकासकांनी भाड्याच्या माध्यमातून असेल जे पुनर्विकास होतो त्या ठिकाणी सुद्धा भाडे बऱ्याच ठिकाणी देत नाहीयेत, आणि त्याच्या सुद्धा त्या बाबतीत सुद्धा एक धोरण किंवा एक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच या सर्व बाबतीमध्ये कुर्ला पश्चिम परिसरामध्ये सुद्धा वाडिया इस्टेटची जागा आहे, म्हणजे खोताच्या जमिनी जे म्हणतो मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी खोत्या जमिनी आहेत, या जमिनींचा सुद्धा निर्णय घेण्याचा आवश्यकता आहे. कारण त्या ठिकाणी 100 वर्षापासूनच्या चाळी आहेत आणि या चाळींचं पुनर्वसन फार आवश्यक आहे. मग त्यामध्ये क्लस्टर योजनेच्या द्वारे म्हणा किंवा स्वयं पुनर्विकासाच्या द्वारे म्हणा, जर काही या योजनेद्वारे वाडिया इस्टेटमध्ये आता सध्या काय आलंय की त्यांची NOC घेण्याकरता पर स्क्वेअर फीट त्यांना त्यांचा मनमानी कारभार चालू आहे. तर त्या पद्धतीने जर का काही निर्णय सरकारने घेतला तर निश्चितपणाने त्या चाळींचा चांगल्या प्रकारे पुनर्विकास हा चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि त्याच पद्धतीने आपल्या संपूर्ण ठिकाणी जसं मगाशी वर्षाताईंनी सुद्धा एक मुद्दा चांगला मांडला, त्याच्यामध्ये आम्ही आमदार निधीतून म्हणा किंवा विविध माध्यमातून उद्यान विकसित करत असतो, विविध कामं करत असतो. पण मुंबई महानगरपालिकेकडे आम्ही हस्तांतर केल्यानंतर की उद्यानांचा विकास चांगल्या पद्धतीने त्यांनी करत राहिलं पाहिजे. त्या ठिकाणी माळी, वॉशबेन वगैरे याची जी संपूर्ण ती यंत्रणा त्यांनी राबवली पाहिजे. आज ईस्टर्न एक्सप्रेस हायवे वगैरे मी त्या ठिकाणी बरीचशी कामं त्या ठिकाणी केली, पण त्याचं डेव्हलपमेंट पुढे जे काही आपल्याला निगा राखायची आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीने जर का राखली गेली तर निश्चितपणाने हे जे काम आम्ही केलेलं आहे आता ते पुढे सुद्धा चांगल्या रीतीने राहू शकेल आणि बऱ्याच वर्षांमध्ये पर्यंत राहू शकेल. ही उद्यान म्हणा किंवा सुशोभीकरण केलेले चांगले आपण प्रकल्प त्या ठिकाणी मला सर्वस्वर या गोष्टींचा आपण शासनाने विचार करा. काही ठिकाणी खरोखरच मुंबईचा कायापालट हा चांगल्या पद्धतीने होतोय. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा हे मिळून एक चांगलं काम आज या ठिकाणी मुंबईसाठी करत आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासूनची उणीव जी आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून होत आहे. निश्चितपणानं या सरकारचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य संजय केळकर. अध्यक्ष महोदय, या सत्तारूढ पक्षाच्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकार व महायुतीचं सरकार म्हणजे 2014 पासून आणि त्यानंतर फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारने त्यांचं खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे. अशा प्रकारचं निरनिराळ्या भागामध्ये मुंबईसह निरनिराळ्या MMRDA
भागामध्ये देखील त्यांनी ज्या पद्धतीने सर्वांगीण विकासाच्या करता काम केलं त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय. निधीची आणि विकासाची आवश्यकता लक्षात घेऊन महापालिकांमध्ये निधी नसतो, परंतु महापालिका वाढत्या लोकसंख्येमुळे निरनिराळ्या सुविधांचा अभाव राहतो आणि त्यामुळे केंद्र सरकारने ज्या पद्धतीने स्मार्ट सिटीच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, विशेष करून ठाणे असेल किंवा MMR रिजन असेल, जवळजवळ या भागामध्ये 1,75,000 कोटी रुपयाचा निधी विविध कामांकरता दिलेला असल्यामुळे याचा एक सर्वांगीण विकासाचा टप्पा आज आपल्याला बघायला मिळतोय अध्यक्ष महोदय. मग ठाणे बोरिवली भुयारी रस्ते असो, निरनिराळ्या भागातले कॉन्क्रिटीकरण असतो रस्त्यांचं, विमानतळाचं काम असो, कोपरी पूल असो, रेल्वे स्थानकांना निधीचा पुरवठा असो, निरनिराळ्या ड्रेनेजच्या संबंधामधले असो. एका दृष्टीने 2014ला माननीय देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यानंतर जी ही विकासाची योजना जी आहे ती मुंबई आणि MMR रिजनमध्ये सुरू झाली. खऱ्या अर्थाने या सगळ्या भागाचे आधीची अनेक सरकारं आली, काँग्रेसची सरकारं आली, परंतु या सगळ्या भागाचं जर भाग्यविधाते म्हणायचं असेल तर महायुती सरकारला म्हणता येईल. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोळीवाडे गावठाण यांच्या संबंधामध्ये देखील म्हटलंय, काही गोष्टी करण्याची देखील गरज आहे, ते देखील मी या ठिकाणी नमूद करेन. कोळीवाडे आणि गावठाणाचं सीमांकन करण्याचं 3 वर्षापूर्वी जाहीर झालेलं आहे, परंतु प्रत्यक्ष आमच्या ठाण्यामध्ये प्रत्यक्ष सीमांकनच्या एक बैठकीनंतर पुढे काही सरकलेलंच नाही. या निमित्ताने मी मागणी करतो की हे सीमांकन होणं गरजेचं आहे, कारण हे कोळीवाडे आणि गावठाण जे भाग आहेत यांचा विकास जो आहे तो यांचं सीमांकन झाल्याशिवाय होणार नाही आणि त्याच्यामुळे याचं सीमांकन सुरू करण्याचे शासनाने निर्देश द्यावे. अध्यक्ष महोदय, SRA मुक्त क्लस्टरमधनं SRA काही मुक्त केले. आत्ताच 4 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं. मी स्वतः पाठपुरावा करत होतो की जे SRA त्या ठिकाणी प्रक्रियेमध्ये आहेत, परंतु त्यांना 44 आराखड्यामध्ये ठाण्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा विकास ठप्प होता. तिथले झोपडपट्टीवासीय खूपच चिंतेमध्ये होते की हे कधी आराखडे सुरू होणार, परंतु जे प्रक्रियेमधले क्लस्टर आहेत, क्लस्टरमधले SRA आहेत ते मुक्त केल्यामुळे हजारो झोपडपट्टीवासियांना यामुळे फायदा झाला. माननीय मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांना या संबंधामधला त्यांनी GR काढला. अध्यक्ष महोदय, SRA मध्ये अनेक किचकट गोष्टी आहेत. अनेक SRAचे प्रकल्प जे आहेत ते जरी चालू असले तरी मध्येच बंद पडतात. काही वेळेला भाडी दिली जात नाही, काही वेळेला SRA प्रकल्प जे आहेत त्याला दिरंगाई केली जाते. सेलचा भाग जो आहे तो सेलचा भाग आधी सुरू होतो, झोपडपट्टीवासियांसाठी जो प्रकल्प आहे तो होत नाही. अशा अनेक गोष्टीमुळे जो प्रकल्प 2 वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे तो 10-10 वर्ष होत नाही अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे झोपडपट्टीवासीय जे आहेत ते 10-10 वर्ष घरकुलापासून वंचित राहतात. माझी या संबंधामध्ये मागणी आहे की या SRA प्रकल्पाला काही ना काहीतरी ठोस अशा प्रकारचा कालमर्यादा दिली गेली पाहिजे आणि त्या माध्यमातून हे SRAचे अधिकारी जे आहेत त्यांनी देखील बिल्डर धारदेणे किंवा विकासकाच्या बाजूने काम न करता झोपडपट्टी धारकाच्या बाजूने काम करायला पाहिजे. अशा प्रकारची रचना अध्यक्ष महोदय करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या ब्रिटिशकालीन काही स्टॉलधारक, मुंबईचा पण प्रस्ताव आहे, ब्रिटिशकालीन स्टॉलधारक आहेत अध्यक्ष महोदय. 4100 ब्रिटिशांच्या काळापासून त्यांना स्टॉल दिलेले आहेत. त्यांच्या सुविधा, त्यांचे निरनिराळे कर भरण्याच्या संबंधातल्या काही अडचणी, अनेक अडचणी आहेत. मी मध्यंतरी महापालिकेमध्ये मुंबईच्या मीटिंग देखील घेतली त्यांच्या शिष्टमंडळाला घेऊन, तर त्या देखील अडचणी ज्या आहेत ते दूर करावे, कारण हे खऱ्या अर्थाने मूळ त्या ठिकाणचे स्टॉलधारक आहेत अध्यक्ष महोदय. मुद्रांक शुल्क अभययोजना जी आहे ती मार्चपर्यंत त्यांनी मुदत जरी वाढवली असली तरी माझी विनंती आहे, अनेक लोकांपर्यंत याची माहिती पोहोचलेली आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधितली ही जूनपर्यंत मुद्रांक शुल्क अभययोजना वाढवावी अशा प्रकारची देखील मी मागणी करतो अध्यक्ष महोदय. NA टॅक्सच्या संबंधामध्ये काल देखील चर्चा झाली. याच्या नोटिसा यायला सुरुवात झाल्या आहेत. निरनिराळ्या इमारतींना लाखो रुपयाच्या नोटिसा याच्या संबंधामध्ये येत आहेत. माझी विनंती आहे की त्याला तर स्थगिती आहे, परंतु याच्या संबंधामधलं धोरण ठरवण्याचं माननीय महसूल मंत्र्यांनी देखील सांगितलं होतं. त्यासंबंधी बैठक घेतली होती, तर त्या संबंधाचं कायमस्वरूपी असं धोरण देखील ठरवण्यात यावं. म्हणजे या नोटिसा ज्या आहेत लाखो रुपयाच्या त्या अध्यक्ष महोदय
पूर्ण होतील. अध्यक्ष महोदय, मेट्रोच्या अंतर्गत देखील ठाण्यासारख्या ठिकाणी अंतर्गत मेट्रोच्या माध्यमातून विकास थांबलेला आहे. अंतर्गत मेट्रोमुळे काही जुन्या इमारतीचा पुनर्विकास होण्याकरता काही त्यांना अटी शर्तीवर परवानगी दिली असली तरी जवळजवळ 70-75 इमारती त्याच्यामध्ये भरडल्या जाणार आहेत. आणि म्हणून अंतर्गत मेट्रोच्या संबंधी पुनर्विचार करण्यासाठी, त्यासंबंधीचा निर्णय करण्यासाठी देखील बैठक घेण्याच्या संबंधी माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं होतं ती बैठक जर आपण घेतली तर त्याचा उपयोग होईल. अध्यक्ष महोदय, मी शासनाचं अभिनंदन करेन की ठाण्यामध्ये पोलीस निवास वसाहती करता या ठिकाणी अनेक योजना आखल्या गेल्या. त्याच्याकरता निधीची मंजुरी जरी सुद्धा झालेली आहे. सुरक्षा आणि सुविधा हे पोलीस वसाहतीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे, त्यांच्या कुटुंबियांकरता महत्वाचं आहे. आणि त्यामुळे त्याच्या संबंधामध्ये देखील तातडीने त्याची कार्यवाही देखील व्हावी अशा प्रकारची मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये फेरीवालन धोरण नसल्यामुळे फेरीवाले वाहतुकीला अडथळा निर्माण करतात आणि ठाण्याला मंड्यांची देखील पुनर्बांधणी करण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता देखील निधीची गरज आहे. ती देखील निधी दिला जावा. तरण तलाव देखील या स्मार्ट सिटीच्या अंडर आणि महापालिकेच्या माध्यमातून तरण तलाव निर्माण करण्याचे प्रस्ताव आहेत. आधीच 2022 साली जो ऑलिम्पिक दर्जाचा तलाव त्या ठिकाणी उभारलाय तो सुरू करावा अशा प्रकारची मी मागणी करेन. 3 प्रस्तावित तलाव जे आहेत ते तर पुढे होतीलच, परंतु जे ऑलरेडी आहेत ते तरी सुरू करा. त्याचं नुसतं उद्घाटन केलेलं आहे अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणचं कलाभवन जे आहे ते गेली 3 वर्ष बंद आहे, ते दुरुस्त करा. आपण अनेक वेळेला वास्तू निर्माण करतो परंतु त्याची देखभाल दुरुस्ती करत नाही आणि त्याच्यामुळे ते वास्तू ज्या आहेत त्या बंद पडतात आणि शेवटी त्या कोलमडून पडतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी घोडबंदर रोडला आता जवळजवळ 25 लाख ठाण्याची वस्ती आहे. त्या ठिकाणी जे नाले आहेत ते खाडीपर्यंत नेण्याकरता त्या ठिकाणी नाले बांधणीची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्याकरता 50-60 कोटी रुपयाची गरज आहे. तो निधी देखील दिला जाऊन ही नाले बांधणी खाडीपर्यंत नेण्याच्या संबंधामधली योजना जी आहे ती पूर्ण करावी. अध्यक्ष महोदय, सरकारी आणि पालिके जागेवर 2च मुद्दे आहेत अध्यक्ष महोदय. सरकारी आणि पालिके जागेवरील अतिक्रमण जे आहे हे ज्याला म्हणता येईल की जणू काही मिळून मिसळून संगनमताने केलेलं आहे. की सरकारी आणि पालिकेच्या जागेवरील अतिक्रमण जे आहे त्या जागा ज्या आहेत ते सार्वजनिक कामाकरता वापरल्या गेल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे याच्या संबंधामध्ये शासनाने कठोर उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. परंतु अधिकारी जे आहेत ते त्या उपाययोजना ज्या आहेत त्या कठोरपणे त्याची अंमलबजावणी करत नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणचं अतिक्रमण जे आहे ते देखील वाढते. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या निमित्ताने अनेक प्रकारच्या योजनांच्या संबंधामधलं मी शासनाचं निश्चितपणे अभिनंदन करेन आणि काही योजना ज्या आहेत याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत या त्रुटीच्या संबंधामध्ये देखील शासनाने सारासार विचार करून त्या त्रुटी दूर करून आणि त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना योग्य प्रकारचे स्पष्ट निर्देश देऊन या योजना जनताभिमुख लोकाभिमुख असल्यामुळे त्या योग्य पद्धतीने कशा केल्या जातील याचं देखील लक्ष द्यावं अशा प्रकारची मी शासनाला विनंती करून या प्रस्तावाला पाठिंबा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आसिफ सेलार आणि सत्ता पक्षाचे 293 जे प्रस्ताव आहेत त्यांच्यावर मी माझा मत मांडण्यासाठी त्याप्रसमोर उभा आहोत. अध्यक्ष महोदय, हे मुंबईचा प्रस्ताव आहेत. मुंबईचा बरेच ह्याच्यामध्ये गोष्टी घेतलेली आहेत, बरेच इश्यू घेतलेले आहेत. ह्याच्यामधले सगळ्या महाराष्ट्राचा हे प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, एक मेन मुद्दा म्हणजे ट्रैफिक. मुंबई में ट्रैफिक जे इशू है, जो ट्रैफिक का प्रॉब्लम है अध्यक्ष महोदय बहुत बड़ा है. अध्यक्ष महोदय, आज एक जगह से दूसरी जगह जाने के लिए कम से कम जो 5 मिनट का रास्ता है उसको 45 मिनट मुंबई के अंदर ट्रैफिक में लगता है 70 में. अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से मैं सरकार के सामने मुद्दा रखना चाहता हूं कि मुंबई के अंदर एक भी फ्री ट्रैफिक प्लाजा मुंबई महानगर पालिका का नहीं है. जहां पर भी है वहां पर पैसा देके लोगों को पार्किंग करने के लिए दिया जाता है. अध्यक्ष महोदय, खास करके दक्षिण मुंबई के अंदर ए वार्ड, बी वार्ड, सी वार्ड, डी वार्ड, ई वार्ड, यहाँ तक एफ और एफ साउथ के अंदर अध्यक्ष महोदय सब पुरानी बिल्डिंग है. मुंबई बसा ही था इन इलाकों के अंदर. अध्यक्ष महोदय, आज दक्षिण मुंबई के अंदर खास करके पुरानी इमारतें 100 साल 150 साल की इमारतें जिसके अंदर ट्रैफिक का कोई प्रोविजन नहीं. अध्यक्ष महोदय, आज अगर आप देखो तो मौलाना शौकत अली रोड है, इसके बाद में शोफिया जुबे रोड है, मोहम्मद अली रोड है, डोंगरी है, भिंडी बाजार है, गोल देवल है, पाईदुनी है, गामदेवी है, बुलेश्वर है.
इन एरियाओं के अंदर तब जुनी जुनी बिल्डिंग है, उसमें पार्किंग का कोई प्रोविजन नहीं। अध्यक्ष महोदय, आज वहां के लोग नीचे मोटरसाइकिल खड़े रखते हैं मंत्री महोदय, उसके ऊपर ये जो ट्रैफिक के जो एजेंसी है वो आके फाइन मारती है, 1000 रुपया फाइन, 1200 रुपया फाइन, 1500 रुपया फाइन। अध्यक्ष महोदय, अगर उन लोगों को वहां पर मोटरसाइकिल अपने घर के नीचे खड़े रहने के लिए नहीं दिया जाएगा तो ये लोग क्या अपने घर में जाके मोटरसाइकिल को रखेंगे? न ट्रैफिक के लिए मुंबई महानगर पालिका ने कोई प्लाजा बनाए, न एरिया के अंदर पार्किंग करने मिलेगा। तो अध्यक्ष महोदय, आज बहुत छोटे छोटे एरिया है, नागपाड़ा है, मदनपुरा है, भाईकल्ला है, लालबाग है, परेल है, यहाँ पर अगर मोटरसाइकिल रास्ते पे खड़े रहने नहीं देंगे, उन पे पार्किंग करेंगे, तो अध्यक्ष महोदय आपके माध्यम से मेरी निवेदन है कि आप सरकार को आदेश दीजिए और उत्तर में ये चीज आना चाहिए, जो पुराने एरिया है, जहाँ पुरानी बिल्डिंग है, जहाँ पार्किंग का कोई प्रोविजन है, वहां पर नीचे मोटरसाइकिल कार खरीदने पर रखने के लिए पार्किंग को फाइन नहीं लगना चाहिए, इसके ऊपर ध्यान देना चाहिए। अध्यक्ष महोदय, दूसरा जो मुद्दा है इसके अंदर, जो बहुत इंपॉर्टेंट मुद्दा है कि प्रस्ताव में है कि एसबीयूटी भिंडी बाजार रीडेवलपमेंट प्रोजेक्ट हो रहा है, बहुत अच्छा हो रहा है, बेशक वो बहुत अच्छा प्रोजेक्ट हो रहा है, हजारों लोगों को घर मिलेगा, नया कारोबार मिलेगा, सिटी के अंदर एक नई सिटी बनेगी। एसबीयूटी प्रोजेक्ट कंप्लीट हो जाने के बाद में हजारों लोगों को वहां पे रोजगार मिलेगा। अध्यक्ष मैं उसी लाइन के ऊपर कमाटीपुरा के अंदर जो हम प्रोजेक्ट का प्रस्ताव दिए, यहाँ पर मंत्री महोदय बैठे हुए, अध्यक्ष महोदय उसको गति देने का काम होना चाहिए। जो सुविधाएं दूसरे प्रोजेक्ट के अंदर मुंबई में दी गई वो सब सुविधा कमाटीपुरे प्रोजेक्ट के अंदर होना चाहिए। अध्यक्ष महोदय, जो पीएमजीपी के प्रोजेक्ट है 33/9 के अंदर 66 बिल्डिंग है मुंबई के अंदर, पूरे मुंबई में, मेरे यहाँ है, कालिदास कोलमकर जी के वहां है, मलबार हिल में है, कोलाबा में है। अध्यक्ष महोदय, स्पेशली 33/9 के अंदर ये पीएमजीपी की जो पुरानी बिल्डिंग है उसका रीडेवलपमेंट होना चाहिए और जल्दी होना चाहिए। अध्यक्ष महोदय, ये मेरी आपसे निवेदन है। अध्यक्ष महोदय, हम मुंबई की बात करते हैं, मुंबई के प्रस्ताव की बात करते हैं, मुंबई के आमदारों की बात करते हैं। अध्यक्ष महोदय, जो पुरानी बिल्डिंग है, जो खास करके दक्षिण मुंबई और दक्षिण मुंबई से आगे है, उसके अंदर जो सेस बिल्डिंग है वो माडा का काम है उसको रिपेयर करने के लिए। अध्यक्ष महोदय, माडा के बाद सफिशिएंट फंड नहीं। पृथ्वीराज चौहान साहब जहां मुख्यमंत्री थे, उन्होंने हाउस को यह आश्वासन दिया था, बल्कि ये आदेश किया था, यह निर्णय लिया था उन्होंने कि माडा को हम 200 करोड़ रुपया हर साल पुरानी बिल्डिंग के रिपेयर के लिए देंगे। अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से, तकरीबन 9 सालों से माडा के अंदर सिर्फ 100 करोड़ रुपए के आसपास का पैसा दिया जा रहा है। अध्यक्ष महोदय, बिल्डिंग डिलेपेड है, बिल्डिंग गिर जाती है, लोग मर जाते हैं, उसके बाद हम उनको 5 लाख, 10 लाख, 15 लाख रुपए देते। इससे बेहतर होगा कि हम माडा को 200 करोड़ रुपए हर साल फंड दें ताकि इस बिल्डिंग का रिपेयर हो। अध्यक्ष महोदय, उसी के साथ में जब पृथ्वीराज चौहान जी चीफ मिनिस्टर थे, उन्होंने पीएमजीपी के लिए 125 करोड़ रुपया 5 सालों के लिए रिपेयर के लिए दिया था। अध्यक्ष महोदय, 125 करोड़ रुपया रिपेयर में खत्म हो गया है। पिछले कई सालों से पीएमजीपी की बिल्डिंगें हैं जो उमरखाड़ी के अंदर है, मुंबई सेंट्रल के अंदर है, उसको रिपेयर नहीं किया जा रहा है। अध्यक्ष महोदय, लगातार उमरखाड़ी के अंदर वो स्लैब गिरता है, लोगों को मार लगती है, नीचे लोग खड़े रहते हैं उनको मार लगती है, वो बिल्डिंग का रिपेयर होता नहीं, उनकी टॉयलेट्स का रिपेयर होता नहीं, उनके फुटपाथ का रिपेयर होता नहीं, उनके सीढ़ियों का रिपेयर होता नहीं, उनके घर का रिपेयर नहीं होता। तो इमीडिएटली ये मुंबई के अंदर जो पुरानी बिल्डिंग और खास करके दक्षिण मुंबई के अंदर जो पुरानी बिल्डिंग है उनके रिपेयर के लिए फंड देना चाहिए। अध्यक्ष महोदय, एक बहुत बड़ा मुद्दा है पुलिस हाउसिंग का। लगातार यहाँ पर सभी लोग इस मुद्दे पे बात करते हैं। अध्यक्ष महोदय, बीआईटी चाल का रीडेवलपमेंट होने जा रहा है। अध्यक्ष महोदय, वहां पे पुलिस हाउसिंग है। अध्यक्ष महोदय, मेरे इलाके के अंदर इमामबाड़ा के अंदर एक रीडेवलपमेंट हुआ जिसके अंदर 100 फ्लैट पुलिस को तकरीबन 400 फुट के दिए जा रहे। अध्यक्ष महोदय, पुलिस पत्नी महासंघ का ये डिमांड है, उनकी रिक्वेस्ट है, जो लोगों की सर्विस 25 साल से। अध्यक्ष महोदय, अभी तो शुरू नहीं हुआ, आप घंटी बजा रहे हो, बताइए। अजून 35 सदस्य बोलायचे आहेत। अरे अध्यक्ष महोदय, मगर कम से कम एक सदस्य को कुछ तो टाइम, अभी तो शुरू नहीं हुआ है, मुद्दे पे आए नहीं। अब चलिए मैं बोलता हूँ, ठीक है, 5 मिनट बाद अध्यक्ष महोदय मैं खत्म कर दूंगा। अध्यक्ष महोदय, पुलिस हाउसिंग को लेकर एक बहुत बड़ा मुद्दा और खास करके पुलिस पत्नी महासंघ है, उनका ये रिक्वेस्ट है कि जिस पुलिस वालों की सर्विस पूरी हो रही 25-30 साल की, उनको उनके मालकी हक का घर मिलना चाहिए। सदन के अंदर कई मर्तबा यह मुद्दा उठा है, खास करके मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री इस बात का आश्वासन दिया है कि हम इसको पॉलिसी लाएंगे। मेरी आपसे निवेदन है कि सरकार अपने उत्तर के अंदर पुलिस को परमानेंट हाउसिंग के लिए अपना मुद्दा यहाँ पे जवाब रखे। अध्यक्ष महोदय, सफाई कामगार के लिए मुंबई के अंदर आश्रय योजना चल रही है, कई जगह रीडेवलपमेंट का काम हो रहा है। मेरे मतदार संघ में वालपखाड़ी है, घास गली है, जेल रोड है, वहां पे काम चल रहा है। अध्यक्ष महोदय, इस सदन के अंदर आप जो
राहुल नार्वेकर जी अध्यक्ष भी इस चेयर पे बैठे हुए थे जब ये निर्णय हुआ था कि सफाई कामगार को जो हम रेंट देते हैं उसको 25,000 रुपए करेंगे। उदय सावंत जो मिनिस्टर थे उन्होंने इस जवाब दी थी, उप मुख्यमंत्री और मुख्यमंत्री ने भी ये जवाब में कहा था कि हम इस भाड़े को बढ़ा देंगे। अध्यक्ष महोदय 1.5 साल हो गया है, सदन के निर्णय को 1.5 साल हो गया, मुंबई महानगर पालिका आयुक्त उसका इंप्लीमेंट नहीं करे। अध्यक्ष महोदय ये क्या बात है, एक बार जब एक एमएलए, मैं नहीं, छगन भुजबल साहब ने उस मुद्दे को उठाया था, कालिदास कोलंबकर ने उस मुद्दे को उठाया था, सब लोग ने इस मुद्दे को उठाने के बाद में मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री और मिनिस्टर ने आश्वासन देने के बाद में, निर्णय लेने के बाद में कि हम भाड़ा बढ़ा देंगे, उन सफाई कामगारों का भाड़ा नहीं बढ़ता है। मेरी आपसे रिक्वेस्ट है कि उनका भाड़ा बढ़ाया जाए और उनके भी जो परमानेंट हाउसिंग की जो बात है वो भी इमीडिएटली करनी चाहिए। अध्यक्ष महोदय आशीष शेलार जी ने बहुत इंपॉर्टेंट मुद्दा उठाया था, एसआरए का मुद्दा। अध्यक्ष महोदय एसआरए का रीडेवलपमेंट फास्ट होना चाहिए, लोगों को घर मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय कुछ लोगों का निवेदन आया, जो आशीष शेलार जी से मेरी बात हुई उन्होंने भी मुझको दिया। अध्यक्ष महोदय अगर एसआरए रीडेवलप नहीं होता है, कोई स्कीम नहीं है, तो आदमी अपना झुपड़ा, अध्यक्ष महोदय एसआरए के झुपड़े में रहता कौन है? गरीब आदमी रहता है, जिसके पास रहने के लिए घर नहीं वो रहता है, जो कहीं जाके रह नहीं सकता वो गरीब आदमी वहां पर रहता है। अध्यक्ष महोदय एसआरए के अंदर कानून है कि जो आदमी अपना झुपड़ा बेचना चाहे 40,000 रुपया भर के उस झुपड़े को बेच सकता है, कोई आदमी खरीद सकता है। एक बार स्कीम वहां पर आ जाती है, उसके अंदर नेक्स्ट 2 आया था, उसके बाद में झुपड़ा बेचा नहीं जा सकता है। अगर उसको घर मिल जाता है तो 5 साल बाद वो बेच सकता है, मगर झुपड़ा अगर स्कीम 20 साल, 15 साल, 10 साल अगर नहीं होती है तो झुपड़ा नहीं बेच सकता। अध्यक्ष महोदय ये कहाँ का इंसाफ है? अगर वो आदमी अपना झुपड़ा बेच के कहीं घर खरीदना चाहता है, अध्यक्ष महोदय हमारी सदन से के सभी सदस्यों की ये मांग है कि एसआरए के अंदर नियम के अंदर चेंज करके अगर एनेक्स 2 आ भी गया है, अगर स्कीम डिले हो रही है तो उस आदमी को कुछ पेनल्टी बन के अभय योजना ला करके उस झुपड़े को लीगलाइज करना चाहिए, उसका बेचना लीगलाइज करना चाहिए। अध्यक्ष महोदय एक मुद्दा जो बहुत इंपॉर्टेंट है वो दक्षिण मुंबई के अंदर इलीगल कंस्ट्रक्शन का, मेरी आपके माध्यम से सरकार से मांग है कि ABCDE वार्ड के अंदर वार्ड ऑफिसर को जिम्मेदार बनाया जाए। जो कुछ इलीगल कंस्ट्रक्शन होता है वो वार्ड ऑफिसर पे कार्रवाई होना चाहिए। एकनाथ शिंदे साहब यूडी मिनिस्टर थे, जब उन्होंने इस हाउस को आश्वासन दिया था कि इलाके के अंदर इलीगल कंस्ट्रक्शन नहीं होगा। मेरी आपके जरिए सरकार से मांग है कि जितना इलीगल कंस्ट्रक्शन होता है उसको इमीडिएटली रोकना चाहिए और जिन्होंने किया उस पर कार्रवाई होनी चाहिए। जो बिल्डिंग बन गया अध्यक्ष महोदय उसको लीगलाइज करना चाहिए। अध्यक्ष महोदय हमारे वहां एक गुलिस्तान है, अध्यक्ष जी ने भी कुछ दिन पहले वहां पे विजिट किया। अध्यक्ष महोदय इलीगल कंस्ट्रक्शन होता है, वार्ड ऑफिसर मिला हुआ है, उसके साथ में और लोग मिले हुए, गरीब लोग वहां पे घर खरीदते हैं और उसके बाद में 2 साल 5 साल बाद उसको डिमोलिशन का ऑर्डर आता है। अध्यक्ष महोदय गरीब लोग जब उसमें वहां घर खरीदते, अपना जेवर बेचते, अपनी बेटी की शादी का पैसा छोड़कर वो वहां पर घर खरीदते, ये सोच के घर खरीदते कि उसका एग्रीमेंट हो रहा है ये लीगल है, उनको नहीं मालूम है कि ये लीगल है। जो लोगों ने इलीगल कंस्ट्रक्शन किया उस पर कार्रवाई होनी चाहिए, मगर जिन्होंने इलीगल बिल्डिंग में घर ले लिया एक टाइम बाउंड के अंदर उसको लीगलाइज करना चाहिए। मेरी आपसे मांगे गुलिस्तान जैसे किस्से और होना नहीं चाहिए, लोगों को, गरीब लोगों को तकलीफ नहीं होना चाहिए। अध्यक्ष महोदय आपने मुझको बोलने का मौका दिया, मैं आपका शुक्रिया अदा करता हूं। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम। सन्माननीय सदस्य प्रकाश सुर्वे। थँक्यू अध्यक्ष महोदय, आपण मला 293च्या चर्चेवर बोलण्यासाठी विनंती आपण संधी दिली। अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये हायवेला नरसीपाडा अकोली आहे त्यांना देतो, स्टेशन ब्रिज आहे त्यांना देतो। अध्यक्ष महोदय हा ब्रिज रिपेअरिंगचं काम चालू आहे, गेली 2-2.5 वर्षापासून रिपेअरिंगचं काम चालू आहे आणि हे काम काही लवकर करत नाहीत। त्या एजन्स्या कुठल्या आहेत, त्या का एवढा वेळ लावतायत, त्याच्यामुळे 2.5 वर्ष सातत्याने लोकांना ट्रॅफिकचा प्रचंड सामना करावा लागतोय। म्हणजे तिथे 1-1 तास अर्धा किलोमीटरचा रस्ता क्रॉस करायला लोकांना लागतोय, त्यामुळे लोकांचा प्रचंड त्रास लोकांना होतोय। तर याच्या बाबतीत सुद्धा सरकारने लक्ष देऊन MMRDचे अधिकारी आहेत की MSRDCचे आहेत त्यांना तसे निर्देश लवकरात लवकर देऊन तो ब्रिज लवकर तयार करावा अशी माझी विनंती आहे। अध्यक्ष महोदय आता मंगेश कुडाळकर साहेब बोलले खोताच्या जमिनीत, अध्यक्ष महोदय माझ्या विभागात तर 30 ते 35% खोताच्या जमिनी आहेत आणि विकेलाल सारखा एक खोत, त्याचं एवढं आडमुठं धोरण आहे, तो बोलतो जर तुम्हाला SRA करायचा असेल तर 40% त्याला द्या, त्यामुळे त्या लोकांचं डेव्हलपमेंटच होऊ शकत नाही। त्यामुळे माझी विनंती अशी आहे सरकारला की याच्यावर एक विशिष्ट कायदा काहीतरी करून या खोता असे जे खोता जर आडमुठा धोरण करत असतील तर त्याच्यावर विशिष्ट कायदा करून
ह्या जमिनी शासनाच्या ताब्यात घ्याव्या, म्हणजे लोकांचा पुनर्विकास होऊ शकतो, त्यांना सुद्धा चांगल्या सुविधा मिळू शकतात, त्यांचं सुद्धा मुंबईमध्ये चांगलं घराचं स्वप्न पूर्ण होईल. मॅडम, अध्यक्ष महोदय, तिसरा, माझ्या मतदारसंघामध्ये 30 ते 35% वन विभाग आहे. या वन विभागामध्ये आम्हाला अजिबात काम करायला मिळत नाही, लोकांना सुविधा देता येत नाही. आज पण त्याच्यामध्ये पत्र्याची किंवा प्लास्टिकची घरं आहेत. माझी सरकारला विनंती आहे, कमीत कमी मूलभूत सुविधा देण्यासाठी तरी सरकारने फेरविचार करून हायकोर्टात रिट याचिका दाखल करावी आणि त्याच्यातून आम्हाला सोडवा. अध्यक्ष महोदय, महत्वाची गोष्ट अशी आहे की वन खात्याचे त्यांचे बंगले बांधतात, त्यांना सर्व परमिशन्स आहेत, त्यांना पाणी, लाईट सर्व बांधायला पण परमिशन आहे, पण आमच्याकडे खिला ठोकला तरी आमच्या लोकांवर गुन्हे दाखल होतात. अध्यक्ष महोदय, याच्यावर आपण जातीने लक्ष देऊन जरा निर्देश द्यावे ही माझी विनंती आहे आणि त्यांचं पुनर्वसन व्हावं. दुसरा, अध्यक्ष महोदय, माझ्या ते सिंग इस्टेटचा रोड आहे, 350 घर त्याच्यामध्ये त्या रोडमध्ये जात आहेत. तर मी वारंवार मागणी केलेली आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते व्हिजिट सुद्धा दिलेली होती. तर माझी विनंती आहे की याची अलॉटमेंट थोडीशी चेंज केली, ती 350 घरं आणि शासनाचे 700-800 करोड रुपये वाचू शकतात. तर याच्याकरता सुद्धा फास्ट काम व्हावं अशी विनंती आहे. तिसरा, अध्यक्ष महोदय, कुलूपवाडी माझ्या मतदारसंघामध्ये येते, तिथे बॉटलनेक आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करतो. ती छोटीशी जमीन वन खात्याची आहे आणि वन खातं त्याच्यामध्ये ते आडमुठं धोरण घेतल्यामुळे जर शासनाने ठरवलं तर वन खात्यात जी काही थोडीफार जमीन जाते ती शासनाने दुसरीकडे द्यावी आणि हे जर क्लिअर केलं तर हे बॉटलनेक क्लिअर होऊन तिथल्या या कुलूपवाडीमध्ये असणाऱ्या 3-4 हजार राहणाऱ्या जनतेला एकदम रिलीफ मिळेल अशी मला खात्री आहे. तर याच्यासुद्धा शासनाने लक्ष द्यावं. त्याच्यानंतर मी बऱ्याच मिटिंग आणि कमिशनर साहेबांकडे सुद्धा घेतल्या. गार्डन फॅक्टरीचा रस्ता आहे सिद्धार्थनगर, येण्यासाठी ती कनेक्टिव्हिटी होण्याकरता त्याची फार गरज आहे. त्याच्यासाठी बऱ्याच मिटिंग घेतल्या पण अजून त्याच्यावर काही तोडगा निघत नाही. तर ती सुद्धा जमीन ॲक्विजिशन करून लवकरात लवकर तिथे सुद्धा रोड व्हावा अशी माझी विनंती आहे. नंतर महत्त्वाचा मुद्दा आहे तो देवीपाडा एसआरए आणि महाकाली एसआरए माझ्या मतदारसंघामध्ये गेले कित्येक वर्ष ते तसंच पडून आहे. 7 वर्ष झाले 4 लोकांनी आत्महत्या केल्या त्यांना भाडे न मिळाल्यामुळे. माननीय मुख्यमंत्री मोदयांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी त्याच्यामध्ये अमेठी स्कीमचा प्रस्ताव केलेला आहे, पण तो सुद्धा शासनामध्ये बरेच दिवसापासून पडून आहे. त्याला लवकरात लवकर गती द्यावी म्हणजे लोकांना भाडे सुद्धा मिळतील आणि त्यांचं पुनर्वसन सुद्धा होईल आणि सर्व राहणारी सर्व गरीब जनता आहे, फार वाईट परिस्थिती आहे, तर याच्यावर सुद्धा लक्ष द्यावं. दुसरा, शासनाने फेरीवाल्यासाठी स्पेशली धोरण करावं अशी माझी विनंती आहे. कारण फेरीवाल्यांमुळे रेल्वेच्या आजूबाजूला पण प्रचंड त्रास होतो येणाऱ्या जाणाऱ्यांना आणि जिथे जिथे फेरीवाले बसतात ते फार मोठी घाण सुद्धा करून ठेवतात. माझ्या मतदारसंघामध्ये ठाकूरवाडी असल्या आणखीन ठिकाणी जे रोडवर बसणारे फेरीवाले त्यांच्यासाठी स्पेशली कुठला तरी एक रोड द्या आणि तिथे त्यांना बसवा असं स्पेशल धोरण करावं आणि बाकी सर्व रोड क्लीन करून द्यावा. त्याच्यामुळे ट्रॅफिक पण जाम होते आणि त्रास सुद्धा जनतेला होतोय. तर याच्यावर सुद्धा शासनाने विचार करावा. आणि लास्टला मुद्दा, मी जास्त बोलणार नाही आहे, लास्टला मुद्दा आहे ड्रग्सच्या बाबतीत. साहेब, आमचा झोपडपट्टी विभाग असल्यामुळे आता आलेले नवीन ड्रग्सचे जे 10-20 रुपयाला विकत मिळतात आणि प्रचंड तरुण पिढी बर्बाद होत आहे. तर याच्यासाठी सुद्धा शासनाने पोलिसांना निर्देश देऊन हे ड्रग जे विकतात किंवा ड्रग कुठून आणतात, विकतात त्यापेक्षा येतं कुठून त्याच्यावर कठोर कारवाई करावी आणि याच्यातून या ड्रगच्या विळख्यातून या तरुणांना वाचवावं एवढी विनंती करतो. आपण बोलायला संधी दिल्याबद्दल मी आपला अत्यंत आभार आहे. जय हिंद. माननीय सदस्य रोहित पवार. अध्यक्ष महोदय, तर या ठिकाणी मी सत्ताधाऱ्यांच्या प्रस्तावाच्या विरोधात बोलण्यासाठी उभा आहे. आजचा प्रस्ताव बघता आणि शेलार साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर कुठेतरी असं वाटतं की प्रचाराची सभा आपल्या या विधिमंडळामध्ये झाली का काय. अध्यक्ष महोदय, शेलार साहेबांच्या भाषणामध्ये बुलेट ट्रेन बद्दल ते बोलले आणि बोलत असताना अध्यक्ष महोदय याच्यावर मला फक्त थोडक्यातच काही गोष्टी बोलायच्या आहेत. अध्यक्ष महोदय, कोणाच्याही घराच्या बाबतीत आपण जर बोललो तर एखादं कुटुंब घेतलं, समजा त्या कुटुंबाचा पगार हा महिन्याला 30,000 रुपये असेल
तर मग ते कुटुंब पहिल्यांदा ज्या महत्वाच्या गोष्टी असतात, जसं एखादं घर बांधायचं असेल, एखादी छोटीशी गाडी घ्यायची असेल, मुलांचं शिक्षणाचा खर्च उचलायचा असेल, त्याच्यावर कुठेतरी ते प्राधान्य देतात. या गोष्टी बाजूला ठेवून कुणीही 1 करोड रुपयाची गाडी घ्यायला जात नाही. अध्यक्ष महोदय, तसंच सरकारचं असतं. सरकारकडे जेव्हा पैसे कमी असतात, मर्यादित असतात, त्या पैशाचा योग्य असा वापर झाला पाहिजे यासाठी सर्व सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी प्रयत्न केले पाहिजे, पार्टीने प्रयत्न केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज आपल्या राज्यामध्ये आपण जर बघितलं तर आरोग्याच्या व्यवस्थेवर खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल, शिक्षण व्यवस्थेवर काम करावं लागेल. त्याच्याचबरोबर मुला मुलींसाठी हॉस्टेल्स असतील, मराठवाडा, विदर्भा, तशाच पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाण्याची व्यवस्था तिथं शेतीला नसल्यामुळे त्या व्यवस्था करण्यासाठी जो पैसा आपल्याला लागतो, त्यामुळे जो पैसा आपल्या सरकारकडे आहे, जे काय आपलं उत्पन्न आहे, त्याचा योग्य असा वापर करून तिथे असणाऱ्या लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न देण्याची जबाबदारी त्या सरकारची असते. पण अध्यक्ष महोदय, बुलेट ट्रेनच्या बाबतीत आपण जर बघितलं तर 150 किलोमीटर जे काय बुलेट ट्रेन आहे ती महाराष्ट्रात येते आणि गुजरातमध्ये 384 किलोमीटर अशी बुलेट ट्रेन तिथं गुजरातमध्ये आहे. 12 स्टेशन पैकी फक्त 4 स्टेशन हे आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात आणि गुजरातमध्ये 8 स्टेशन येतात. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पासाठी 1,10,000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. काही प्रमाणात या प्रकल्पाच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा सिंबॉलिक प्रकल्प आहे. जगाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आपल्याकडे बुलेट ट्रेन आहे. अध्यक्ष महोदय, काय हरकत नाही, बुलेट ट्रेन करायचं असेल तर केंद्र सरकारला तर ते करायला हरकत नाही, पण त्यासाठी महाराष्ट्र सरकारने लोन घ्यायचं कारण काय? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटली याची जबाबदारी घ्यावी आणि जो कुठला खर्च आहे तो त्यांनी उचलला तर हरकत नाही. अध्यक्ष महोदय, या बाबतीत आपण जर बघितलं तर आपण जपानकडनं तिथं 88,000 कोटीचं लोन तिथं घेणार आहोत. ठीक आहे, काही जण युक्तिवाद करतात 0.1% आपल्याला इंटरेस्ट लागणार आहे, पण अध्यक्ष महोदय, जपानच्या बाबतीत बघितलं तर तिथे 100 रुपये जर आपण बँकेत ठेवलं तर -0.1% तिथं बँक आपल्याला इंटरेस्ट असते. म्हणजे उलट, म्हणजे बँकेत ठेवायलाच बँक म्हणते पैसे ठेवू नका. आणि अध्यक्ष महोदय, तिथं आपण जर आज जो काही पैसे घेणार आहे तर करन्सी एक्सचेंज रेटच्या बद्दल सुद्धा विचार करायला पाहिजे होता. अध्यक्ष महोदय, 2007ला आपण जर बघितलं तर यांची किंमत ही 35 पैसे होती आणि आज ती कुठेतरी 60 पैशाला गेलेली आहे. तर अध्यक्ष महोदय, कुठेही फुकट पैसा नसतो, त्याला आपल्याला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे माझी विनंती सरकारला एवढीच आहे, ठीक आहे, प्रकल्प आपण सुरू केला असेल तर काय हरकत नाही, पण फक्त केंद्र सरकारला आपण विनंती करावी की हा जो मोठा खर्च आहे त्याची जबाबदारी केंद्र सरकारने घ्यावी. कारण का आपल्या राज्यामध्ये अनेक असे काही विषय आहेत ज्याच्यासाठी आपल्याला पैसे हे वापरायचे आहेत. कारण का बुलेट ट्रेन केली त्याचा खूप फायदा होईल असं वाटत नाही. अध्यक्ष महोदय, बुलेट ट्रेन मधून आपण अहमदाबाद टू पुणे, मुंबई जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर त्यासाठी 2.5 तास आपल्याला लागणार आहे आणि तोच प्रवास आपण जर विमानाने केला तर 1-1.5 तासामध्ये तो आपण प्रवास करू शकतो सेम किमतीमध्ये. मग विमान उपलब्ध असताना बुलेट ट्रेनची काही जरूरत नव्हती, पण तरी सुद्धा आता खर्च सुरूच केला असेल तर मग केंद्र सरकारने या बाबतीतली जबाबदारी घ्यायची. तसंच वंदे भारत ट्रेन चांगला कॉन्सेप्ट आहे, याच्यावर जर खर्च केंद्र सरकारने केला तर त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. आणि याच्याच बरोबर वंदे भारतच्या बाबतीत बोलायचं झालं तर या वंदे भारत ट्रेन ज्या मुंबईतून आता दुसऱ्या राज्यात नाही तर दुसऱ्या भागामध्ये ज्या जातात त्याच्यामुळे लोकल ट्रेनच्या टायमिंग मध्ये मोठ्या प्रमाणात बदल केला गेला आहे. पूर्वी म्हणलं जायचं लोकल ट्रेन वेळेवर येते, पण वंदे भारतला प्रेफरन्स दिल्यामुळे लोकलच्या टायमिंग मध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत झाली. त्यामुळे या बाबतीत सुद्धा राज्य सरकारने कुठे ना कुठेतरी लक्ष द्यायची जरूरत आहे. आणि हा जो पैसा आपण बुलेट ट्रेनसाठी राज्य म्हणून वापरणार आहोत त्याचा तसा आपल्याला फायदा नसल्यामुळे केंद्र सरकारने या बाबतीत मोठा वाटा हा उचलावा अशी विनंती या राज्य सरकारला करतो. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, आमची अजून एक विनंती आहे, IFSC सेंटर जे आपल्या हक्काचं होतं, आपल्या महाराष्ट्राचं होतं, ते गुजरातला गिफ्ट करण्यात आलं, गिफ्ट सिटीला. ते परत आपल्याला कसं आणता येईल, नाही तर गुजरातला गुजरातचं ठेवा, आपल्यासाठी वेगळं करा. कारण का IFSC सेंटर हे गुजरातला झाल्यानंतर तिथं आपण जर बघितला तर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटला खूप मोठ्या प्रमाणात वाव मिळालेला आहे.
त्याच्याचबरोबर फायनान्शियल सेक्टर हे मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतं. आता हळूहळू ते आता गुजरातला शिफ्ट व्हायला लागले आणि उद्या जाऊन याचा फटका हा आपल्या महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात पडू शकतो. अध्यक्ष महोदय, तिथं जर म्हणजे आपल्याकडे बँक इकोसिस्टम असताना सुद्धा ते सेंटर तिथं जायला नको पाहिजे होतं, पण गेलं असलं तरी आपल्या हक्काचं अजून एक सेंटर हे आपण जर आपल्याकडे आणलं तर 3 लाख इंजिनियर आणि फायनान्शियल ग्रॅज्युएटला आपल्याला तिथं संधी देता येईल, ते सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर या बाबतीत पुढाकार घेऊन हे परत सेंटर आपल्याकडे कसं येईल यासाठी एक प्रयत्न करावे. याच्याच बरोबर 2 मिनिटं फक्त अध्यक्ष महोदय बोलतो. मुंबई हिरे व्यापार, खरं तर हिरा म्हणलं तर आपल्या सर्वांना वाटतं की फार श्रीमंत लोकांचा विषय हो आहे, पण तिथं काम करणारे जे लोक आहेत ते काही श्रीमंत नसतात. 1.5-2 लाख लोक या व्यवसायावर आज मुंबईमध्ये अवलंबून आहेत. याच्यातच जगातलं सगळ्यात मोठं सेंटर आपल्याकडे होतं, आता गुजरातला केलंय. गुजरातला त्यांनी तो प्रयत्न केला, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. पण आपल्या मुंबईतल्या अनेक हिरे व्यापाऱ्यांना धमकी दिली जाते की तुम्हाला गुजरातला जावं लागेल. काही लोक गेली सुद्धा, त्यांना तिथं परवडत नाही, ती वेगळी गोष्ट. पण मग राज्य सरकार म्हणून याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, 2016-17 मध्ये 2,10,000 कोटीचा एक्सपोर्ट हा कट डायमंड्स आणि आपल्या दागिन्याचा, हिऱ्याच्या दागिन्याचा या मुंबईतून बाहेर होत होता. आता तो 1,60,000 कोटीवर आलेला आहे. आणि असाच जर हा कमी होत गेला तर या 1.5-2 लाख जे कर्मचारी तिथं काम करतात त्यांना खूप मोठा फटका पडू शकतो. त्याच्याचबरोबर हे कर्मचारी जेव्हा काम करतात त्यांच्या हातामध्ये जो पगार येतो तो खर्च हा मुंबईत नाही तर महाराष्ट्रात होत असतो. त्यामुळे राज्य सरकारने याच्याकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. गुजरातचे नेते गुजरातसाठी प्रयत्न करते, पण महाराष्ट्राच्या नेत्यांनी गुजरातचा विचार न करता महाराष्ट्राच्या बाबतीत विचार करण्याची खरं तर अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्याच्याच बरोबर शेवटचे 2 मुद्दे अध्यक्ष महोदय, अटल सेतूबद्दल बोलण्यात आलं, चांगलंय. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये ही प्रक्रिया सुरू झाली, दुसरं सरकार आलं, त्यांनी याला ताकद दिली आणि हीच खरं तर विचारसरणी राज्यकर्त्यांच्या मनामध्ये असावी, विकास कुठलाही थांबू नये. पण अध्यक्ष महोदय, इथं आपण जर बघितलं 4 चाकी वाहनांना 250 रुपये लावले जातात, म्हणजे महिन्याला 12,000 रुपये आणि वर्षाला 1.5 लाख रुपये. तर राज्य सरकारला मला विनंती करायची आहे की फक्त नेत्यांच्या गाड्यांसाठी, कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्यांसाठी आपण हा सेतू बांधला नाही, पण ज्या लोकांना इथं घरं परवडत नाही अशी लोक त्या भागामध्ये, पनवेल त्या भागामध्ये घरं घेतात, तर त्यांच्यासाठी हा जो अॅन्युअल पास आहे तो कमी जर करण्यात आला, 1.5 लाखामध्ये गाडी वगैरे छोटी मोठी गाडी सेकंड हँड आपल्याला घेता येईल. आणि जर वर्षाला आपल्याला फक्त येण्या जाण्यासाठी 1.5 लाख रुपये असेल तर हे गरीबाचा सेतू नाही तर हा श्रीमंताचा सेतू असा आपल्याला बोलावं लागेल. महानंदच्या बाबतीत सुद्धा त्याच्या खूप महागड्या जमिनी आहेत. महानंदच्या बाबतीत जर राज्य सरकारने निर्णय घेतला असेल तर या जमिनीच्या बाबतीत आणि तो निर्णय परत कॅन्सल करावा अशी कुठेतरी विनंती करतो. तसंच अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर आत्ता तिथं जे गिरणी कामगार आहेत त्यांचा संप चालू आहे, तिथं आंदोलन तिथं चालू आहे. त्यांची मागणी काय, तुम्ही आम्हाला शब्द दिला होता घरं बांधणार, आता तुम्ही जेव्हा शब्द पाळायची वेळ आली तेव्हा म्हणतात जमीन नाही. पण अध्यक्ष महोदय, अशा अनेक रिअल इस्टेट डेव्हलपरला जमिनी सहजपणे तिथं दिल्या गेल्या. तर माझं एक मत आहे की गिरणी कामगारांनी या मुंबईच्या चरणगंडीमध्ये खूप प्रयत्न केलेत, खूप कष्ट केलेत, म्हणूनच आजचे दिवस आपण बघू शकतो. तर त्यांचं एक तर आंदोलन चाललंय, राज्य सरकारकडनं कुणीतरी तिथं जावं, त्यांच्या गोष्टी ऐकून घ्यावा, त्यांना जमीन देऊन तिथं त्यांच्यासाठी घरं बांधणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी असं आमचं सगळ्यांचं मत आहे. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या FD म्हणजे फिक्स डिपॉझिटच्या बाबतीतला थोडा अभ्यास आपण जर बघितला तर 31 मार्च 2022 ला 91,690 कोटीच्या FD होत्या. अध्यक्ष महोदय, जून 23 ला आपण बघितलं 86,467 शेवटचा कोटीच्या तिथं ठेवी आहेत. अध्यक्ष महोदय, 6,500 कोटीच्या ठेवी एका वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये तिथं त्या काढण्यात आल्या, मोडण्यात आल्या. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तो फंड जो वापरला गेला त्याच्यामध्ये भेदभाव झालाय. काँग्रेसचा एखादा आमदार असेल तिथं पैसे दिले गेले नाही, मग जिथं कुठं बीजेपीचा एखादा व्यक्ती असेल तिथं दिले गेले. अध्यक्ष महोदय, मुंबईतली राहणारे लोक तर आपली मुंबईतली आहेत ना, सगळीकडे समान विकास व्हावा यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि हे इलेक्शन होत नसेल तर प्रशासनाच्या माध्यमातून सर्व भागाचाच विकास व्हावा असा विचार या सरकारने तिथं केला पाहिजे. आणि जाता जाता फक्त अध्यक्ष महोदय एकच इथं मी एक पत्र राज्य सरकारला दिलेलं आहे. अनेक असे प्लॉट जे रिझर्व्ड होते शाळेसाठी, खेळाच्या ग्राउंडसाठी, नाही तर तिथं हॉस्पिटलसाठी, ते झालं 1 मिनिट, ते प्रायव्हेट तिथं रिअल इस्टेट डेव्हलपरला सहजपणे देण्यात आले आहे.
त्याबद्दलचं जे पत्र आम्ही दिलं त्याला उत्तर राज्य सरकारने द्यावं एवढीच विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. बोलण्याची संधी दिली त्यासाठी मनापासून आभार व्यक्त करतो. सम्मान्य सदस्य रईस शेख. अध्यक्ष महोदय, सत्ता पक्ष के 293 के प्रस्ताव पे आपने मुझे बोलने की इजाजत दी, मैं अपना मत रखता हूं. अध्यक्ष महोदय, इस प्रस्ताव में मुख्य रूप से मुंबई के बारे में बात की गई है, लेकिन आज मुंबई का स्वरूप आप देखें तो एमएमआर रीजन तक ये बढ़ गया है और मुंबई जिसको आप कहते हैं कि मुंबई शहर, अब पूरा एमएमआर रीजन जो है इसके अंदर आ गया है. एमएमआर रीजन में आज 2.29 करोड़ की पॉपुलेशन है. आशीष शेलारी जी ने मुंबई में विस्तारित बोला, मुझे उम्मीद थी कि वो अन्य जो छोटे शहर है उनके बारे में भी बोलेंगे. आज एमएमआर रीजन की एरिया 6,322 स्क्वायर किलोमीटर है. 9 म्युनिसिपल कॉर्पोरेशन है, 9 काउंसिल है, पंचायत नगर पंचायत 1 है और मेरा भिवंडी क्षेत्र भी इसी एमएमआर रीजन में आता है. अध्यक्ष महोदय, सबसे पहले तो मैं हाउसिंग के विषय में बहुत विस्तार से आशीष शेलार जी ने बात की. अध्यक्ष महोदय, मुंबई में भी नगर सेवक रहा हूं. इस शहर में आज 55% पॉपुलेशन जो है स्लम में रहती है, जो 18% जगह का वापर करती है. वही परिस्थिति भिवंडी में है, लेकिन जिस तरह से स्लम का रीडेवलपमेंट होना चाहिए था वैसा नहीं हुआ. यह आपने भी आज यहां पर मत रखा. अध्यक्ष महोदय, मैं देख रहा था कि इस सरकार ने एक एमनेस्टी स्कीम लाई है. अब एमनेस्टी स्कीम बड़ी अच्छी है अध्यक्ष महोदय. हम सब जानते हैं कि जब एसआरए स्कीम होती है तो एक एसआरए स्कीम में एक डेवलपर आता है और सबमिशन करता है. बहुत विस्तार से आशीष शेलार जी ने कहा कि 2000 में एनेक्शर हुए, 10-10, 20-20 साल से एनेक्शर होके पड़े, एक भी रीडेवलपमेंट हुआ नहीं. तो एमनेस्टी स्कीम क्या कहती है कि जो लेंडर होगा, यानी डेवलपर अगर ए है तो उसको पैसा देने वाला बी है, उसको प्रोटेक्ट करने के लिए अब हम क्या कर रहे हैं, सी बिल्डर को ला रही है. एमनेस्टी स्कीम के अंदर लेंडर को प्रोटेक्ट किया जा रहा है. अध्यक्ष महोदय, कोई प्रॉब्लम नहीं अगर आप लेंडर को प्रोटेक्ट कर रहे हैं, लेकिन एसआरए स्कीम में डेवलपमेंट हो रहा है कि अध्यक्ष महोदय, यानी एक व्यक्ति ने अगर किसी बिल्डर को 100 करोड़ रुपए दिया, वो सही दिया, गलत दिया, उसका फाइनेंशियल मिस्टेक है, नहीं है, आप उसको प्रोटेक्ट करने का काम कर रहे हैं. अध्यक्ष महोदय, इस एमनेस्टी स्कीम के पीछे जाना चाहिए और देखना चाहिए कि इसका फायदा किसको मिल रहा है. इसका फायदा वो गोर गरीब को नहीं मिल रहा, रीडेवलपमेंट नहीं हो रहा. वही परिस्थिति भिवंडी के अंदर है. आज आप देखिए कि पूरा जो हाल मुंबई का हुआ वही हाल ये छोटे शहरों का हो रहा है. एसआरए स्कीम का इंप्लीमेंटेशन भिवंडी जैसे शहरों में होना चाहिए. अध्यक्ष महोदय, ये मेरी मांग है. अध्यक्ष महोदय, आप खुद मुंबई देवी से आते हैं और आपने कई बार माहड़ा की ओन्ड बिल्डिंग, यानी ऐसी बिल्डिंग है जो माहड़ा खुद ओन करता है. अब मेरे जहां मैं बाइकला में नगर सेवक था, अशरफी, इस्लामिया, अक्सा, नौबहार, इतनी सारी बिल्डिंग है. यह सरकार आज मैं कहता हूं 7.5 साल से है. क्या यह सरकार एक लॉ नहीं बना सकी, एक स्कीम इंप्लीमेंट नहीं कर सकी? खुद की बिल्डिंग जहां लोग रीडेवलप करना चाहते हैं वो रीडेवलपमेंट नहीं हो रहा. अध्यक्ष महोदय, इस पर अध्यक्ष महोदय सरकार को जवाब देना चाहिए. आपने इतना विस्तारित सेस बिल्डिंग के बारे में बोला. हमारे पुराने जो है मकान है, हमारी बिल्डिंगें खस्ता हाल हो गए. आप खुद इतना फंड मांग रहे अध्यक्ष महोदय, पर एक विषय बहुत ही चुभने वाला है कि जब 6 मीटर का लॉ आया था और उसमें हाईकोर्ट ने बंदी की थी कि आप नैरो बिल्डिंग नहीं बना सकते, आपने इतने सारे आईओटी इशू किए जहां बिल्डिंगें गिर चुकी है और जहां के टेनेंट आज ट्रांजिट कैंप में रहते हैं. मेरे मदनपुरे के अंदर भी ऐसी बिल्डिंग है. अध्यक्ष महोदय, मेरा आज सरकार से मांग है कि ये सारे टेनेंट्स को प्रायोरिटी देके जो पीएपी हमको मिलने वाला है, चाहे इमामबाड़ा में मिले, चाहे काला पानी में मिले, वहां पे इनको घर देना चाहिए. अध्यक्ष महोदय, डीपी प्लान के बारे में लंबी बात हुई और डीपी प्लान के बारे में अभी कहा गया कि बहुत सारे हमारे भूखंड है जो डेवलप नहीं हुए. मैं खुद नगर सेवक था अमित भाई, हम लोगों ने 2,500 करोड़ का एलोकेशन किया था कि डीपी जो है, अध्यक्ष महोदय 2 मिनट बोलने देना, डीपी प्लान के अंदर ये प्लॉट डेवलप होने चाहिए. अध्यक्ष महोदय, आज 1 रुपया यूटिलाइज नहीं हुआ. अध्यक्ष महोदय, 1 रुपया डेवलप यूटिलाइज नहीं हुआ. आप भिवंडी में आइए, आप डीपी प्लान बना है, हमारा पब्लिश हुआ है. करप्शन का लेवल अध्यक्ष महोदय मैं आपको बता नहीं सकता हूं. मतलब डीपी प्लान पैसा कमाने का जरिया है, यह भिवंडी में आज साबित हो रहा है. अध्यक्ष महोदय, मैं अकेला नहीं, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, जो मूल शिवसेना है वो, हर पार्टी ने विरोध किया. हमारी मांगनी है
कि डीपी प्लान को आप कैंसिल कीजिए अध्यक्ष महोदय। भिवंडी की सभी पार्टियों का यही कहना अध्यक्ष महोदय कि आप कैंसिल कीजिए। हमारे यहाँ पे अध्यक्ष महोदय मेट्रो आया, मेट्रो पे विस्तारित बात हुई कि मेट्रो पूरे एमएमआर रीजन की काया पलट करेगी। अध्यक्ष महोदय, सम्मानीय मुख्यमंत्री जी जब यूडी में थे अध्यक्ष महोदय, तब अध्यक्ष महोदय यूडी मिनिस्टर होते हुए उन्होंने भिवंडी को आश्वासित किया था कि इस बार आप बोले मूल शिवसेना किसकी है? मूल शिवसेना हमारे एकनाथ शिंदे साहब के पास है, इसके लिए आप ऐसा मत बोलिए। नहीं, आप इससे रिकॉर्ड से निकाल रहे हैं। आप बोलिए रईस, आप बोलिए। अध्यक्ष महोदय, मैंने ये कहा कि मूल शिवसेना जो है, अब वो कौन है वो तय हो जाएगा। मैंने कहा जो मूल शिवसेना है। आप बोलिए। अध्यक्ष महोदय, तुम्ही रईस भाई तुम्ही बोला। अध्यक्ष महोदय, मूल शिवसेना किसकी है? इलेक्शन कमीशन ने कह दिया, आपकी है ना, बात खत्म हो गई। अध्यक्ष महोदय, मेट्रो के ताल्लुक से मेट्रो 5 भिवंडी शहर में आना चाहिए। इसका फेज 2 जो है उसका सम्मान्य अध्यक्ष महोदय, मेट्रो 5 का फेज 2 का टेंडर 4 महीने में होगा, ऐसे सम्मान्य मुख्यमंत्री जी ने कहा। लेकिन सम्मान्य मुख्यमंत्री जी का भी शब्द एमएमआरडी नहीं रख रही है। अध्यक्ष महोदय, भिवंडी को न्याय मिलना चाहिए। अध्यक्ष महोदय, बहुत सारे विषय, आप अगर एमएमआर की बात करते हैं, आज थाने वड़ पे रोड में आप खुद मुझसे पूछते हैं कि मैं भिवंडी आऊंगा तो कितना टाइम लगेगा, पूछते कि नहीं पूछते? अब हम रोज वहां से आते जाते। अध्यक्ष महोदय, मेरे यहाँ पर सम्मानीय मुख्यमंत्री जी है, मेरे यहाँ पर एक केंद्र मंत्री है, मेरे यहाँ पर पीडब्ल्यूडी मिनिस्टर है, मेरे यहाँ पे उस रोड से 4 मिनिस्टर जाते हैं अध्यक्ष महोदय। लेकिन आज तक थाने वड़पे रोड कब खत्म होगा, ये भिवंडी के अंदर नहीं पूरे महाराष्ट्र में कोई जवाब नहीं दे सकता। अध्यक्ष महोदय, मैं जवाब में चाहूंगा कि सम्मानीय मुख्यमंत्री जी भिवंडी को नहीं, थाना को और नासिक तक जितने लोग हैं उनको आश्वासित करें कि रोड कब बनेगा। अध्यक्ष महोदय, हमने एक मांग की है। अध्यक्ष महोदय, 2 मिनट में खत्म करूंगा। अध्यक्ष महोदय, 2 मिनट में एक एक्सप्रेस वे बनना चाहिए यवई से लेके थाने तक। अध्यक्ष महोदय, आज सम्मानित ताई वर्षा ताई ने जो बड़ा मुद्दा लिया कि आरटीई के तहत गरीब बच्चों को स्कूल में एडमिशन मिलते थे। अध्यक्ष महोदय, एक सरकार अपने लोगों के खिलाफ कैसे काम कर सकती है उसका उदाहरण। अध्यक्ष महोदय, आज आरटीई के एडमिशन को खत्म करने का काम सम्मान्य मंत्री महोदय जी ने कहा है। अब आप कह रहे हैं कि आरटीई के अंदर अगर 1 किलोमीटर के अंदर कोई सरकारी स्कूल है तो वहां पर प्राइवेट स्कूल को एडमिशन देने की जरूरत नहीं। अध्यक्ष महोदय, मैं चाहूंगा कि इन मुद्दों का खुलासा सरकार करे और भिवंडी जैसे शहर को न्याय मिले। आपने मुझे बोलने का मौका दिया, इसलिए धन्यवाद। सम्माननीय सदस्य अमित साटम। 93च्या प्रस्तावावरती बोलत असताना हा संपूर्ण प्रस्ताव वाचल्यानंतर मला असं वाटतं की आम्ही म्हणतो की मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है, तसंच हा प्रस्ताव वाचल्यानंतर आम्हाला असं वाटतं की मेरा मुंबई भी बदल रहा है, आगे बढ़ रहा है। याच्यामध्ये फक्त एवढाच मुद्दा आहे अध्यक्ष महाराज की याच्यामध्ये म्हटलंय की मुंबई शहरामध्ये 6,500 कोटीचं रस्त्याचं टेंडर हे करण्यात आलं। अध्यक्ष महाराज, मी आठवण करून देऊ इच्छितो अध्यक्ष महाराज की मुंबई शहरामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये 21,000 कोटी रुपये हे मुंबई शहराच्या रस्त्यावरती खर्च झाले। 21,000 कोटी रुपये खर्च करूनही रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हा प्रश्न हा मुंबईकरांना पडतो अध्यक्ष महाराज। आणि त्याचं मुख्य कारण हे अध्यक्ष महाराज की आपल्या कितीही चांगला रस्ता आपण तयार केल्याच्या नंतर मुंबई शहरामध्ये 7 ते 8 अशा युटिलिटी एजन्सीज आहेत जो वारंवार कुठल्या ना कुठल्या कारणासाठी तो रस्ता खोदत असतात आणि त्यामुळे मुंबई शहरामध्ये डक्ट किंवा युटिलिटी कॉरिडॉर ही तयार करणं आवश्यक होतं। आणि मला माहित नाही अध्यक्ष महाराज की गेल्या 25 वर्षामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेने रस्ता तयार करत असताना युटिलिटी कॉरिडॉर किंवा डक्ट हा तयार का केला नाही अध्यक्ष महाराज। कदाचित असं तर म्हणत नव्हतं ना अध्यक्ष महाराज की रस्ता खराब व्हावा म्हणजे परत तोच रस्ता करण्यासाठी नवीन टेंडर काढण्यात यावं। परंतु अध्यक्ष महाराज, हे सरकार महायुतीचं आल्याच्या नंतर मला आठवतंय मी 15 जुलै 2022 ला एक पत्र लिहिलं होतं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आणि मुंबई शहरातला पहिला रस्ता विथ युटिलिटी कॉरिडॉर विथ डक्ट्स हा माझ्या मतदारसंघामध्ये तयार झाला आणि त्याचं मॉडेल बघून संपूर्ण मुंबई शहरामध्ये 450 किलोमीटरचं जे टेंडर निघालं ते विथ डक्ट आणि युटिलिटी कॉरिडॉर हे सीसी रोडचं टेंडर झालं। अध्यक्ष महाराज, आपणच स्वतः अध्यक्ष महाराज आपण भाषण करत असताना म्हणालात
की मुंबई शहरामध्ये पार्किंग प्लाझा तयार करण्याची आवश्यकता आहे, वाहनतळ तयार करण्याची आवश्यकता आहे. माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज की गेल्या 25 वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये वाहनतळ किंवा पार्किंग स्पेसेस हे का तयार करण्यात आले नाही अध्यक्ष महाराज? ते तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, ज्या वेळेला मुंबई शहराचा डीसीपीआर तयार झाला त्यावेळेला त्यांनी त्या डीसीपीआर 2034 मध्ये एक्झिस्टिंग ग्राउंड आणि गार्डन्सच्या खाली आपण पार्किंग स्पेसेस तयार करू शकतो अशा प्रकारचं प्रावधान. हा रईस भाई, आपने भी उसको सजेशन किया, आप तो हमारे साथ में ही है ना, हम किधर मना कर रहे इस डेव्हलपमेंट के विषय में. और इसीलिए त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते इन्कॉर्पोरेट केलं डीसीपीआर मध्ये. आणि ह्याचा अर्थ हा होतो अध्यक्ष महाराज की कुठे ना कुठे मुंबई शहराच्या प्लॅनिंग मध्ये, मुंबई शहराच्या ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये एक लॅक ऑफ विजन होती, दूरदृष्टीचा अभाव होता अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या गेल्या 25 वर्षामध्ये होऊ शकल्या नाहीत ते आता कुठे ना कुठे रस्ते असतील, एसटीपी अध्यक्ष महाराज, मुंबई शहरातलं सगळं सांडपाणी हे समुद्रामध्ये विदाउट बिंग ट्रीटेड डिस्चार्ज होतं. मुंबई इज अन इंटरनॅशनल सिटी आपण म्हणतो, परंतु मुंबई शहरामध्ये 25 वर्षामध्ये आपण साधे एसटीपी लावू शकलो नाही. एसटीपी सोडा, एसटीपीचे डिस्चार्ज स्टँडर्ड सुद्धा डिफाईन नव्हते. ते माननीय देवेंद्रजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला दिल्लीपर्यंत जाऊन त्यांनी डिस्चार्ज स्टँडर्ड डिफाईन करून आता मुंबई शहरामध्ये 7 एसटीपी लावण्याचं टेंडर हे देण्यात आलेलं आहे अध्यक्ष महाराज. आपण पाहतो की दरवर्षी स्वच्छ भारतची रँकिंग येतात अध्यक्ष महाराज, आणि दरवेळेला इंदोर शहर हे स्वच्छ भारतच्या रँकिंग मध्ये 1 नंबरला असतं आणि मुंबई खाली 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर, 11 नंबर, 12 नंबरला असतं अध्यक्ष महाराज. काय कारण आहे? याचं मुख्य कारण हे आहे की आपण मुंबई शहरामध्ये दिवसाला 10,000 मेट्रिक टन कचरा जनरेट करून सुद्धा आपण अजूनपर्यंत वेस्ट टू इलेक्ट्रिसिटी प्लांट हे लावू शकलो नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, युरोपमध्ये असे देश आहेत जे कचरा इम्पोर्ट करतात, कचरा तेवढा जनरेट करत नाहीत म्हणून कचरा दुसऱ्या देशातनं विकत घेतात आणि त्याच्यातनं वेस्ट टू इलेक्ट्रिसिटी प्लांट तयार करतात. मुंबई शहरामध्ये 10,000 मेट्रिक टन कचरा मुंबई शहर रोज जनरेट करतं. आजच्या तारखेला 7,500 मेट्रिक टन कचरा मुंबई शहर रोज जनरेट करतं, परंतु अजूनपर्यंत मुंबई शहरामध्ये आपण वेस्ट टू इलेक्ट्रिसिटी प्लांट करू शकलो नाही अध्यक्ष महाराज. लॅक ऑफ विजन. कारण मला असं वाटतं की कुठे ना कुठे आपली विजन ही दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीच्या 5% होती अध्यक्ष महाराज. दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीच्या 5% लक्ष असल्यामुळे मुंबईकरांकडचं लक्ष हे कुठे ना कुठे विचलित झालं, कुठे ना कुठे कमी झालं. आणि त्यामुळे रस्ते असतील, वाहनतळ असेल, एसटीपी असेल, वेस्ट टू इलेक्ट्रिसिटी प्लांट असतील, अशा प्रकारचे जे प्रोजेक्ट्स आहेत ते मुंबई शहरामध्ये येऊ शकले नाही अध्यक्ष महाराज. परंतु आता आपण पाहतोय की या प्रस्तावामध्ये लिहिलंय की गेल्या 2 वर्षामध्ये 6,500 कोटीच्या रस्त्याचं टेंडर असेल, एसटीपीज असतील, मेट्रो 2A असेल, 2B असेल, 7 असेल, कोस्टल रोडचं सुद्धा आता भूमिपूजन म्हणजे त्याचं कम्प्लिशन एक फेजचं आता होणार आहे, अटल सेतू असेल. मुंबई शहरामध्ये 7,000 पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरा जे आदरणीय देवेंद्रजी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यांनी लावले. अशा अनेक प्रकारे मुंबई शहराचा विकास करण्याचं काम हे होतं अध्यक्ष. आणि आपण स्वतः बघतोय की स्वच्छ आता एअर क्वालिटी इंडेक्स जी होती ना मुंबईची नोव्हेंबर-डिसेंबर महिन्यामध्ये, आणि आज मुंबईच्या एअर क्वालिटीची इंडेक्स पहा. या 2 नोव्हेंबरच्या एअर क्वालिटी इंडेक्स आणि आज फेब्रुवारीच्या एअर क्वालिटी इंडेक्स मध्ये जमीन आसमानचा फरक आलाय. कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्वच्छ मुंबई अभियानामध्ये हातामध्ये पाईप घेऊन गल्लोगल्ली डीप क्लिनिंगच्या ड्राईव्ह ज्या घेतल्या, याच्यामुळे मुंबईची एअर क्वालिटी इंडेक्स ही इम्प्रूव्ह झाली. आणि मी हे नमूद करू इच्छितो अध्यक्ष महाराज की एअर क्वालिटी इंडेक्स ही का खराब झाली होती मुंबईची? मुंबई शहरामध्ये एका वेळेला किती कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट्स हे सुरू आहेत अध्यक्ष महाराज. 50% प्रीमियम मध्ये सूट दिल्यामुळे मुंबई महानगरपालिकेचा जो लॉस व्हायचा होता तो झालाच अध्यक्ष महाराज. परंतु एका वेळेला 10 पट मुंबई शहरामध्ये कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी वाढल्यामुळे, धूळ वाढल्यामुळे ही मुंबई शहराची एअर क्वालिटीची इंडेक्स ही खराब झाली अध्यक्ष महाराज. त्यामुळे मुंबईकरांना खोकला कोणामुळे येतो अध्यक्ष महाराज? याचं उत्तर जर शोधायचं असेल तर 2019 आणि 2022च्या मध्ये जे निर्णय मुंबई शहराच्या कन्स्ट्रक्शनच्या संदर्भामध्ये झाले ते निर्णय कोणी केले, का केले, कशासाठी केले, कुठल्या टक्केवारीसाठी केले,
याचं जर उत्तर शोधलं तर मुंबईकरांना खोकला का येतो अध्यक्ष महाराज याचं उत्तर आपल्याला त्याच्यातनं मिळू शकेल अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या अजूनपर्यंत आपण आता हे सगळे जे निर्णय अनेक झालेले आहेत, गृहनिर्माणाच्या बाबतीमध्ये आदरणीय देवेंद्रजींनी हाऊसिंग मिनिस्टर असताना आणि त्याच्यानंतर सुद्धा अतुल सावेजी आल्यानंतर अनेक प्रकारचे निर्णय, हे मुंबई शहराच्या स्वयंविकासाच्या बाबतीचा निर्णय असेल, 6 मीटरच्या डेव्हलपमेंटचा निर्णय असेल, सीआरझेडचा निर्णय, केंद्र शासनाच्या पातळीवर झालेला निर्णय असेल, असे अनेक प्रकारचे निर्णय. हे काय आता मी याच्यामध्ये सगळे वाचून काही याच्यामध्ये काय वेळ घालवू इच्छित नाही अध्यक्ष महाराज, परंतु मुंबई शहराच्या गृहनिर्माणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूप मोठे क्रांतिकारक अशा प्रकारचे निर्णय हे घेण्यात आलेले आहेत अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे मी असं म्हणतो अध्यक्ष महाराज की मेरा मुंबई बदल रहा है अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, अजून मला असं वाटतं की 2-4 मुद्दे जे आहेत, मी एक वाक्यामध्ये हे मुद्दे मांडतो. 2-4 जे मुद्दे आहेत, सर्वात महत्वाचा की या सभागृहामधल्या सगळ्या पक्षाच्या आमदारांनी हा मुद्दा या ठिकाणी मांडला होता अध्यक्ष महाराज की कलेक्टर लँड वरती ज्या सोसायटी आहेत त्या कलेक्टर लँडच्या सोसायट्या फ्री होल्ड करण्याकरता या ठिकाणी अशी मागणी करण्यात आली होती अध्यक्ष महाराज की 5% ऑफ रेडी रेकनर रेट चार्ज करून त्या सगळ्या सोसायट्या या फ्री होल्ड करण्यात याव्या अध्यक्ष महाराज. 15%चं 5% करण्यात यावं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या सगळ्या कलेक्टर लँडच्या सोसायट्यांमध्ये आपली मध्यमवर्गीय मराठी कुटुंब आहेत, मध्यमवर्गीय लोक राहतात, मोठ्या प्रमाणावरती रिटायर्ड लोक राहतात. 40-40 वर्ष त्या इमारतींना झालेले आहेत, त्या इमारती आता जीर्ण झालेल्या आहेत. 5-10 वर्षांनी त्याला 354 ची नोटीस देऊन त्यांना इव्हॅक्युएशन करण्याची वेळ, डिस्प्लेसमेंट करण्याची वेळ त्या ठिकाणी येणार आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे कलेक्टर लँडवरच्या सोसायट्यांना 5% रेडी रेकनरचा रेट देऊन फ्री होल्ड करण्याचा निर्णय जो या सभागृहामध्ये रेव्हेन्यू मिनिस्टर साहेबांनी असं जाहीर केलं होतं महसूल मंत्र्यांनी की लवकरात लवकर हा निर्णय घेण्यात येईल अध्यक्ष महाराज. आमची मागणी आहे की लवकरात लवकर येत्या 10 दिवसामध्ये हा निर्णय करण्यात यावा अध्यक्ष महाराज, अशी मागणी मी करतो. दुसरा मुद्दा अध्यक्ष महाराज की कोळीवाडे आणि गावठणच्या डीसीआरच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझ्या मतदारसंघामध्ये जुहू मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशन या ठिकाणी SRO 150 याच्यामुळे त्याच्या 500 यार्डच्या अंतरामध्ये ज्या हाऊसिंग सोसायटीज आहेत त्यांच्या कन्स्ट्रक्शन व रिडेव्हलपमेंट वरती जो काही SRO 150 वर्क ऑफ डिफेन्स ऍक्टच्या अंतर्गत जी काही बंधनं आहेत अध्यक्ष महाराज, तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मध्यमवर्गीय लोक राहतात. 50-50 वर्ष झाली त्या इमारतींना त्या जीर्ण झालेल्या आहेत. 5-10 वर्षामध्ये ते खाली करायची वेळ अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे केंद्र शासनाशी पाठपुरावा करून ते नोटिफिकेशन सुद्धा खारिज करून जुहू मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशनच्या 500 यार्डच्या आतमध्ये जी काही रिस्ट्रिक्शन्स आहेत ती सुद्धा काढण्याचा लवकरात लवकर पाठपुरावा केंद्र शासनाशी करावा अध्यक्ष महाराज, अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महाराज, DN नगर येथे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ लँडच्या जमिनीवरती जे काही ट्रान्समिशन टॉवर्स आहेत त्याच्यामुळे त्या ठिकाणी जे काही रिडेव्हलपमेंट अडकलेलं आहे, हाईटच्या रिस्ट्रिक्शनमुळे रिडेव्हलपमेंट अडकलेलं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाशी पाठपुरावा करून लवकरात लवकर ते करून घेण्यात यावे अध्यक्ष महाराज, अशी माझी मागणी आहे. आणि अध्यक्ष महाराज, आपण SRA चा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती उल्लेख केलेला आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपल्याला सुद्धा माहिती आहे की जुहू गल्ली या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणावरती 6 ते 7 हजार कुटुंबांना घर देणारा जो जुहू गल्लीचा प्रोजेक्ट आहे ज्याच्यावरची आता ईडीचा स्टे होता, तो ईडीचा स्टे सुद्धा काढण्यात आलेला आहे अध्यक्ष महाराज. तो सुद्धा प्रकल्प लवकरात लवकर कार्यान्वित करण्याच्या दृष्टिकोनातनं हे तर गृहनिर्माण खात्याच्याच हातामध्ये आहे. गृहनिर्माण खात्याने त्याच्यामध्ये पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याची कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करावी, अशा प्रकारची विनंती मी करतो अध्यक्ष महाराज. आणि शेवटची माझी मागणी अध्यक्ष महाराज ही अशी राहील की शेवटच्या 2 मागण्या मांडतो. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या नेहरू नगर, इंदिरानगर आणि शिवाजीनगर या झोपडपट्ट्यांचा सर्वे आदरणीय देवेंद्रजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला करण्यात आला. त्याचं ॲनेक्शर 2 ही लवकरात लवकर तयार करण्यात यावं. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडनं त्याची NOC घेऊन लवकरात लवकर त्याचं ॲनेक्शर 2 तयार करण्यात यावं, जेणेकरून तिकडच्या 7,000 पेक्षा जास्त झोपडपट्टीवासियांना आपलं स्वतःचं घर देता येईल अध्यक्ष महाराज. आणि शेवटचा मुद्दा म्हणतो अध्यक्ष महाराज, मुंबई शहराची ओपन स्पेस पॉलिसी ही अद्यापपर्यंत क्लिअर नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आमचं हे ठाम मत आहे अध्यक्ष महाराज की मुंबई शहरामध्ये जितके ओपन स्पेसेस आहेत ते गार्डन्स असतील, प्लेग्राऊंड असतील
किंवा कुठल्याही दुसऱ्या प्रकारचं रिक्रिएशनचं आरक्षण असलेल्या मोकळ्या जागा असतील, त्या सगळ्या मोकळ्या जागा या फक्त मुंबई महानगरपालिकेनेच मेंटेन केल्या पाहिजे. कोणताही प्रायव्हेट प्लेअर त्याच्यामध्ये येता कामा नये. कोणताही प्रायव्हेट पर्सन, इंडिव्हिज्युअल, ट्रस्ट, ऑर्गनायझेशन हे पालकमंत्र्यांचंही तेच मत आहे. खाली बसून नको बोला. पालकमंत्र्यांचं सुद्धा तेच मत आहे आणि आमच्या सगळ्यांचं हेच मत आहे की मुंबई शहरातल्या सगळ्या ओपन स्पेसेस शुड बी मेंटेन्ड अँड टेकन केअर ऑफ ओनली बाय मुंबई महानगरपालिका. दुसरं आणि त्याच्यावरती सांगतो, जे 8 ते 12 ओपन स्पेसेस आज कुठल्या तरी प्रायव्हेट ट्रस्ट किंवा जिमखान्यांच्या ताब्यात आहेत ते परत घेण्यात यावे अध्यक्ष महाराज. 14 असतील, 12 असतील, 15 असतील, त्या सगळ्याच्या शेवटचं बोलतोय ना, त्या सगळ्याच्या सगळ्या ओपन स्पेसेस मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये परत घेण्यात याव्या अध्यक्ष महाराज. त्या कोणाच्याही ताब्यात असतील त्या परत घेण्यात याव्या अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करतो. मुंबईच्या नाही सगळ्या परत घेण्यात याव्या इररिस्पेक्टिव्ह ऑफ हुएव्हर इट बिलॉंग्स टू. आणि सगळ्या शेवटचं म्हणतो, कंक्लूड करा प्लीज, कंक्लूड करा. शेवटचा मुद्दा म्हणतो की मुंबई शहरामध्ये लवकरात लवकर हॉकिंग झोन्स ही तयार करण्यात यावे, जेणेकरून आपल्या फेरीवाल्यांना हॉकिंग झोन्स मिळतील आणि हॉकिंग झोन्सच्या व्यतिरिक्त दुसरे जे एरियाज आहेत ते हॉकर फ्री झोन्स करण्यात यावे, नॉन हॉकिंग झोन्स करण्यात यावे, जेणेकरून त्यांनाही त्यांचा व्यवसाय करता येईल आणि टाळणाऱ्यांनाही त्याचा त्रास होणार नाही. खूप सन्मान्य सदस्य असलम शेख, सम्मान्य सदस्य जिशान सिद्दीकी. अध्यक्ष महोदय, आज मुंबई पे 293 के प्रस्ताव पे बोलने का मुझे मौका मिला, इसके लिए मैं आपका धन्यवाद करना चाहूंगा. अगर मुंबई के बारे में अगर हम बात करें तो सबसे बड़ा जो इशू है, जो सबसे बड़ा दिक्कत हम मुंबईकर्स को सामना करना पड़ता है वो है एसआरए का डेवलपमेंट. मैं अपने मतदार संघ वांद्रे पूर्व के बारे में अगर बात करूं तो आए दिन वांद्रे पूर्व में सिर्फ हमें पतरे दिखाई देते हैं, सिर्फ ऐसी झोपड़पट्टियां दिखाई देती है जिसका डेवलपमेंट कई सालों से अटका हुआ है. मैं पहले तो शुरुआत करना चाहूंगा गोलीबार एरिया की, जिसमें शिवालिक वेंचर्स ने कई सालों से लोगों पे अन्याय किया गया है. मैंने पहले भी सदन में इसके बारे में आवाज उठाई है कि 2006 से ये अत्याचार शुरू हुआ है. इसमें 4300 तकरीबन घरों को तोड़ा गया था और उसमें से आधे से कम को अभी तक अलॉटमेंट मिली है. ये बहुत गलत है. पिछले 17 से 18 सालों से लोग इस अन्याय का सामना कर रहे हैं और उनको अन्याय नहीं मिल रहा है. तकरीबन 2400 घर है, हजारों लोग हैं जिसपे ये बीत रही है. 2 दिन पहले की अगर मैं बात करूं तो शिवालिक ट्रांजिट कैंप में, जिसके 3 विंग में तकरीबन 480 घर है, उसमें आग लगी थी. और आग इसीलिए लगी थी क्योंकि वो ट्रांजिट कैंप में जो रह रहे हैं वो ट्रांजिट कैंप डिलैपिडेटेड कंडीशन में है. उनके लिए जो उनके लाइफ को एक रिस्क है, मगर फिर भी बिल्डर ने उनको दूसरा ट्रांजिट कैंप नहीं बनाया है. जब हम एसआरए से बात करते हैं तो एसआरए कहती है कि इनको हम दूसरा घर कांदिवली या अप्पापाड़ा में देंगे, मगर जब यही बिल्डिंग जो सेल की बिल्डिंग तैयार है तो लोग नहीं मान रहे और उनको मानना भी नहीं चाहिए, क्योंकि जब तक उनका ट्रांजिट कैंप वांद्रे पूर्व में ही नहीं बनता है तब तक सेल की बिल्डिंग भी हैंडओवर नहीं होनी चाहिए. इसीलिए मेरी यही मांग है सरकार से कि शिवालिक वेंचर्स द्वारा जो अत्याचार हो रहा है वो बंद किया जाए, ये 3K जो है वो कैंसिल किया जाए और इसका डेवलपमेंट राइट्स किसी और बिल्डर को दिया जाए. बहुत बड़ा लैंड है तो मैं यही बोलूंगा कि छोटे छोटे पार्ट्स में अलग अलग बिल्डर्स को दिया जाए. इसके अलावा बहुत सारे ऐसे एसआर है जो अटके हुए हैं 15 साल से ज्यादा मेरे वांद्रे पूर्व मतदार संघ में, जैसे सिद्धार्थ कॉलोनी का एसआरए है, जय शिवसाई का एसआरए है, अंबेडकर नगर एसआरए है, महाराष्ट्र नगर एसआरए है, मैंने जैसे कहा गोलीबार का एसआरए है, बहरामपाड़ा में एसआरए अटका हुआ है. इसी पे मैं रिक्वेस्ट करूंगा कि एक व्हाइट पेपर दिया जाए और सारे लोगों के साथ और बिल्डर्स के साथ एक ज्वाइंट मीटिंग की जाए और इस पे एक्शन लिया जाए. मैं बात करना चाहूंगा मेरे मतदार संघ में, मैंने पहली बार इस सदन में इस आवाज को मैंने उठाया है कि मेरे मतदार संघ में एक सिटी सर्वे हुआ था. 2005 में, जिसमें रेलवे ने 127 तकरीबन 127 लैंड क्लेम किया था, मगर महाराष्ट्र शासन ने गलती से 204 एकड़ दिया था.
इसके वजह से जो एक्स्ट्रा लैंड दिया था मेरे मतदार संघ में नौपाड़ा, बहरामपाड़ा, तीन बंगला, गरीब नगर, ये सारा एरिया आता है और उसकी वजह से इधर डेवलपमेंट का इशू है। तो मेरी यही सरकार से मांग है कि जल्द से जल्द इसका री-सिटी सर्वे होए और लोगों को डेवलपमेंट का एक मौका मिले, क्योंकि कई साल से वो झोपड़पट्टी में रह रहे हैं और उनको बहुत कठिनाइयों का सामना करना पड़ रहा है। इसलिए मेरी मांग है कि री-सिटी सर्वे हो और जो महाराष्ट्र शासन की लैंड है उन्हें वापस मिले, जैसे एक रीडेवलपमेंट हो सके। मुंबई में बहुत बड़ा इशू है जो पानी का इशू है। आज भी अगर आप देखेंगे तो महापालिका के तरफ से वाटर कट का सप्लाई है। मेरे मतदार संघ में बहुत सारे एरिया है, जैसे ज्ञानेश्वर नगर, खेरवाड़ी, मराठा कॉलोनी, भारत नगर, बहराम नगर, जिधर 20 से 25 साल से वाटर लाइनें पुरानी है। मैंने पहले भी प्रस्ताव दिया है जिसमें ये लाइनों को बदला जाए। मेरे मतदार संघ में एक फाटक है जो बांद्रा ईस्ट और बांद्रा वेस्ट को कनेक्ट करती है। पूरे देश में सारे फाटकों में एक फुट ओवर ब्रिज बना है, मगर हमारे वहां जो वांद्रे पूर्व के लोग हैं, कई लोग वांद्रे वेस्ट में स्कूल जाते हैं, कई जो जिसका निधन होता है, कई जो मैयतें जाती है वो वांद्रे वेस्ट से हमारे कब्रिस्तान नौपाड़ा में आती है, शमशान में आती है, मगर ये फाटक को बंद किया गया है। इसलिए मेरी यही रिक्वेस्ट है, मगर कभी भी जब वीआईपी मूवमेंट होता है तो इसे खोला जाता है। तो मेरी ये रिक्वेस्ट है कि कोई एक पर्टिकुलर टाइमिंग हो जिस रेलवे से बात करके जिसमें ये खोला जाए, या तो एक फुट ओवर ब्रिज बनाया जाए जिससे लोगों को सुविधा हो, वो बांद्रा ईस्ट और बांद्रा वेस्ट में कम्यूट कर सके। मेरे मतदार संघ में सिर्फ एक ही अस्पताल है जो चल रहा है, वो भी आधा अधूरा चल रहा है, उसका नाम है वीएन देसाई अस्पताल। मैंने एक प्रस्ताव भी रखा था कि वीएन देसाई अस्पताल को पूरी तरीके से उसको तोड़कर अच्छे से बनाया जाए। उसमें जो वीएन देसाई अस्पताल के जो पेशेंट्स हैं उसको हम शिफ्ट करने वाले हैं बांद्रा वेस्ट में बाबा हॉस्पिटल में। तो मेरी यही मांग है कि बाबा हॉस्पिटल में एक पर्टिकुलर स्पेशलाइज्ड विंग बनाया जाए जिसमें वीएन देसाई हॉस्पिटल के लोगों को उसका इलाज करा जाए, क्योंकि वीएन देसाई अस्पताल में बहुत सारी चीज है, जैसे ब्लड बैंक उधर जल्दी बंद हो जाता है, 2 डे एको मशीन की जरूरत है। तो ये सब एक अच्छी तरीके से वीएन देसाई अस्पताल में बने। एक मैंने प्रस्ताव दिया था कि हमारे पूरे मतदार संघ में रोड्स की हालत बहुत खस्तर है, तो सेंट्रल एजेंसीज द्वारा नौपाड़ा से लेके गोलीबार तक एक रोड का सैंक्शन हुआ है, जिसमें बापूजी स्टॉल, तीन बंगला, पूरा एरिया आता है। पर 2 साल से ये काम शुरू हुआ है और 2 साल में ये काम खत्म हो जाना चाहिए था आज तक, मगर आज काम अध्यक्ष महोदय, बहुत लोग बात करने के लिए मुझे नहीं देते, आपसे रिक्वेस्ट है कि मुझे चांस दीजिए बात करने का। 2-3 मुद्दे ही है मेरे। तो पूरा रोड खस्तर हालत में है, तो इस पे कार्रवाई हो कि जल्द से जल्द चले, क्योंकि नौपाड़ा जैसी जगह में जब एक मैयत भी जाती है तो उसे बहुत तकलीफ होती है लोगों को लेकर जाने में, क्योंकि अभी तक रोड बना नहीं है और रोड बन जाना चाहिए था अभी तक। अगर मैं गवर्नमेंट कॉलोनी की बात करूं तो गवर्नमेंट की जो एम्प्लॉयज है हमारी रीढ़ की हड्डी है। मैंने पहले भी कहा था कि जो गवर्नमेंट कॉलोनी का एरिया है वो तकरीबन 95 एकर्स में स्प्रेड आउट है और हमें सिर्फ 5 या 6 एकड़ की जरूरत है जिसमें हम सरकारी अधिकारियों को उनका मालिकाना हक दे सकते हैं। तो ये मेरे से सरकार से रिक्वेस्ट है कि बहुत खस्तर हालत में रह रहे हैं, आए दिन स्लैब गिर रहे हमारे माताओं बहनों पे, उनको अस्पताल लेना जा रहा है। तो मेरी रिक्वेस्ट है कि इस पे बैठक हो। हम इसके पहले जो सरकार थी उसने प्रिंसिपल एग्रीमेंट किया था कैबिनेट में, मगर हमें इनको सही मायनों में उनको मालिकाना हक देना है। मैं सांता क्रूज खारीज में डिफेंस लाइन के बारे में बात करना चाहूंगा, जिसमें 9500 के तकरीबन घर है। एक प्रिंसिपल सजेशन दिया था हमारे स्टेट गवर्नमेंट में, जो इन साइटू रिहैबिलिटेशन का, जो 50-50 इन साइटू रिहैबिलिटेशन का उस तौर पर उनको डेवलपमेंट करने के लिए। तो मेरी रिक्वेस्ट है कि डिफेंस मिनिस्ट्री और सेंट्रल गवर्नमेंट से एक जॉइंट मीटिंग हो और सांता क्रूज और खारीज में जो ये डिफेंस लैंड का इशू है उन पे डेवलपमेंट हो। मेरे मतदार संघ में 2 ऐसे अस्पताल हैं, जैसे बाल गंगाधर खेर मैटरनिटी हॉस्पिटल है, जिसमें आज भी स्पेशलाइज्ड डॉक्टर्स नहीं होते हैं और इस समय में 2024 में कभी कभी आया लोग डिलीवरी करते हैं क्योंकि उनके पास सुविधा नहीं हो। हमारे पास भारत नगर में गुलाबी दवाखाना है, मगर वो भी खस्तर हालत में है। हमने प्रपोजल डाला है जिसको एक 3 माले का एक हॉस्पिटल बनाया जाए जिसमें मैटरनिटी सेक्शन भी हो, उसको भी जल्द से जल्द किया जाए।
एक स्टेट गवर्नमेंट का अर्बन हेल्थ एंड ट्रेनिंग सेंटर हमारे पास हमारे मतदार संघ में है। ये लास्ट का मुद्दा है मेरा, जो मैंने पहले भी कहा था कि जिसमें एक्सरे मशीन, सोनोग्राफी मशीन कुछ नहीं है, स्पेशलिस्ट डॉक्टर्स नहीं है। मंत्री महोदय ने ये भी कहा था कि उस पर विजिट होगी और उस पर जल्द से जल्द एक्शन लिया जाएगा। मेरी यही आपसे रिक्वेस्ट है आपके माध्यम से कि जल्द से जल्द जो हेल्थ के प्रॉब्लम्स है और जो अनेक प्रॉब्लम्स है डेवलपमेंट के मेरे मतदार संघ में, ये सॉल्व किया जाए। आपने मुझे बोलने की संधि दी, बहुत बहुत धन्यवाद। श्रीमती यामिनी जाधव। अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय। 293 या प्रस्तावाला समर्थन देण्यासाठी आपण मला बोलण्याची संधी दिलीत। अध्यक्ष महोदय, एक म्हण आहे की योजना आणि विकास ही सक्की भावंड आहेत आणि आपण आतापर्यंत पाहिलं की योजना ह्या जाड्या होत गेल्या आणि विकास हा बारीक होत होता, पण आता कुठेतरी या 1.5 वर्षात दिसायला लागले की योजना आणि विकास हे दोन्ही समांतर लेवलला आलेले दिसतात, कुठेतरी विकासही होताना दिसतोय। उदाहरणच द्यायचं झालं तर अध्यक्ष महोदय, बऱ्याच जणांनी एसटीपी प्रकल्पावर बोलले। हा रखडलेला एसटीपीचा प्रकल्प गेल्या 1.5 वर्षात चालू झालेला आहे 7 ठिकाणी। याच बरोबरीने अध्यक्ष महोदय, या प्रकल्पाला पॅरलल असा मास्टर प्लॅन असणं खूप गरजेचं आहे, कारण या प्रक्रियेतलं जे पाणी आपण काढणार आहोत, निर्माण होणार आहे, तर त्याच्याकडनं मुंबई महानगरपालिकेला एक उत्पादनाचं साधन म्हणून बघता येईल, म्हणून मास्टर प्लॅन असणं गरजेचं आहे। अध्यक्ष महोदय, खड्डेमुक्त मुंबई हे आपण स्वप्नात बघत होतो, पण आज कुठेतरी या सरकारला मला धन्यवाद बोलावंसं वाटतंय, त्यांना त्याचं श्रेय द्यावंसं वाटतंय। पर्यायाने माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि संबंधित सगळेच खात्याचे मंत्री यांना खूप खूप अभिनंदन करावंसं वाटतंय की कुठेतरी या मुंबईचे रोड हे काँक्रिटीकरण होतंय। पण अध्यक्ष महोदय, त्याच बरोबरीनं तिथे सूचना देण्याची गरज आहे की एकाच वेळेला एकाच एरियातले सगळे रोड खोदल्यामुळे, कामं सुरू झाल्यामुळे वाहतुकीला तिथे प्रॉब्लेम होतो, दिशादर्शक लावले जात नाही, तर हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे। अध्यक्ष महोदय, यश चोप्रांच्या पिक्चर मध्ये खूप आधीपासून आपण पाहत आलेलो आहोत फॉरेन। सर, आपण सीमा शेअर करते तो थोड़ा वक्त मुझे आप दोगे। तो यश चोप्राच्या पिक्चर मध्ये आपण फॉरेन बघायचो, फॉरेनचे रोड बघायचो, आपण कविता ऐकलेली, लंडन इज फॉलिंग डाऊन, लंडन ब्रिजेस, पण हे आपल्या इकडे भारतात किंवा महाराष्ट्रात किंवा मुंबईमध्ये शक्य होईल की नाही? पण हा जो कोस्टल मुंबई कोस्टल रोड हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प केवळ लँडमार्क नसून तर लोकांच्या आणि मुंबईकरांच्या स्वप्नातला हा प्रकल्प आहे असं म्हणायला हरकत नाही। आणि मी त्यासाठी सरकारचं तर आभार मानतेच, पण मुंबई महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, आयुक्त आहेत आणि संबंधित सगळेच जे आहेत त्यांचे इथे आभार मानते मुंबईकरांच्या वतीने। अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी धारकांची पात्रता आपण निश्चित करण्यासाठी वन विंडो चालू केलेली अतिशय उत्कृष्ट हा निर्णय आहे। पण अध्यक्ष महोदय, त्याच बरोबरीनं माझ्या विधानसभेमध्ये मुंबई पोर्ट ट्रस्टचा हा मोठा भाग येतो आणि त्या विभागात बरीच मोठी झोपडपट्टी आहे। या सगळ्या झोपडपट्टी धारकांकडे 1985 पासूनचे सगळे पुरावे असताना मुंबई पोर्ट ट्रस्ट सतत त्यांना नोटिसा देते आणि त्यांच्याकडे तोड मोहीम सुरू केली जाते, तर याच्यावर काहीतरी कार्यवाही हवी। अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की काहीतरी मुंबई पोर्ट ट्रस्टशी समन्वय साधून या झोपडपट्टीवासियांना पण साऱ्या धर्तीवर त्यांनाही त्यांची घरं मिळावी। अध्यक्ष महोदय, याच मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जाग्यावर नॉनसेसच्या इमारती आहेत, या सगळ्या नॉनसेसच्या इमारतींची दुरुस्ती आपण करू शकत नाही, कारण मुंबई पोर्ट ट्रस्ट आपल्याला नाहरकत प्रमाणपत्र देत नाही। पण अध्यक्ष महोदय, याचे मालक हे सगळे विदेशी जाऊन बसलेले आहेत, तर त्याचे भाडेकरू आहेत, त्यांच्याशी समन्वय साधून त्यांचा पुनर्विकासाचा किंवा त्यांच्या रिपेअरचा प्रश्न हा आपण निकालात काढला पाहिजे। अध्यक्ष महोदय, अनेक निर्णय मी सांगेन की मी कोविड झाल्यानंतर मी अनेकदा इथे प्रश्न मांडला की कोविड योद्ध्यांना वाऱ्यावर सोडू नये, पण या सरकारचे मी इथे जाहीरपणे धन्यवाद मानते की किमान त्यांनी कंत्राटी पद्धतीने या कोविड योद्ध्यांना स्वच्छता दूत म्हणून त्यांचा समावेश केला, त्यामुळे त्यांचे धन्यवाद मानते। मुंबईतील 56 म्हाडा वसाहतीतील वाढीव शुल्क
4084 कोटी हे माफ केलं गेलं अध्यक्ष महोदय. आणि यामुळे मुंबईकरांच्या वतीनं सुद्धा मी या सरकारचे धन्यवाद मानते. फक्त त्याच्यामध्ये जी जर त्यांनी भाडं भरलं नाही तर त्यांना दंड आकारला जातो, तर तो दंड एक कालावधी असावा की 3 महिने सलग त्यांनी भरलं नाही तर त्यांना दंड आकारला जावा. अध्यक्ष महोदय, 14,000हून अधिक सेज इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट होत आहे. पण त्याचबरोबरीनं त्यांची अवस्था तुम्हालाही माहिती आहे, तुमच्याही विभागात आहेत, माझ्याही विभागात आहेत. हे अति धोकादायक असताना त्यांना संक्रमण शिबिरात हलवायला झालं तर संक्रमण शिबिरं नाही आहेत. अनेक बिल्डरकडे त्यांचे प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर सुद्धा जी संक्रमण शिबिरं त्यांच्याकडे आहेत ती त्यांनी हस्तांतरित केलेली नाहीत. अध्यक्ष महोदय, ती हस्तांतरित करून घेणं गरजेचं आहे या पुनर्विकासाला किंवा या प्रकल्पाला वेग देण्यासाठी. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, एक मला महत्वाचं बोलायचंय. गिरणी कामगारांच्या प्रश्नावर सन्माननीय सदस्य सुनील राणेजी जे बंधू आहेत आमचे, आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. नुकताच कोण येथील सदनिका वितरित केल्या गेलेल्या आहेत, तर मी मीच वाजवते. धन्यवाद त्यांना देते. अध्यक्ष महोदय, पीएमजीपी आप मुझे कुछ भी बोलने के लिए नहीं दे रहे. आप आधा तो आप ही बोल रहे थे बाजू में. देवेंद्र जी साहेबांचं, माननीय गृहमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्री महोदयांचं आमच्या विभागामध्ये जाहीर आम्ही सत्कार केला. पण खरंच या सरकारने इतकी चांगली कामं केलेली आहेत अध्यक्ष महोदय की त्यांचा सत्कार झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की आपणही समजता की आपण तिथे बसलेला असतात आणि आपल्याला कमी वेळ मिळाला, काही मुद्दे महत्वाचे मांडायचे असतात, मांडायला मिळत नाहीत, तर आधीचे सदस्य बोलतात, त्यांना कुठेतरी आळा घालावं, आळा घाला अध्यक्ष महोदय. कारण विधानसभेचे प्रश्न आम्हालाही मांडायचे असतात आणि आमचे पेपर आणलेले आम्हाला फक्त हातात घेऊन जावे लागतात. पण आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना तुमच्या पार्टीकडून यादी आली त्याप्रमाणे मी जातो. सन्मान्य सदस्य सुनील अण्णा. अध्यक्ष महोदय, 293च्या ठरावावरती बोलत असताना मी आपल्या निदर्शनात आणून देतो की भारती लवेकर, माझ्या मतदारसंघामध्ये पोलिसांना आपल्या हक्काची घरं बांधता यावा ह्या हेतूने पोलीस गृह प्रकल्पासाठी अनुदान स्वरूपात महाराष्ट्र शासनाच्या वतीने 1979 साली जवळपास 12 एकर 9 गुंठे जागा 2,25,000 रुपयाला या ठिकाणी पोलीस हाऊसिंगसाठी देण्यात आली होती. त्यावरती त्या ठिकाणी शांतीरक्षक गृहरचना संस्था मर्यादित यांनी ती जागा विकत घेतली व त्या ठिकाणी पोलिसांची घरं होण्यासाठी महाराष्ट्र स्टेट हाऊसिंग फायनान्स यांच्याकडनं 1989 साली जवळपास 2,80,28,000 रुपये 15% व्याजदराने 70% रक्कम ही कर्ज स्वरूपात मध्ये घेतली व त्या ठिकाणी 580 पोलिसांसाठी या ठिकाणी घरं बांधण्याचा प्रकल्प हाती घेतला. ह्या कर्जाची रक्कम जवळपास 15% व्याजदराने होती आणि ती जवळपास 2013 सालापर्यंत त्या सर्व सभासदांनी आपल्याला 7,06,59,225 रुपये एवढी रक्कम अदा केली होती. तदनंतर फायनान्स कंपनी आणि गृहरचना संस्थांमध्ये डिस्प्यूट तयार झाला आणि ती केस या ठिकाणी न्यायालयात चालू लागली. आज ताग्यामध्ये या ठिकाणी त्या लोकांचं कर्ज मूळ रक्कम वगळता जवळपास त्या मूळ रक्कमेमध्ये काहीच बदल न होता 2,59,44,979 रुपये एवढी त्यांची मूळ मुद्दल दाखवली गेली. व्याजापोटी त्यांनी 7,87,97,976 कोटी, सरळ व्याज 5,07,96,532 कोटी असे जवळपास आज ताग्यामध्ये त्यांच्यावरती 15,69,69,487 रुपये एवढं कर्ज दाखवलं जाते. ती घरं जवळपास आजकाल मुडकळीला आली. बऱ्याचशा घटना त्या ठिकाणी घडल्या, लोकांच्या घराचे स्लॅब पडले. त्यांना आज रिडेव्हलपमेंटला जाण्याची इच्छा आहे, परंतु सरकारने याच्यावरती एवढे व्याज सकट जर रक्कम लावली तर त्यांना आज ती कर्ज फेडणं मुश्किल झालेलं आहे.
माझ्या गृहरचना संस्थेने बराच वेळा आपल्या खात्याला किंवा फायनान्स कंपनीशी वन टाइम सेटलमेंटसाठी ही मागणी केली, परंतु आज सगळ्यात त्याच्यामध्ये कुठलाही निकाल लागला नाही. माझी सरकारला या ठिकाणी विनंती आहे, त्यांच्यावरती असलेला तो व्याज, सरळ व्याज आणि दावा खर्च हा वगळता मूळ रक्कम ही मिनिमम कशी घेता येईल आणि या ठिकाणी आभाई योजनेच्या माध्यमातून त्यांना याच्यातनं रिलीफ दिली तर निश्चितपणे त्या लोकांना मोठं रिलीफ मिळेल. सरकारने याच्यावरती गांभीर्याने लक्ष द्यावं ही मी आपल्या मार्फत या ठिकाणी विनंती करतो. माझा दुसरा प्रश्न असा आहे की पुणे शहरामध्ये मेट्रोचं जाळं अतिशय मोठ्या प्रमाणावरती पसरत चाललेलं आहे, त्याला प्रतिसादही चांगला येतोय. ही मेट्रो शिवाजीनगर बसस्टँड असेल, कोथरूड बसस्टँड असेल, स्वारगेट बसस्टँड असेल किंवा पुणे स्टेशनचं रेल्वे स्टेशन असेल हेही जॉईन केलं, परंतु हे सगळं पाहत असताना पुणे शहरामध्ये एक एअरपोर्ट आहे ते कुठेतरी त्याचा विसर पडला. कारण आज ती मेट्रो रामवाडीपर्यंत आलेली आहे, परंतु एअरपोर्टला कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे जी लोक आता आपण बाहेर देशामध्ये जेव्हा जातो पाहतो की मेट्रो डायरेक्ट एअरपोर्ट पासून कनेक्टिव्हिटी असती, तर ही मेट्रो स्वारगेट पासून या ठिकाणी एअरपोर्टला जोडावा जेणेकरून येणाऱ्या प्रवाशांसाठी ही मोठी सुविधा होईल. हे एक आपल्या मार्फत मी सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो. माझा तिसरा प्रश्न आहे छोटा, माझ्या असे 3-4 आहेत पण छोटाच बोलतो. एसआरएचा एक मोठा विषय असा आहे की एसआरएची योजना जेव्हा पुणे शहराला लागली तर 2000 पर्यंतची जेवढी घरं आहेत त्यांना मुफ्त घरं द्यावी अशी योजना आहे. 2011 पर्यंतची घरं ती अल्पदरामध्ये या ठिकाणी देण्यात यावी अशी आहे, परंतु काय झालं की आतापर्यंत बऱ्याचशा अटी शर्तीमध्ये चुका असल्यामुळे पुणे शहरामध्ये चांगल्या पद्धतीने एसआरए योजना राबवली गेली नाही. आता परत नवीन नियमावलीप्रमाणे या ठिकाणी ती एसआरए बरेचसे प्रकल्प तयार होतात की डेव्हलपर घ्यायला. एक अडचण त्या ठिकाणी मला भासतीये, मला म्हणजे पूर्ण पुण्याला या ठिकाणी की आता 2024 आहे आणि काय झालेलं आहे की ज्याची मुलं लहान होती ज्यावेळेस योजना लागू केली ती आता मोठी झाल्यात, त्यांना सुद्धा लग्न झाल्यात, मुलं झाल्यात, तर काय होतं की त्यांना जी 2011 ते 2024 पर्यंतची जी काही घरं त्याच्यामध्ये आहेत त्यांच्यासाठीही कोणती तरी त्या योजनेमध्ये तरतूद करण्यात यावी, म्हणजे ती योजना 100% सक्सेसफुल होईल. कारण आपली 11 पर्यंत देतोय, 2000 पर्यंत देतोय, आत्ताची जी उरलेली घरं न आल्यामुळं बऱ्याचशा विकासकांना त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो. तर त्याच्यामध्ये नियमावली थोडेसे बदल केले तर निश्चितपणे या ठिकाणी त्यांना फायदा होईल. आणि पुणे शहरामध्ये या ठिकाणी आगा खान पॅलेस, त्या ठिकाणी जेल, त्या ठिकाणी एअरपोर्ट यांच्या आजूबाजूला असणाऱ्या घरांना किंवा आपला शनिवारवाडा या ठिकाणच्या आजूबाजूच्या 100 मीटर 900 मीटर पर्यंतच्या घरामध्ये डेव्हलपमेंट करता येत नाही. ते जागा रिस्ट्रिक्टेड झोन मध्ये आलेल्या आहेत, बऱ्याचशा जागा एमटी पण आहेत. मला एक घटना आपल्या सरकारला सांगू इच्छितो की माझा एक शेतकरी हा एअरफोर्सच्या रिस्ट्रिक्शन झोन मध्ये त्याची जमीन होती, त्याला उपजीविकेचं साधन या ठिकाणी उपलब्ध नव्हतं झालं, त्याला त्याच्या मुलीचं लग्न करायचं होतं. आज एक शेतकरी ज्यावेळेस घरातलं लग्न करत असतो किंवा काय असतं तर पैसे जर तरतूद करायची तर त्यांच्याकडे सगळ्यात पहिला पर्याय येतो, जर आपल्याकडे पैसे नाही तर जमीन या ठिकाणी विकणं. परंतु रिस्ट्रिक्शन झोन असल्यामुळं त्या जमिनीमध्ये कुठले डेव्हलपमेंट करता येत नाही, ती विकता येत नाही, काही त्या ठिकाणी पिकवता येत नाही. तर त्याच्यामध्ये नियमामध्ये बदल करावे अशा पद्धतीची मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो. आपण जो मला वेळ दिला त्याबद्दल मी अध्यक्ष आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. श्रीमती भारती लवेकर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी आणि आपले विचार मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि यांनी मुंबईसाठी एवढे काही निर्णय घेतले की जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे, इतका त्यांनी विकास या ठिकाणी मुंबईचा केलेला आहे जो आतापर्यंत कधीही झालेला नव्हता. अध्यक्ष महोदय, आज मेट्रो, कोस्टल रोड, वर्सोवा बँड्रा सी लिंक अशा अनेक विकासाची कामं या ठिकाणी सुरू आहेत. ही सगळी विकासाची कामं चालू आहेत, पण माझी मागणी आहे सरकारकडे की ह्या विकासाच्या कामाअंतर्गत जर कुठे आमचे मच्छीमार जर बाधित होत असतील तर त्यांना त्या ठिकाणी त्यांनी मदत केली पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. ही आमची अगदी अगत्याची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ट्रॅफिकचा प्रचंड असा प्रॉब्लेम आहे आणि JVLR जो की MMRDA कडनं सुरू आहे परंतु अतिशय संथ गतीने सुरू आहे आणि वर्सोवा विभागाकडून तर फारच त्यांचं कमी काम चालू आहे, त्यामुळे ते लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावं अशी मागणी मी या ठिकाणी करते. त्याचप्रमाणे SVP नगर ते अंबरनाथ टॉवर ह्या पुलाचं काम
जे की अगदी लास्ट स्टेजला आलेलं आहे. फक्त शेवटची सही बाकी आहे महानगरपालिकेमध्ये. आचारसंहिता लागायची शक्यता आहे. माझी आपल्या माध्यमातून मागणी आहे की बीएमसीला आपण सांगावं, त्या ठिकाणी नगर विकास मंत्र्यांना सांगावं की हे काम लवकरात लवकर सुरू करण्यासंदर्भात आदेश द्यावेत. अध्यक्ष महोदय, महत्वाचा प्रश्न या ठिकाणी मी मांडू इच्छिते की मुंबई शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागानं अनुसूचित जाती आणि जमातीच्या व मागासवर्गीय अल्प उत्पन्न गटातील सभासदांना राहण्यासाठी निवारा मिळावा व त्यांना राहण्यासाठी स्वतःचं घर व्हावं म्हणून PWR 219 PWR पोस्ट वॉर रिकन्स्ट्रक्शन स्कीम युद्धोत्तर पुनर्वसन योजना असं त्याचं नाव आहे, ही सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थांना 1974च्या दरम्यान विनामूल्य भूखंड देण्यात आले होते. अध्यक्ष महोदय, शासनाच्या या योजनेअंतर्गत ज्या सभासदांना लाभ दिला आहे अशा सोसायट्यांना आज जवळजवळ 50 ते 55 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी कुठलेही अपघात होण्याची, मोडकळीस आलेल्या आहेत त्या, काहीही होऊ शकतं, सिनियर सिटीजन आहेत, त्या ठिकाणी आपण कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. आणि मुंबईत तर अशा संस्था फार मोठ्या प्रमाणावर आहेत. माझ्या मतदारसंघात तर खूप आहेत. या योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या इमारती ह्या मोडकळीस आल्या आहेत. त्यामुळं मूळ मागासवर्गीय जे लोक आहेत त्यांनी म्हणजे ठीक आहे की आता मोडकळीस आल्या, त्या ठिकाणी काहीतरी मार्ग काढायला लागेल, पण मूळ मागासवर्गीय काही सभासदांनी त्यांच्या सदनिका ह्या परस्पर त्यांनी हस्तांतरित केलेल्या आहेत. आता शर्तभंग झालेला आहे, परंतु माझी आपल्याकडे मागणी आहे की यातून सुद्धा जे काही 60-70% लोक त्या ठिकाणी असतील तरी सुद्धा आपण यामध्ये काहीतरी मार्ग काढून, जे की समाज कल्याण विभाग आणि महसूल विभाग, मूळ म्हणजे शासनाने सगळं मिळून या ठिकाणी आपल्याला मार्ग काढून दिला पाहिजे, कारण त्यांच्या नावावर या जमिनी नाहीत. शासन स्तरावरून या योजनेअंतर्गत या संस्थेस दिलेल्या जागेकरता अल्प दरात शुल्क आकारून संस्थेस नवीन कायमस्वरूपी वर्ग करावी अशी या संस्थांची मागणी आहे. आणि माझी सुद्धा या ठिकाणी हीच मागणी आहे की अशा सोसायट्यांना आपण मदत केली पाहिजे की ज्या एका चांगल्या म्हणजे आपण ज्याला सोशल अँगल म्हणतो त्या अँगलने आपण या सोसायट्या स्थापित केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये 9 मीटरपेक्षा कमी रुंदीच्या रस्त्यांवरील गृहनिर्माण संस्थांनाही संपूर्ण चटई क्षेत्राचा लाभ देण्याचा निर्णय झाला. मी त्याबद्दल सरकारचे अभिनंदन करते. परंतु आपल्या निदर्शनास मी आणून देते की माझ्या वर्सोवा मतदारसंघातील लोखंडवाला येथील फर्स्ट क्रॉस लेन, सेकंड क्रॉस लेन, थर्ड क्रॉस लेन आणि फोर्थ क्रॉस लेन हे रस्ते अत्यंत अरुंद आहेत आणि त्या सदर रस्त्याच्या दुतर्फा अनेक जुन्या इमारती तसंच जुन्या उपकारप्राप्त इमारती आहेत. यातील अनेक इमारती नादुरुस्त अवस्थेत असून त्याचा पुनर्विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. या रस्त्यांची सद्यस्थितीतील जी पुनर्बांधणी करण्यासंदर्भाचे जे निकष आहेत त्यामध्ये हे रस्ते बसत नाहीत आणि इमारती बसत नाहीत. त्यामुळे ह्यांचा विकास हा रखडलेला आहे. अध्यक्ष महोदय, खूप जणांनी खूप बोललेत, मला 2 मिनिटं अजून द्या. माझी आपल्याकडे मागणी आहे की फर्स्ट क्रॉस लेन, सेकंड क्रॉस लेन, थर्ड क्रॉस आणि फोर्थ क्रॉस लेन या रस्त्यांना 12 चौरस मीटर रस्ता RL प्रस्तावित करून या रस्त्याचं रुंदीकरण लवकरात लवकर हाती घेण्यात यावं, जेणेकरून त्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न सुटू शकेल अशी माझी मागणी शासनाकडे आहे. अध्यक्ष महोदय, आमचा कोळी समाज हा आमचा भूमिपुत्र आहे आणि आपण आता या प्रस्तावामध्ये बघितलेला आहे की यांचं जे सीमांकनाचा प्रश्न आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. हा सीमांकनाचा प्रश्न जर का लवकर सोडवला नाही तर या लोकांना कोळीवाडा झालाय छोटा आणि राहणारी लोक झाली आहेत जास्त, त्यांना खूप त्रास होतोय राहण्याचा. आणि मग काही झालं, काही बांधकाम करायला गेले, काहीतरी दुरुस्ती करायला गेले की लगेच महानगरपालिकेचे अधिकारी येतात आणि त्यांना काम करू देत नाहीत. त्यामुळे सीमांकनाचा प्रश्न हा त्वरित सोडवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये वर्सोवा जी खाडी आहे त्या ठिकाणी खूप मोठा गाळ साचलेला आहे. मी या ठिकाणी लक्षवेधी मांडली, मला सकारात्मक उत्तर मिळालं. आमचे मुनगंटीवार साहेब त्यांनी लक्षवेधीला मला उत्तरही दिलं की आम्ही लवकरात लवकर गाळ काढू म्हणून, परंतु 55 ते 60 लाख क्युबिक मीटर एवढा गाळ त्या ठिकाणी साचलेला आहे आणि त्यामुळे बोटींचे अपघात होतात ते मच्छीमारांच्या. त्यामुळे ही गाळ काढण्यासाठी लवकरात लवकर आपण निधीची योजना करण्यासंदर्भातले आदेश मंत्र्यांना द्यावेत अशी मी मागणी करते. आणि शेवटचा मुद्दा मांडते की यामध्ये आपण बघितलं असेल की ओशिवरा मॅटर्निटी होम, जे की अत्यंत आवश्यक असं असतं की जे महिलांसाठी, ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी ती हॉस्पिटलची योजना आपल्याकडे असते. आमच्या इथं जे हॉस्पिटल होतं ते टोपीवाल्यामध्ये गोरेगाव
इथं शिफ्ट करण्यात आलं. आज मी प्रत्येक विधानसभेमध्ये हे बोलत आलेली आहे. ते शिफ्ट झालं, त्याचं बांधकाम चालू आहे, ते सगळं व्यवस्थित आहे, परंतु ते शिफ्ट आमच्या इथं करण्यासंदर्भामध्ये मी लोटस बिल्डिंगमध्ये शिफ्ट करण्यात यावं अशी मागणी अनेकदा या सभागृहात केली, आयुक्तांबरोबर मीटिंग केली, परंतु अजूनही शिफ्ट करण्यात आलेलं नाही. ते त्वरित शिफ्ट करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. या ठिकाणी एकच मुद्दा एकच मुद्दा मांडते मी की या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा फार मोठा झालेला आहे. अनेक सदस्यांनी तो मांडला, परंतु महानगरपालिका पाण्याच्या बाबतीमध्ये एकतर समानतेचा निर्णय त्यांनी खरंच घ्यावा, मुंबई आणि मुंबई उपनगर, परंतु पाण्याच्या वेळा हा सुद्धा एक विशिष्ट प्रश्न झालेला आहे. अनेक महिलांना प्रॉब्लेम होता, ते रात्री 2:30 वाजता किंवा रात्री एकदम 4 वाजता अशा पाण्याच्या वेळा झाल्या आहेत. पाणी तर पुरेसं येतच नाही, परंतु वेळा अशा झाल्या आहेत की त्यांना आपला नोकरी धंदा सोडायला लागतोय आणि महिलांना झोप होत नाही, त्यांना त्रास व्हायला लागलाय, मुलांच्या शाळा बुडतायत. या बाबतीत सुद्धा आपण या ठिकाणी लक्ष द्यावं अशी मागणी मी आपल्याकडे करते. धन्यवाद. सन्मान्य सदस्य सुनील प्रभू. दोन्ही प्रस्ताव मर्ज केलेत का साहेब? नाही मर्ज नाही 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 करायला पाहिजे होते. बोलता येईल ना सगळ्यांना व्यवस्थित? म्हणजे विरोधी पक्ष नेत्यांना विचारलं पाहिजे, मी नाही निर्णय घेऊ शकत, पण सगळ्यांना बोलता आलं असतं ना व्यवस्थित. बाकी काय. अध्यक्ष महोदय, 293 वरती मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, 293 वरती सत्ता पक्षाचा जो प्रस्ताव या ठिकाणी आलाय, त्या प्रस्तावामध्ये अनेक गोष्टीचा उल्लेख सत्ता पक्षाने केलाय, परंतु महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था, त्याचबरोबर गृह विभागाला आलेलं अपयश, मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्स महाराष्ट्रामध्ये होत असलेली आयात, महाराष्ट्रातील पाणी टंचाई, या सगळ्या गोष्टीकडे प्रस्ताव आता सुरू आहे, विरोधी पक्षांचा प्रस्ताव आता सुरू आहे आणि आता प्रभू साहेब बोलतायत ते सत्ता ह्यांच्यावरती बोलतायत. आता सत्ताधारीचा प्रस्ताव नाही, विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलतायत तुम्ही. आता विरोधी पक्षाच्या प्रस्ताव ड्रग्ज वगैरे जे बोलताय ना ते त्याच्यावर बोलताय. आता चर्चा सुरू आहे की सत्ताधारीच्या प्रस्तावावर शहरी भागाचे आहे. ते आता जे प्रस्ताव आहेत ते 293 सत्ता पक्षाचा प्रस्ताव आहे. तुम्ही त्यांच्यावर बोला कृपा करून. सत्ता पक्षाच्या प्रस्तावावर बोलतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सत्ता पक्षाचा जो प्रस्ताव आलाय त्या प्रस्तावावरती माझं मत व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सत्ता पक्षाच्या प्रस्तावामध्ये मुंबई शहरातील, आता बरोबर आहे लाईनवर, मुंबई शहरातील अनेक विषयाला स्पर्श सत्ता पक्षाने केला आणि या प्रस्तावामध्ये मागील 25 वर्षामध्ये जे काम झालं ते काम तिकडे असणाऱ्या सत्तेत असणाऱ्या मंडळींनी जे केलं ते कसं गैर आहे हे दाखवण्याचा प्रकार या प्रस्तावामध्ये करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला एक प्रश्न विचारू इच्छितो की मुंबई शहरामध्ये स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान अंतर्गत जे काम मुंबई शहरामध्ये सुरू होतं, झोपडपट्ट्यामध्ये भागाभागामध्ये स्वच्छता करण्याचं काम तिकडे असणाऱ्या मजदूर संस्था, बचत संस्था, तिकडे असणाऱ्या संस्था त्या करत होत्या आणि मला आठवतंय की 26 जुलैला जो महाप्रलय मुंबई शहरामध्ये आला आणि एका दिवसामध्ये मुंबई पूर्णपणे आडवी झाली होती, वाताहत झाली होती. याच मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि त्यावेळेच्या असलेल्या दत्तक कामगारांनी मुंबई एका दिवसात उभी केली आणि तत्कालीन पंतप्रधानांनी मुंबईकरांना सल्यूट केला. हा इतिहास आहे. आणि अशा वेळेला अशा संस्थांचं काम काढायचं, त्यांचं आर्थिक क्षमता आहे तिथे कंबरडं मोडायचं आणि कुठच्या तरी ठेकेदाराच्या घशामध्ये 1200 कोटी रुपयाचं काम 5 वर्षासाठी घालायचं, हा घाट सरकार किंवा प्रशासक यांनी जो या ठिकाणी मांडलेला आहे त्याला पूर्णपणे माझा विरोध आहे. हे टेंडर जर काढलं असेल तर ते तात्काळ रद्द करा आणि सर्वसामान्य तिकडे असणाऱ्या बचत संस्था, मजदूर संस्था, महिला संस्था यांना तेच काम पुन्हा देण्याच्या दृष्टीने वाटल्यास नवीन नियम करा आणि स्वच्छतेच्या बाबतीत ते जर काम व्यवस्थित होत नसेल तर तिकडे असणारा जेओ, तिकडे असणारा एओ, तिकडे असणारा इंजिनियर हे काय करतात आणि म्हणून त्यांच्यावरती कुठेतरी कटिबद्धतेने कारवाई करा आणि त्यांना सूचना द्या आणि हे काम करून घ्या आणि 1200 कोटीचं टेंडर रद्द करा अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावावरती बोलत असताना नगरविकास विभागाच्या बाबतीत अनेक गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी झाला. माझी विनंती अशी आहे की मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याच्या रुंदीकरणाला प्राधान्य देण्याचं काम या स्थानिक स्वराज्य संस्थेने करणं आवश्यक आहे आणि त्यानुसार अनेक रस्ते
हे रुंदीकरणाच्या दृष्टीने आपण प्रयत्नशील आहोत. या सदनामध्ये मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या दिंडोशी विधानसभेतील 3 रस्ते जे महत्वाचे आहेत त्यांचं या ठिकाणी रुंदीकरण करावं म्हणून मी सतत मागणी केली. त्यापैकी एक रस्ता होता लोखंडवाला ते रत्नागिरी हॉटेल म्हणजे फिल्म सिटी रोड पर्यंत, ज्याला पीएपीची आवश्यकता आहे त्या पीएपी सरकारने उपलब्ध करून द्याव्या आणि हा रस्ता फॉरेस्ट मधून लोखंडवालाकडे जर आपण त्या ठिकाणी नेला तर ट्रॅफिक कन्व्हर्जन जे आहे ते व्यवस्थित होऊ शकतं आणि म्हणून त्या दृष्टीने सरकारने स्पेशल प्रोजेक्ट म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मंजुरी दिली, परंतु त्या गतीने काम होत नाही, ते लवकर करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावावरती बोलताना माझी आणखी एक मागणी आहे की याच मतदारसंघामध्ये जिकडे मोठ्या प्रमाणात स्लम आहेत, माझ्या भागात अनेक आमदार सर्व पक्षाचे इकडे बसलेत, ज्यांच्या भागामध्ये हल्ली एसआरएचं डेव्हलपमेंट करताना पीटीसी मोठ्या प्रमाणात बांधण्यासाठी सरकार त्या ठिकाणी परवानगी देते. अध्यक्ष महोदय, त्या भागामध्ये डेव्हलपमेंट देखील आवश्यक असतं, त्या भागामध्ये रस्त्याचं रुंदीकरण देखील आवश्यक असतं. मी सरकारकडे मागणी केली होती की माझ्या भागातला जो रस्ता आहे संस्कार कॉलेज टू जीजी मालकरी मार्ग 100 पीएपीज आहेत आणि कमर्शियल आहेत. मी त्यांना सांगितलं की बाजूला फार मोठ्या प्रमाणात पीटीसी बांधली जाते, तर हाऊसिंग डिपार्टमेंटकडे एक पॉलिसी प्रलंबित आहे, वलसा नायर मॅडम जे आहेत आपल्या सेक्रेटरी त्यांच्याकडे, की 60-40 की पीटीसी 60% द्या आणि 40% पीएपी द्या, म्हणजे त्या भागातली ती जी घरं आहेत ती त्याच इमारतीमध्ये शिफ्ट होतील आणि तात्काळ लोक रस्ता रुंदीकरणाला तयार होतील आणि मुंबईच्या विकासामध्ये जर या रस्ता रुंदीकरणाने आपल्याला गती द्यायची असेल तर हे काम लवकर होऊ शकेल. सरकारकडे माझी विनंती आहे की आपण तात्काळ याबाबत निर्णय घ्यावा आणि कॅबिनेट लेवलला याबाबतची चर्चा करावी आणि ही जी पॉलिसी आहे हाऊसिंग डिपार्टमेंटकडे 60-40 म्हणजे 60% त्या ठिकाणी पीटीसी आणि 40% पीएपी, तर अनेक मुंबई शहरातले रस्ते जे पूर्ण होतील त्याच्यामध्ये संस्कार कॉलेज ते जीजी मालकरी हा रस्ता पूर्ण होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, आज पाणी कपात मुंबई शहरामध्ये आहे. मुंबईची पाणी कपात नेमकी कशामुळे आहे तर अध्यक्ष महोदय, पाणी कपात सध्या जी आहे ती नैसर्गिक पाणी कपात नाहीये, तर पिसे पांढरापूर येथे जे त्या ठिकाणी ट्रान्समिटर ट्रिप झाले त्यामुळे पाणी कपात आली. प्रशासक नेमल्यानंतर त्याच्या हलगर्जीपणामुळे जी बाब आज उद्भवलेली आहे त्यामुळे मुंबईकरांना ही पाणी कपात भोगावी लागते. हो, त्यांनी लक्ष नाही दिलं 2 वर्ष म्हणून हे झालं. मी पुढे मी बोलतो ते ऐका. त्यांनी 2 वर्ष लक्ष नाही दिलं म्हणून ऐका. नाही म्हणूनच ऐका, त्या आयुक्तांनी लक्ष दिलं नाही म्हणून झालं. आज मुंबईकरांना पाणी कपातीपासून ज्या पद्धतीने त्रास होतोय त्याला जबाबदार प्रशासन आहे. त्याचं कारण 4 पंप त्या ठिकाणी होते, 3 वर्किंग मध्ये होते, 1 स्टँड बाय होता, परंतु मागील 2 वर्षामध्ये 3 पंप चालू असताना स्टँड बाय जो पंप होता त्याचा मेंटेनन्सचं काम तिकडे असलेल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी बघितलं पाहिजे, ते पाहिलं नाही. जेव्हा पंप ट्रिप झाला त्यावेळेला तो पंप जेव्हा आपण चालू करायला गेलो तेव्हा तो पंप मेंटेनन्स मध्ये होता. अध्यक्ष महोदय, जर 1200 कोटी रुपये सौंदर्यीकरणासाठी मुंबई शहरामध्ये झाड आणि टाईल्स लावायला आपण खर्च करतो, तर ऍडिशनल त्या ठिकाणी पिसे पांढरापूरचा पंप जर आपण घेतला असता तर आज मुंबईकरांना पाणी कपात भोगावी लागली नसती. आणि म्हणून प्रशासकाच्या हलगर्जी कारभारामुळे ही परिस्थिती मुंबईकरांवर ओढवलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या दृष्टीने निश्चित हे प्रशासन म्हणून सरकारने त्या ठिकाणी सूचना देऊन पाणी कपात नेमकी रद्द कधी होणार आहे. ट्रान्सफर ट्रिप झाल्यामुळे पिसेचं पाणी लिफ्ट करून आपण पांढरापोळला आणतो, पांढरापोळचं लिफ्ट करून आपण त्या ठिकाणी हिल स्टेशनवरती नेतो आणि हिल स्टेशनवरून ग्रेव्हिटीने पाणी मुंबई शहराकडे आणतो. परंतु आज पाणी कपात जी आहे ती ट्रान्सफर ट्रिप झाल्यामुळे ते आपण पाणी कपात मुंबईकरांना कधी त्या ठिकाणी सोयीस्करपणे करून देणार आहात याचा उल्लेख या प्रस्तावावरती उत्तर देताना सन्माननीय मंत्री महोदयांनी देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या बसायचंय का मी? बोला बोला, तुम्ही बोला, फक्त थोडक्यात बोला, मुद्दा मांडा. विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलतो. ठीक आहे, नाही बोला बोला. नाही, विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलतो. मला बोलायचं आहे पण ते मंत्री महोदय सांगितलं मी विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलतो. मी बसतो. नाही बोला बोला बोला, तुम्ही बोला. नाही, मला विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी माझे मुद्दे आहेत, त्यामुळे मी दुसरा प्रस्ताव सुरू आहे. आता पहिला सुरू आहे, दुसरा नंतर 4 नंतर होणार आहे. प्रभू साहेब, नाही अजून बोला ना, अजून बोला, ऐकतो आम्ही. लिहून तुमच्याकडे वेळ आहे, 5 मिनिटची वेळ आहे. मुद्दे लिहून घेतोय म्हटलं, बोला तुम्ही. तुमच्याकडे वेळ आहे, तुम्हाला बोलायचं असेल तर 5 मिनिट आणखी बोला तुम्ही.
आता ते सांगतायत बोला, मी तुम्हाला मदत करतोय. मोजके राहील तरी पुढच्या वेळेला इकडे भरलेलं असेल त्यावेळी तुमच्यावरती वेळ येईल की तिकडे मोजकं कोण राहतं ती बघायची. असं एवढं हिनवायचं नसतं. हे राजकारण आहे. महाराष्ट्राची जनता धडा शिकवेल ना त्यावेळेला कळेल. मुद्द्यावर बोला, हिनवायचं प्रस्तावावर बोला, नसतं. सुनील प्रभू राणे साहेब, साहेब, हे या ठिकाणी महाराष्ट्राची जनता बोला, ठरवते की नेमकं काय होणार आहे ते. समजलं का? बोला बोला. नाही बोलायचं. सन्मान्य सदस्य नितेश राणेजी. नाही थोडक्यात येणार नक्की अध्यक्ष येणार. महोदय, सर्वांना मिळणार. मुंबईवरच्या प्रस्तावाच्या निमित्ताने आज आमच्या सगळ्याच लोकांनी आमच्या महायुतीच्या सरकारचं कौतुकच केलेलं आहे. कारण का गेल्या 2 वर्षामध्ये मुंबईचा जो विकास झाला त्याच्याबद्दल सगळ्या बाजूंनी सरकारचं कौतुकच होत चाललेलं अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, हे कौतुक होत असताना काही मुद्दे सरकारच्या नजरेत मला मुद्दामून आणायचे आहेत, जेणेकरून आपण एका बाजूला मुंबईकरांचा विकास करत असताना मुंबईकरांच्या सुरक्षिततेबद्दल पण आपण विचार करायला पाहिजे, सरकारने लक्ष घालायला पाहिजे. या दृष्टिकोनातून काही मुद्दे इथे आणणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी कालच मी लक्ष्मी भवन जे मस्जिद बंदरमध्ये एक इमारत आहे त्याला जाऊन भेट दिली आणि अध्यक्ष महोदय, ती इमारत 4 फ्लोअरची आहे आणि प्लॅन 4 फ्लोअरचा असला तरी आज आपण त्या इमारतीकडे पाहिलं तर ती इमारत आता 13 मजल्याची झालेली आहे. 4 फ्लोअर नंतर अध्यक्ष महोदय बॉल बेरिंगवर ती इमारत उभी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आश्चर्य वाटण्याची गोष्ट अशी आहे की त्या इमारतीमध्ये जे त्याच्या मालक आहेत ते ट्रान्झिटमध्ये गेलेले आहेत, त्यांना शिफ्ट केलेलं आहे रिपेअरच्या नावाने आणि तिथे आता त्या पूर्ण इमारतीमध्ये सगळे बांगलादेशी लोक राहायला आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी जेव्हा तिथे खालती मुंबई महापालिकेचे वॉर्ड ऑफिसर होते, म्हाडाचे अधिकारी होते आणि संबंधित पोलीस खात्याचे पण अधिकारी अध्यक्ष महोदय तिथे होते. मी त्यांना साधा एकच प्रश्न विचारला की ह्या इमारतीमध्ये राहणारे जे बांगलादेशी लोक आहेत यांचे रेकॉर्ड तुमच्याकडे आहेत का? कोण राहत आहे, कोणाकडून ते आलेले आहेत, त्यांच्याकडे काय काय कागदपत्र आहेत? अध्यक्ष महोदय, पोलिसांकडे त्यांचा रेकॉर्ड पण नव्हता. त्यांना तिकडे पाणी डिपार्टमेंटचे अधिकारी तिकडे होते. प्रत्येकाला तिथे पाणी 24 तास त्यांच्या सोयीनुसार दिले जात आहे. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, तिकडचा जो वीज कनेक्शन जे लाईट त्या प्रत्येक घरामध्ये द्यायची असते त्यासाठी रस्त्यावर जनरेटर उभं केले जात आहे. म्हणजे त्यांना वीज पुरवण्यासाठी रस्त्यावर जनरेटर ठेवलं जातं आणि त्यांना वीज दिली जाते. अध्यक्ष महोदय, या मुंबईने 26/11 सारखे हल्ले पाहिलेले आहेत, बॉम्बलास्ट पाहिलेले आहेत, 93च्या दंगली पाहिलेल्या आहेत. आता हे बांगलादेशी आणि रोहिंग्या जे आमच्या मुंबईमध्ये येत आहेत, राहत आहेत, त्यांना नेमकं आणतो कोण आहे, ते कोणाच्या जोरावर इथे राहत आहेत याचा काही थानपत्ता अध्यक्ष महोदय नाही. यावर अध्यक्ष महोदय सरकारने विचार करायलाच पाहिजे की नाहीतर आपण या मुंबईमध्ये राहत असताना हे जे राजरोज पद्धतीने प्रत्येक वॉर्डमध्ये हे अतिक्रमण चाललेलं आहे लँड जिहादच्या नावाने. अध्यक्ष महोदय, पाहिजे तिथे इमारती बांधली जातात सरकारच्या जमिनीवर. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने इमारती बांधले जात आहेत, धार्मिक स्थळं बांधले जात आहेत. फक्त तिथे येऊन हिरवी चादर टाकून द्यायची आणि लगेच इमारत तिथे उभी राहते. अध्यक्ष महोदय, कोणाला परवानगी मागतायत, कोणाची परवानगी घेतात असं काही थानपत्ता नाही. कुठे म्हाडाच्या जमिनी आहेत, मुंबई महापालिकेच्या जमिनी आहेत. अध्यक्ष महोदय, धारावीमध्ये तर पोलीस बीटच्या जमिनीवर तिथे 4 फ्लोअरचा मदरसा उभा करून टाकला. अध्यक्ष महोदय, कोणाला विचारू, काय परवानगी नाही तिकडे, काय परवानगी नाही. आणि तिकडे जेव्हा स्थानिक रहिवासी विचारायला गेले की बाबा हे कोणाचे हे अनधिकृत हे जे काय प्रकार आहेत, अध्यक्ष महोदय, या काही लोकांनी येऊन त्यांच्या घरात घुसून
वरिष्ठ आणि ज्येष्ठ म्हणजे महिलांनी येऊन मारलेले, हात तोडलेले आहेत, हातात रॉड घेऊन त्यांच्या मानेवर आणि कमरेवर हल्ले केलेले आहेत अध्यक्ष महोदय धारावीमध्ये. अध्यक्ष महोदय, अतिक्रमणाच्या निमित्ताने हे जे काय होणारं बहुसंख्य जो राहणारा जो मुंबईमध्ये हिंदू समाज आहे, त्याला या हिंदू समाजाचा टक्का कसा कमी करायचा रईस भाई, यावर फार जोर लागतोय. मग यावर राज्य सरकारने विचार करायला पाहिजे. कारण का ज्या पद्धतीने अतिक्रमण वाढतायत सरकारी जमिनी, अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीची परिस्थिती ही गोवंडी, मानकुंडनगर, शिवाजीनगरमध्ये आहे. त्या परिसरामध्ये तर म्हाडाची जमीन आहे अध्यक्ष महोदय. म्हाडाच्या जमिनीवर इथे धार्मिक स्थळ उभं करून टाकलेलं. आता म्हाडाच्या जमिनीवर धार्मिक स्थळ कसं उभं राहू शकतं? मोठ्यातली मोठी मस्जिद उभी राहिलेली अध्यक्ष महोदय. समजून घ्या अध्यक्ष महोदय, धार्मिक स्थळ कोणाचंही असो, पण म्हाडाची जमीन आहे, कशी उभे करणं शक्य आहे? जे अधिकृत आहे त्यांच्यावर कोण काय बोलणार नाही, पण हे अनधिकृत विषय चाललेले आहेत. हक्काची जमिनी लाटले जात आहेत, बाजूला लग्नाचे हॉल बांधले जात आहेत, तिथे पाहिजे तेवढे लग्न केले जात आहेत, त्या हॉलची कोणाची परवानगी पण नाही. अध्यक्ष महोदय, ह्या गोष्टीवर सरकारने लक्ष घालायलाच लागेल. पाणी कपातीवर आपण सगळेजण बोलतो, पण मुंबईच्या हक्काचं पाणी हे इकडे राहणारे हे जे काही कोणी आणलेले हे जे काही बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, हे कोणी आणलेत, कशाला आणलेत, कोणाकडे त्यांचे आधार कार्ड तरी आहेत का, हेही कोणी विचारलं जात नाही अध्यक्ष महोदय. 90 फीट रोड आहे आमच्या त्या मानकुड परिसरामध्ये, शिवाजीनगरमध्ये. अध्यक्ष महोदय, एवढे फेरीवाले तिथे आलेले आहेत बांगलादेशी, त्याला कोण, त्यांचा रेकॉर्ड पण पोलिसांकडे नाहीये, तरी त्या लोकांना कोण तिथे हलवत नाही. म्हणजे पूर्ण रस्त्यावर साधारण सामान्य लोक चालू पण शकत नाहीत, एवढ्या पद्धतीने तो पूर्ण रस्ता पॅक करून टाकलाय. साधी पोलिसांची गाडी पण त्या मार्गावर चालू शकत नाही, एवढे अडचणीचा प्रश्न तिथे निर्माण झालेला अध्यक्ष महोदय. अजून धक्कादायक गोष्टी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय. मुंबईमध्ये BRCC आहे, त्याच्या भिंती जे आपला बाबा ऑटोमिक सेंटर आहे, मुंबईची आपल्या ओळख आहे, त्याच्या लगत असलेल्या भिंतीवर एवढी अतिक्रमण वाढलेली आहेत, एवढा राजरोस पद्धतीने तिथे सगळे काही बिल्डिंग वाढलेले आहेत, कोणालाच त्याच्यावर कारवाई करण्याची हिंमत नाही. हर्षद काळे नावाचा तिकडचा कोणतरी स्थानिक अधिकारी आहे मुंबई महापालिकेचा, तो तर तिकडे जे काही हे सगळे हे वाढवण्याचे प्रकार हे त्याच्या माध्यमातून सुरू आहे. संपवतो अध्यक्ष महोदय, 2-3 मिनिटं आहेत, पण हे खटकणारे विषय अध्यक्ष महोदय आज नाही सांगितलं ना, उद्या आपण सगळे सगळे उद्ध्वस्त होऊन जाऊ. हे कोस्टल रोड विस्टल रोड काय उपयोगात राहणार नाही. हे अगर बांगलादेशीने रोहिंग्या इथे राहायला लागले तर हेच त्रास होणार आहे आपल्याला. पॅरिसमध्ये हीच तर अवस्था झाली. अचानक एक घटना झाली पॅरिसमध्ये आणि पोलिसांच्या माध्यमातून ते काय घटना झाली, एवढे रोहिंग्या आणि बांगलादेशी बाहेर आले, कोणाच्या हातामध्ये काय राहिलं नाही अध्यक्ष महोदय. तसंच या बाबा ऑटोमिक सेंटरची जी भिंत आहे, सगळं सगळं तिथे अतिक्रमण वाढत एवढं चाललेलं आहे की आता उद्या चुकून तिथे काय कोणी कांडी टाकली बाजूला बाबा ऑटोमिक सेंटरमध्ये, सगळे विधानसभा सकट आपण राख होऊन जाऊ. राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे तिथे अध्यक्ष महोदय. यावर सरकारने या मुंबईच्या चर्चेच्या निमित्ताने लक्ष घातलं पाहिजे. आपण मुंबईमध्ये कोण राहतोय, कुठून हे लोक येत आहेत, चिता कॅम्प, खंडोबा मंदिर आहे, डम्पिंग ग्राउंड लावून टाकलेलं आहे, तिथे डेब्रिस वाढत ते मंदिराच्याच कव्हर करून टाकलेलं आहे. मॅनग्रोव्हवर अमित साटम साहेब, मॅनग्रोव्हवर अतिक्रमण वाढलेली आहेत, तिथे धार्मिक स्थळ मॅनग्रोव्हवर तयार करून टाकलेले आहेत आणि तिथे राजरोस पद्धतीने लोक फिरतायत. अध्यक्ष मध्ये काय चाललंय या मुंबईमध्ये? अशा पद्धतीने म्हाडा, महापालिका आणि पोलीस बीटच्या या जमिनीवर अगर अशा पद्धतीने अगर ह्या सगळ्या गोष्टी वाढत गेल्या ना अध्यक्ष मध्ये, कोण मुंबई आपली कधी राहणारच नाही. त्या काल मस्जिद बंदरच्या भागामध्ये जिथे मी गेलो तिथे तर आपल्या हिंदू समाजाच्या लोकांनी आवाज उचलायला गेला तर डायरेक्ट दाऊदची धमकी देतात. आता तो दाऊद वाचलाय कुठे पाकिस्तानमध्ये, जिवंत आहे काय मेला हे माहित नाही, तो असेल आपल्या पाकिस्तानचा कोणतरी, मुंबईमध्ये धमकी देण्याचं काय कारण त्याच्या नावाने? म्हणून अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करेन की ह्या होणारे हे अतिक्रमण आहेत लायन जिहादच्या निमित्ताने, सरकारने त्याच्यावर लक्ष घालावं आणि या बांगलादेशी रोहिंग्यांना इथून काढून टाकावं, एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
सन्मान्य सदस्य प्रताप सरनाईक, सन्मान्य सदस्य शांताराम मोरे, सन्मान्य सदस्य दिलीप लांडे, अध्यक्ष महोदय, प्रस्ताव क्रमांक 293 वरती माझं मत मांडण्यासाठी आपल्या समोर परवानगी दिली त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावावरती बोलत असताना अरे कोई आदमी नहीं. महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं अभिनंदन करतो. आणि या मुंबई शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचे जे निर्णय घेतले त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करत असताना मुंबई शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून 450 किलोमीटरचे रस्ते जे सिमेंट कॉन्क्रीटचं करण्याचा निर्णय जो घेतला आणि गेले अनेक वर्ष मुंबईतील जनता जे खड्ड्यातून जात होती ते खड्डेमुक्त केले त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करत असताना माझ्या विभागातील आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा रस्ता काही राजकीय लोकांच्या दृष्टिकोनातून गेले 20 ते 25 वर्ष सुधारला जात नव्हता, बनत नव्हता, रस्ता रुंदीकरण होत नव्हता. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने कुर्ला अंधेरी रस्ता हा रुंदीकरणाचं काम सुरू झालं, 70% पूर्ण झाला. आणि जो आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा गेले एक दीड तास वाहतुकीमध्ये थांबावं लागत होतं तो 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण विमानतळाला पोहोचतो असा एक रस्ता तयार झाला. काजूपाड्याचा रस्ता असेल, अनेक रस्ते चांदिवली विभागातील या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून सुधारण्याचं काम झालं. मुंबईच्या दृष्टिकोनातून महत्वाचे रस्ते सुधारलेले आहेत. मुंबईच्या झोपडपट्टीत लोकांना आरोग्य सेवा देत असताना महाराष्ट्र शासनाने बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणला. माझ्या विभागातील मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे. महानगरपालिकेचे हॉस्पिटल बरेच लांब असल्यामुळे लोकांना आरोग्य सेवा मिळत नव्हती. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसमोर वस्तुस्थिती ठेवली. 250 बेडचं हॉस्पिटल मागत होतो, 290 बेडचं हॉस्पिटल देऊन काम सुरू झालं. त्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शासनाचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. हे करत असताना शासन देत आहे तर घेणं हे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि म्हणून माझ्या कुर्ल्यातील लोकांच्या दृष्टिकोनातून बाबा हॉस्पिटल अतिशय छोटं आहे. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो, 650 बेडचं हॉस्पिटल एसडीएल या ठिकाणी अर्धवट परिस्थितीमध्ये पडलेलं आहे. ते शासनाने ताब्यात घेऊन जैसे थे या तत्वावरती महानगरपालिकेला देऊन 650 बेडचं हॉस्पिटल माझ्या मुंबई शहरातील कुर्लावासियांना गरजेचं आहे ते बनवून द्यावं अशी या ठिकाणी मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की मुंबई शहरातील लोकांना हक्काचं घर द्यावं. 2008-2009 पासून मिठी नदीच्या पात्रातील विमान पारदीकरणाच्या जागेवरील लोकांना हक्काची घरं बांधली होती. अध्यक्ष महोदय, राजकीय दृष्टिकोनातून जातीय भेद या नावाखाली आणि जातीच्या राजकारणामध्ये गोरगरिबांना 2008 पासून ते 2 दिवसापर्यंत मिठी नदीच्या नदीमध्ये त्यांच्या घरावरून पाणी जात होतं. अनेक लोक वाहून गेले. या सभागृहामध्ये मी सांगितलं होतं त्या लोकांना जर घरं दिली नाही तर माझं शेवटचं भाषण असेल हे सांगितलं होतं. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं होतं की दिलीप मामा तुझ्या विभागातल्या लोकांना घरं देणार. अध्यक्ष महोदय, शब्दाला जागणारं सरकार आहे, शब्दाला जागणारे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत. 1500 लोकांना घरं 2 दिवसापूर्वी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आले आणि गोरगरिबांना चाव्या दिला, हक्काची घरं मिळाली. असं सरकार आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, 1500 लोकांना घरं दिली, 4092 लोकांना हक्काची घरं आहेत.
तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की उर्वरित लोकांना घरं मिळावीत. जरीमरी असेल, मामंडाय असेल, संदेशनगरच्या उर्वरित लोकांना घरं मिळावीत अशी या ठिकाणी शासनाला मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक लोकांनी बोलायचं म्हणून बोलले. समोरच्या लोकांनी क्रीडा संकुल नाहीये. अध्यक्ष महोदय, 70,000 स्क्वेअर फीटचं क्रीडा संकुल माझ्याकडे अतिशय चांगल्या पद्धतीने बांधकाम सुरू आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहराचं संरक्षण करणारे पोलीस स्टेशन आहे, पोलीस खातं आहे. साकीनाका पोलीस स्टेशन धोकादायक परिस्थिती होतं. उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र सरांना सांगितलं, मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं. माझ्या पोलीस स्टेशनसाठी 10 मिनिटांमध्ये निर्णय घेऊन साकीनाका पोलीस स्टेशनला जागा दिली. ती तात्पुरती आहे. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे, महानगरपालिकेच्या जागेवरती राखीव भूखंडावरती साकीनाका पोलीस स्टेशनसाठी अतिशय महत्वाचे विषय शॉर्टकट म्हणतात, साकीनाका पोलीस स्टेशनची इमारत बांधून मिळावी. त्याच ठिकाणी साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या म्हाडाच्या इमारतीमध्ये माझे पोलीस कर्मचारी राहतात. त्या धोकादायक बिल्डिंग आहेत. त्या धोकादायक बिल्डिंग तातडीने तोडून त्या ठिकाणी नवीन बांधून मिळावेत ही आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी काल पाहिलं, विनोबा पोलीस स्टेशनला यायला जागा नाही, जायला जागा नाहीये. जे संरक्षण करतं त्याच पोलीस कर्मचाऱ्यांना बसायला जागा नाहीये. माझी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की प्रीमियर कॉलनीच्या ठिकाणी एमएमआरडीच्या ज्या इमारत बांधलेल्या आहेत त्या ठिकाणी विनोबा भावे पोलीस स्टेशनसाठी एक इमारत मिळावी आणि त्या ठिकाणी प्रशस्त असं विनोबा भावे पोलीस स्टेशन व्हावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल की आपण पोलिसांना ज्यावेळी अपेक्षा ठेवतो, माझी तुमच्या माध्यमातून गृह विभागाला विनंती आहे की घाटकोपर पोलीस स्टेशन असेल, साकीनाका पोलीस स्टेशन आहे, विनोबा भावे आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ विकले जात आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये तरुण पिढी ही वाईट रस्त्याला जाते. ही भावी पिढी कुठं त्यांचं आयुष्य धोक्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की गृहमंत्र्यांना की या अंमली पदार्थावरती विक्री करणाऱ्या लोकांवरती कडक कारवाई करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, माझा विभाग हा डोंगराळ भाग आहे, अतिशय धोकादायक झोपडपट्टी आहे. तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की विशेष बाब म्हणून ज्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये डोंगर कोसळून जीवितहानी होते अशाच झोपडपट्टीचा सर्वे करून विशेष बाब म्हणून या लोकांचं स्थलांतरित करण्यात यावं आणि त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यात याव्या अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आता या ठिकाणी बऱ्याच लोकांनी पाण्याचा प्रश्न मांडला. माझ्या विभागामध्ये डोंगराळ भाग असल्यामुळे एकच मिनिट अध्यक्ष महोदय, डोंगराळ भागातील या अंबिकानगर असेल, अशोकनगर आहे, वाल्मिकी नगर आहे, मिलिंद नगर आहे, अध्यक्ष महोदय 5-10 मिनिटं सुद्धा पाणी येत नाही. माझी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे, या डोंगराळ भागातील लोकांसाठी भूमिगत टाकी बनवून पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा आणि ज्या ठिकाणी भूमिगत टाकीसाठी काही प्रस्ताव महानगरपालिकेचे आहेत, गृह विभाग असेल, होमगार्ड असेल, त्याची एनओसी 2 वर्ष झाली मिळाली नाहीये, ती तातडीने देऊन काम सुरू करण्यात यावं अशा पद्धतीची मागणी करून माझ्या म्हाडा वसाहतीमध्ये तो वाढीव सेवा कर होता, तो 484 कोटी हा सेवा कर शासनाने माफ केला. त्याच्याबद्दल यांचं अभिनंदन करून पुन्हा एकदा या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिलीत त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि शासनाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सम्मान्य सदस्य अबू हाशिम आजमी. शुक्रिया अध्यक्ष महोदय, धन्यवाद आपका, आपने मुझे बोलने का अवसर दिया. मैं 293 के प्रस्ताव पर बोलने खड़ा हुआ हूं. अध्यक्ष महोदय, पहले सरकार ने कहा था कि मुंबई को संघाई बनाएंगे. संघाई तो बना नहीं और अब मुंबई को जो है स्मार्ट सिटी बनाने की कोशिश हो रही है. अध्यक्ष महोदय, सड़कों की हालत इतनी खराब है, कई 100 सड़क जो है जो कॉन्ट्रैक्ट मिला है ईगल कंपनी को, हमारे एरिया में मानकुश शिवाजी नगर में कितनी सड़कें खोद कर रख दिया. कई महीने से गाड़ी जाने की बात दूर की है, लोग पैदल ही नहीं जा सकते. रमजान का महीना आ रहा है, लोगों को सुबह सुबह सहरी करना है, रमजान नमाज पढ़ने जाना है,
गाड़ियां आना है, कुछ नहीं, गाड़ियां आना जाना बंद पड़ा हुआ है। अध्यक्ष महोदय कितनी बार बोल चुके हैं, परंतु उस पर कार्रवाई नहीं हो रही। मेरी मांग है मुख्यमंत्री जी से कि तुरंत जो है, जो सड़कें खोजी गई तुरंत उन सड़कों को रातों दिन करके सही तरीके से बनाया जाए। अध्यक्ष महोदय, मुंबई का ट्रैफिक का हाल इतना बड़ा प्रॉब्लम है कि अगर आप साउथ बॉम्बे से आप आते हैं, अगर आप नागपाड़े से गली में घुस जाए रात को, तो दोनों तरफ इतनी मोटरसाइकिल है कि गाड़ी नहीं जा सकती, और अंदर गली में तो कोई सवाल ही पैदा नहीं होता। अल्लाह न करे, ऊपर वाला न करे, कोई आग लग जाए, कुछ हो जाए, तो मैं समझता हूं फायर ब्रिगेड जा ही नहीं सकता है। बड़ी बड़ी बिल्डिंगें बनाने का परमिशन मिल रहा है, लेकिन पार्किंग के लिए, खासतौर से मोटरसाइकिल पार्किंग के लिए कोई बंदोबस्त नहीं हो रहा है, जिससे बहुत ही ट्रैफिक की हालत खराब होती जा रही है। जहां तक स्लम का मामला है, सरकार ने एसआरए स्कीम बनाई थी कि मुंबई को जो है बिल्कुल स्लम फ्री कर देंगे, लेकिन उस वक्त जब मुंबई की आबादी 80 लाख थी तो भी 50% स्लम में लोग थे। आज 1 करोड़ 50 लाख है तो भी 50% लोग आज भी स्लम में रह रहे हैं, और स्लम की हालत खराब है। और रोजाना मैं देख रहा हूं कि रोजाना नए नए लोगों की झोपड़े बनते जा रहे हैं, झोपड़े रुक नहीं रहे हैं, और ये बगैर से अधिकारियों के, कारपोरेशन के या पुलिस के बगैर मिले कोई झोपड़ा बनता नहीं। अभी हमारे यहाँ 40 झोपड़े जल गए मानकुश शिवाजी नगर में। उन लोगों, वो सब फुट ऐसे पड़े हुए हैं, उनके पास सर पे जमीन नहीं है। कोई माफिया ने, भूमि माफिया ने वहां झोपड़े बनाए, उनको बेच दिए। वो गरीबों ने कोई 5 लाख, कोई 50,000, कोई 1 लाख, कोई 2 लाख में खरीद लिया, सब झोपड़े टूट गए। मैं कहता हूं कि एक बार ये तय हो जाना चाहिए कि जो एक डेट दी गई कि इस डेट के बाद कोई भी झोपड़ा जो बनेगा इल्लीगल होगा, तो झोपड़ा बनता कैसे है? जो कानून है यह है कि अगर कोई भी इल्लीगल स्ट्रक्चर तोड़ना है तो उनसे पैसा पूरा वसूला जाए। डिमोलिश करो, पूरा डिमोलिश करो, और डिमोलिश करने का पूरा खर्च उनसे लो जो लोग बना रहे हैं, उन पे केसेस फाइल करो। लेकिन कुछ नहीं हो रहा। क्या आप गए, आपने डिमोलिश किया और जानबूझ के थोड़ा डिमोलिश किया, दूसरे दिन फिर चांस दिया बनाने का, फिर वो आगे बना लिया उसने, फिर डिमोलिश किया। ये जो पैसे खर्च हो रहे हैं, जो उसमें रकम लग रही है, वो किसकी लग रही है? रोजाना ही हो रहा है। मेरी मांग है कि तुरंत लॉ को इंप्लीमेंट किया जाए और झोपड़ा तोड़ने के पहले झोपड़ा बनाने वाले से पूरा उसको तोड़ने का पैसा लिया जाए, उस पर फाइन लगाया जाए, दोबारा बनाता है तो उसको प्रोसिक्यूट किया जाए। अध्यक्ष महोदय, आज जो है मुंबई में अमीर इलाकों की हालत अलग है। फुटपाथ अच्छा बन रहा है, पानी उनको जो है एक घर में एक आदमी को 135 लीटर मिल रहा है, और जो गरीब झोपड़े में रहता है उसको एक दिन का एक आदमी को 45 लीटर मिल रहा है। ये जो ना बराबरी है, ये क्या है? बाबा साहब अंबेडकर ने सोशल इक्वलिटी के बराबर के लिए बात किया था। आबादी के हिसाब से सबको बराबर से बजट मिलना चाहिए। मेरी मांग है कि जो बजट आता है, जो 50% स्लम में रहते हैं, 50% बजट स्लम के लिए जाना चाहिए। ये नहीं हो रहा है अध्यक्ष महोदय। गरीबों के साथ बिल्कुल नाइंसाफी होती जा रही है। यहां तक पोल्यूशन का मामला है अध्यक्ष महोदय, यह पोल्यूशन इतना बड़ा मसला बन गया है कि मेरे इलाके में पूरे मुंबई का जितना भी 7,500 मेट्रिक टन रोजाना कचरा मानकुश शिवाजी नगर में आता है। सॉलिड वेस्ट मैनेजमेंट की कोई सही पॉलिसी नहीं बनी आज तक, और दिन रात मुंबई जैसे शहर में पॉल्यूशन बढ़ता जा रहा है। एसएमएस कंपनी को हटाने की बात कितने सालों से हो रही है, लेकिन आज तक एसएमएस कंपनी हटाई नहीं गई। अध्यक्ष महोदय, ये भारत नगर में महाडा का प्लॉट है, इसको एसआरए में डाला जा रहा है। वहां के लोग इतना परेशान हैं, बिल्डर आकर पुलिस की मर्जी से, अदानी के लोग बुद्ध पूर्वा डेवलपर के नाम से बगैर टेनेंट के एग्रीमेंट के, बगैर उनसे बात किए हुए पुलिस को ला करके उनका डिमोलिश कर रहे हैं। लोग चिल्ला रहे, सुनने को तैयार नहीं। वहां के लोगों का कहना है कि एसआरए स्कीम नहीं बल्कि 33(5) के तहत ये होगा तो सरकार को फायदा होगा, और हमको भी कोई एग्री नहीं है। उस पर सरकार को तुरंत नोट लेना चाहिए और उसके ऊपर जो है रोक लगाना चाहिए। अध्यक्ष महोदय, डेवलपमेंट जो हो रहा है, आज डेवलपमेंट की हालत बहुत ही खराब है। एसआरए में जाती फाइल कितने के दिन पड़ी रहती है। अध्यक्ष भाई, इस तरह से मुंबई की हालत जो बहुत खराब है। अभी हमारे साथी ने बोला कि यहाँ पे जो है ड्रग का मामला, सरकार को कोई नया एक कानून बनाना चाहिए ड्रग के लिए। नई नस्ल पूरे मुंबई नहीं, पूरे भारतवर्ष में लगता है मुझे कि हो रहा, महाराष्ट्र की कम से कम सरकार को इस बात का ख्याल करना चाहिए कि जो नई नस्ल के लोग नशे में लुप्त होते जा रहे हैं, उनको कैसे रोका जाए। उनको रोकने के लिए सख्त कानून बनाना चाहिए, और लोगों को कुछ डर नहीं है, लोग डरते ही नहीं कानून से। इस पे ऊपर सरकार को बहुत कड़ी कार्रवाई करना चाहिए। मुझे आपने बोलने का अवसर दिया, बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया आपका। श्रीमती मंदा मात्रे जी। धन्यवाद अध्यक्ष महोदय। 293 प्रस्तावावर आशिष शेलारजींनी मांडलेला जो प्रस्ताव आहे त्याला मी
पाठिंबा सपोर्ट करण्यासाठी उभी आहे. मुंबईमध्ये स्मार्ट मुंबई व्हावी त्यासाठी 2014 पासून जो प्रयत्न चाललेला आहे, त्या अगोदर सांगायचं झालं तर मुंबईमध्ये वाढणारी गर्दी ही कमी व्हावी म्हणून नवी मुंबई निर्माण केली आणि नवी मुंबई निर्माण केल्यानंतर जवळजवळ आज नव्या मुंबईमध्ये देशामध्ये स्वच्छतेबद्दल पहिला नंबर, तिसरा नंबर या नव्या मुंबईला आमच्या मिळत आहे. जे महाराष्ट्रात शिक्षणात किंवा पाण्यात किंवा इतर सुविधा नसतील ते आमच्या नव्या मुंबईमध्ये मिळत आहे. नियोजनबद्ध नवी मुंबई सिडकोनी निर्माण केली आणि त्याला महापालिकेने 4 चांद लावला. सांगायचं झालं तर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी 2014 मध्ये शहरांबरोबर गावाचाही विकास व्हावा म्हणून स्मार्ट विलेज हे झालं पाहिजे आणि प्रत्येक आमदार खासदारांनी आपल्या मतदारसंघामध्ये एक स्मार्ट विलेजची कल्पना राबवून ती स्मार्ट विलेज केलं पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितलं गाव दत्तक योजना राबवा. ते आम्ही प्रत्येक आमदारांनी सांगितलं गाव दत्तक योजना आम्ही राबवू म्हणून. त्यावेळी मी एक आमच्या इथे मच्छीमारांचा दिवाळा गाव हा दत्तक घेतला आणि त्या गावाला सुविधा देण्यासाठी मग ते पंतप्रधान निधीतून, अमृत योजनेतून पैसे असतील किंवा महाराष्ट्राच्या निधीतून पैसे असतील, MMRDचे असतील, आमदार निधी असतील, नवी मुंबई महानगरपालिकेचे असतील, या सगळ्यांना मी धन्यवाद देते की आज स्मार्ट विलेज बनवण्यासाठी जे पंतप्रधानांचं स्वप्न होतं, ज्यांचं मुख्यमंत्र्यांचं स्वप्न होतं, ते आज पूर्णतः आला. स्मार्ट विलेज बनके अजूनभाई तैयार हो गया है, आप जरूर देखने को आइए. तो इस स्मार्ट विलेज बनवताना सर्व प्राधिकरणातून पैसे घेऊन आज आम्ही स्मार्ट विलेज बनवलंय. आज मुंबईला स्मार्ट बनवता जवळजवळ 2014 पासून अनेक योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आणल्या. आपल्याकडे सेतू निर्माण झाला, अटल सेतू निर्माण झाला. काही मच्छीमार बांधव आमचे बाधित झाले, त्यांना सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी 300 लोकांना नुकसान भरपाई दिली 5,86,00,000 रुपये आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आता त्या मगाशी कुठल्या तरी सदस्यांनी सन्माननीय सांगितलं की जे 500 रुपये लागतात आम्हाला जाऊन येऊन 250-500. माझं महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की सर्वसामान्यांसाठी हा रस्ता जायला यायला परवडला पाहिजे. त्यांना आज जे 500 रुपये मागितलेले आहेत तर त्यात काहीतरी कमी करून तो सर्वसामान्यांसाठी अटल सेतूचा उपयोग हा झाला पाहिजे अशी माझी एक मागणी आहे. त्याचप्रमाणे आपत्कालीन योजना, आताच मुंबईच्या बराच आमदार बोलले की आमच्याकडे नवी मुंबईमध्ये सर्व सुखसुविधा आहेत पण आपत्कालीन योजनेसाठी काही नाही. गेली जवळजवळ 10 वर्ष मी त्याच्यासाठी मागणी करत आहे की आपत्कालीन भवन व्हावं किंवा टेनिस कॅम्प व्हावा. आज आमच्याकडे 40-50 वर्ष झाली सिडको येऊन सगळ्या इमारती जुन्या झाल्यात, रिडेव्हलपमेंटला निघाल्यात, अर्धा मोडकळीला, अर्ध्या कोसळतात आहेत, काही आग लागली जाते, काही महापुराने झालं. त्यावेळी आपत्कालीन मध्ये ही जी सर्वसामान्य मिडल क्लासची मराठी लोक आहेत जे मुंबईमध्ये येऊन नव्या मुंबईत राहिले आहेत, यांना कुठेच राहण्याचा आसरा नसतो, रूम भाड्याने मिळत नाही आणि ते घेऊही शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपत्कालीन व्यवस्था साठी ही घरं बांधली गेली पाहिजे आणि शासनाने त्यासाठी महानगरपालिकेला ताबडतोब याच्यात निर्देश देऊन ही बांधण्यासाठी आदेश दिले गेले पाहिजेत. त्याचप्रमाणे बरेच सदस्यांनी पोलिसांच्या घरावर बोलले. मी 2004 पासून वरिष्ठ सभागृहामध्ये पोलिसांच्या घराबद्दल बोलत आले. माझ्या नव्या मुंबईमध्ये माझ्या मतदारसंघात पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत, ती सगळी मोडकळीला आलेली आहेत. दरवेळी शासन 2 कोटी 3 कोटी देऊन रिपेअर करतं. ती सिडकोची जागा आहे, सिडकोनी घरं बांधलेली आहेत, तर ती घरं सिडकोनी पुन्हा बांधून अर्धी घरं सिडकोनी घ्यावी, अर्धी पोलिसांना द्यावी असा जर निर्णय घेतला आणि उपाययोजना काढली तर ही घरं बनवली जातील. पोलीस कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळतील, समाज मंदिर मिळेल, तिथे खेळायला मैदान मिळेल. एवढी मोठी जागा असताना आपण त्याच्याकडे देत नाही लक्ष. आणि हा प्रस्ताव गृह विभागाकडे आहे, तर गृह विभागाने याच्यात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष देऊन
त्याची एक मिटिंग लावावी, कारण महाराष्ट्राच्या सगळीकडेच पोलिसांच्या घरांचा प्रश्न आहे. तर मला वाटतं सगळीकडची जर एकत्रित मिटिंग लावली या पोलिसांच्या घरांसंदर्भात, तर मला वाटतं त्याच्यातून काहीतरी त्यांना न्याय मिळू शकेल. जे आम्ही इतकी वर्ष त्यांच्या सोबत काम करतोय तिथे आणि संध्याकाळी घरी जातात तर ते घर सगळं मोडकळीला आलंय. तर ते माझी विनंती आहे शासनाला. आमच्या भूमिपुत्रांनी जागा दिली म्हणून नवी मुंबई उभी राहिली. नवी मुंबई उभी राहता राहता आता तिसरी मुंबई, नवी मुंबई आपण तयार करत आहात. पण आमच्या भूमिपुत्रांचे प्रश्न जागच्या जागीच राहिलेले आहेत. ज्या भूमिपुत्रांनी जागा दिल्या, ज्या भूमिपुत्रांनी गरजेपोटी घरं बांधले आहेत, त्या घरांना कायमस्वरूपी करावं म्हणून सातत्याने या सभागृहात मी लक्षवेधी मांडलेले आहेत. संपूर्ण काम झालेलं आहे, पण त्याचा GR काढत नसल्यामुळे जरा कोणी थोडस गावात बांधकाम केलं का अधिकारी जातात आणि ते बांधकाम तोडायला लावतात, ते पूर्ण घर तोडायला लावतात. अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिका सुद्धा, एकच मिनिट बोलणार आहे, एकच प्रश्न आहे, त्यांना परवानगी देण्यात यावी, GR काढण्यात यावं, नोटिफिकेशन काढण्यात यावं. त्याचप्रमाणे कॉलनी शिडकोनी बांधले, 40-45 वर्ष झाली, आज सगळ्या इमारती कोसळायला रिडेव्हलपमेंटला आलेल्या आहेत. तर त्या जमिनी तुम्ही औरंगाबादला शिडको फ्री होल्ड केलं. मी फ्री होल्ड साठी संपूर्ण फाईल तयार झालेलं आहे, केलेलं काम आहे, फक्त नोटिफिकेशन काढायचं आहे. तेवढं जर सरकारने काढलं तर खूप बरं होईल. मी जवळजवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांचे मनापासून आभार मानते की ज्यांनी 25 वर्ष जी कामं झाली नव्हती नवी मुंबईमध्ये ती कामं आज व्हायला लागलेलं आहे. त्यासाठी 500 ते 700 कोटी जवळजवळ फंड तिथे सरकारच्या माध्यमातून असेल, पंतप्रधानाच्या माध्यमातून असतील का MMRD असेल याच्या माध्यमातून दिलेल्या आणि अनेक योजना आज तिथे सुरू आहेत. त्यामुळे त्यांचंही मी मनापासून धन्यवाद मानते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक गोष्ट आहे, मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी मिस्टर डेरिक वॉलकर, फ्युचर जनरेशन कमिशनर वेल्स व अन्य उच्च अधिकारी यांच्या शिष्टमंडळ विशेष अभियान कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपणा सर्वांना ताळीच्या गडगडाट त्यांचे हार्दिक स्वागत करे. I welcome Mr. Derek Walker, Future Generation Commissioner and his delegation to this August House. रईस शेख. उदय, मैं इस सभागृह के बिहाफ पे और आपके माध्यम से जो है मैं वेल्स का जो डेलीगेशन है उनको मैं स्वागत करता हूं अध्यक्ष महोदय, और साथ में जो वेल्स यूनिवर्सिटी से लोग आए हैं उनका भी स्वागत करता हूं. धन्यवाद. सम्मान्य सदस्य पराग अलवानी, सम्मान्य सदस्य मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावाला पाठिंबा देत मी ह्या सरकारचं अभिनंदन करते की गेल्या 1.5 वर्षापासून शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांचं सरकार आल्यानंतर आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांच्या सहकार्याने जे माझ्या मतदारसंघात विकासाची कामं झाली त्याबद्दल मी प्रथम त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, हे स्थगितीचं आणि वसुलीचं सरकार आलं होतं, त्यांनी आमचे सर्व प्रोजेक्टला स्थगिती दिली होती. परंतु आमचं शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांचं सरकार आल्यानंतर माझ्या दहिसर नदीमध्ये बाधित होणाऱ्या 1244 सदनिका आज PAPचं टेंडर निघून आदरणीय देवेंद्रजी यांनी भूमिपूजन करून आज तिकडे आमचं काम चालू झालं, त्याबद्दल अभिनंदन करते. दहिसर नदीवरती प्रोटेक्शन वॉल जवळजवळ 80% झालेली आहे. 3 STP प्लांटचं काम चालू आहे. 3 ब्रिज तयार झालेले आहेत, ते वाहतुकीस ओपन केलेले आहेत व 1 ब्रिजचं टेंडर निघून त्याचं भूमिपूजन सुद्धा झालंय, त्याबद्दल मी अभिनंदन करते. माझ्या मतदारसंघातल्या मॅनग्रोव्ह पार्कला स्थगिती दिली होती, पण आमचं सरकार आल्यानंतर मॅनग्रोव्ह पार्कचं टेंडर निघालं, त्याबद्दल सुधीर भाऊंचं आणि वर्क ऑर्डर दिली, त्याबद्दल सुधीर भाऊंचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, ह्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे दहिसरवासियांना
आज राज्य शासन आणि मुंबई महापालिकेने दिलं ते गेल्या 30 वर्षात दहिसरचा विकास झाला नव्हता. अध्यक्ष महोदय, मी त्याचबरोबर काही ज्या माझ्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आहेत त्या लवकर व्हाव्या ह्यासाठी मी सरकारचं लक्ष वेधू इच्छिते. अध्यक्ष महोदय, मागच्या हिवाळी अधिवेशनात मी लक्षवेधी मांडलेली होती की माझ्या मतदारसंघात एअरपोर्ट अथॉरिटीचे रडार आहेत आणि ह्या रडारच्या जाचकटी आहेत. हाईट रिस्ट्रिक्शनमुळे आज आमच्या इकडचा पुनर्विकास बंद झालेला आहे. तर त्याचा पाठपुरावा करून मी आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं अभिनंदन करते की त्यांनी मुंबई महानगरपालिकेला 476 कोटी एअरपोर्ट अथॉरिटीला भरण्याचे त्यांनी आदेश दिले. त्याप्रमाणे एअरपोर्ट अथॉरिटीचे आपले जे अधिकारी आहेत त्यासोबत मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांची मीटिंग झाली आणि आता फक्त MMRDA ला एअरपोर्ट अथॉरिटीने जागा दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, एअरपोर्ट अथॉरिटीने जे MMRDA ला जागा दिलाय त्याची कारशेड ही आता तिकडे बनणार नाही आहे. त्यामुळे ती जागा मुंबई महानगरपालिकेला हस्तांतर करण्याचा एवढाच मुद्दा आता राहिलेला आहे. आणि माझी सरकारला विनंती आहे की आपण जे एव्हिएशन मिनिस्टर आहेत ज्योतिरादित्य सिंधिया ह्यांच्याशी आपण संवाद करून कॅबिनेटमध्ये फक्त त्याची मान्यता घ्यावी, जेणेकरून माझ्या इकडे रखडलेले सर्व पुनर्विकासचे विकास होईल. आणि त्याबद्दल मी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींचं मनपूर्वक अभिनंदन करते. अध्यक्ष साहेब, बिल मारू नका, 1 मिनिट सुद्धा झालं नाही. 4 वाजता थांबा. 5 मिनिट झाली तुमची. अध्यक्ष महोदय, बोलून द्या. अध्यक्ष महोदय, आमच्या इकडे आज अनेक प्रश्न आहेत. त्याचबरोबर मी सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की माझ्या इकडे कुष्ठरोग वसाहती आहे. अध्यक्ष महोदय, ह्यांना कोण न्याय देणार? जर सभागृहातच आम्ही बोललो नाही तर त्याचा उपयोग कसा होणार? अध्यक्ष महोदय, याच्यासाठी सरकारने मागच्या वेळेला एक कमिटी केली, पण अजून सुद्धा त्याची एक सुद्धा मीटिंग झाली नाही. तर ती मीटिंग घेऊन त्यांचे जे प्रश्न आहेत, अध्यक्ष महोदय, आज कुष्ठरोग्यांचे जवळजवळ माझ्या इकडे 75 पेक्षा जास्त घर आहेत. ह्या लोकांना घरं द्यायला पाहिजे, त्यांना समाज स्वीकारत नाही. त्यामुळे त्यांची वेगळी वसाहत करणं हे गरजेचं आहे आणि त्यांना सुद्धा न्याय द्यावा अशी विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपणास माहिती आहे की माझ्या मतदारसंघामध्ये 3,500 पेक्षा जास्त लोकांची घरं ही रेल्वेच्या हद्दीमध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, 1985 पासूनचं वोटिंग कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड हे सगळे त्यांच्याकडे पुरावे. मी सरकारला विनंती करते की अध्यक्ष महोदय, आपण 2011चा पुरावा दाखवला की त्याला स्वशुल्काने आपण त्यांना घरं देतो. त्याचप्रमाणे रेल्वेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी सरकारने त्यांच्यावर एक निर्णय करावा आणि त्यांना सुद्धा आपण MMRDAच्या मार्फत किंवा जिकडे SRAच्या PAP तयार होतात त्या ठिकाणी स्वशुल्काने त्यांना घरं द्यावी. माझ्या मतदारसंघामध्ये संजय नगर, त्याचप्रमाणे शांतीनगर आणि साईनाथ नगर इकडे मध्ये रेल्वेमध्ये राहणाऱ्या लोकांना न्याय द्यावा अशी विनंती करते. अध्यक्ष महोदय, पाण्याचा आणि कोळी दोनच मुद्दे मांडते. अध्यक्ष महोदय, आज सीमांकनाचा जो प्रश्न होता तो सीमांकनाचा प्रश्न आपण अनेक ठिकाणी सीमांकन गावठण आणि कोळीवाड्याची केलेले आहेत. पण अध्यक्ष महोदय, त्याचा एक GR काढून निर्णय घ्यावा. जे कोणून माझे भूमिपुत्र आहेत, आगरी कोळी लोक आहेत, ज्या लोकांना आज मुंबई कोणाची तर 7 बेटावर वसलेल्या आमच्या आगरी कोळी लोकांची, तर त्यांना सुद्धा न्याय द्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेवटचा प्रश्न म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न. आज अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये पाण्याची टंचाई आहे आणि अध्यक्ष महोदय, मुंबईतलं शेवटचं टोक म्हणजे आमचं दहिसर. आणि माझ्या दहिसरमध्ये आज जर 15% पाणी कपात असेल तर दहिसरला 55% पाणी कपाताला सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, टनेलने पाणी ज्या वेळेला येतं
त्यावेळेला प्रेशर आणि लेवल होईपर्यंत जवळजवळ 35 मिनिटं जातात आणि त्याच्यानंतर प्रेशर येत नाही, फक्त लोकांना 15 ते 20 मिनिटं पाणी मिळतं. त्यामुळे मी आपल्या मार्फत मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करते की रिझर्वायरचं पाणी जे आमच्या इकडे येतं त्याचं सुद्धा प्रेशर वाढवायला पाहिजे आणि टनेलचं पाणी येतं त्याचं सुद्धा प्रेशर वाढवावं लागते. अमीन भाई, आप मुंबई होके हमको मुंबई का आवाज नहीं उठाने देते, इसीलिए मैं आपको विनंती करती हूँ 1 मिनट और दे दो. बोलिए बोलिए बोलिए, कंक्लूड करिए, बोलिए. अध्यक्ष महोदय, खास करून महाराष्ट्र सरकारने जनहितार्थ महाराष्ट्र मुद्रांक शुल्क अभय योजना 2023 सुरू करण्याचे ठरविले असून पहिला टप्पा 1 डिसेंबर 2023 ते दिनांक 31 जानेवारी 2024 पर्यंत आणि दुसरा टप्पा 1 फेब्रुवारी 2024 ते 31 मार्च 2024 पर्यंत आहे. त्यानंतर पहिल्या टप्प्याला 29 फेब्रुवारी पर्यंत वाढीव मुदत देण्यात आली आहे. परंतु सध्याची व्याप्ती बघता अनेक अधिकारी हे इलेक्शनच्या कामाला गेल्यामुळे अध्यक्ष महोदय पहिल्या टप्प्याला अजून 1 महिना वाढ म्हणजे 31 मार्च 2000 पर्यंत मिळावी, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होईल. तरी सरकारने ह्याबाबत सकारात्मक विचार करून त्याला मुदत वाढ देण्यात यावी अशी विनंती करते. धन्यवाद. आता असं आहे की आपल्याला 4 वाजता विरोधी पक्षाचा प्रस्ताव घ्यायचा आहे, तर आता आपण 2 आणखी घेऊया, कालिदास कोलंबकर आणि त्याच्यानंतर सेल्वा. सम्मान्य सदस्य, सदस्य पक्षाचा प्रस्ताव संपवू आणि रोहितजी बोलतील आणि मग ते ऑनलाईन ठेवूया आपण. पण ठेवूया. ओके. सम्मान्य सदस्य कालिदास कोलंबकर. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या विषयावरती मुंबईतील आमदार आज चर्चा केली आणि हा चर्चा करत असताना माझे पाण्याच्या बाबतीत मुंबईचा जो प्रश्न आहे अत्यंत भयानक परिस्थितीमध्ये आहे. काही भागामध्ये पाणी येते, काही भागामध्ये येत नाहीये. पण ह्या पाण्याच्या बाबतीमध्ये कमिशनर आपल्या परीने अत्यंत उत्तम पद्धतीने काम करतायत, परंतु हे काम व्यवस्थित व्हावं आणि ह्यापेक्षा उत्तम पद्धतीने व्हावं ह्या मताचा मी आहे. साहेब, माझी एक आपणाला विनंती आहे अध्यक्ष महोदय, दिवे शासनाजवळ दिवे कॉर्पोरेशन मध्ये नाही मतेचं 6 कोटी जनता तिथे आहेत आणि हा आपल्या मुंबई शहरामध्ये 4 कोटी जनता आहे. तिथलं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे ते अत्यंत नवीन आहे, अनुभव त्यांना कमी आहे आणि असं असताना सुद्धा त्या लोकांनी त्या जनतेला मोफत पाणी दिलं 6 कोटी जनतेला. मग माझ्या मुंबई शहराच्या जनतेसाठी अनुभवी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी आहेत, अनुभवी बॅटमन आहेत आणि ग्रासरूट मध्ये काम करणारी ही माणसं आहेत. त्याच्यामुळे हा जो प्रश्न आहे त्यांना देऊ शकता, मग 4 कोटी जनतेना कमर्शियलला देऊ नका, पण 4 कोटी जनतेना पाणी देण्याचा, मोफत पाणी देण्याचा प्रयत्न व्हावा ह्या मताचा मी आहे. मुंबई शहरातील 92 एकर जमिनीवरती हा BDSIचं डेव्हलपमेंट चालू आहे. त्यामध्ये 2224 पुरवताना मागच्या गव्हर्नमेंटने 50 लाखाचं त्यांना हे केलं होतं. आज पोलिसांची परिस्थिती कशी आहे तुम्हाला माहिती आहे. एखादा पोलीस रिटायर झाला तर 12 लाखाची त्याला सर्व्हिस मिळते आणि हे सांगताय 50 लाख रुपये द्या म्हणून. कुठून हा पैसा आणणार. शेवटी नाईलाजाने शासनाच्या उपोषणाला बसणे पैसे कमी केले आणि 15 लाखामध्ये 500 कार्पेट दिलं साहेब. 15 लाखामध्ये 2224 पोलिसांना 500 कार्पेट दिलं आणि अशा परिस्थितीमध्ये आज त्यांना मिळाल्या, परंतु त्यामध्ये 200 पोलीस असे आहेत अध्यक्ष महोदय, ते 2011 पासून तिथे राहत आहेत. आज नाही 10-11 वर्ष ते राहत आहेत तिथे, त्यांना ह्या नियमात बसवलं जात नाही. एकनाथ शिंदे साहेबांना पण माझ्या गणपतीच्या उत्सवाला आले होते, त्यावेळी हे पोलीस आले सगळं त्यांना भेटले होते. परत देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा त्यांना भेटलं, त्यावेळी साहेबांनी ते देतो म्हणून सांगितलंय, पण अजून हा प्रश्न सुटत नाहीये. अध्यक्ष महोदय, आपल्या इथे पण
आपल्या मतदारसंघात सुद्धा पोलीस बांधव आहेत। यासाठी आपण अध्यक्षांना आणि सीएम साहेबांना हे करावं अशी माझी महत्वाची रोहित बोलेगा पहले बाद में। महत्वाची माझी इच्छा आहे। आणि दुसरा अत्यंत महत्वाचा इश्यू साहेब एवढंच सांगायचं आहे, धारावीचं जे डेव्हलपमेंट आपण शासनाने घेतलंय, अडाणी ते डेव्हलपमेंट करतायत। माझी एक शासनाला एवढीच विनंती आहे, दहिसर पासून ते विटीपर्यंत हा जो रेल्वेचा जो भाग आहे त्यावरती 13,000 झोपड्या आहेत साहेब, एकूण 13,000 झोपड्या आहेत। आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना सर्वांना नोटीस दिली आहे साहेब तोडण्याचा। उद्या हे तोडायला घेतलं तर मुंबईमध्ये हाहाकार माजेल। माझी एक आपल्याला विनंती आहे की हे धारावीचं जे डेव्हलपमेंट चालू आहे, 600 एकर जमीन आहे ती, त्या जमिनीवरती ह्यांना शिफ्टिंग करा। आणि 13,000 झोपड्यांना साहेब 2 मिनिटं 4 वागे आपल्याला 2 मिनिटं बोला बोला। आणि परिस्थिती अशी आहे, 13,000 झोपड्यांना इकडे शिफ्टिंग करा। त्याचा जो एपीएसआय असेल तो त्या डेव्हलपरला द्या, पण ह्यांना कुठेतरी न्याय द्या, एवढी माझी एक मनापासूनची इच्छा आहे। दुसरा अत्यंत महत्वाचा मुंबई शहराचा प्रश्न आहे पार्किंगच्या बाबतीमध्ये, एसआरएच्या पार्किंगच्या बाबतीमध्ये 4 चाकी गाड्यांना पार्किंग दिलं जाते, फक्त 2 चाकी गाड्यांना पार्किंग देत नाही। काय चालू आहे? 4 चाकी एसआरएमच्या भागामध्ये, म्हणजे हा कामगार भाग, कामगार भागामध्ये 4 चाकी गाड्या किती जणांचा आहे तो? 2 चाकी गाड्या। आज नाही मते 900 कुटुंब असतील तर 500 2 चाकी गाड्या असतात, त्यांनाही पार्किंग मिळालं पाहिजे हा मताचा मी आहे। आणि त्या पद्धतीने शासनाने भविष्याचे प्लॅन करावं अशी अपेक्षा करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो। सम्मान्य सदस्य कैप्टन तमिल सेल्वम। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मैं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब और उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब को मैं धन्यवाद देता हूं। पहले मुंबई महानगर पालिका का पैसा गरीब को मिलता नहीं था, अपना दवाखाने का माध्यम से हर वार्ड में दवाखाना खोल के गरीब को सेवा करने का काम सम्मानीय मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री साहब ने किया है। अध्यक्ष महोदय, मेरा विभाग में अंडाबिल वेयर हाउस बोल के एक वेयर हाउस है, उसी में केमिकल कंपनी का माध्यम से कलेक्टर का जमीन बीएमसी का थ्रू से 21 एकड़ जमीन लिया अध्यक्ष महोदय 30 बरस का पहले। गरीब का स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधने के लिए वो निवेदन दिया अध्यक्ष महोदय। केमिकल कंपनी वहां नहीं है, खाली बिल्डिंग है। उनका जो है अभी रिजर्वेशन कारण का माध्यम से न्यू डेवलपमेंट प्लान में आ गया अध्यक्ष महोदय। वो गरीब स्पोर्ट्समैन के लिए वो जमीन अध्यक्ष महोदय उनको चाहिए। अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका का पूरा आपको मालूम है, साल में एक बार नाला क्लीनिंग का विषय रहता है, साल में एक बार। बड़ा नाले छोटे नाले भरने के बाद किधर स्लम है, वो गरीब का घर का अंदर पानी जाता है अध्यक्ष महोदय। ये साल में एक बार नहीं, कम से कम 2 नहीं तो 3 बार अध्यक्ष महोदय होना चाहिए। अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका में नया पानी का लाइन, न्यू वाटर लाइन अप्लाई करेगा तो ऑनलाइन 890 रुपीज, उसके बाद प्लम्बर का पैसा, उसके बाद रोड कटिंग का पैसा, उसके बाद डिपॉजिट 7,800 रुपया पैसा। कम से कम गरीब लोग नया पानी लेने के लिए 35,000 से 40,000 रहेगा तो ले सकता है, नहीं तो नहीं ले सकता अध्यक्ष महोदय। अध्यक्ष मेरा हाथ छोड़ की विनंती है, यहां से आदेश मुंबई महानगर पालिका का कमिश्नर के पास जाना चाहिए। प्लम्बर का पैसा भरने का निकालो, रोड कटिंग का पैसा निकालो, ओनली फॉर 890 रुपीज ऑनलाइन का पैसा भरने के बाद गरीब को नया पानी का लाइन मिलने चाहिए अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, मेरा विभाग में दीन बंधु नगर वार्ड नंबर 180 में ब्रिज का काम चालू है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, 3 साल कंप्लीट हो गया, अभी तक ब्रिज कंप्लीट हुआ नहीं अध्यक्ष महोदय, ये होना चाहिए। अध्यक्ष महोदय, मैं एसआरए का जो विषय है, सम्मानीय उप मुख्यमंत्री साहब को धन्यवाद देता हूं। पहले ही रियाब में घर मिलने के बाद 7 साल 10 साल के बाद कांग्रेस का सरकार में रियाब का घर गरीब को मिलने के बाद खरीदी बिक्री का समय मिलता था। अभी उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब 5 साल हो गया गरीब का घर बेच सकता है, ये लेके आए, उनके लिए धन्यवाद देता हूं। और भाड़े का जो विषय है,
अध्यक्ष महोदय, पहले डेवलपर बराबर भाड़ा नहीं देता था। अभी कोई भी डेवलपर अपना स्कीम शुरू करने का पहले 2 साल का भाड़ा किसी व्यक्तिगत उनका नाम में डिपॉजिट करना और 1 साल का पोस्टल चेक देना, ये विषय SRA में जो सम्मानीय उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब ने किया है, उनको धन्यवाद देता हूं। अध्यक्ष महोदय, ये SRA रीडेवलपमेंट में सेंट्रल गवर्नमेंट का जमीन, साल्ट पैन, फॉरेस्ट, सेंट्रल गवर्नमेंट का कोई भी जमीन है, महाराष्ट्र का सरकार का तरफ से ये रीडेवलपमेंट में सेंट्रल गवर्नमेंट का परमिशन के साथ गरीब का घर बनने के लिए रीडेवलपमेंट में आना चाहिए। अध्यक्ष महोदय, मेरा विभाग में ये भी डेवलपर 2018 में LOI लिया है, काम नहीं किया, वापस उनको देने के लिए SRA तैयार है, उनको नहीं जाना चाहिए। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय 1 मिनट, लास्ट ऑन पॉइंट। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अध्यक्ष महोदय, ये गरीब टैक्सी वाला का विषय है। अध्यक्ष महोदय, ट्रैफिक डिपार्टमेंट, अध्यक्ष महोदय, ट्रैफिक डिपार्टमेंट पेनाल्टी, नो पार्किंग, सिग्नल जंपिंग, इनके लिए गरीब टैक्सी को 1500 रुपया अध्यक्ष महोदय पेनाल्टी होता है। अध्यक्ष महोदय, ये कम होना चाहिए। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक टैक्सी 15 साल खत्म होने के बाद उनको पहले 1000 रुपया पैसा देके उनको रिन्यूअल करना पड़ता है। अध्यक्ष महोदय, ये 1000 पैसा देने के बाद RDO उनको चेक करके पास करने के लिए सरकार को 25,000 पैसा देना पड़ता है। अध्यक्ष महोदय, ये बहुत जास्ती है। अध्यक्ष महोदय, ये कम होना चाहिए। अध्यक्ष महोदय, माड़ा का जो विषय है, अध्यक्ष महोदय, मेरा विभाग में सम्मानीय उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब रेफ्यूजी बिल्डिंग को माड़ा का तरफ से रीडेवलपमेंट करने के लिए अध्यक्ष महोदय GR पास किया। सम्मानीय मुख्यमंत्री, सम्मानीय उप मुख्यमंत्री साहब को धन्यवाद देता हूं। अध्यक्ष महोदय, मेरा विभाग में प्रतीक्षा नगर, लास्ट ऑन पॉइंट, प्रतीक्षा नगर है। अध्यक्ष महोदय, उसी में ऑनलाइन पैसा भरने का समय व्यक्तिगत उनका नाम चेंज हो जाता है। मैं 3 बार 4 बार हाउस में विषय रखा है, ऑनलाइन में बराबर नाम नहीं आता है पैसा भरने के लिए, ऑफलाइन में पैसा ले लो। अभी तक वो नहीं लिया, यहां से आदेश जाना चाहिए। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, प्रतीक्षा नगर में बहुत बिल्डिंग बैठता है। अध्यक्ष महोदय, सिडके का तरफ से, माड़ा का तरफ से काम हो रहा है, अभी तक 25% काम हुआ, 75% काम नहीं हुआ। बिल्डिंग डेंजरस है, वो तुरंत होना चाहिए। धन्यवाद अध्यक्ष महोदय। आता मग 293 विरोधी पक्षाचा प्रस्ताव, सन्मान्य सदस्य अनिल देशमुख। अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर अध्यक्ष महोदय अनेक महत्वाच्या विषयावर अध्यक्ष महोदय मला बोलायचं आहे। अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की सध्या राज्य शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे आज अध्यक्ष महोदय शेतकरी अतिशय अडचणीत आलेला आहे। काल सुद्धा मी या बाबतीत थोडक्यामध्ये त्याचा उल्लेख केला होता अध्यक्ष महोदय, पण आज आपण पाहिलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात 293 विरोधी पक्षात मुंबईचा संपला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये कापसाचं पीक होतं अध्यक्ष महोदय। पण आज कापसाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की भाव नाही। कापूस उत्पादक शेतकऱ्याची परिस्थिती अध्यक्ष महोदय अतिशय वाईट आहे। अध्यक्ष महोदय, आमचं जेव्हा सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादी जेव्हा सरकार होतं 2 वर्षापूर्वी, त्यावेळेस 12,500-13,000 रुपयांपर्यंत का अध्यक्ष महोदय कापसाला भाव मिळाले। पण यावर्षी कापसाचा भाव अध्यक्ष महोदय 6,000-6,500 हजारावर कापसाचा भाव आहे, अर्ध्यावर कापसाचा भाव आहे अध्यक्ष महोदय। आणि काल बोलताना मी थोडक्यात सांगितलं होतं की कापसाला भाव आज का मिळतोय कमी, याचं कारण सुद्धा अतिशय महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय की कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया ही जी संस्था आहे अध्यक्ष महोदय, या संस्थेच्या माध्यमातून जे कापड तयार करणारे कारखानदार आहेत त्यांना कमी भावामध्ये कापूस मिळाला पाहिजे
त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय कापसाची मोठ्या प्रमाणात आयात करण्यात आली, त्याच्यामुळे कापसाचे भाव कमी झाले. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कापूस आपला परदेशात गेला पाहिजे, तो परदेशात आपला कापूस न गेल्यामुळे अध्यक्ष महोदय कापसाचे भाव कमी झालेले आहेत. त्यामुळे राज्य शासनाने याच्या बाबतीत कापूस उत्पादक जो शेतकरी आहे त्याला मदतीचा हात दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय आयात निर्यात धोरण बदललं पाहिजे आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात जर आर्थिक मदत जर कापूस उत्पादक शेतकऱ्याला त्यांनी केली तर त्या कापूस उत्पादक शेतकरी जिवंत राहू शकेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. सोयाबीनच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय तशाच प्रकारची परिस्थिती आहे. आज आपण पाहिलं की सोयाबीन सुद्धा तो सोयाबीनचा जो आधारभूत किंमत आहे 4,610 याच्या खाली अध्यक्ष महोदय सोयाबीनला भाव मिळतोय. त्याच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि सर्वात महत्वाचं अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आमच्या विदर्भामध्ये नागपूर जिल्हा असो अमरावती जिल्हा असो या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा मोसंबी किंवा जालन्याच्या भागामध्ये संत्रा मोसंबी होतो आणि संत्रा मोसंबी अध्यक्ष महोदय बांगलादेशला संत्र्याला फार मागणी आहे, पण बांगलादेशला जेवढा जास्ती संत्रा जाईल तेवढं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या संत्र्याला चांगले भाव मिळू शकतात. पण अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये जो निर्यात कर बांगलादेशला संत्रा पाठवायचा जो होता तो जवळजवळ 3-4 वर्षापूर्वी अध्यक्ष महोदय 19 रुपये एका किलोला निर्यात कर त्यांना लागत होता आणि 19 रुपये एका किलोला निर्यात कर लागत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात बांगलादेशला संत्रा जात होता आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्याला चांगले भाव मिळत होते. पण अध्यक्ष महोदय आता या सरकारने अध्यक्ष महोदय 18 रुपये किलोवरनं 18 रुपये एका किलोवरनं आता 88 रुपये निर्यात कर झालेला आहे. 18 रुपये कुठे आणि 88 रुपये कुठे अध्यक्ष महोदय, आणि अशा पद्धतीनं 88 रुपये एका किलोला निर्यात कर लागत असल्यामुळे आता संत्रा बांगलादेशला निर्यात होऊ शकत नाही. त्याच्यामुळे संत्र्याचे भाव सुद्धा कमी झालेले आहेत आणि अशा पद्धतीनं संत्र्याची अध्यक्ष महोदय परिस्थिती या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे या बाबतीत सुद्धा लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. धानाच्या बाबतीत सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. मोठ्या प्रमाणात धान कोकणात होतच, आमच्या भंडारा गोंदिया रामटेक या भागामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये होतो मोठ्या प्रमाणात. धानाला सुद्धा त्या निमित्तानं ज्या पद्धतीनं बोनस द्यायला पाहिजे अतिशय कमी बोनस दिला, बोनस जाहीर केला पण आतापर्यंत बोनस दिला नाही. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या बाबतीत सुद्धा आज आपण पाहिलं की कांद्याला सुद्धा अतिशय कमी भाव आहे. कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा अडचणीत आलेला आहे अध्यक्ष महोदय. मधल्या काळामध्ये केंद्र शासनाने जाहीर केलं होतं की आम्ही कांद्याची निर्यात करू आणि केंद्र शासनाने जाहीर केल्यानंतर की कांद्याची निर्यात करू म्हटल्यानंतर लगेच कांद्याचे भाव वाढले, पण आता अजून सुद्धा कांद्याची निर्यात चालू झाली नाही. त्याच्यामुळे कांद्याचे भाव सुद्धा अतिशय कमी. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत की त्यामुळे आज शेतकरी अतिशय अडचणीत आलेले आहे अध्यक्ष महोदय. कापसाच्या बाबतीत बोलताना मी सांगितलं की आज कापसाची आधारभूत किंमत आहे ती 6,620 रुपये कापसाची आधारभूत किंमत आहे. पण 6,620 रुपये आधारभूत किंमत असताना सुद्धा याच्यापेक्षा सुद्धा कमी भावात शेतकऱ्यांना मिळत आहेत. सीसीआयचे केंद्र खरेदीसाठी केंद्र शासनाने चालू केले, पण राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस खरेदी करायला जे केंद्र चालू करायला पाहिजे, आशिषजी कापूस खरेदी करायला राज्य शासनाच्या माध्यमातून जे केंद्र चालू करायला पाहिजे ते आतापर्यंत महाराष्ट्रात चालू झाले नाही. त्याच्यामुळे सुद्धा कापसाला त्यानिमित्त भाव मिळत नाही अध्यक्ष महोदय. व्यापारी अध्यक्ष महोदय याचा फायदा घेत आहे. अध्यक्ष महोदय आमचं काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असताना अध्यक्ष मी सांगू इच्छितो की कोरोनाच्या काळामध्ये त्यावेळेस राज्य शासनाने जाहीर केलं होतं की आम्ही शेवटचं बोंड असेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कापूस घेऊ. 90 लाखापर्यंतचा कापूस शेवट म्हणजे ऑगस्ट पर्यंत त्यानिमित्तानं राज्य शासनाने खरेदी केला होता आणि त्यानिमित्तानं शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं होतं. तशा प्रकारची भूमिका राज्य शासनाने घ्यायला पाहिजे. लवकरात लवकर केंद्र चालू केले तर चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये थोडी भाव चांगला मिळू शकेल. या पद्धतीनं काही पावलं अध्यक्ष महोदय उचलण्याची त्यानिमित्तानं इथे अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. अशा प्रकारची परिस्थिती असतानाच अध्यक्ष महोदय कायदा सुव्यवस्थेवर अध्यक्ष महोदय आज आपण पाहिलं की कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काय आहे. महाराष्ट्र हा सुसंस्कृत राज्य आहे
आणि या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रचंड प्रमाण त्या निमित्तानं वाढलेलं आहे. एनसीआरबीचा रिपोर्ट जर आपण काढला अध्यक्ष महोदय, नॅशनल क्राईम रेकॉर्डचा, तर त्यानंतर महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश नंतर आज महाराष्ट्राचा गुन्हेगारीमध्ये नंबर लागतो अध्यक्ष महोदय. या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय इथे आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये आपण पाहिलं की मधल्या काळामध्ये आता आमदारच बंदूक घेऊन त्या निमित्तानं पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करायला लागले. अध्यक्ष महोदय, गणपत गायकवाडचं आपल्याला ही घटना माहित आहे. अभिषेक घोसाळकर बद्दल सुद्धा मुंबईमध्ये काय झालं होतं, कशा पद्धतीनं त्याचा खून करण्यात आला हे सुद्धा आपल्याला माहित आहे. पुणे शहरामध्ये अध्यक्ष महोदय भर दिवसामध्ये संदीप मोहोळचा खून झाला. त्याचबरोबर पुण्यामध्ये एका महिलेला पेट्रोल टाकून त्या निमित्तानं जाळण्याचा प्रयत्न झाला. अशा पद्धतीच्या अनेक घटना अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये त्या निमित्तानं होत आहेत. आणि या बाबतीत एनसीआरबीचा अध्यक्ष महोदय रिपोर्ट आहे, त्या एनसीआरबीच्या रिपोर्टमध्ये अध्यक्ष महोदय त्यांनी म्हटलं आहे की क्राईम अगेन्स्ट फॉरेन व्हिजिटर्स, इव्हन मुंबईमध्ये सुद्धा क्राईम अगेन्स्ट फॉरेन व्हिजिटर्स सुद्धा एनसीआरबीच्या रिपोर्टप्रमाणे आपलं 5वा नंबर होता देशामध्ये, तो आता 5व्यावरनं 3ऱ्या नंबरवर आलेला आहे. दिल्ली नंबर 1 देशामध्ये, दिल्ली नंतर कर्नाटक आणि कर्नाटकानंतर महाराष्ट्र म्हणजे मुंबई. अशा पद्धतीने एनसीआरबीच्या रिपोर्टप्रमाणे क्राईम अगेन्स्ट फॉरेन व्हिजिटर्स याच्यामध्ये सुद्धा 7% त्या निमित्तानं अध्यक्ष महोदय याच्यामध्ये वाढ झाली. अशा प्रकारची संपूर्ण अध्यक्ष महोदय परिस्थिती आहे. अध्यक्ष नागपूरच्या बाबतीत म्हणजे खास मी नागपूरचा उल्लेख यासाठी करील की नागपूरमध्ये अध्यक्ष महोदय फक्त एका महिन्यामध्ये, फरवरी महिन्यामध्ये, एका महिन्यामध्ये म्हणजे 2 फरवरी पासून तर 21 फरवरी पर्यंत, 2 फरवरी 2024 ते 21 फरवरी 2024 पर्यंत अध्यक्ष महोदय या 20-22 दिवसामध्ये जवळजवळ 14 खून त्या निमित्तानं या 20 दिवसामध्ये झाले अध्यक्ष महोदय. 2 फेब्रुवारीला अध्यक्ष महोदय वाठोडा येथे धनंजय सिरुडकर आणि कृष्णकांत भट या दोघांचा खून झाला. 2 फेब्रुवारीला अध्यक्ष महोदय कपिलनगर परिसरामध्ये मंगेश मेंढेचा याचा खून झाला. 4 फरवरीला अध्यक्ष महोदय वाठोडा येथे फिरोज शेख सत्तार याचा खून झाला. 9 फरवरीला अध्यक्ष महोदय नंदनवन नागपूरमध्ये संघर्षनगर येथे नीरज शंकर भोयर विशाल राऊत या दोघांचा खून झाला. अध्यक्ष महोदय एकमेकांनी दोघांचा खून केला. 10 फेब्रुवारीला कळण येथे अज्जू शेखचा खून झाला. 12 फेब्रुवारीला पाचपावली येथे अभिषेक उर्फ भांजा गुलाबे याचा खून झाला. 14 फरवरीला आजी भागामध्ये नाईक नगर येथे सूरज उर्फ बिहारी. अशा पद्धतीनं 14 खून त्या निमित्तानं फक्त या 20 दिवसामध्ये अध्यक्ष झाले. अशा प्रकारची अध्यक्ष मध्ये आमच्या नागपूरचे अध्यक्ष होते, अवस्था अध्यक्ष होते. आणि यामध्ये प्रामुख्याने याच्यामध्ये संपूर्ण नागपूर शहर त्या निमित्तानं या घटनेमुळे संपूर्ण हादरलेलं अध्यक्ष मध्ये. यामध्ये एका दिवशी अध्यक्षमध्ये 3 खुनामुळे नागपूर नगरी त्या निमित्तानं हादरली. अशा अनेक बातम्या वर्तमानपत्रामध्ये अध्यक्षमध्ये या आलेल्या आहेत. आणि या बाबतीत अध्यक्ष महोदय आज मी मागच्या अधिवेशनामध्ये एनसीआरबीचे जे आकडे आहेत त्याच्या बाबतीत या ठिकाणी सांगितलं होतं की कशा पद्धतीने एनसीआरबीने नागपूरच्या बाबतीत जे आकडेवारी दिली आहे अध्यक्ष महोदय. मागच्या वेळेस मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये याचा उल्लेख केला होता अध्यक्ष महोदय. त्यावेळेस माननीय उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की ते एनसीआरबीचे आकडे लाखाच्या स्वरात वाचायला पाहिजे. जो एनसीआरबी मध्ये उल्लेख केला मी तेवढंच वाचतो. त्या एनसीआरबीच्या रिपोर्टमध्ये अध्यक्ष मध्ये नागपूरमध्ये घरपुडीमध्ये नागपूर टॉप दाखवलेलं आहे अध्यक्ष मध्ये. 10 महिन्यात 836 घरपुड्या नागपूरमध्ये झाल्या. म्हणजे मुंबई आणि पुण्यापेक्षा सुद्धा मोठ्या प्रमाणात घरपुड्या अध्यक्ष मध्ये नागपूरला झाल्या. त्याचबरोबर नागपूर हे थेट कॅपिटल अशा पद्धतीचा अनेक वर्तमानपत्रामध्ये त्याचा उल्लेख अध्यक्ष मध्ये नागपूर इज थेट कॅपिटल. मोठ्या प्रमाणात अशा चोरीच्या घटना अध्यक्ष मध्ये त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. बंदुकराच्या त्या घटना सुद्धा त्या निमित्तानं इथे वाढलेल्या आहेत. अल्पवयीन मुलींवर अत्याचारच्या घटना सुद्धा त्या ठिकाणी वाढलेल्या. अशा पद्धतीनं नागपूरची अध्यक्ष मध्ये परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने अध्यक्ष महोदय यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. अध्यक्ष महोदय महिलावर होणारे अत्याचार अध्यक्ष महोदय महिलावर होणारे अत्याचार अशा महिलावर होणाऱ्या अत्याचाराला सुद्धा अनेक घटना अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत.
मधल्या काळामध्ये आमचं सरकार असताना, मी गृहमंत्री असताना अध्यक्ष त्यावेळेस आम्ही शक्ती कायदा आणण्याचा प्रयत्न केला. शक्ती कायद्याचा आम्ही संपूर्ण विधानसभेमध्ये त्यांनी मंजुरी दिली, विधान परिषदेने मंजुरी दिली की लवकरात लवकर हा जर शक्ती कायदा आला तर जे महिलांवर जे अत्याचार होतात अध्यक्ष महोदय, त्या महिलांवर अत्याचार करणारे जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई त्यानिमित्तानं होईल. या दृष्टीनं शक्ती कायदा त्यानिमित्त आल्यानंतर शक्ती कायदा केंद्रामध्ये मंजुरीसाठी गेला. अध्यक्ष महोदय पावणे 2 वर्ष झालं. अध्यक्ष महोदय, शक्ती कायद्याला विधानसभा आणि विधान परिषदेने मंजुरी दिल्यानंतर अंतिम मंजुरीसाठी शक्ती कायदा जेव्हा केंद्रामध्ये गेला, 1.5 वर्षाच्या वरती, आता अजून 1.5 वर्षाच्या वरती केंद्र शासनाकडे शक्ती कायदा मंजुरीसाठी तिथं प्रलंबित आहे. आमची विनंती केंद्र शासनाला राहील, राज्य शासनाला राहील की लवकरात लवकर जर केंद्र शासनाने याला मंजुरी दिली तर या शक्ती कायद्याची जर अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात झाली तर महिलांवर होणारे अत्याचार सुद्धा थांबू शकतील. या दृष्टीने सुद्धा राज्य शासनाने हा कायदा केंद्र शासनाकडनं लवकरात लवकर मंजूर घेण्यासाठी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. मधल्या काळामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं की राज्याने महिलांच्या सुरक्षिततेसाठी कठोर तरतूद केलेला शक्ती कायदा पारित केला असला तरी अद्याप तो राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी प्रलंबित आहे. त्यावर लवकरात लवकर स्वाक्षरी व्हावी यासाठी शिष्टमंडळासह राष्ट्रपतीच्या दिल्लीत भेट स्वतः आम्ही घेणार आहोत. अजित पवार साहेबांनी सुद्धा विनंती करील की त्यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलं की मी स्वतः केंद्रामध्ये जाऊन यासाठी प्रयत्न करील, तर तशा पद्धतीत सुद्धा त्यांनी प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती मी माननीय अजितदादा पवारांना या ठिकाणी करतो. आणि या पद्धतीचा जो कायदा सुव्यवस्था आहे अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय आज पदं रिक्त आहे. पोलिसांची पदं अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात रिक्त असल्यामुळे ती पदं सुद्धा जर भरली तर कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी त्याची चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकेल. या पद्धतीनं कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी पदाची भरती सुद्धा करावी अशा प्रकारची विनंती करतो. आणि ही विनंती करत असताना एक आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय एक विनंती राज्य शासनाला करतो. मी जेव्हा गृहमंत्री होतो अध्यक्ष महोदय त्यावेळेस माझ्यावर त्यावेळेसचे पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी आरोप लावला होता. त्याच्या बाबतीत हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने आपला निकाल दिला, पण माझ्यावर आरोप लावल्यानंतर मी त्यावेळेस राज्य शासनाला विनंती केली होती की माझ्यावर जो आरोप लावला त्याची राज्य शासनाने चौकशी करावी. अशा पद्धतीने मी विनंती केल्यानंतर अध्यक्ष महोदय राज्य शासनाने न्यायमूर्ती चांदीवाल आयोग जे हायकोर्टचे न्यायमूर्ती होते त्यांच्या अध्यक्षतेखाली त्याची इन्क्वायरी लावली. 13 महिने इन्क्वायरी झाली. इन्क्वायरी होऊन इन्क्वायरीचा रिपोर्ट राज्य शासनाकडे आलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी राज्य शासनाला विनंती राहील की माझ्यावर जो आरोप झाला होता त्याच्या बाबतीत जे न्यायमूर्ती चांदीवाल साहेबांनी इन्क्वायरी करून रिपोर्ट दिला तो राज्य शासनाकडे आहे. तो राज्य शासनाने रिपोर्ट लवकरात लवकर हाऊसमध्ये मंजुरीसाठी ठेवावा, जेणेकरून जनतेला माहीत पडेल की माझ्यावर जे आरोप झाले होते त्यावेळेस जे चांदीवाल साहेबांनी जी चौकशी 11-12 महिने केली त्यांच्या फाइंडिंगमध्ये त्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये काय त्यांनी म्हटलं आहे ते जनतेसमोर यावं, म्हणून तो रिपोर्ट सुद्धा विधानसभेच्या पटलावर ठेवावा अशी मी विनंती करतो. सम्माननीय सदस्य मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर 293 वर मी माझे मत मांडण्यासाठी उभी आहे. अध्यक्ष महोदय, आताच विरोधी पक्षाचे ओपनिंग बॅट्समॅन अनिल देशमुखजी यांनी माझ्या मतदारसंघातल्या दहिसरचा उल्लेख त्यांनी केला. त्या विषयावर मी नंतर येते, परंतु की शेतकऱ्यांच्या बाबत बोलत असताना अध्यक्ष महोदय, शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादाचं सरकार आल्यानंतर ह्या बळीराजाला स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा जो कोणी न्याय दिला असेल तो आमच्या सरकारने दिला. अध्यक्ष महोदय, प्रत्येक शेतकऱ्याला केंद्र शासनामार्फत 6,000 रुपये, राज्य शासनामार्फत 6,000 रुपये हे देणारं भारतातलं पहिलं राज्य म्हणजे माझं महाराष्ट्र.
त्याबद्दल माझ्या सरकारचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, मच्छीमारांचा विषय घेतला. स्वातंत्र्यानंतर केंद्रामध्ये स्वतंत्र मच्छीमारांचं मंत्रालय करणारं भारताचे पहिले पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदीजी, आणि राज्यामध्ये मच्छीमारांसाठी स्वतंत्र मंत्रालय करणारे आमचे मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी, की ज्यांनी मच्छीमारांना न्याय द्यायचं काम केलं. अध्यक्ष महोदय, नीळक्रांती मार्फत माझ्या मच्छीमार बांधवांना केंद्राने पैसा दिला होता, पण राज्य सरकारचं मागचं जे सरकार होतं, उबाटा सरकार, ह्यांनी त्यांचे कोणतेही प्रस्ताव पारित केले नाही आणि केंद्राचा पैसा परत गेला. अध्यक्ष महोदय, आमच्या सातपाटी बंदरासाठी केंद्र सरकारने पैसे दिले, पण सातपाटी बंदराला सुद्धा ह्याने कामाला सुरुवात केली नाही आणि त्याच्यामुळे तो सुद्धा प्रस्ताव रखडला. हे सरकार जे आधीचं उबाडा सरकार होतं ते स्थगितीचं सरकार होतं. अध्यक्ष महोदय, मी माझ्या सरकारचं अभिनंदन करते की त्यांनी मच्छीमारांना सुद्धा न्याय दिला आणि विकासाची सुद्धा काम केली. जे पेपर आहे ते समोर ठेवून खायचे दात वेगळे आणि चावायचे दात वेगळे, हे उबाटा सरकारचं धोरण आहे. पण आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. म्हणून सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास और सबका विश्वास म्हणून नरेंद्र मोदीजींकडे, देवेंद्रजींकडे इनकमिंग आहे. आमच्याकडे आउटगोईंग नाही. लोक येत आहेत ते विकास बघून ते आमच्याकडे इनकमिंग आहे. अध्यक्ष महोदय, ड्रग्सच्या बाबतीत आज बोलायचं झालं तर माझ्या मतदारसंघामध्ये आज ड्रग्ससाठी आमच्या पोलिसांचं सुद्धा मी अभिनंदन करते की आमचे गृहमंत्री सक्षम आणि निर्णय घेऊन पोलिसांना बिनधास्त त्यांनी काम करावं अशा त्यांना दिलेल्या कायदा व सुव्यवस्थेच्या ह्याच्यामुळे आज आमच्या इकडे ड्रग्स पकडला जातो. पण हे ड्रग्स बंद होणं, संपूर्ण तरुण पिढीला वाचवावं, ही सुद्धा आमची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, मगाशी सन्मान्य देशमुख साहेबांनी दहिसरची जी घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना घडली, त्याचं समर्थन कोणच करत नाही. पण त्याचा दोष हे आमच्या सरकारला देणं हे चुकीचं आहे. देशमुख साहेब, जी घटना घडली ती चुकीची आहे. सामना वृत्तपत्रातून त्यांचे मॉरिसचं अभिनंदन करणारे तेच आहेत. मॉरिस बरोबर एकत्र फोटो लावणारे ते एकच आहेत. मग ह्याच्यामध्ये सरकार कुठे आलं? माझ्या सरकारने काय केलं? माझ्या सरकारला का बदनाम करतात? अध्यक्ष महोदय, मी पण मागणी करते की ह्या केसची SIT मार्फत चौकशी करावी. दूधचं दूध, पाणीचं पाणी व्हायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ह्याच्या आधी दहिसरमध्ये अशा 2 घटना घडलेल्या आहेत. मी सरकारकडनं विनंती करते की आमचं एक तरुण शैलेश उत्तेकरला सुसाईड का करावं लागलं ह्याची सुद्धा सरकारने चौकशी करायला पाहिजे. ज्या दहिसर पोलीस स्टेशन मध्ये युनिट 1 ने त्यांच्यावर एक्स्टॉर्शनची केस केलेली होती, त्याच्यानंतर शैलेश उत्तेकरने आत्महत्या का केली ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आज अभिषेक घोसाळकर आणि जी त्याच्यावरती मॉरिसने त्यांच्यावर गोळ्या घातल्या त्याचं समर्थन कोण करत नाही, पण त्याची तर चौकशी व्हायलाच पाहिजे आणि तेजस्वी घोसाळकरला न्याय मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी मी सुद्धा सरकार बरोबर आहे आणि मी सुद्धा त्या दिवशी रात्री 12:30 वाजेपर्यंत मी सुद्धा हॉस्पिटलला होती. राजकीय हे असू शकतं पण वैयक्तिक दुश्मनी कोणाचीही नव्हती. पण राजकारणातल्या लोकांनी इतकंही बेसावध राहू नये की एखादा माणूस
आपल्याला केबिनमध्ये बोलवतो, आपल्या पीएंना बाहेर ठेवतो आणि नंतर अशा प्रकारच्या गोळ्या झाडवतो. म्हणून सभागृहातल्या सर्वांना मी म्हणते, कोणावरही विश्वास ठेवू नका, कोणावरही विश्वास ठेवू नका. हा प्रेमातून झालेला अपघात हा प्री प्लॅन होता का, आणि त्याची संपूर्ण चौकशी व्हावी अशी मी मागणी करते. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे मी म्हटलं की आमच्या इकडे शैलेश उत्तेकरची केस आहे की शैलेश उत्तेकरांचं त्यांना सुसाईड करायला का लागलं ह्याची सुद्धा चौकशी करावी. त्याचबरोबर अनिल धुमाळ हा सुद्धा FIR नंबर 485 2015 त्याला सुद्धा आत्महत्या का करावा लागली ह्याची सुद्धा सरकारने चौकशी करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षांनी जे जे आरोप केलेले आहेत, पण मी म्हणते की आपण ओबीसींच्या बाबत जो आज मुद्दा ओपन केलेला आहे, मी खरं म्हणजे 12 बलुतेदारांचे आणि ओबीसींचे कैवारी कोण असेल तर ते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आहेत. ह्या महाराष्ट्राला पहिल्यांदा ओबीसीचं स्वतंत्र मंत्रालय कोणी दिलं असेल तर ते राज्याचे आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, केंद्रामध्ये सुद्धा ओबीसींना स्वतंत्र प्रभाराचं मंत्रालय नव्हतं. हे प्रथम स्वातंत्र्यानंतर प्रथम जो कोणी दिले असेल तर देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी दिले. मगाशी आमच्यावर आरोप करतायत आणि आमचे देवेंद्रजी काय एवढं सहन करून घेतायत मला कळत नाहीये. ईट का जवाब पत्थर से द्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, जोन वेळेला कोण जरांगे उठला सुटला देवेंद्रजींवर काय पण टीका करेल. देवेंद्रजी, तुम्ही घाबरू नका, पूर्ण महाराष्ट्र तुमच्या बाजूने आहे. कारण 12 बलुतेदारांना आणि ओबीसींना न्याय कोणी दिला असेल तर आमच्या देवेंद्रजींनी दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, मला ह्या सभागृहामध्ये तो दिवस आठवतो. आज ओबीसीला अन्याय करायचं पाप कोणी केलं असेल तर ते उभाटा सरकारने केलेलं आहे. मला तो दिवस आठवतो, 13/12/2020. अध्यक्ष महोदय, 13/12/2020 ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये हे आलं त्यावेळेला देवेंद्रजींनी इकडेच उभे राहून विरोधी पक्ष नेते होते. देवेंद्रजींनी सांगितलं मुख्यमंत्र्यांना की मी तात्कालीन आयोग नेमून आयोगांना पैसे द्या आणि एम्पिरिकल डाटा तुम्ही कोर्टामध्ये सादर करा. ह्या लोकांचं पाप आहे. आज मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्राच्या जर निवडणुका होत नसतील तर त्याचं कारण आहे की ह्यांनी ओबीसींचं जे आरक्षण होतं त्याच्यामुळे ह्यांच्यामुळे रखडलेलं आहे. ओबीसींना कोण कोर्टामध्ये गेलं, सुप्रीम कोर्टामध्ये कोण गेलं? अरे तुमचा जिल्हा परिषद अध्यक्ष गेला, तुमच्या जिल्हा परिषद अध्यक्षांनी केस केली. त्याच्यामुळे आज आमचं आरक्षण हक्काचं जे आरक्षणावरती गदा आली आणि आज आम्हाला निवडणुका राजकीय आरक्षणावर जर गदा कोणी आणली असेल ते समोरच्या उबाटाच्या सरकारने आणलेली आहे. तुम्ही लोकांना जेव्हा एक बोट दाखवता तेव्हा 4 बोट तुमच्याकडे आहात. तुम्ही आतापर्यंत फुले आंबेडकर शाहूजींची नावं घेऊन लोणी खाल्ली, पण मराठ्यांना सुद्धा कोर्टात टिकणारं आरक्षण हे आमच्या देवेंद्रजींनीच दिलेलं होतं. आणि आता सुद्धा शिंदेजींनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी जे 10% आरक्षण दिलंय ते कोर्टात टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. तुमच्याकडे आम्हाला विरोध करण्यासाठी विषय आहेत कुठे? कोणते विषय घेऊन तुम्ही आमच्या समोर बोलू शकता? कारण हा पारदर्शक कारभार. अमीन भाई, काय माझ्या बरोबर दुश्मनी आहे मला कळत नाही. बेलच मारता. 15 मिनिट झाली. अरे समोरवरती त्यांचा प्रस्ताव आहे, त्या लोकांनी तर बसायला पाहिजे. ह्याच्यावरून कळतंय. अरे इनमीन 3.5 आहात. अमीन भाई, विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर डायरेक्ट सत्ताधाऱ्यांना बोलायला देता, ह्याच्यावरूनच कळतं विरोधी पक्ष किती. अध्यक्ष महोदय, त्यांनी घेतलेले विषय स्मार्ट मीटर असेल किंवा भ्रष्टाचाराचं असेल,
मी सांगू इच्छिते की नरेंद्र मोदीजींवर 5 वर्षात कोणताही भ्रष्टाचाराचा मुद्दा नाही का आमच्या सरकारवर आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्यांच्याबद्दल सुद्धा त्यांच्याकडे एकही मुद्दा नाही. राहिला प्रश्न महिलांच्या ह्याच्याबद्दलचा, महिलांवरच्या केसेस बद्दलचा. अध्यक्ष महोदय, आमचे देवेंद्रजी गृहमंत्री झाल्यापासून पोलीस स्टेशनमध्ये जाणारी आमची प्रत्येक महिला ही निर्भयपणे तिकडे केस नोंदवू शकते. त्यामुळे आज जे महिलांवरचे केसेसचं प्रमाण वाढलेलं आहे ह्याचं कारण आहे की महिलांना तिकडे प्राधान्याने पोलिसांकडनं ती जी वर्तणूक मिळते की ती आपलं घराणं पोलिसांना सांगून पोलिसांची नोंद तिकडे होते, म्हणून महिलांच्या केसेस वाढलेल्या आहेत. ज्या जिनियन केस आहेत त्याच्यावर सुद्धा न्याय द्यायचं काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, समुद्र मच्छीमारांच्या बोलत असताना आज मी एवढंच सांगू इच्छिते की ह्या 720 किलोमीटरच्या समुद्र किनाऱ्यावर जे आमचे मच्छीमार बांधव राहत आहेत त्यांच्या काही अडचणी आहेत आणि ज्या अडचणी सोडवल्या नाही आहेत ते सरकारने लक्ष देऊन तातडीने सोडवायला पाहिजे. सीमांकनाचा प्रश्न सीमांकन झालेलं आहे, जिकडे नाही झालं ते सीमांकन करणं गरजेचं आहे, पण त्याचा GR सुद्धा काढणं गरजेचं आहे. ते सुद्धा लवकरात लवकर सरकारने काढावं अशी मी आपणास विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर मी सांगू इच्छिते की आज कृषी विद्यापीठाचा विषय जो आमच्या पालघरचा आहे तो कृषी विद्यापीठ पालघर इथे व्हावं ही सुद्धा मी सरकारच्या नोंदीस आणून देते. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. श्री प्रणिती शिंदे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाचा 293 अन्वय जो प्रस्ताव आहे त्यावर मी बोलायला इथे उभी आहे. काल या ठिकाणी अजितदादांनी जेव्हा बजेट मांडलं तेव्हा ते म्हणाले की नारी इतिहास बदलती है. या ठिकाणी महिलांचा उल्लेख नेहमीच केला जातो, पण ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की ह्या सरकारमध्ये महिलांवर होणारे अत्याचार असतील, महिलांवर होणारे अन्याय असतील, महिलांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असेल, एकंदरीत महिलांच्या प्रती जी मानसिकता आहे ती महिलांच्या विरोधातली आहे आणि ती तुच्छ आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते. आज विरोधी पक्षांच्या प्रस्तावावर त्या ठिकाणी विधी व न्याय असेल, लॉ अँड ऑर्डर महाराष्ट्रात असेल, त्यावर खूप मुद्दे आहेत, पण मी सभागृहाचा जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. मी एवढंच मला एवढंच म्हणायचं आहे की नारी इतिहास जरूर बदलती है, लेकिन भीक नको हक्क हवा आहे आम्हाला. भीक नको हक्क हवा आहे, उपेक्षा नको शिक्षण हवा आहे, अत्याचार नको मायेची फणकार हवी आहे. स्त्री जग जिंकू शकते, तिला फक्त समाजाची साथ हवी आहे. पण जेव्हा सत्ताधाऱ्यांचीच साथ नसते तेव्हा समाजाला वाटायला लागतं की जर आम्ही पण महिलांच्या विरोधात बोललो किंवा महिलांच्या विरोधात आम्ही काही केलं तर आम्हाला 100% त्याचं समर्थन मिळेल. त्याच पद्धतीत ज्या पद्धतीत विरोधकांचे आमदार असतील, सत्ताधारी पक्षातले जे आमदार असतील किंवा त्यांचे वेगवेगळे पदाधिकारी असतील, ज्या पद्धतीत ते दिवसा ढवळे लोकांचे खून करतायत, दिवसा ढवळे गन्स बंदुकी घेऊन खिशात बंदुकी घेऊन फिरतायत आणि फायर करतायत आणि त्यांना कोणाची भीतीच नाहीये, कारण का कुठेतरी हे सत्ताधारी लोक ह्या अशा प्रवृत्तीचं समर्थन करताना आपल्याला दिसत आहेत आणि त्या गोष्टीचा मला या ठिकाणी ठामपणे निषेध करायचे. कारण का जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्यावर कोणाचा तरी हात आहे आणि आपल्या विरोधात काही कारवाई होणार नाहीये, तेव्हा असं महाराष्ट्रात कधीच झालं नव्हतं. आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात असं कधीच झालं नव्हतं की दिवसा ढवळ्या लोक बंदुकी घेऊन फिरतायत आणि फायर करतायत. हे असं कधीच झालं नव्हतं. आपला महाराष्ट्र पुरोगामी साधू संतांचा महाराष्ट्र आहे आणि आज ह्या महाराष्ट्रात जे काही होताना दिसतंय त्याचं एक वाईट वाटतं आणि ही शोकांतिका आहे. महिलांचा विषय जर आपण घ्यायला गेलो तर आत्ताच अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकांचा मोर्चा त्या ठिकाणी आझाद मैदान असेल, जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांचा मोर्चा चालू आहे. भाकरी चटणीचं आंदोलन सुरू आहे. ह्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, ह्या आपल्या महाराष्ट्राचा कणा आहेत. ह्यांच्याकडून इलेक्शनच्या वेळेस कोरोनाच्या काळात
आंबाप कामं करून घेतो, त्याचं त्यांना काही पगार मिळत नाही आणि आता साधं मानधन पण वाढवायला ही लोक तयार नाही आहेत. जेव्हा गरज असते तेव्हा या अंगणवाडी सेविकांना राबवणारं हे सरकार आहे आणि उपासमारीची वेळ आली आहे त्यांच्यावर. साधं त्यांना फक्त 500 रुपये 1000 रुपये मानधन वाढीचा जो प्रस्ताव आहे तो पण ह्या सरकार मंजूर करत नाहीये. ही या ठिकाणी शोकांतिका आहे. आज ह्या अंगणवाडी सेविका ह्या माता भगिनींची अवस्था एवढी वाईट आहे आणि त्यांचा उपयोग परवा काहीतरी नवीनच आरक्षणाचा सर्वे निघाला. तो नेमका कसला सर्वे होतो, प्रत्येकाच्या घरी जबरदस्ती करून हा सर्वे घेतला, तो कसला होता, त्यासाठी पण महानगरपालिका, जिल्हा परिषद, अंगणवाडी सेविकांचा वापर केला गेला. म्हणजे हे सरकारी कर्मचारी आहेत, हे गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही अशी कामं, नेमकं काय षडयंत्र आहे आणि काय कट कारस्थान ह्या सरकारचं चाललंय ह्यावर देखील प्रश्न निर्माण होतो. दुसरा प्रश्न महिलांच्या निगडीत असणारा संजय गांधी निराधार योजना. संजय गांधी निराधार योजनेमध्ये काल दादानी इथे घोषणा दिली की 1,500 आता वाढवलेत. हे मागच्या वर्षीचं हे कॉपी पेस्ट बजेट होतं. 1,500 वाढ जी केली, 500 रुपये वाढ ही काही वर्षापूर्वी केली आहे, पण ग्रासरूट ग्राउंड लेवलला अस्तित्व असं आहे की वस्तुस्थिती अशी आहे की ते 500 रुपये पण त्यांना मिळत नाहीयेत. 1,500 म्हणजे 1000 आणि 500 त्यांना फक्त 500 रुपये मिळत आहेत, कारण का एजंट म्हणतायत की आम्हाला तुम्ही वरचे 500 द्या मग आम्ही तुम्हाला 500. मग हे उरलेले 1000 रुपये नेमके जात आहेत कुठे? संजय गांधी निराधार ही काँग्रेस सरकारची आयकॉनिक स्कीम, हिस्टॉरिक स्कीम होती, ज्याच्यामुळे आपल्या परित्यक्त्या महिलांना आज काही नाही तर मला नाही वाटत मोदी सरकारकडून फारसं त्यांना काही मिळत. एक उज्ज्वला योजना होती, ती पण फ्रंट डोअरनी होती, मागच्या दरवाजाने उज्ज्वला योजना मिळाली तर तुमचं दारिद्र्य रेषाचं कार्ड कट करत होते. त्याच्यात पण तुम्ही जर करप्शन करत असाल, त्याच्यात पण जर तुम्ही भ्रष्टाचार करत असाल तर तुम्हाला आज लोकांच्या समोर जाण्याचा अधिकार आहे का? संजय गांधी निराधार महिलांचे जर तुम्ही पैसे असे कट करत असाल आणि त्याच्यावर काय 21,000चा उत्पन्न दाखला. आम्ही वारंवार इथे मागणी करतो की 21,000ची जी अट आहे ती 50 करा, 51 करा. आज 21,000ची उत्पन्न दाखला मिळतच नाहीये कोणाला तलाठ्यांकडून, कारण का तेवढं उत्पन्न राहिलंच नाहीये. आणि मुद्दामून कट कारस्थान की 21,000चा उत्पन्न दाखला द्यायचा नाही आणि म्हणून त्या महिलांना संजय गांधी निराधार योजना लागू करून द्यायची नाही. म्हणून जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधारचे ते हळूहळू कमी होत चाललेत. कुठेतरी ही स्कीम, ही योजना जी आहे ही बंद करण्याचं देखील षडयंत्र हे सरकार करत आहे, हा माझा आरोप आहे. मानधन वाढवलं, ताई तुम्हाला पण माहिती मिळत नाही, तुम्ही बसून बोलताय ते नंतर उत्तर देईन. असंघटित कामगार कल्याण मंडळाची काल घोषणा केली. असंघटित कामगार मंत्री महोदय, एवढे असंघटित कामगार आहेत, त्याच्यात बीडी कामगार आहेत, बांधकाम कामगार आहेत, यंत्रमाग कामगार घेतले. प्रत्येक कामगाराच्या गरजा ह्या वेगळ्या असतात. तुम्ही डायरेक्ट इलेक्शन आहे म्हणून इलेक्शन स्टॉप म्हणून डायरेक्ट असंघटित कामगार कल्याण मंडळ, पण त्याच्या काय आहेत, त्याचे लाभ काय आहेत, त्याचे पॉइंट्स काय आहेत, त्याच्या माध्यमातून काय बेनिफिट्स, काहीच उल्लेख नाही. फक्त इलेक्शन स्टॉप म्हणून असंघटित कल्याणकारी मंडळ. आता बीडी कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या यंत्रमाग कामगारांपेक्षा वेगळ्या असतात. ज्या घरेलू कामगारांच्या मागण्या आहेत त्या इतर माथाडी कामगारांपेक्षा वेगळ्या असतात, पण त्याच्याबद्दल काहीच उल्लेख नाही. मंत्री महोदय, इथे काल साडी द्यायची घोषणा, तिथे महिलांचे पोट भरत नाहीये, महिलांना निराधार पेन्शन मिळत नाही आणि तुम्ही साडी देता. जसं मला असं वाटतं धर्मासोबत कर्म करणं पण तेवढंच महत्वाचं असतं, पण कर्म करताना हे कोणी या ठिकाणी दिसत नाहीये. त्याच्यावर साधं साडीवर काय पोट या ठिकाणी भरलं जात नाही. अध्यक्ष महोदय, जे आपल्या कुस्तीपट्टू, महिला कुस्तीपट्टू आहेत त्यांच्यावर जो अन्याय आणि अत्याचार झाला आणि तरी त्या भाजप खासदाराचा स्वागत करण्यात येतो, ह्यावरून कळतं की सत्ताधाऱ्यांची मानसिकता ही महिलांना किती तुच्छ समजणारी त्यांची ही मानसिकता आहे. अध्यक्ष महोदय, महागाई वाढते. मला जाहिरात कुठेतरी टीव्हीवर दिसली की माँ ख्याल रखती है, माँ बच्चे का ख्याल रखती है, माँ बेटे को खाना देती है, लेकिन माँ का ख्याल कौन रखता है? आणि त्याच्या पुढे मला ते रेकॉर्डवर आणायचं नाही, कारण का जो खुद की माँ का ख्याल नहीं रख सकते वो हमारी माओ का क्या ख्याल रखेंगे. मला ह्या ठिकाणी हे बोलायचं आहे. मी जिस माँ की आप बात कर रहे हैं, पण महागाई जेव्हा सिलेंडरचे
तुम्ही एवढे पैसे वाढवता, महागाई वाढते, 300 रुपयाचा सिलेंडर आज 1200 रुपयावर आहे. मग तेव्हा नाही का ह्या माची आठवण येत, जेव्हा रेशन दुकानामध्ये मालच नसतो. दसरा दिवाळीला आमचं सरकार साखर द्यायचं, त्या राशन दुकानामध्ये मालच नाहीये. मग तिथे नाही का माला चटके बसत, शेतकरी मरताय, तिथे नाही का या धरती माला त्या ठिकाणी चटके बसत. तर किस माँ का ख्याल रख रहे हो आप? हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या महात्मा फुले योजना आणि पंतप्रधान आरोग्य योजना काहीतरी एकत्र केली आता आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि त्या माध्यमातून एवढं मोठं स्कॅम आहे की एका हॉस्पिटलला जर महात्मा फुले योजनेमध्ये एम्पॅनल व्हायचं असेल तर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेतले जातात. आणि जवळजवळ सोलापूर जिल्ह्यात 60 असे हॉस्पिटल्स आहेत जे लाईनीत आहे, ज्यांना ह्या स्कीम मध्ये एम्पॅनल व्हायचे, ज्यामध्ये तुम्ही एवढे कव्हर करताय आजार, पण एम्पॅनलमेंटची परवानगीच मिळत नाहीये हॉस्पिटल्सला. आणि त्यामुळे गोरगरिबांवर ह्या ठिकाणी एक तर खासगी हॉस्पिटल एवढ्या मोठ्या प्रमाणात बिलं देत आहेत, पण गव्हर्नमेंट पण तेच करतायत. ज्यांच्याकडे शुभ्र कार्ड आहे, पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे, त्यांना तुम्ही म्हणालात आता तुम्ही ह्या योजनेमध्ये शुभ्र रेशन कार्ड ज्यांच्याकडे त्यांना पण ही योजना लागू होणार आहे. पण जेव्हा ऑनलाईन ते भरायला जातात तेव्हा पांढरं रेशन कार्ड ती ऑनलाईन साईट ऍक्सेप्ट करत नाहीत. इकडे जेवढे शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्या सगळ्यांकडे, आणि असं नाहीये की ते आयुष्यभर गव्हर्नमेंट सेवेत राहतात, त्याच्यानंतर त्यांची परिस्थिती इतकी बिकट होते, महानगरपालिका अधिकारी असतील, जिल्हा परिषद मधले असतील, इतकी बिकट होते आणि खासगी हॉस्पिटल्स एवढे मोठे बिल्स देतात, पण त्यांना कोणत्याही ह्या महात्मा फुले असेल किंवा प्रधानमंत्री योजना असेल त्याची सोय मिळत नाही. तर शुभ्र कार्ड ज्यांच्याकडे आहे ते ऑनलाईन, जे काय तुमचं हल्ली सगळं ऑनलाईन चाललंय, आणि तुम्ही गुजरातच्या पण ठेकेदारांना आणि कंपनीजना ते ऑनलाईन करायला देताय, त्यामुळे महाराष्ट्राच्या गोरगरिबांचा त्या ठिकाणी नुकसान होत आहे. हा मोठा एकंदरीत स्कॅम चालू आहे. ह्यांचं प्रायव्हेटायझेशन आणि खाजगीकरणामुळे आमच्या सोलापुरातले पंप हाऊस आहेत, तिथे जे काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या तर ठेकेदारांनी कहर केला. त्या पंप हाऊसचे जे कर्मचारी आहेत त्यांना या ठेकेदारांनी सांगितलं की तुम्हाला जर पगार पाहिजे असेल, त्यांचा पगार काय, ऑपरेटरला ₹17,500 आणि मजुराला ₹16,200, त्यांना मिळतात फक्त 13,200 आणि 11,200, ते पण वेळेत मिळत नाही. ते जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ज्यांना खाजगीकरण म्हणजे पंप हाऊस जे शुद्ध पाणी देतात शहराला, NH पटेल आणि राजलक्ष्मी म्हणतात तुम्ही आम्हाला पहिले 2,700 रुपये द्या आणि मग आम्ही तुम्हाला वेळेवर पगार तुमचा देऊ. हे प्रत्येक ठिकाणी होतंय. खाजगीकरण झाल्यामुळे आज ठिकठिकाणी सगळे कॉन्ट्रॅक्टर्स म्हणतात पहिले आम्हाला कट द्या मग आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे जणू का आता महाराष्ट्र आपण गुजरातच्याच कॉन्ट्रॅक्टरला टेंडर बेसिसवर देतोय का, अशी परिस्थिती ह्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. अध्यक्ष महोदय, ट्रेन हा विषय इथे येत नाही, पण महाराष्ट्राची अनेक लोक त्या ट्रेन मध्ये येतात जातात आणि ते ट्रेनची जे साफसफाई आहे ती पण कॉन्ट्रॅक्टरला दिल्यामुळे जनरल वॉर्ड मध्ये महिलांना खूप मोठ्या प्रमाणात जे ट्रेन मध्ये जे शौचालय असतात खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्रास होत असतो. अध्यक्ष महोदय, दादा आणि 30% रक्कम म्हणजे 90,000 कोटी रुपये संपूर्ण महाराष्ट्राच्या इतर विभागावर जो तालुका आहे तिकडे फक्त 24 असे गाव आहेत जे पाण्यापासून वंचित आहेत. तर त्यासाठी जी मंगळवेढा उपसा सिंचन योजना आहे त्याची मंजुरी मागच्या वेळेस उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, त्याची मंजुरी त्यांनी जाहीर केली पण अजूनही त्याला मंजुरी मिळाली नाहीये. 24 गावं अत्यंत वाईट अवस्थेत ही त्या ठिकाणी गावं आहेत. ही जी योजना आहे म्हैसाळ योजना त्याचा फक्त 11 गावांना लाभ झाला पण अजूनही 24 गावं ह्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेपासून वंचित आहेत. अनेकदा जेव्हा तिकडचे आमदार आता नाही आहेत ते हयातीत भालकेजी होते तेव्हा पण त्यांनी अनेक वेळा आवाज उचललेला पण अजूनही तिकडची आमची गावं आणि गावात राहणारी सगळी लोक ही पाण्यापासून वंचित आहेत आणि ह्या गरमीत तहानलेली आहेत. सोलापूर शहराचा जो पाण्याचा प्रश्न आहे, आता उजनी धरण तुम्हाला माहिती आहे
आता -15 झालाय, 75% पाणी पुरवठा संपलाय, -15% झालाय. आणि सोलापुरात सप्टेंबर शिवाय पाऊस होत नाही, जुलै ऑगस्ट सप्टेंबर शिवाय पाऊस होत नाही. रोज रोज लोक येतात आणि म्हणतात गढूळ पाणी येत आहे, घाण वासाचं पाणी येत आहे. महापालिकेमध्ये प्रशासक आहेत, मनमानी कारभार चालू आहे अधिकाऱ्यांचा, आणि म्हणून सोलापूर शहराला आज नीट पाणी पुरवठा पण होऊ शकत नाही. मला प्रश्न विचारायचा आहे सत्ताधाऱ्यांना की का तुम्ही इलेक्शन घेत नाही, का टक्केवारी तुमच्या बाजूनी नाहीये म्हणून तुम्ही इलेक्शन घेत. 1-1.5 वर्ष आधी हे महानगरपालिका इलेक्शन व्हायला पाहिजे होते, पण त्यावेळेस तुमच्या बाजूनी कदाचित सर्वे झाले नाहीत म्हणून तुम्ही अजूनही घेत नाही आहात, आणि म्हणून कदाचित इनकमिंग वाढलंय, कारण का तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे सर्वे तुमच्या बाजूने नाही आहेत म्हणून हे सगळं चाललंय का. पण सत्ता एक गोष्ट असते आणि जिथे मायबाप सरकार म्हणून बघितलं जातं तिकडे जर लोकांना तुम्ही घाण पाणी देत असाल, जेवण देत नसाल, त्यांना त्यांचं आरोग्यावर खर्च करणार नसाल, फक्त सत्तेसाठी जर हपापलेलं हे सरकार असेल तर आपण कुठे नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र. ह्या गोष्टीचं त्या ठिकाणी वाईट वाटतं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मागच्या वेळेस पण ओरडून ओरडून अर्ध्या जणांचा जीव गेला की सिटी स्कॅन मशीन त्या ठिकाणी बंद आहे, ती अजून सुरू झाली नाहीये. पण त्यांना घाई झाली आहे. सोलापूरमध्ये महिला हॉस्पिटल सुरू झालंय, तिथे अजून टेंडर प्रक्रिया पण पूर्ण झाली नाहीये, पण लगीन घाई झाले आहे ना. जे तिथे पण ते जे पोस्ट आहेत ते रिक्रूट करायला पण परत खासगी माणसं एक प्रायव्हेट माणसाला दिलंय, आणि विदाउट क्वालिफिकेशन असलेले GNM, ANM सगळे वॉर्ड बॉय सगळे तुम्ही तिथे घेताय, कारण का घाई झाली आहे ना, इलेक्शन आहे तोंडावर. आणि ते हॉस्पिटल, तो प्रस्ताव आणि ती सगळी मंजुरी आमच्या काळात मिळालेली, पण हे आयत्या बिळात नागोबा यांची संस्कृती आहे. एवढी घाई झाली की विदाउट क्वालिफिकेशन तिकडे नर्सेस आणि डॉक्टर्स त्या ठिकाणी रिक्रूट त्या महिला हॉस्पिटलमध्ये भरती करत आहेत. जुनी पेन्शन अजून लागू झालं नाहीये, ते पण गाजर दाखवलं, काहीतरी जाहिरात दिली आणि फक्त 21,000 लोकांना फायदा होईल, पण 21 लाख लोकांचा विसर ह्या ठिकाणी ह्या शासनाला पडला आहे. वण फिरतायत अंगणवाडी सेविका, हे सगळे आपले कर्मचारी आहेत, ह्यांच्याकडे जर आपण दुर्लक्षित केलं तर नेमकं तुम्ही कुठे लक्ष केंद्रित करताय, हा प्रश्न मला या सरकारला विचारायचा आहे. मोहोळ तालुक्यामध्ये बेगमपूर गाव आहे, तिकडे तर नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने कहर केलाय. भीमा नदी, भीमा आणि सीना आणि जी चंद्रभागा आहे तिथे तुम्ही जाऊन बघितलं तर त्या नॅशनल हायवेच्या लोकांनी त्या बेगमपूर गावामध्ये काम चालू होतं. 2 सर्व्हिस रोड द्यायचे होते, ते सर्व्हिस रोड दिले नाही, तिथे वारंवार ऍक्सिडेंट्स होत आहेत. आणि ह्या लोकांनी काय करावं, जेवढा मलबा आहे तो सगळ्या त्या भीमेमध्ये जाऊन टाकला. म्हणजे त्या तुम्ही बघितलं तर तो भीमेचा प्रवाह आता अडवायचा बाकी राहिलाय. सगळा मलबा म्हणजे हे ना, काही त्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या नद्या आहेत त्यांचं काही पडलं नाहीये, प्रदूषणाचं काही पडलं नाहीये. फक्त हे प्रायव्हेट लोक, खासगीकरण, NHAI चे वगैरे इतकी मनमानी चालली अधिकाऱ्यांची. महापालिकेमध्ये पण अधिकाऱ्यांची प्रशासक नेमल्यामुळे मनमानी चालली आहे. NHAI ची तर खूप, म्हणजे ओव्हरब्रिज जिकडे पाहिजे ते देत नाहीयेत लोक, पुढे यू टर्न घेत आहेत तिथे, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट्स होत आहेत. इतकी विचित्र. आणि मीटिंग लावायला त्यांना सांगितलं तर ते मीटिंग पण साधे लावत नाहीयेत, एवढी त्या ठिकाणी. आणि जर भीमेच्या पोटात तुम्ही एवढं टाकत असाल मलबा आणि त्याचा प्रवाहच बंद होत असेल आणि तिला जर एवढं दूषित तुम्ही करत असाल, जी आपल्या महाराष्ट्राला पाणी देणारी ती भीमा आहे, तर मग प्रश्न निर्माण होतात की नेमकं तुमचं काय चाललंय. प्रधानमंत्री योजना अध्यक्ष महोदय काहीतरी आहे, प्रधानमंत्री फॉर्मलायझेशन ऑफ मायक्रो फूड प्रोसेसिंग एंटरप्राइजेस अशी काहीतरी योजना आहे. त्या माध्यमातून तुम्ही म्हणता युवकांना आम्ही लोन देतो, युवकांना, हे कसं आय वॉश आहे, युवकांना लोन्स देतोय. म्हणजे हे सगळे अनाउन्समेंट्स करता आणि अटी इतक्या किचकट असतात की कोणतीही योजना लागू होत नाही. इथे तरुणांकडून आता मागताय 10 लाखाचं ट्रान्झॅक्शन झाल्याशिवाय तुम्हाला हे लोन लोनची मंजुरी मिळत नाही. म्हणजे काय चाललंय, एका हाताने देण्याची घोषणा करता आणि दुसरीकडे काही सगळं हॉलो आहे, व्हॅक्युम आहे. 10 लाखाचा ट्रान्झॅक्शन त्या युवकाचा, तो नवीन सुरुवात करतोय बिझनेस आणि 10 लाखाचा ट्रान्झॅक्शन, डिपॉझिट पण किंवा अकाउंट मध्ये पैसे पण नाही, ट्रान्झॅक्शन दाखवायला पाहिजे तरच तुम्हाला हे लोन मंजूर होईल. म्हणजे
आश्चर्य वाटतो आणि आणि तुम्हाला खरंच वाटतं की 400 पार म्हणजे हे फक्त नॅरेटिव्ह आहे, हा माझा आरोप आहे त्या ठिकाणी, पण पैर के नीचे की जमीन शायद फिसल रही है. अक्कलकोट मधली 11 गावं आहेत, तिकडे अजून एक प्रायव्हेट कंपनीनी तिथे पण कहर केलाय. तिकडे जिथे 50,000 द्यायला पाहिजे होते तिथे फक्त 30,000 त्या लोकांना मोबदला दिलाय. ग्रीनफील्ड कंपनीचं त्या ठिकाणी नाव आहे. म्हणजे बघा तुम्ही की खाजगीकरण केल्यामुळे कसे लोकांचे हाल होत आहेत. ठराविक फक्त 4-5 लोकांना मदत करण्यासाठी हे सरकार एवढा म्हणजे खालच्या पातळीला जाईल असं त्या ठिकाणी वाटलं नव्हतं. अध्यक्ष महोदय, रिन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन्स त्या कंपनीचं नाव आहे आणि जे कॉम्पेन्सेशन द्यायला पाहिजे होतं जमिनींसाठी ते कॉम्पेन्सेशन त्या शेतकऱ्यांना देत नाहीये. 11 गावं अशी आहेत. बाजूला एक दुसरी कंपनी आहे त्यांनी दिलंय, पण हे रिन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन हे नेमकं कोणाचं आणि परत तेच असेल की कट कोणीतरी घेत असेल म्हणून जो कॉम्पेन्सेशन जे द्यायला पाहिजे होतं ते त्या ठिकाणी दिलं जात नाहीये. अनेक दिवसापासून मी मुख्यमंत्र्यांना पण मागणी केली की ज्या रेल्वेच्या हद्दीत आपल्या महाराष्ट्रामध्ये रेल्वेच्या हद्दीत ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या नियमित करा. वारंवार त्यांना रेल्वे प्रशासनाकडून नोटीस बजावल्या जातात की तुम्ही घर रिकामं करा नाही तर बुलडोझर आणू. बुलडोझर म्हणजे सरकार पूर्णपणे बुलडोझर सरकारच झालंय आणि ह्या पद्धतीत कोणतीही कधी कधी वाटतं अधिवेशनात इथे येऊन म्हणजे ऐकायला तर कोण नसतं आणि जे आपण बोलतो त्याबद्दल गांभीर्यच नाहीये. आम्ही स्वतःसाठी नाही पण त्या गोरगरिबांसाठी मागणी करतोय. त्याच्यातल्या 5 पैकी 2 तरी पूर्ण करा, पण ते काही होताना या ठिकाणी दिसत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं एकंदरीत गोरगरिबांची खूप मोठ्या पद्धतीत हाल या ठिकाणी या महाराष्ट्रात होत आहेत. अध्यक्ष महोदय, हा माझा आरोप आहे. महामंडळ झाली पाहिजेत. लोधी समाजासाठी असेल, मोची समाजासाठी असेल, मातंग समाजासाठी महामंडळ होणं महत्वाचं आहे. इतर महामंडळांना पैसे वाढीव मिळणं त्याच्यात पण अटी-त्रुट्या असतात. सोलापुरात उदय सामंतजी नाही आहेत पण ते रत्नागिरीकडे घेऊन गेले इंजिनिअरिंग युनिव्हर्सिटी. जी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बंद करा तरच आम्ही असं म्हणजे अटीतटीचं राजकारण. आम्ही म्हणालो जी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बंद नका करू आणि इंजिनिअरिंग युनिव्हर्सिटी आता ती रत्नागिरीला घेऊन गेले आणि सोलापूर ॲज युजल तसंच राहिलं. चिमणीचा एवढा विषय केला. एअरपोर्ट होणार होतं, एअर सर्व्हिस चालू होणार होती. 6 महिन्यात म्हणालेले त्यांचे 2 मंत्री महोदय अजूनही सोलापुरात एअरलाईनची सर्व्हिस चालू झाली नाहीये. बोरामणी एअरपोर्टसाठी पैसे मिळणार होते ते पण थांबलेत, ते पण विकसित होत नाहीये. मी आता असं ऐकलं की नांदेडमध्ये काल परवा आता इमिजिएटली जे लायसन्स सस्पेंड झालेलं ते परत मिळालं आणि दिल्ली टू नांदेड एअर सर्व्हिस काल परवा सुरू झाली. म्हणजे सर्वसामान्य लोक जिथे त्यांचे आमदार खासदार नाही आहेत तिथे नाहीच आहेत असं हे गृहीत धरतात. एवढं ह्या पद्धतीची मानसिकता जर असेल तर त्याचा ह्या ठिकाणी मी निषेध करत आहे. अध्यक्ष महोदय, एवढंच ह्या ठिकाणी बोलायचं आहे आणि आपण मला ही बोलायला संधी दिली. ह्यापैकी 4-5 जरी एक मोठ्या मनाने ह्या सरकारने या सत्ताधारीने जर ह्या मागण्या मंजूर केल्या तर लोकांचं माहित नाही पण देव त्यांचं भलं करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य कैलास पाटील. क्रम असे बघा, राष्ट्रवादी, भाजपा, काँग्रेस, शिवसेना, अपक्ष. धन्यवाद अध्यक्ष महोदय. असं क्रम. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. इथं जे दिलंय तेच क्रमाने घेतलं पाहिजे ना नियम. अध्यक्ष महोदय, काल परवा आपल्या सभागृहात नंतर एक घोषणा झाली की मनोज जरांगे पाटलांच्या तुम्ही नंतर मग शेलार साहेब आंदोलनाची एसआयटी चौकशी करणार. अध्यक्ष महोदय, तुम्ही नाही, मला आपल्याला सांगायचं, आपल्या माध्यमातून सभागृहाला सांगायचंय, एक इकडे एक तिकडे ती चौकशी करण्याआधी जे आंदोलन ज्या गोष्टीमुळे सुरू झालं किंवा ज्या गोष्टीमुळे चर्चेत आलं ते आंतरवली सराटीमध्ये
आमच्या आया बहिणीवर जो लाठीचार्ज झाला तो कुणाच्या आदेशाने झाला याची एसआयटी चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आता इकडे या. एवढ्या छोट्याशा गावात एक आंदोलन शांततेने चालू असताना त्या ठिकाणी शेकडो पोलीस कुणाच्या आदेशाने गेले, त्यांना आदेश लाठीचार्ज करायचे कुणी दिले, त्या ठिकाणी हरिपाठ चालू असताना लाठीचार्ज करायचा आदेश कुणी दिला त्याची एसआयटी चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यात राज्यभर रास्ता रोको मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे शांततेने चालू होती, परंतु आपल्या सरकारच्या वतीनं रास्ता रोको निवेदन देऊन मराठा बांधवांनी जागोजागी केली, पोलिसला कळवलं होतं, शांततेने चालू होती, कुठल्याही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं नव्हतं, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात का आले? अध्यक्ष महोदय, रास्ता रोको हे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळे आंदोलन होतात, पण त्या ठिकाणी कुठेही गुन्हे दाखल होत नाहीत, परंतु त्या ठिकाणी गुन्हे दाखल का करण्यात आले? अध्यक्ष महोदय, आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर रास्ता रोको परवानगी घेऊन करणाऱ्या रास्ता रोको आंदोलकावर 353 सारखे गुन्हे दाखल झालेत. अध्यक्ष महोदय, हे कोणाच्या सांगण्यावरून होतंय? जसं आजपर्यंत राजकीय नेत्यांना दबाव आणून त्यांना पक्ष बदलण्यास भाग पाडलं जातं, तसंच एक गरजवंत मराठाचा लढा कुठल्या तरी यंत्रणेचा दुरुपयोग करून हा जर दाबण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर अध्यक्ष महोदय, हे महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. अध्यक्ष महोदय, जर एसआयटी करायची ना तर अध्यक्ष महोदय आपण बघतोय माझ्याकडे जवळपास अध्यक्ष महोदय 14-15 FIR आहेत. आपल्या राज्यात ज्या विविध भरती प्रक्रिया आहेत, पोलीस भरती असेल, वन विभागाची भरती असेल, तलाठी भरती प्रक्रिया असेल, याची एसआयटी चौकशी का सरकारला करावी वाटली नाही? लाखो बेरोजगार युवकांचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. सरकारच्या वतीने सांगितलं जातं की विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे, मग सरकारी यंत्रणा काय करते अध्यक्ष महोदय? त्यामुळे एसआयटी करायची तर तुम्ही ह्या ज्या गैरव्यवहार झालेत परीक्षेत ह्यातला मास्टरमाइंड शोधून त्याला शिक्षा करण्यासाठी त्याला ती एसआयटी नेमली पाहिजे अध्यक्ष महोदय, असं मला सांगायचंय. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगितलं गेलं की आजपर्यंतच्या इतिहासात सगळ्यात मोठी मदत शेतकऱ्यांना केली गेली. अध्यक्ष महोदय, मला सांगायचं की दुष्काळ जाहीर होऊन 40 तालुके दुष्काळ जाहीर होऊन जवळपास ऑक्टोबर महिन्यात दुष्काळ जाहीर झाला, परंतु अद्यापपर्यंत ह्या दुष्काळाची एक छदामी मदत शेतकऱ्यांना पोहोचलेली नाही. हेच का तुमचं गतिमान सरकार? अध्यक्ष महोदय, पीक विमा, मी दरवेळी बोलतो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे का विमा कंपन्यांसाठी आहे? काही आपला विचार करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यातल्या 1 रुपयात पीक विमा योजनेचा सरकार खूप मोठ्या प्रमाणात गवगावा करतं. यावर्षी 1 रुपयात पीक विमा योजनेतून जवळपास 1,71,00,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला गेला. जवळपास 8,000 कोटी रुपयापेक्षा जास्त प्रीमियम शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारनं, राज्य सरकारनं, केंद्र सरकार म्हणून कंपन्याला जातो. आणि सरकार टिमकी का वाजवतोय? आम्ही 50 लाख शेतकऱ्यांना 2,500 कोटी रुपये अग्रिम मिळवून दिला. प्रीमियम आपण 8,000 कोटी दिलाय, परंतु आपण मिळवून किती दिलाय? 2,500 कोटी. अध्यक्ष महोदय, जवळपास म्हणजे शेतकऱ्यांना प्रीमियम जास्त, कंपन्याला प्रीमियम जास्त देतो आपण, आणि त्यांच्या विमा कंपन्यांकडून पैसे देताना कंपन्या नेहमीच, या ठिकाणी दादा भुसे साहेब बसलेले आहेत, त्यांनी कृषी खातं सांभाळले, त्यांना अनुभव आहे, त्यांनी विचार केला होता की कंपनी विमा योजना बदलून आपल्याला दुसरी एखादी योजना आणता येते का, परंतु तसं न होता आपण कंपन्याची कशी भरती होईल त्या बाबतीत आपण बघतोय. अध्यक्ष महोदय, निर्यात बंदी सारखं धोरण असेल, आज दुधाचे भाव 38 रुपयावरनं 25-26 रुपयावर आलेत, 5 रुपये अनुदान जाहीर केलं, पण प्रत्यक्षात किती शेतकऱ्याला अनुदान मिळालं हेही बघणं गरजेचं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मला आज काही जाहिराती आल्यात आपल्यासमोर, मला त्या जाहिराती दाखवायच्यात, कुणी दिल्या माहित नाही, म्हणून मराठा समाजासाठी काय केलं? अध्यक्ष महोदय, ही सरकारी जाहिरात नाही, पण पेपरमध्ये आमच्या मराठवाड्यात छापून आल्या जाहिराती. मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्या मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या त्यांना 10 लाख रुपये दिले, हे सुद्धा तुम्ही जाहिरात करून सांगता. ह्याच्यापेक्षा दुर्दैव अजून कसलं असावं? म्हणजे मठाच्या टाळूवर लोणी खायचं अध्यक्ष महोदय बंद केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कोळी समाजाच्या बाबतीत सुद्धा, अनुसूचित जमातीच्या बाबतीत
आमच्याकडे मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात कोळी समाज आहे, जी रक्तसंबंधातल्या निकषावर जात वैधता प्रमाण तर बाकीच्या जे अनुसूचित जातीला, विमुक्त जातीला, भटक्या जातीला, इतर मागासवर्गीयाला जशा मिळतात त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीला सुद्धा मिळावी अशी मागणी कोळी बांधवांची अनेक वर्षापासून आहे. अध्यक्ष महोदय, याबाबत एक उपसमिती नेमलेली आहे. त्या उपसमितीने सुद्धा कुटुंबातील किंवा रक्तसंबंधातील अनुसूचित जमातींना सुद्धा तो नियम लागू करावा, त्यासाठी शासनानं काम करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढंच सांगायचंय की सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील, हे सध्या हमी भावापेक्षा कमी आलेले आहेत. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं तर लांबच राहिलं, परंतु शेतकऱ्याचं उत्पादन खर्च दुप्पट ह्या मागच्या 10 वर्षा काळात झालेला आहे. त्यामुळं मी या प्रसंगी आपल्याला एवढंच सांगतो की शेतकऱ्यांना 6,000 दिले, राज्याचे 6,000, केंद्राचे 6,000, हे करण्यापेक्षा त्यांच्या कुठल्याही उत्पन्नावर निर्बंध घालू नका. त्यांना मोकळ्यापणे शेती उत्पादन विकू द्या, तरच शेतकरी खरा सुखी होईल. आणि अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आपला देशातला सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या असलेला राज्य म्हणून आपलं ओळख चाललंय. ही आपल्या राज्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. ही थांबवण्यासाठी आपण शेतकऱ्यांना मदत करणं, फक्त घोषणा न करता मदत करणं गरजेचं आहे, असंच मला वाटतं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्रीयुत आशुतोष काळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 293च्या प्रस्तावाच्या अनुषंगाने या ठिकाणी काही चर्चा. आता भाजप नंतर काँग्रेस, बरोबर आहे. तिकडे इकडे नाही, इकडे बी 2 हार. आता ऐकून घ्या. आता या आशुतोष काळे नंतर शेलार साहेब, म्हणजे 2 झाले का नाही आपले? पुन्हा शिवसेना आहे, म्हणजे 3 होतील. असे अन्याय होणार नाही, काळजी करू नका. ऐकून घ्या. नंबर परत सांगतो मी. क्रम: राष्ट्रवादी, भाजपा, काँग्रेस, शिवसेना. आता राष्ट्रवादी चालू आहे. हे का मी राष्ट्रवादी नाच काय करू राहिले? अहो, एकच आहे दोघं आपण. अहो, मी चर्चा करणार आहे. बाजू विरोधाचा विषय कडे आला. दादा, विरोधचा विषय नाही, चर्चेचा विषय. चर्चेचा हे बघा मी काय विषय घेतले, तुम्ही बोलून तर द्या. अन्याय होणार नाही, अन्याय होणार नाही, काळजी करू नका. बोला बोला. अध्यक्ष महोदय, मी चालू करू का? त्यांना 10 मिनिटं बी बोलायचं. तुम्हाला 15 मिनिट. ठीक आहे. बरं काय, यामध्ये वेळ घालू नका, चर्चा सुरू करा. चला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी 293च्या बोलतो दादा. 293च्या चर्चेमध्ये मी सहभाग घेण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न होतोय, परंतु काही गोष्टी त्या ठिकाणी काही गोष्टी आपल्या सरकारकडनं राहिलेल्या आहे. आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो, मागच्या वर्षी अतिवृष्टी असेल, सततचा पाऊस असेल, काही शेतकरी त्याच्यामध्ये राहिलेले ज्यांना अनुदान मिळालेलं नाही, त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळावं अशा प्रकारची विनंती करतो. 1 रुपये पीक विमा ही योजना शासनाच्या माध्यमातून मागच्या वर्षीपासून राबवण्यात आलेली. त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सोयाबीन असेल, जे काही पिकं असतील, याचे अनुदान, याचं पीक विमा काढण्याचा त्या ठिकाणी पीक विमा काढला. त्याची 25% रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली, परंतु उर्वरित जे काही 75% रक्कम मिळण्यासाठी पीक कापणी प्रयोग असेल, त्याचं जे काही किती रक्कम होते, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी ठरलेल्या आहे. परंतु पीक विमा कंपन्या या माझ्या मते जे काही माहिती मला मिळाली, केंद्र सरकारकडे त्यांनी हरकत किंवा अपील केलेलं आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये पाठपुरावा करून ती 75% रक्कम कशी मिळेल यासाठी सरकारने प्रयत्न करावा. जे काही कर्जमाफी मागच्या काळामध्ये
जाहीर झालेली होती. त्याच्यामध्ये 2 लाखाच्या आतले जे काही शेतकरी आहेत ते काही शेतकरी त्याच्यामध्ये राहिलेले का ज्यांना कर्जमाफी अजून मिळालेली नाहीये. त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी. नियमित कर्जफेड करणारे जे शेतकरी आहे त्यांना 50,000 रुपये जे काही अनुदान आपल्या सरकारने जाहीर केलेलं होतं ते लवकर मिळावं. अध्यक्ष महोदय, शेतकरी आणि ग्राहक हे दोघंही महत्वाचे आणि म्हणून जे काही पिकं शेतमाल असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल किंवा कुठलेही पिकं असतील याच्यामध्ये दोघांचा विचार करून धोरण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, जेणेकरून शेतमालाला पण चांगला भाव मिळेल आणि ग्राहकांना पण परवडेल अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे धोरण घेतलं पाहिजे. मग सरकारला माझी विनंती, कांदा निर्यात बंदी असेल किंवा सोयाबीनच्या बाबतीमध्ये विषय असतील, इतर सर्व पिकांचे विषय असतील, याच्यामध्ये केंद्राशी संपर्क करून योग्य धोरण कसं करता येईल असा विचार त्या ठिकाणी करावा. अध्यक्ष महोदय, ऊर्जा किंवा MSCBच्या माध्यमातून ACF सारखी एक योजना होती ज्याच्यामध्ये जे काही 100 रुपये जर वीज बिल शेतकऱ्यांनी भरलं तर त्याच्यातली काही रक्कम असते ती त्यांचे गावातील जे कुठले ओव्हरलेड डीपी असतील किंवा जळालेले डीपी असतील हे बदलण्यासाठी ती योजना मधले पैसे त्या ठिकाणी वापरले जायचे. त्याचबरोबर उपकेंद्रांची उभारणी असेल यासाठी जिल्हा स्तरावरती योजनेमधले पैसे वापरले जायचे. परंतु आम्हाला सांगण्यात येतं का ती योजना आता थांबवलेली. तर त्याच्यासारखी कुठली जर योजना त्या ठिकाणी आली तर जे काही जळालेले डीपी असतील, ओव्हरलोड डीपी असतील हे बदलण्यासाठी निश्चितपणाने त्या ठिकाणी मदत होईल. तीच परिस्थिती जी काही सिंचनाची पाणीपट्टी आहे याही बाबतीमध्ये आपण पाहतोय. जे काही पाणीपट्टी दर 2-3 वर्षांनी MWRRAच्या माध्यमातून वाढवण्याचा त्या ठिकाणी प्रस्ताव असतो ती वाढवली जाते आणि म्हणून पाणी मागणी जी आहे त्याचा अर्ज जो आहे तो फार कमी प्रमाणात होताना दिसतोय आणि म्हणून जर ते दर जर कमी करता आले आणि जी काही मागची थकबाकी आहे त्याच्यासाठी पण काही सवलत योजना जाहीर केली तर ते देखील एक चांगली योजना शेतकऱ्यांसाठी होईल. सार्वजनिक बांधकाम खाते जे काही नकाशा आहे हा 20 वर्षासाठी असतो अध्यक्ष महोदय. मागचा नकाशा आपला 2001 ते 2021 पर्यंत त्या ठिकाणी तयार झाला. त्याच्यावर जे काही रस्ते नकाशावर होते त्याच्यावर निधी खर्च करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम खाता असेल किंवा DPDC असेल, जिल्हा परिषद असेल याच्या माध्यमातून होत असतं. आता 2021 ते 2041 हा सार्वजनिक बांधकाम खात्याचा नकाशा त्या ठिकाणी तयार होतोय. परंतु त्याला पाहिजे तशी गती त्या ठिकाणी मिळत नाही. त्याच्यामुळं ग्रामविकास खाता असेल, सार्वजनिक बांधकाम खाता असेल तर जे जास्तीत जास्त रस्ते नकाशावरून त्यांना नंबर कसे मिळतील आणि त्यांच्यावर निधी कसा उपलब्ध होईल यासाठी सरकारला माझी विनंती आहे. तसेच आपण पाहतोय का महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी बिबट्यांची संख्या फार झालेली आणि म्हणून रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पिकाला पाणी भरणं हे सगळे गोष्टी शक्य नाही आणि म्हणून त्याला काही उपाययोजना करता येईल का, बिबट्यांची संख्या नियंत्रित कशी ठेवता येईल याला काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि म्हणून या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना रोजच्या दिवसाला भेडसावणार आहे. त्याच्यावर शासनाने काहीतरी उपाययोजना कराव्या. तसेच आता दुधाचं अनुदान हे 5 रुपये जाहीर झालेले आहे, त्याचं लवकर वितरण कसं होईल यासाठी प्रयत्न शासनाने करावे. बाकी जे विषय शासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये घेतलेले त्याच्यामध्ये निश्चितपणाने त्यांना आधार कसा देता येईल असे सर्व योजना शासनाने कराव्या अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री आशिष शेलार. आता शिंदे तर एवढ्या बोलल्या तर मला तर थोडं बोलायला लागेल. आता शिंदेताई बसल्यामुळे मला प्रेरणा झाली. काही विषयाची सुरुवात मी वेगळी ठरवली होती. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी असलेल्या 293च्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी अध्यक्ष महोदय उभा आहे आणि विरोध यासाठी करतो अध्यक्ष महोदय. रोहित पवार साहेब नंतर शिवसेनेनंतर तुम्ही. ओ रोहित पवार साहेब, अहो क्रम आहे तोच मी करतोय. हा, आता काँग्रेस नंतर शिवसेना नंतर राष्ट्रवादी.
एक झाली ना आता कसं ती अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाला विरोध करायला मी उभा आहे आणि शिंदेताई या प्रस्तावाला विरोध मी यासाठी करतोय कारण मराठीत एक चांगली म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. आणि हा प्रस्ताव म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा, दुसरं काय नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक एक वाक्यावर आपण दाखवू शकतो. अध्यक्ष महोदय, आता मी सगळ्या वेळेला त्यांचं नाव घेणार नाही कारण ते योग्य पण नाही, कारण मला त्यांच्याबद्दल खूप आपुलकी आहे, प्रेम आहे, सद्भाव आहे, त्यांच्या परिवाराशी आहे. पण त्यांनी कौन सी माँ की चिंता करते है असं प्रधानमंत्र्यांबद्दल बोलल्यामुळे, कारण तुम्ही त्यांच्या योजना सांगितलं. अध्यक्ष महोदय, मी फक्त त्यांना उत्तर देत नाही पण सांगतोय, या देशामध्ये 7 कोटी अशा आमच्या माता होत्या की ज्यांच्या डोळ्यातनं लाकडावर आणि कोळशावर जेवण करताना अश्रू येत होते. त्या 7 कोटी माझ्या मातांना त्या ठिकाणी उज्ज्वला घास पोचवला, त्या आमच्या माता आहेत. अध्यक्ष महोदय, 12 कोटी अशा देशातल्या माता आहेत की ज्यांना, माझ्या माता भगिनींना शौचालयाला बाहेर जायला लागत होतं. त्यांचं दुःख यांना नाही अध्यक्ष महोदय. आणि त्या 12 कोटी ज्या माता माझ्या भगिनी आहेत त्यांच्या घरामध्ये शौचालय केलं, त्या आमच्या माता आहेत. अध्यक्ष महोदय, केवळ तेवढंच नाही, ज्या आमच्या माता भगिनींना यांचं सरकार, शिंदेताईंच्या पक्षाचं सरकार 60 वर्ष होतं, 60 वर्ष सरकार असताना माझ्या त्या माता भगिनींना बँकेमध्ये एंट्री पण नव्हती, फायनान्शियल इन्क्लुसिव्हनेस पण नव्हता, तिला चेकबुक पण दिला नाही कारण ती गरीब होती. गरीबाला विचारते कोण? माता आमची पक्की आहेत, मग गरीब मातेचं आम्हाला काय करायचंय? म्हणून यांच्या 60 वर्षामध्ये 11 कोटी फक्त मातांचे बँक अकाउंट फायनान्शियल इन्क्लुजन झालं. ते केवळ 2014 ते 19 मध्ये ते 11 कोटी कुठे, आणि आता 35 कोटी माता भगिनींचं त्या ठिकाणी फायनान्शियल इन्क्लुजन, जनधन अकाउंट त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पोचले. त्या आमच्या माता आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या माता कुठल्या आहेत की ज्यांच्या घरापर्यंत नळपाण्याची योजना पोचली पाहिजे. यांच्या काँग्रेसच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय तास, आजही चित्र बदलायचं आहे, बदलेल, पण किलोमीटर 3 हंडे घेऊन जायला लागत होतं. हे दुःख पुसलं पाहिजे 60 वर्षाचं. म्हणून अध्यक्ष महोदय, तुमच्या घरात मुख्यमंत्री होता, तुम्ही पाणी नाही देऊ शकलात, मला काय प्रश्न विचारता? सोलापूरमध्ये तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री होता घरामध्ये, मग मी बोललो तर वाईट वाटेल. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सोलापूरचे त्यांनी आकडे वाचले, हे नाही झालं, ते नाही झालं, ते नाही झालं. अरे तुम्ही काय केलं? अध्यक्ष महोदय, तुम्ही केंद्रीय मंत्री, तुम्ही ऊर्जा मंत्री, तुम्ही मुख्यमंत्री. आता जाऊ दे, मला त्याच्यावर बोलायचं नाही कारण मला त्यांचं आदराचं स्थान आहे. आणि त्यामुळे माता, अध्यक्ष महोदय, माझ्या त्या 1 कोटी माता आहेत की ज्यांना जल नल योजनेमध्ये घरापर्यंत पिण्याचं पाणी पोहोचलं. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये 32 कोटी अशा आमच्या माता आहेत की ज्यांना जनसुरक्षामध्ये विमा काढून त्यांच्या घरापर्यंत त्या प्रीमियमचे हप्ते न भरता त्या ठिकाणी फायदा मिळतो. अध्यक्ष महोदय, त्या आमच्या माता आहेत की ज्याच्यासाठी प्रत्येक गावापर्यंत वीज कनेक्शन आणि डिजिटल इंडियाचं नेटवर्क पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, कोणाच्या माता कोणी काढू नये. स्वतःची आई गेल्यानंतर जो मनुष्य तिचं अंत्यक्रिया केल्यानंतर 1 तासात पुन्हा रेल्वे आणि अन्य कामामध्ये लागतो, त्याच्या माता काढणं हे आपल्याला शोभनीय आहे का? प्रत्येकाने आपापला विचार करायचा. हा ज्याचा त्याचा विचार अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, चोराच्या उलट्या बोंबा, अध्यक्ष महोदय, चोराच्या उलट्या बोंबा मी यासाठी म्हटलं अध्यक्ष महोदय, प्रस्तावात म्हटलंय केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणातील धरसोडपणा. अध्यक्ष महोदय, मी जे आता 4 प्रश्न विचारेन, 60 वर्षात त्यांना का नाही जमले? अध्यक्ष महोदय, साधी गोष्ट आहे. आमचा शेतकरी जे पिकवतो ते विकण्यासाठी, निर्यातीला देण्यासाठी त्याला त्याच्या ठिकाणापासून बंदरावर किंवा निर्यातीच्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी ट्रान्सपोर्टची व्यवस्था केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये मोदीजींचे पहिलंच सरकार आहे की ज्या ठिकाणी जे बागायतदार किंवा जे शेतकरी पिकवतो त्याला तिथून रेल्वेने पोहोचवण्यासाठीची व्यवस्था, स्पेशल रेल्वे. अध्यक्ष महोदय,
ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विक्रीची व्यवस्था, 1 रुपयामध्ये पीक विमा, MSP मध्ये एकदा नाही 2 वेळा वाढ. अध्यक्ष महोदय, युरियामध्ये 2 लाख करोडची सबसिडी पचत नाही ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय पचत नाही ना. आणि म्हणून इसी के लिए तो लोग मोदी को चुनते हैं. मग काय करायचं? ईव्हीएम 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 याच्यावर बोलायचं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे चोराच्या उलट्या बोंबा सोडून दुसरं काय नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक मुद्दा मला मुद्दाहून मांडायचा आमच्या कोकणातला. या ठिकाणी मी अन्य कुठल्याही शेतकरी आणि बागायतदाराच्या त्याची तुलना करणार नाही, विरोधात बोलणार नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आमचे सन्माननीय सदस्य अनिल देशमुख बोलले, ताई बोलल्या, बाकीच्यांचं मी ऐकलं नाही, पण त्या ठिकाणी गहू, धान, हरभरा, तूर, ज्वारी, बाजरी, संत्रा, केळी, पानपिंपरी त्यांना मदत कराच, आमचा काही त्याला विरोध नाही. ते आमचेच बंधू आहेत, ते आमचे शेतकरी आहेत. पण विशेषतः अध्यक्ष महोदय, सरकार कुठलेही असू दे, इकडचं असू दे का तिकडचं असू दे, आमच्या कोकणातल्या बागायतदारांनी काय नेमकं पाप केलंय आम्हाला कळत नाही. अध्यक्ष महोदय, कोकणातला आमचा आंबा आणि काजू याचा जो बागायतदार आहे त्याला अवकाळीने काही नुकसान होत नाही, त्याला त्या ठिकाणी झालेल्या पर्यावरणीय बदलाने काही त्याचं नुकसान होत नाही, त्याच्या ठिकाणी आंबा सडला, कडला, पडला, त्याला काही मदत मिळत नाही. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की सरकारने आंबा आणि काजू या 2 विषयामध्ये कोकणातल्या विशेषतः गेल्या 10 वर्षातला रिव्ह्यू घ्यावा आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय एक सर्वंकष योजना आमच्या कोकणातील त्या बागायतदाराला त्या ठिकाणी दिल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, धानाला भाव मिळाला नाही, बोनस मिळाला नाही, नियमित कर्जफेड भरणाऱ्यांना प्रोत्साहन मिळालं नाही. अध्यक्ष महोदय, किती चोराच्या उलट्या बोंबा. अहो, यांनी घोषणा केली होती, सन्माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेला असलेले उपमुख्यमंत्री आणि यांचे पक्ष आणि मुख्यमंत्री विशेषतः उद्धवजी म्हणाले होते, काय बांधावर जाणार, एक फोटो पण नाही, एकही फोटो नाही, एकदा पुलावर फक्त गेले, बांधावर जाणार आणि 7-12 कोरा करणार. कुठे सरसकट मदत देणार, कुठे सरसकट. अध्यक्ष महोदय, आम्हाला प्रश्न विचारण्याआधी होय जबाबदारी आमची आहे, आम्हाला करायलाच पाहिजे, आम्ही करणारच आणि आम्ही करतोच आहोत, या पुढेही करू. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बोलले त्याचं काय? 7-12 किती शेतकऱ्यांचा कोरा केला, किती बांधावर तुम्ही गेलात, सरसकट कर्जमाफी किती केलीत? अध्यक्ष महोदय, उत्तर नाही. स्वतःच लपवण्यासाठी दुसऱ्याकडे अंगुली दर्शन केल्यावर स्वतःचं पाप त्याकडे लपवता येत नाही. अध्यक्ष महोदय, ही स्थिती अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जनतेला असुरक्षिततेची भावना, पत्रकार निखिल वागळे, सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावर झालेले भ्याड हल्ले चूकच आहे. निखिल वागळेंशी माझे व्यक्तिगत संबंध आहे, विचार आमचे वेगवेगळे असतील. विश्वंभर चौधरींशी मला त्यांच्याबद्दल आस्था आहे, आमचे विचार वेगळे असतील, असतील ना आहेतच. पण असे भ्याड हल्ले आम्हाला मान्य नाहीत. पोलिसांनी कारवाई नाही केली असं तुम्ही म्हणायचं का तुम्हाला? तर ते चूक असेल. याचा एकही दाखल्याने दिलेला नाही. पोलिसांनी आपलं काम केलं. अजूनही तक्रार निखिल वागळे किंवा विश्वंभर चौधरींची असेल तर मी या ठिकाणी सदनामध्ये सांगेन की त्यांची तक्रार असेल ती या सरकारला घ्यावीच लागेल. त्यांच्यासारख्या अन्य कोणाची असेल तर त्यावर कारवाई करावीच लागेल. विचारधारा वेगळी असल्यावर कोणी कोणावर हल्ला करणं हे मान्य नाही. पण म्हणतोय कोण? ही मंडळी की ज्यांनी एका पत्रकाराने त्या एबीपीच्या कुलकर्णीने एक बिल्डर वाधवा करोनाच्या काळामध्ये कोणाला जिल्ह्यातनं बाहेर जायची परवानगी नव्हती, जायचं असेल तर सर्टिफिकेट लागायचं, परमिशन लागायची. त्यावेळेला तो महाबळेश्वरवर फिरायला गेला म्हणून स्टोरी केली. त्या कुलकर्णीने सरकारच्या विरोधात उद्धवजींना आणि तुम्हाला त्रास होईल म्हणून स्टोरी केली. त्याला मराठवाड्यातनं फरफटत आणलं अध्यक्ष महोदय त्याला फरफटत आणला आणि त्या ठिकाणी त्याला बांद्र्याला अटक केला. अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती अध्यक्ष महोदय. तुम्ही काय सांगणार अध्यक्ष महोदय? तुम्हाला सांगितलं तर मिरची लागेल अध्यक्ष महोदय. तो माजी नेव्ही अधिकारी, त्या माजी नेव्ही अधिकाऱ्याने अध्यक्ष महोदय शर्मा कांदिवलीला अजूनही राहतात, एक केवळ त्या ठिकाणी असलेलं त्या ठिकाणी त्याचं कार्टून त्याने सर्क्युलेट केलं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय ते कार्टून जे आहे, नाही काय चुकीचं बोललंय बघून घ्या, तपासून घ्या.
तपासून घ्या. तपासून- बिलकुल. अजून अशा बऱ्याच मिरच्या मी काढणार आहे. केतकी चितळेपर्यंत येणार आहे. त्या केतकी चितळेला कोणाच्या विरुद्ध बोलला म्हणून तुम्ही हात घातलात. आणि त्या चुकीचे केतकी असेल तर रेकॉर्ड काढले जाईल. चितळेला अहो त्या केतकी चितळेला रोहित पवारांनी उत्तर द्यावं. त्या केतकी चितळेला कोणाच्या सांगण्यावरून हात घातलात तुम्ही? कोणाच्या विरोधात बोलले म्हणून तुम्ही घातलं होतं आतमध्ये? अहो अध्यक्ष महोदय, तो माजी नेव्ही अधिकारी शर्मा त्याने केवळ व्हॉट्सअपवर एक कार्टून सर्क्युलेट केलं. यांना एवढ्या मिरच्या लागल्या हे भाडल्याचं सांगतायत. तो माजी नेव्ही अधिकारी त्याच्या घरात घुसून या उभाटावाल्यांनी त्याचे डोळे फोडले. अध्यक्ष महोदय, तो मिश्रा नावाचा व्यक्ती वडाळ्यातला तो फेसबुकवर करोनात व्यक्त झाला. हे यांचे उभाटाचे आणि यांचे मित्र त्याच्या घरात घुसून त्याचं मुंडन केलं, 4 चौकात त्याला बाहेर आणून. हे सांगणार? आणि मग अध्यक्ष महोदय, हे चोराच्या उलट्या बोंब आहेत. आणि म्हणून असे मिरची लागणारे 10 प्रश्न काढणार अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय यांनी आम्हाला सांगावं. अहो हे केवळ पत्रकारांबद्दल बोलतायत. केंद्रीय मंत्री नारायण राणे काय बोलले नाही बोलले ते जाऊ द्या. अध्यक्ष महोदय, त्यांना ताटावरून उचलून तुम्ही अटक करायला गेलात. तुम्ही आम्हाला सांगताय भ्याड हल्ला आणि असुरक्षिततेचं वातावरण. अरे खुद के गिरेबान में झाक कर देखो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय यांच्या सगळ्या चोराच्या उलट्या बोंब आहेत. अध्यक्ष महोदय, महिला असुरक्षित होय, कुठली असो, कुठल्याही पक्षाची असो, कुठल्याही पद्धतीची असो, तिचं रक्षण झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. पण हे सांगणारे हे कोण? कोरोनाच्या काळात आमच्या माता भगिनींच्या टेस्टिंगच्या नावावर गुप्तांगामध्ये टेस्ट करायला जाणारे प्रसंग ज्यांच्या काळात घडले ते आम्हाला सांगणार. अध्यक्ष महोदय, तेही चूक होत आणि आज होत असेल तर तेही चूक आहे. ती प्रकरणं रेकॉर्डवर आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय 4 बोटं तुमच्याकडे जातात या अध्यक्ष महोदय लक्षात ठेवा. अध्यक्ष महोदय, माझी एक मागणी आहे. या सगळ्या राज्यातल्या सगळ्या प्रश्नांवर ज्यावेळेला आपण चर्चा करतोय त्यावेळेला माझी अपेक्षा होती या सगळ्यामध्ये कुठेतरी कोकणावर यांचं प्रेम असतं. तर आमच्या त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये झालेली जी दरड कोसळली आणि आदिवासी तिकडे त्या ठिकाणी जिवंत गाडले गेले, मृत्युमुखी पडले, त्याच्याबद्दल एक शब्द तरी एक काढतील अध्यक्ष महोदय. या प्रस्तावामध्ये एकही शब्द आमच्या एक घोषणा आहे. मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यास अत्यंत आनंद होतो की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी मिस्टर डेरेक वालकर, फ्युचर जनरेशन कमिशनर वेल्स, मान्य उच्चाधिकारी यांचे शिष्टमंडळ विशेष अभ्यागत कक्षामध्ये उपस्थित आहे. आपण सर्वजण त्यांचे टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करूया. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून ज्यांना जर कोकणात थोडं जरी प्रेम असतं ना तर त्या आमच्या रायगड जिल्ह्यामधल्या आदिवासींचा जो दरड कोसळून त्या बिचारांचा दुर्दैव मृत्यू झाला त्यांच्याबद्दल एक शब्द सुद्धा नाही अध्यक्ष महोदय. या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महोदय ते आदिवासी विभागातले आमचे नागरिक बंधू भगिनी त्यांची घरं गेली, त्यांचे मृत्यू पडले. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून माझी मागणी आहे हे प्रकार राज्यामध्ये विशेषतः कोकणातल्या भागामध्ये आणि या भागामध्ये होत आहेत. म्हणून दरड प्रवण जे विभाग आहेत त्या ठिकाणसाठीची योग्य तपासणी, योग्य रिहॅबिलिटेशन प्लॅन, पूर्व सूचना देण्याची व्यवस्था, त्या पूर्व सूचनेनंतर त्यांना रिहॅब करण्याची व्यवस्था, अलार्म व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था उभं करण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा या दरड प्रवण भागातील आमच्या लोकांसाठी त्या ठिकाणी केली पाहिजे. अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पोलिसांच्या संदर्भातला उल्लेख केला गेला. अध्यक्ष महोदय, मध्ये आठवत असेल अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला आपली भरती प्रक्रिया ही त्या ठिकाणी आपल्या असलेल्या आरक्षणाच्या कायद्यातल्या विषयाला पूर्ण न झाल्यामुळे, आणि मी जर चुकत नसेल तर त्यामध्ये आपल्या मराठा समाजाचं आरक्षण सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर त्यांना आरक्षित संधी मिळण्यासाठी जो झालेला उशीर, त्या काळामध्ये आपल्याच सिक्युरिटी बोर्डाच्या माध्यमातून लोकांना आपण आणून राज्यातील नागरिकांना सेवा करण्यासाठी ही भरती पूर्ण होईपर्यंतची व्यवस्था उभी करावी, म्हणून राज्यातल्या नागरिकांच्या सोयीची व्यवस्था उभी करायची म्हणून जो प्रस्ताव आणला त्यालाही यांनी विरोध केला. अध्यक्ष महोदय, हे नागरिकांच्या सुरक्षिततेबद्दल बोलतायत. अध्यक्ष महोदय, भरती केली तर आमच्या ओबीसी आरक्षणाचा विषय संपला नव्हता, मराठा आमच्या मुलामुलींना आरक्षित त्या ठिकाणी जागा मिळाला नसता, म्हणूनच्या झालेल्या प्रक्रियेमध्ये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
हे चोराच्या उलट्या बोंबा, दुसरं अध्यक्ष महोदय काही नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला आश्चर्यच वाटलं, प्रिन्सेस स्ट्रीट ते वांद्रे वरळी या प्रकल्पाचे काम अपूर्ण असतानाही किनारा मार्ग खुला करण्याचा अट्टहास करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, मी तर या विषयामध्ये त्या वेळेला बोललोच आहे. सर्वोच्च न्यायालयात केस पेंडिंग राहिली, ती सोडवण्यासाठी सुद्धा अध्यक्ष महोदय ह्या सरकारला यायला लागलं. या सरकारने आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयातल्या सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या अध्यक्ष महोदय. आणि यांचं सरकार, शिंदेताईंचं सरकार असताना अध्यक्ष महोदय, त्या कोस्टल रोडला परिपूर्ण करण्याआधी असलेल्या केंद्रीय पर्यावरण खात्याच्या ज्या अटी शर्ती होत्या, त्या महत्वाच्या 7 अटी शर्तीपैकी एकही अटी शर्त पूर्ण केली नाही. अध्यक्ष महोदय, अटी काय होत्या? त्या नागरिकांसाठी होत्या, त्या मुंबईकरांसाठी होत्या, त्या आमच्या कोळी बांधवांसाठी होत्या. त्यामध्ये अटी या होत्या की जो भूखंड त्या ठिकाणी कोस्टल रोड निर्माण झाल्यानंतर बाजूला बनेल, त्या ठिकाणी कुठलंही व्यावसायिक या वाणिज्यिक बांधकाम होता कामा नये, अशी तुम्ही अटी शर्त पूर्तीचा बॉन्ड द्या. यांनी दिला नाही. अध्यक्ष महोदय, कारण काय होतं? मी असं म्हणू शकतो की जो नवनवीन भरीव भूखंड होईल तो कोणाला बिल्डरला आपल्या मित्रांना द्यायचा होता, म्हणून तुम्ही ती अटी शर्त केंद्र सरकारची असताना मान्य केली नाही, ती परिपूर्ण केली नाही. पण अध्यक्ष महोदय, तेवढंच नाही, आमचे जे कोळी बांधव आहेत त्यांना या कोस्टल रोडच्या कामामुळे त्या ठिकाणी होत असलेल्या नुकसान भरपाई याचं मूल्यमापन करण्यासाठी स्पेशल एक त्या ठिकाणी व्यवस्था उभी करावी. केलं नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सुप्रीम कोर्टातल्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या नाहीत, अटी शर्ती केंद्र सरकारच्या पर्यावरण खात्याच्या पूर्ण केल्या नाहीत. या अपूर्ण ठेवणारी लोक आम्हाला म्हणतात अपूर्णतेने काम केलं. अध्यक्ष महोदय, स्वतःचं पाप असं नाही झाकता येणार. अध्यक्ष महोदय, स्वतःचं पाप मुंबईकर नागरिकांसमोर असं झापून चालणार नाही. अध्यक्ष महोदय, पुढे मुंबई MMR क्षेत्रातील प्रकल्प वेळेत पूर्ण न करता प्रकल्पाच्या किमती वाढवून छुप्या पद्धतीने केलेला कोणी केला? मेट्रोला अडवलं कोणी? मुंबई MMRच्या मेट्रोला अडवलं कोणी? 10,000 कोटीची कॉस्ट एस्केलेशन झाली कोणामुळे? मुंबई दिल्ली कॉरिडॉरला विरोध केला कोणी? मुंबईच्या आणि नागपूरच्या समृद्धी महामार्गाला विरोध केला कोणी? मुंबईतनं जाणाऱ्या बुलेट ट्रेनला विरोध केला कोणी? मुंबईशी कनेक्टेड असलेल्या वंदे भारतच्या ट्रेनला सुरुवातीला विरोध केला कोणी? अध्यक्ष महोदय, करायची विरोध ह्यांनी आणि मग दुसरा आरोप करायचे कॉस्ट एस्केलेशन केली म्हणून. अध्यक्ष महोदय, चोराच्या उलट्या बोंबा मी ह्यामुळे म्हटलं अध्यक्ष महोदय, या सगळ्याला त्यांच्या काळामध्ये विरोध करणारी शिंदेताईंचंच सरकार, शिंदेताईंच्याच सरकारमुळे हा विरोध झाला. शिंदेताईंमुळेच त्या ठिकाणी कॉस्ट एस्केलेशन झालं आणि शिंदेताईंच्या सरकारमुळेच त्या ठिकाणी मुंबईकरांवर भुर्दंड त्या ठिकाणी पडतोय. अध्यक्ष महोदय, एक मागणी या ठिकाणी मी नक्की करीन. देवस्थान जमिनीच्या बेकायदेशीर सुरू असलेल्या विक्री आणि त्या संदर्भात अध्यक्ष महोदय, खरं तर याला 2 बाजू आहेत. देवस्थानचं सरकार, या देवस्थानच्या जागा ज्या आहेत, या देवस्थानच्या जागांमध्ये जे अनधिकृत आहेत, जे अनधिकृतरित्या घुसले आहेत, ज्यांनी बळकावणी केली आहे, ज्यांची चूक आहे, त्यांच्यावर कारवाई नक्की केली पाहिजे. याच्याबद्दल दुमत नाही अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, ज्या देवस्थानच्या वहिवाटीच्या जागेवर त्या ठिकाणी अधिकृतरित्या देवस्थानने किंवा त्याच्यावर वहिवाट करणारे जे कोणी धार्मिक त्या ठिकाणचे असतील त्यांनी जागा जर विकल्या असतील, त्याचा व्यवहार झाला असेल, तो व्यवहार रजिस्टर झाला असेल, त्यावर स्टॅम्प ड्युटी घेतली असेल, तर अशा पद्धतीने नागरिकांना त्या ठिकाणी संरक्षण पण मिळालं पाहिजे. अनधिकृतला आमचा संपूर्ण विरोध आहे, त्याच्यावर कारवाई कराच. पण ज्यांचे व्यवहार अधिकृत स्टॅम्प ड्युटी देऊन झाले आहेत आणि आता केवळ 7/12वर एंट्री झाल्यानंतर सुद्धा नावावर त्याच्यातल्या प्रक्रिया पुढच्या होत नसतील, तर त्यासाठी सुद्धा सरकारने त्या ठिकाणी नवीन कायदा आवश्यक असेल तर तो त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, बांधकामांना परवानगी दिल्याने पर्यावरणाचा निर्माण झालेला प्रश्न, मिठागरे असतील किंवा अन्य. अध्यक्ष महोदय, आश्चर्य आहे. अध्यक्ष महोदय, हा घोटाळा जो आहे ना, हा घोटाळ्याचं संपूर्ण पाप उभाटा सेना आणि शिंदेताईंच्या सरकारचा आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, हे यासाठी आहे की यांच्या सरकारने निर्णय केला. काय केला? जे मुंबईतले बिल्डर आहेत त्या बिल्डरांना असलेला प्रीमियम, त्यांच्या बांधकामावरचा प्रीमियम हा 50% त्या ठिकाणी माफ करायचा. म्हणजे बिल्डरची सोय करायची. ज्या ठिकाणी BMCला त्या बिल्डरकडून प्रीमियम 100 रुपये मिळणार असेल,
तर तो 50 रुपयापर्यंत करायचा, 50 रुपये माफ करायचा, कारण यांना पुळका बिल्डरचा. त्या बिल्डरांनी सगळ्या व्यावसायिकांनी काय केलं, हे 50% माफ होत आहेत म्हटल्यावर त्यांचे सगळे वर्षाला 2, 5, 10 रेटून येणारे प्रकल्प त्यांनी डबल टिबल चौबल प्रपोजलला मान्यता घेतली 50% पैसे वाचवण्याच्या आणि यांच्या असलेल्या गैरव्यवहाराच्या आमिषाला त्यांनी मदत करून. आणि अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळामध्ये या उभाटा सेनेच्या प्रतापामुळे आणि शिंदेताईंच्या सरकारच्या पद्धतीमुळे, त्यामुळे अध्यक्ष महोदय, एक वर्ष अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी एवढंच नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात बांधकाम व्यावसायिक यांनी परवानगी घेतल्या आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या परवानगीला तुम्ही काँग्रेसमध्ये नाही आहेत का ताई? शिंदेताईंच्या पक्षाच्या सरकारने म्हटलं, मी तुम्ही काँग्रेसमध्ये नसाल आणि इथे येणार असाल तर मी मागे घेतो, त्याची काय मला अडचण नाही, पण त्यामुळे मी काँग्रेस म्हणून बोललो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे साफ चुकीचं चुकीचं आहे असेल आणि तर ते रेकॉर्ड ह्याच झालं. पद्धतीत लोकांची दिशाभूल करत आहे. हे तुम्ही सॉरी म्हणा. मी सॉरी म्हणण्यासारखं काही बोललेलोच नाही. मी सुरुवातीला म्हटलं शिंदेताईंच्या असलेल्या समर्थनाच्या सरकारमुळे त्यांना ऑब्जेक्शन वाटलं, म्हणून म्हटलं मी काँग्रेसचं म्हटलं, तुम्ही नसाल आणि येणार असाल असं मी म्हटलं, तुम्ही येणार नसाल तर तुम्हाला शुभेच्छा, आमचं काहीच म्हणणं नाही. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हे 50% प्रीमियम मधली सूट हा फायदा मिळवून घेण्यासाठी 2 वर्षामध्ये तिप्पट बांधकामाच्या परवानग्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या बिल्डरांनी घेतल्या आणि 2023 पासून मोठ्या प्रमाणात बांधकामाला सुरुवात केली. नॉर्मली मुंबई शहरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे ऍव्हरेजली 600 ते 750 कन्स्ट्रक्शनच्या साईट होत्या, त्या अचानक 2,500-3,000 हजारापर्यंत गेल्या, कारण यांनी दिलेल्या सूट मधल्या प्रीमियम मधल्या भ्रष्टाचाराला मदत घेऊन. आणि एकाच वेळेला मुंबई शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन सुरू झाली, धूळ पुन्हा बाहेर यायला लागली. अध्यक्षमध्ये मुंबईकरांना पर्यावरणाला त्रास झाला. आदित्यजींच्या सरकारने, आता तुमचं नाव नाही घेत, आदित्यजींच्या सरकारने हा निर्णय घेतला. का घेतला अध्यक्षमध्ये? मुंबईकरांच्या हितासाठी घेतला की बिल्डरांच्या हितासाठी घेतला? एका बाजूने आदित्यजींनी म्हणायचं मुंबईमध्ये कामच रोडची होत नाही, दुसऱ्या बाजूने म्हणायचं मुंबईमध्ये इतकं काम चालू आहे की त्यामुळे सिमेंटचा लोटावर येतोय, लाटावर येत आहे, सिमेंटचं प्रदूषण होत आहे आणि मुंबईकरांना त्या प्रदूषणाचा त्रास होतोय. अध्यक्ष महोदय, यांचं सरकार होतं आदित्यजींचं, त्यांचं नाव नाही घेतोय मी. याचं कारण त्यावेळेला असलेल्या एनजीटीच्या ऑर्डरमध्ये असलेल्या माऊल मधल्या ज्या प्रदूषण निर्माण करणाऱ्या कंपन्यांना मुंबईतून हद्द पार करा म्हणून एनजीटीने ऑर्डर दिल्या, हजारो कोटी रुपयाचा दंड लावला, यांनी तो माफ केला. ताई तुमचं नाव नाही घेत पण तुम्ही माहिती घ्या की तो माफ का केला, तो कशाच्या आधारावर माफ केला, त्याचं कारण काय होतं? मुंबईला प्रदूषण देतो म्हणून त्यांचे तुम्ही दंड माफ केला अध्यक्ष महोदय. आणि इथे उलटा चोराच्या बोंबा म्हणून पर्यावरणाचा विषय मांडायचा. अध्यक्ष महोदय, झाडं कापायला परमिशन यांचीच, कन्स्ट्रक्शनला परमिशन यांचीच, क्रेडिटला परमिशन यांचीच. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अगोदर तर तुम्ही 2-2दा नाही वाजवली बेल. मागेही तुम्हाला म्हटलं की अध्यक्ष पक्षपाती पण आपल्याकडे आमची अपेक्षा नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या पद्धतीने हा सगळा प्रस्ताव म्हणजे स्वतःचे पाप लपवण्यासाठी दुसऱ्यावर अंगुलीदर्शन करण्याचा प्रकार आहे. त्यातनं तुमचं पाप झाकलं जाऊ शकत नाही. आणि पुन्हा एकदा शेवटच्या, ही भारत माता आमची माता, इथे असलेल्या सगळ्या हजारो कोटी माता आहे आमच्या माता, आणि त्यांच्यासाठी काम करणारा नेता म्हणजे नरेंद्र मोदी. एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य संजय जगताप. अध्यक्ष महोदय, आताच ये ना. नियम 293 अन्वये प्रस्तावावरती बोलण्यासाठी या ठिकाणी मी आपल्या नंतर विरोधी पक्षातला दुसऱ्याला दिला. ऐकून घ्या ना, माझा ऐकून. कसं नाही दिला? ऐकून घ्या, थांबा हो, ऐकून घ्या. क्रम कसा आहे? नाही, शेलार साहेब, शेलार साहेब, माईक बरं का शेलार साहेब, एकदा इकडे डबल होते, एकदा तिकडे असं होते. 293 प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी नंतर तुम्ही नक्की आज खरं म्हणजे राज्य शासनाचं शेतकरी विरोधी धोरण याच्यावरतीच प्रामुख्याने मला बोलायचंय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघ पुरंदर तालुक्यातून, ज्या तालुक्यातून मी येतो, दुष्काळ सदृश परिस्थिती अतिशय भीकन
भीषण अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये आहे. मी काल सुद्धा या विषयावरती बोललो होतो. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत दुष्काळावरती जनावरांच्या चाऱ्यासाठी टँकरची जी मागणी आहे त्याच्यासाठी परिपूर्ण टँकर, पाणी आणण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जवळपास 20 किलोमीटर वरतून पाणी भरावं लागणारे अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि या दुष्काळावरती सरकारने अजूनपर्यंत कुठलीही ठोस भूमिका त्या ठिकाणी मांडलेली नाहीये आणि त्यामुळे अक्षरशः शेतकरी हा देशोधडीला लागलेला आहे. अध्यक्ष महोदय, आज माझा भाग जो येतो तो मोठ्या प्रमाणावरती फळबागा आहेत. आज अंजीर, सीताफळ अशा वेगवेगळ्या, त्याचप्रमाणे अनेक कांद्याची पिकं ही आमच्या भागामध्ये असणारं पुरंदर उपसा योजना ज्याचा दुरुस्तीचं काम चालू होतं आणि गेले 1 महिना ती योजना त्या ठिकाणी मोटार खराब नादुरुस्तीमुळे त्या ठिकाणी बंद होती. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायचं की अनेक फळबागा ह्या लिटरली म्हणजे मोठ्या प्रमाणावरती नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्याचं झालंय आणि त्याच्यासाठी फळबागांना, फळ पिकांच्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती अनुदान शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध केलं पाहिजे. असं जर झालं नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कधी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नाहीत, परंतु आज खऱ्या अर्थाने फळबागांमध्ये आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक सर्वसामान्य शेतकऱ्यांनी केल्यामुळे त्या ठिकाणी कर्जबाजारी होण्याची परिस्थिती आज त्या ठिकाणी माझ्या पुरंदर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यावरती त्या ठिकाणी आलेली आहे. हीच परिस्थिती दुधाच्या बाबतीमध्ये आहे. 5 रुपयाचं अनुदान देऊ केलेलं आहे, परंतु शाश्वतता त्या ठिकाणी दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये नाहीये. आज अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मला विनंती करायची आपल्या माध्यमातून सरकारला की आज जर बघायला गेलं अंत्योदयमधनं आपण साडीचं वाटप करतो आहोत, परंतु साडी बरोबर मला वाटतंय सरकारने त्या ठिकाणी जनावरांच्या खाद्यासाठी सुद्धा, जसं आपण माणसांच्यासाठी प्रत्येक कुटुंब प्रति व्यक्ती काही ठराविक किलो खाद्य, त्या ठराविक किलो अन्न, तांदूळ असेल, गहू असेल, साखर असेल, हे अन्न देतो, त्याप्रमाणेच जनावरांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी रेशनच्या माध्यमातून, राशनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी अंत्योदयमधनं त्या ठिकाणी जनावरांच्यासाठी ते खाद्य उपलब्ध करावं, ही मला या ठिकाणी सरकारला सांगायचंय. कारण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातला आणि पुरंदर तालुक्यातला आणि हवेली तालुक्यातला शेतकरी त्या ठिकाणी भयानक अवस्थेमध्ये आहे. त्वरेने दुष्काळाच्या बाबतीमध्ये जो माझा तालुका आहे किंवा जे तालुके महाराष्ट्रातले 40 तालुके आहेत त्यांच्याबाबत लगेचच्या लगेच त्वरेने त्या ठिकाणी निर्णय घेऊन ते रिलीफ खरं म्हणजे सरकारने त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आज जर अध्यक्ष महोदय त्याचबरोबर बघायला गेलं तर सायबर बुलिंग, सायबर क्राईमचे गुन्हे हे केवळ आता शहरापुरते मर्यादित राहिले नाहीयेत, तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हे गुन्हे घडायला लागलेत. ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसांना याच्यावरती काय करायचं, कशा प्रकारे गुन्हा दाखल करायचं, त्याचा फॉलोअप कसा घ्यायचा याची सुद्धा माहिती नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यावरती निश्चितपणे काहीतरी हे कसं थोपवायचं हे मला वाटतं सरकारने त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आज पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती ड्रगचं कार्टल त्या ठिकाणी सापडलं. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून त्या ठिकाणी ओळख होती, परंतु आज खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर तरुण मुलं त्या ठिकाणी रस्त्यावरती पडलेली आपण बघतोय. आम्ही सगळ्यांनीच फेसबुकवरती व्हिडिओ बघितलाय, परंतु असे कितीतरी प्रकार शाळा कॉलेजेसच्या बाहेर त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि हा प्रकार हा पुणे शहराबरोबर ग्रामीण भागाकडे सुद्धा त्या ठिकाणी वाढायला लागलाय. लोणावळा असेल किंवा जेजुरी असेल असे तीर्थक्षेत्र किंवा पर्यटनाची ठिकाणं आहेत, या ठिकाणी सुद्धा ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागलेत. आणि महाराष्ट्र पंजाब व्हायच्या अगोदर सरकारने त्या ठिकाणी निश्चितपणे त्याच्याबाबतची जागृती करून कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढवली पाहिजे, ही विनंती मला त्या ठिकाणी करायचंय. आणि हे खरं म्हणजे सरकारने या बाबतीमध्ये निश्चितपणे निर्णय घेतला पाहिजे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स, अध्यक्ष महोदय, अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर असेल, ग्रामसेवक असेल, त्या गावातला पोलीस पाटील असेल, हे गावाचा खरं म्हणजे कणा आहेत आणि यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं. आज आम्ही बघितलेलं आहे, करोना काळ असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टींमध्ये मधल्या काळामध्ये ज्यावेळेस मराठा आरक्षणाचं त्या ठिकाणी सगळा सर्वे करायचा होता, ह्या सेविका रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी नोटीसचं वाटप करत होते, सर्वे करत होते. तर या ठिकाणी अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सरकारने निश्चितपणे एक पॉझिटिव्हली निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. त्याचबरोबर आशा वर्कर ज्या सहाय्यिका आहेत त्यांच्याही बाबतीत त्या ठिकाणी निर्णय सरकारने घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्याबरोबरच खरं म्हणजे अनेक प्रश्न माझ्या भागामधील शहरी भागामध्ये सुद्धा आहेत. मी गेली अनेक वर्ष पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे 15 गावं
33 गावं समाविष्ट झाली, त्याच्यामध्ये 15 गावं ही माझ्या मतदारसंघातली झाली आहेत. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणावरती टॅक्स हा त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी येतोय. आज त्यांच्या फ्लॅटच्या किमतीच्या 2 EMI एवढा, 2 कर्जाच्या हप्त्याने एवढा टॅक्स त्या ठिकाणी एवढा भरमसाठ येतोय. आणि दुर्दैव दुसऱ्या बाजूला असं आहे अध्यक्ष महोदय की त्या सोसायटीमध्ये राहण्यासाठी आज त्या लोकांचे 1-1, 1.5 कोटीचे फ्लॅट आहेत आणि बादलीने पाणी लिफ्टनी घेऊन जावं लागतं अध्यक्ष महोदय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. कचऱ्यासाठी 100 रुपये आणि काही काही ठिकाणी 1-1 रुपये त्या ठिकाणी कचरा उचलण्यासाठी द्यावे लागतात. अध्यक्ष महोदय, मला खरं म्हणजे आपल्या माध्यमातून सांगायचंय, शेवटी हे सर्व्हिसेस आहेत. आज कचरा असेल, आरोग्य असेल, कायदा सुव्यवस्था असेल, ह्या प्राथमिक गरजा ह्या लोकांच्यासाठी सरकारने त्या ठिकाणी दिल्या पाहिजेत. महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्यांनी दिल्या पाहिजेत. आज जर बघायला गेलं भरमसाठ मोठ्या प्रमाणावरती टॅक्स घेतला जातो. माझ्याकडे त्या ठिकाणी मी मागेही बोललो होतो अध्यक्ष महोदय की फुरसुंगी आणि उरळी ही 2 गावं अशी आहेत की जी गावं आता कुठेच नाहीयेत. जेजुरी ग्रामीण, जेजुरीच्या परिसरातलं जेजुरी ग्रामीण परिसर अध्यक्ष महोदय, या तिन्ही ठिकाणी कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाहीये. ते महानगरपालिकेत नाहीयेत, ते नगरपालिकेमध्ये नाहीयेत, ते ग्रामपंचायतीमध्ये नाहीयेत. आज त्यांच्यासाठी कोणीही नाहीये अध्यक्ष महोदय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. आज मला आमदार निधी टाकायचं म्हटलं 1 रुपया टाकता येत नाही, डीपीडीसी मधून त्या ठिकाणी निधी टाकता येत नाही, नगर विकासच्या वैशिष्ट्यपूर्ण मधनच फक्त आपण त्या ठिकाणी निधी टाकू शकतो आणि तोही तुटपुंजा मिळतोय, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. पुणे महानगरपालिका आज फुरसुंगी आणि उरळीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंटला परवानगी देते. तिथं प्यायचे पाणी नाहीये, कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणावरती आहे, स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी नाहीयेत. ही सगळी अवस्था पुण्यामध्ये आलेल्या सगळ्या शहरांची आहे अध्यक्ष महोदय. ही अवस्था असताना नव्या बांधकामांना परवानगी दिली जाते. मोठ्या प्रमाणावरती टॅक्सचं कलेक्शन, डेव्हलपमेंट टॅक्सचं कलेक्शन पुणे महानगरपालिका करते आणि आत्ताच्या बजेटमध्ये माझ्या या 2 गावांच्यासाठी त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाची बजेट प्रोव्हिजन केली आहे अध्यक्ष महोदय. अख्ख्या पुण्याचा कचरा त्या ठिकाणी उरळी या ठिकाणी येतोय. आज पूर्ण पुण्याचा कचरा त्या ठिकाणी जिरवला जातोय. आज त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मोठ्या प्रमाणात म्हणजे वर्षाला 150 कोटींपेक्षा जास्त डेव्हलपमेंट टॅक्स पुणे कॉर्पोरेशन त्या ठिकाणी कलेक्ट करते. आणि पुणे कॉर्पोरेशन आज काय म्हणते की ते गाव हे पुणे कॉर्पोरेशन मध्ये नाहीये. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, हे गाव जर पुणे कॉर्पोरेशन मध्ये नाहीये, मग अधिकारी त्या ठिकाणी अतिक्रमणची कारवाई करायला येतात, अधिकारी त्या ठिकाणी होर्डिंग काढायला येतात, अधिकारी सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी अडवणूक करायला येतात. त्या ठिकाणी त्यांना येत नाही, पण ज्यावेळेस काम करायचंय त्यावेळेस मात्र त्यांना त्या ठिकाणी असं दिसतं की ते पुणे महानगरपालिकेत नाहीये. अध्यक्ष महोदय, हीच परिस्थिती इतर गावांची. आज प्यायच्या पाण्याची अवस्था म्हणजे आपण आज मोठ्या गोष्टी करतोय. आज आपण म्हणतोय की देश जगातल्या 5व्या स्थानावरती आहे आणि आज आपल्या देशातल्या सगळ्यात सुधारलेलं शहर पुणे, बँगलोर, नोएडा हे तर आपण त्या ठिकाणी सॉफ्टवेअर शहर म्हणून ओळखले जातात. पुणे हे त्या ठिकाणी सगळ्यात डेव्हलप शहर आपल्या महाराष्ट्रातलं मुंबई नंतरचं म्हणून ओळख आहे. आणि त्या शहरामध्ये अध्यक्ष महोदय, मला एक थोडक्यात सांगायचं की परवा दिवशी मी माझ्या काही भागातल्या लोकांना भेटलो. त्या लोकांनी मला अक्षरशः सांगितलं की आम्हाला लाज वाटते. पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून तालुक्यातील लोक त्या ठिकाणी राहण्यासाठी, शिक्षणासाठी, त्या ठिकाणी नोकरीसाठी, रोजगारासाठी अशासाठी पुण्यामध्ये आलेली आहेत. ती मंडळी काय म्हणतात, आम्हाला पाहुण्यांना, नातेवाईकांना सांगायला लाज वाटते की आम्ही पुण्यामध्ये राहतो. आम्ही काय सांगतो, पुढच्या वर्षी या वर्षी येऊ नका, पुढच्या गणपतीला तुम्ही या. का? कारण आम्हाला पाणी पण नाहीये, आम्हाला नीट रस्ता नाहीये, आमच्याकडे कचऱ्याचा परिस्थिती भयानक आहे, आमच्या सोसायटीमध्ये रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी लाईट नाहीत, त्यामुळे नको नको ते गोष्टी अंधारामध्ये त्या ठिकाणी घडतायत. खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, आपण सगळ्यांनी डोळे सरकारने त्या ठिकाणी उघडले पाहिजेत की खऱ्या काय अवस्था आहे महानगरांची. अध्यक्ष महोदय, दुसरीकडे एक वेगळी परिस्थिती मला आपल्या सगळ्यांच्या समोर मांडायची. ज्या गावातून मी त्या ठिकाणी येतो, सासवड नगरपालिका अध्यक्ष महोदय, आज इंदोर नंतर इंदोर हे देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून गेली 6 वर्ष इंदोर महानगरपालिकेची ओळख आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये यावर्षी स्वच्छ शहर या संकल्पनेमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा प्रथम क्रमांक आला. मला अपेक्षा होती अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस हे सभागृह सुरू झालं त्यावेळेस महाराष्ट्राचं अभिनंदन होईल, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन होईल, त्याबरोबर माझ्या गावाचं, माझ्या नगरपालिकेचं अभिनंदन त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, देशामध्ये एक सगळ्यात स्वच्छ नगरपालिका, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेलं सगळ्यात स्वच्छ शहर
म्हणून त्या ठिकाणी आदरणीय महामहिम राष्ट्रपती महोदयांनी आमचा सत्कार त्या ठिकाणी केला. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने काहीच केलं नाही. साधा उल्लेखही कुठे नाहीये, साधा ट्विट पण कुठे नाहीये. अध्यक्ष महोदय, त्याही पेक्षा दुर्दैव म्हणजे त्या शहरामध्ये आम्ही जे काही करतोय, समूहाने आम्ही गाव म्हणून त्या ठिकाणी करतोय, समूहाने सगळे नागरिक म्हणून आम्ही त्या ठिकाणी करतोय. निधीच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं अध्यक्ष महोदय, तर अक्षरशः दुष्काळी परिस्थिती जशी माझ्या भागाची आहे ना, तशीच निधीची आहे. मागच्या 1.5 वर्षामध्ये व्हाईट बुक असेल, पीडब्ल्यूडीचं बुक असेल, कसलंही बुक असेल, सगळ्यामध्ये निधीची. पण आम्ही क्वालिटीमध्ये आहोत, पण आम्ही त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आहोत, आम्ही स्वच्छतेमध्ये आहोत, आम्ही महाराष्ट्राचं नाव वरती करायचा प्रयत्न करतोय. आज देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहराचं मी प्रतिनिधित्व करतो, हे मला अभिमानाने त्या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती करायची की सभागृहामध्ये सासवड नगरपालिकेचा असेल, इतरही नगरपालिका आणि महानगरपालिका महाराष्ट्रातल्या ज्या प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आलेत, यांचा अभिनंदनाचा ठराव आपण त्या ठिकाणी प्रकर्षाने या सभागृहामध्ये घ्यावा. आणि विशेष निधी अध्यक्ष महोदय या शहरांना, या नगरपालिकांना त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, यांना अप्रिसिएशन केलं दिलं पाहिजे. आज मी माझ्या लोकांना जाऊन काय सांगायचं अध्यक्ष महोदय, आज अवस्था अशी आहे की खऱ्या अर्थाने आज जर बघायला गेलं अध्यक्ष महोदय, एवढे डेडिकेटेडली आम्ही सगळी मंडळी काम करतोय. आज माझ्या भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती, आज जलजीवन मिशन मध्ये, नगर उत्थानमध्ये मी सासवड जेजुरी नगरपालिकेचा त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा करतोय. गेली 7 महिने ती योजना मंजूर व्हावी त्याच्यासाठी पाठपुरावा करतोय अध्यक्ष महोदय. अजूनही यादीमध्ये यायला माझ्या नगरपालिकेला आत्ता कुठे मी त्या ठिकाणी विनंती करून त्या यादीमध्ये आल्यात. अध्यक्ष महोदय, ही अवस्था जर आमची होणार असेल तर मग आम्ही का क्वालिटी द्यायची? आणि हीच परिस्थिती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी राज्यातल्या रोजगाराच्या बाबतीमध्ये. आज तरुण मुलं त्या ठिकाणी परीक्षा देत आहेत, पेपर फुटी होतीये, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी रोजगाराच्या बाबतीमध्ये होत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मग आपण महाराष्ट्र म्हणून त्या ठिकाणी क्वालिटीला महत्व देणार आहे की नाही? अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी सगळ्याच बाबतींमध्ये, म्हणजे केवळ रोजगाराच्या बाबतीमध्ये नाही, परीक्षांच्या बाबतीमध्ये नाही, त्या ठिकाणी गावांच्या आणि भागाच्या क्वालिटीच्या बाबतीमध्ये आपण देणार आहे की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला सरकारला आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारायचा आहे. आणि अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगायच्या. आज MSEB सारख्या अनेक खात्यांमध्ये कंत्राटी कामगार त्या ठिकाणी आपण भरलेले आहेत. त्या कंत्राटी कामगारांच्या बाबतीत सुद्धा विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कंत्राटी कामगार भरवले. त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आरक्षण संपुष्टात आले. आज मला सांगा ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार त्या ठिकाणी वाढलाय. आज स्थानिक स्वराज्य संस्था अध्यक्ष महोदय 2 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रतिनिधी नाहीये. अध्यक्ष महोदय, आज भीती अशी वाटायला लागली आहे की ह्या निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांवरती पण आपण अपॉइंटेड पदाधिकारी नेमणार आहे की काय? अध्यक्ष महोदय, आज त्या ठिकाणी अंकुशच राहिलं नाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या समाजाचा आणि लोकशाहीचा मला वाटतं आत्मा आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावरती सुद्धा सरकारने त्या ठिकाणी विचार केला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगायचंय. आज लोकांना हवी असणारी कामं, जी लोकांना हवी आहेत ती कामं त्या ठिकाणी केली पाहिजेत अध्यक्ष महोदय. आज पुण्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती मेट्रो करतोय, परंतु आदरणीय अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी PMPL जी सर्वसामान्य माणूस वापरतो त्या PMPL ला त्या ठिकाणी निधी उपलब्ध नाहीये. आज आमच्याकडे नीरेपर्यंत जाणारी PMPL, यवतपर्यंत जाणारी PMPL आज सगळ्या बंद झाल्यात का? गाड्या नाहीयेत. माझ्या सासवड डेपोमध्ये 60 ST त्या ठिकाणी होत्या, आता 27 STवरती आलोय. अध्यक्ष महोदय, हे सर्वसामान्यांचं वाहन आहे. आज त्यांना आपण कधी प्राधान्य देणार आहे? आपण मोठमोठ्या गप्पा निश्चित मारतोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी आहेत ह्याचं आपण त्या ठिकाणी निश्चितपणे सरकारने त्याच्या बाबतीमध्येही जागरूकता दाखवावी, हेच मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगायचंय. त्याच्याबरोबर एक शेवटचा फक्त विषय मांडतो. ज्याप्रमाणे अंगणवाडींना आता त्या ठिकाणी सोलर सिस्टीम अध्यक्ष महोदय सरकारने निर्णय घेतला, स्तुत्य आहे. तशाच प्रकारे सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वीज पंप जोडीसाठी अध्यक्ष महोदय वीज पंप जोडीसाठी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी वीज पंप जोडीला जी सौर पंप आहेत ते त्या ठिकाणी अंगणवाडी प्रमाणेच सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी भरावेत, एवढीच विनंती मी त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो. आणि पुन्हा एकदा अध्यक्ष महोदय, आपण जी मला या ठिकाणी संधी दिलीत त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि निश्चितपणे 293च्या प्रस्तावाअंतर्गत ज्या सूचना किंवा ज्या गोष्टी आम्ही टाकल्यात त्या टीका म्हणून सरकारवर टाकल्या नाहीत, तर अजूनही वेळ आहे, सरकारने त्याच्यावरती काम करावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. आज सन्माननीय सदस्य संजय गायकवाड.
अध्यक्ष महोदय, सरकार विरोधी पक्षाचं असो किंवा सत्ताधारी असो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा दुःख हे थांबत नाही. गेल्या 2 वर्षापासून सोयाबीन आणि कापूस ही पिकं आधारभूत किंमत न मिळाल्यामुळे ही घरातच पडून राहिली आणि त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी त्याच्यावर डल्ला मारला आणि शेतकऱ्यांना पडत्या भावामध्ये हा सगळा माल विकावा लागला आणि त्याच्यामुळे प्रचंड आर्थिक नुकसान त्याचं त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून शासनाने या संदर्भात असं धोरण आखणं आवश्यक आहे की जेणेकरून शेतकऱ्याला हमी भाव त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर त्या भावापेक्षा कमी किमतीमध्ये जर माल गेला तर त्या ठिकाणी समोर कारवाई करता आली पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी कर्जबाजारी होणार नाही, तो आत्महत्या करणार नाही, त्याच्या परिवारामध्ये आर्थिक समृद्ध. तास बसलो आहे आणि आम्हाला बोलायचंय, तुम्ही एवढे जे बसलेत त्यांचं पूर्ण करा ना. ऑनलाईन राहतील सदस्य. अरे ऑनलाईन उद्या चर्चा होणार नाही, उद्या आपली बजेटवरती सर्वसाधारण चर्चा होणार, वेळ नाही मिळणार. सर आम्ही 3-3 तास बसलोय. माझी विनंती आहे आपल्याला, विनंती आहे, दोन्ही बाजूने विनंती आहे, चालवा 7 वाजेपर्यंत. सर उद्या आहे ना, आपली उद्या वेळ आहे ना, उद्या चर्चा. अरे उद्या प्रस्तावावरती चर्चा होणार नाही, बजेटवरती चर्चा होणार, सर्वसाधारण बजेटवरती लोक बोलणार. माझी विनंती आहे आपल्याला. 3 तास बसलोय आम्ही, 4 वाजल्यापासून 3 तास बसलोय. आमची तयारी आहे ना बसायची. उद्या बरं का, उद्या स्पेशल सिटिंग मध्ये ही चर्चा पण घेऊ. आता होतो आता काय हॅलो उद्या चालू द्या, चालू द्या. सकाळी लवकर घेऊ आपण चर्चा. उद्या ऐकून घ्या, स्पेशल सिटिंग मध्ये चर्चा घेऊ आणि पुन्हा रेग्युलर कामकाज सुरू झालं तरी पुन्हा आपण चर्चा घेऊ. शब्द दिला आहे, पण आज का उद्या हे सांगितलं होतं मी ना. नाही अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, पूर्ण सभागृहाची विनंती आहे की तुम्ही आज चालवा सभागृह. आम्ही जेवढे आहोत तेवढे बोलतो, उद्या कोणी बोलणार नाही. उद्या फक्त विरोधी पक्ष नेते बोलतील. तर भाषण सुरू करू, मी सांगतो निर्णय. विरोधी पक्ष नेते फक्त उद्या बोलतील. शेतकऱ्यांचं आमच्या मोता तालुक्याच्या ठिबकचं अनुदान गेल्या 2 वर्षापासून जवळपास 20 कोटी रुपये पडून आहे आणि त्याच्यामुळे तो शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आलाय. माझी विनंती आहे की ताबडतोब हे अनुदान आपण रिलीज केलं पाहिजे. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांची प्रचंड प्रमाणात लूट करतात. याच्यामध्ये सगळा पैसा हा कंपनीच्या घरामध्ये जातो आणि म्हणून कधी कधी तर कंपनीवाले शेतकऱ्यांची चेष्टा पण करतात. 100 रुपयाचा चेक, 50 रुपयाचा चेक, 200 रुपयाचा चेक, शासनाचा प्रचंड पैसा ह्याला कंपन्या लुटतात, पण शेतकऱ्यांना मात्र त्या ठिकाणी विमा कंपनीची मदत होत नाही. आणि म्हणून ही मदत थेट त्याच्या खात्यात जमा करण्यासंदर्भातली भूमिका ही आता येणाऱ्या काळात शासनाने घेणं गरजेचं आहे. मागच्या 2-3 दिवसांमध्ये संपूर्ण आमच्या विदर्भात काही भागामध्ये अवकाळी गारपीट, त्या गारपिटीमुळे गहू, हरभरा, तूर, ज्वारी, बाजरी, फळभाज्या, फळबाग अशा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि म्हणून त्याचे पंचनामे करून देखील शेतकऱ्यांना तात्काळ मदत करणं गरजेचं आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या थेट त्यांच्या खात्यामध्ये दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं. अध्यक्ष महोदय, अतिशय चांगला निर्णय शासनाने जरी घेतला असला तरी अद्यापर्यंत ही मदत ही शेतकऱ्यांपर्यंत मिळत नाही आणि दुधाचे भाव देखील खूप मोठ्या प्रमाणात कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी दुधात जनावरांचा खर्च आणि उत्पन्न यामध्ये मोठी तफावत निर्माण झाल्यामुळे दुधात जनावरांना सांभाळणं देखील हे दुग्ध व्यवसाय करणारा अवघड झालेला आहे. आणि मग या संकटात सापडलेल्या दुग्ध व्यवसायिकांना वाचवण्याचे काम आपल्याला शासनाला या ठिकाणी करावं लागणार आहे. अध्यक्ष महोदय, अमरावती विभाग हा केंद्र सरकारच्या निकषानुसार 2011 पासून ड्राय झोन मध्ये आहे. त्यामुळे GSDच्या अटीनुसार शेतकऱ्यांना शासनाच्या कोणत्याही विहिरीची योजना
या ठिकाणी MRGC असेल किंवा दादासाहेब गायकवाड असेल अशा कुठल्याही प्रकारची योजना या विहिरीच्यासाठी मिळत नाही आणि त्याच्यामुळे आधीच 80% दुष्काळ आणि 10-15% बागायती याच्यामुळे या लोकांच्या जीवनामध्ये सुधारणा होत नाही आणि जमिनीमध्ये पाणी असून सुद्धा केवळ एक अट टाकल्यामुळे त्यांना विहीर शासनाची मिळत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी पुन्हा मोठ्या प्रमाणात दुष्काळाला या लोकांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे ही अट देखील केंद्राकडे कमी करण्यासंदर्भात शासनाने पाठपुरावा करणं आवश्यक आहे. महोदय शासनाने कालच्या अधिवेशनामध्ये वैनगंगा ते नळगंगा या प्रकल्पाला मंजुरात दिली. मी शासनाचं अभिनंदन करेनच, परंतु ही नदीजोड प्रकल्पाला मान्यता देतानाच या योजनेचा विस्तार करून वैनगंगा ते नळगंगा आणि नळगंगा ते पैनगंगा अशी व्याप्ती जर या योजनेची वाढवली तर मोठ्या प्रमाणामध्ये सिंचन क्षेत्र या ठिकाणी वाढू शकते अध्यक्ष महोदय आणि त्याचा फायदा शेतकऱ्या या ठिकाणी होईल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय एक गोष्ट सत्य आहे की आजच्या काळामध्ये तरुणांमध्ये बटन नावाचं कॅप्सूल, गांजा, गुटखा, ई सिगरेट, बॉन्ड याचं व्यसन याचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात झालंय आणि या सगळा एकत्रित नशा करत असल्यामुळे या मुलांना आपण नेमकं काय करतो हे देखील त्यांना कळत नाही. अनेक मिरवणुकांमध्ये हे तरुण घुसतात, महिलांना चाकू मारतात, वस्त्रा मारतात, लुटपाट करतात, शेतकऱ्यांचे पैसे लुटतात आणि या सगळ्या प्रक्रियेवर पोलिसांना मात्र हे सगळं रोखण्यामध्ये अपयश आलेलं आहे आणि ही पिढी जी आहे ही प्रचंड प्रमाणात या ठिकाणी अंमली पदार्थामुळे बर्बाद होत चाललेली आहे. याला देखील कंट्रोल करणं हे देखील आता अतिशय गरजेचं ठरले अध्यक्ष महोदय आणि म्हणून तरुणांची परिस्थिती अतिशय वाईट त्या ठिकाणी झालेली आहे. अतिशय वाईट परिस्थितीत जीवन जगणाऱ्या समाजामध्ये आपण धनगर समाजाची परिस्थिती पाहतो की त्यांची लग्न देखील एखाद्या बैलगाडीमध्ये एक नवरीस असते, दुसऱ्या बैलगाडीमध्ये नवरदेव असतो, जंगलामध्ये संसार असतो, गाडीमध्ये सगळं काही असतं आणि आता तर धनगर समाजाच्या सगळ्या याचिका या हायकोर्टाने फेटाळून लावल्या आणि त्याच्यामुळे आता जी मागणी त्यांची धनगर आणि धनगर या शब्दातला प्रयोगाची होती ती देखील हायकोर्टाने फेटाळल्याने सांगितलं की हे माझं आमचं काम नाही तर हे तुम्ही केंद्र सरकारने केलं पाहिजे आणि मग राज्य सरकारने या शब्द रचनेमध्ये जो काही मागच्या काळामध्ये घोळ झाला ज्याच्यामुळे अनेक वर्षापासून हा समाज आरक्षणामधून वंचित झाला तो धनगर जो शब्द आहे हा बदलण्यासंदर्भात राज्य सरकारने केंद्र सरकारला विनंती करावी जेणेकरून त्याच्यामध्ये नोंदमध्ये जर बदल केली तर या समाजाच्या ही सगळ्यात मोठी मागणी या ठिकाणी मार्गाचा मागणीचा मोकळा होऊ शकतो. छोट्या छोट्या समाजाकरता कालच्या अर्थसंकल्पामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी घोषणा केली आणि सगळ्या मातंग समाज, चमार समाज अनेक समाजांना त्या समाजाच्या आर्थिक उन्नती करतात, त्या समाजातील तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्याकरता त्या माध्यमातून ते परिवार सक्षम करण्याकरता आर्थिक विकास महामंडळाची घोषणा अध्यक्षमध्ये काल त्या ठिकाणी केली. परंतु मागच्या अधिवेशनामध्ये शब्द देऊन देखील भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची घोषणा जाहीर करून सुद्धा अद्यापर्यंत त्या ठिकाणी केली नाही आणि म्हणून मी विनंती करेन की अध्यक्ष महोदय ती घोषणा देखील या ठिकाणी करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय आपण पाहता की अंगणवाडी सेविका अत्यंत कमी मानधनामध्ये चांगल्या प्रकारे सेवा करतात. कुपोषित बालकांना सुदृढ करण्याचं सगळ्या समाजामधल्या लोकांच्या म्हणजे शासनाच्या प्रत्येक योजनाचं काम या करतात परंतु त्यांच्या मानधनामध्ये गेल्या अनेक दिवसापासूनची वाढ केली नसल्यामुळे त्या आंदोलनाच्या मार्गावर आहेत, गेल्या दिवसापासून चालू आहे, ते देखील त्यांच्यामध्ये वाढ करणं आवश्यक आहे. याचप्रमाणे आशा सेविका देखील ग्रामीण भागात 1200 रुपयापर्यंत पूर्वी मानधन काम करत होत्या. अशा सेविकांच्या माध्यमातून प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड मोठ्या प्रमाणात मोहीम राबवल्या जात आहे. त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि त्यांना सुद्धा अधिक मानधन देण्याची त्यांची मागणी आहे. त्याबद्दल शासनाने विचार करावा ही अध्यक्ष महोदय विनंती आहे. आणि शेवटचा माझा अतिशय महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय की जो सर्वच तरुणांच्या जीवनाशी संबंधित आहे. मागच्या काही दिवसापूर्वी संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई महाराष्ट्र यांची ऑफिशियल वेबसाईटवर जाहिरात निघाली. 10 मे 23 ला फॉर्म भरण्याचा कालावधी 2010-23 ते 25 मे 23 पर्यंत होता. ओपन मधून 20 मे 23 रोजी फॉर्म भरले होते. औषध निर्मात्याची पदं होती 169 आणि त्यामध्ये ओपन सर्वसाधारण एकूण पदे 25. इतर वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार बाकीची पदं त्याच्यामध्ये होती. वेळापत्र अध्यक्ष महोदय जाहीर झालं, निकाल जाहीर झाला, मेरिट लिस्ट लागली, फायनल लिस्ट लागली, कागदपत्र पडताळणी औषध निर्माण यासाठी 20 ऑक्टोबर 2023 या पोदार वरळी इथे महाराष्ट्र इथे घेण्यात आले. अध्यक्ष महोदय सगळ्यात महत्त्वाची बाब की ज्या कॅटेगरीतून जे अर्ज त्या ठिकाणी घेण्यात आले त्यांचे सिलेक्शन होऊ शकले नाही आणि ही सर्व प्रोसिजर झाली. आम्ही DSO-DOC
व्हेरिफिकेशन त्याचे झालेत आणि आपल्या प्रिफरन्स सीट मध्ये देण्यात आल्यात बायोमॅट्रिक वर डॉक्युमेंट पडताळणी झाली. जे विद्यार्थी व्हेरीफायसाठी येऊ शकले त्यांना परत एक संधी देण्यात आली. पात्र अपात्र एलिजिबल नॉट एलिजिबल अशी लिस्ट 9 डिसेंबर 23 लागली. ही लिस्ट पाहता त्यांना नॉट कॉलेड असे दिलेत. याची चौकशी करता हे सांगण्यात आले की हे चुकून झाले. यावरती परत जाहिरात लिस्ट लागली पण नॉट कॉल असे देण्यात आले. त्यांना पात्र यादीमध्ये समाविष्ट केल्या गेलं नाही. 5-6 दिवस वाट पाहून सुद्धा ही यादी लागली नाही. प्रकरण समजून घेतल्यानंतर चौकशी केल्यानंतर हे उत्तर त्यांनी दिले. पुढे दुरुस्त करण्यात येईल असे सांगितले परंतु असे झाले नाही. अध्यक्ष महोदय, ज्या कॅटेगरीमधून ज्या लोकांनी अर्ज भरले त्यांना अपेक्षा असू की त्याच कॅटेगरीमध्ये द्यायला पाहिजे परंतु ते न देता उपरोक्त अन्याय झाला. वाढवण्यात येत आहे. त्यावर त्या लोकांना अन्याय त्या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय आणि म्हणून या संदर्भात शासनाने लक्ष घालण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, जीवनदायी योजना ही महाराष्ट्रभर चालू आहे. अनेक गरिबांना त्या ठिकाणी दिलासा मागतो पण सत्ता कोणाची असो एक गोष्ट मी या ठिकाणी सदस्यांना की हे अजून 1 तास वेळ आहे. सदस्य बोलायचे साधारणपणे 8-10 आहे. प्रत्येकाने जर 5-5, 7-7 मिनिटं जर बोलला तर आपल्याला ते कामकाज उरकता येईल. रोहितजी, माझे 2-3 मिनिटं तुम्हाला देऊन टाकतो. माझी विनंती अशी आहे, एकच मिनिट गायकवाड साहेब तुला बोला. माझी विनंती अशी आहे की 4 वाजल्यापासून आम्ही इथे बसलोय. फक्त एवढे सदस्य बोलणार आहेत. आपण आज सभागृह चालवा, माझी विनंती आहे. आपण अध्यक्षांची परवानगी घ्या. 8 वाजेपर्यंत चालवा, 8:30 पर्यंत चालवा. 7 पर्यंत आपण वेळ वाढवली आणि राहिलेलं उद्या आपण ऑनलाईन ठेवू ना, उद्या घेऊ सकाळी. बोला. महोदय, महाराष्ट्रामध्ये सगळ्या विभागामध्ये पटवारी आहे, आरोग्य सेवक आहे, EWS आहे, मेडिकलमध्ये आहेत. अनेक प्रकारच्या परीक्षा संपूर्ण राज्यामध्ये होत आहेत आणि महोदय प्रत्येक ठिकाणी पेपर फुटीचा हा सगळ्यात मोठा विषय समोर येतो. अध्यक्ष महोदय, विद्यार्थी उमेदवार कष्ट करतात, मेहनत घेतात, एक्झाम देतात आणि काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्यामुळे पेपर फुटतात आणि जे बिचारे मेहनत करणारे विद्यार्थी त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो. या संदर्भात शासनाने कडक धोरण करून अशा लोकांवर कारवाई केली पाहिजे आणि ज्याच्यामुळे हे लोक इफेक्ट होतात त्या विद्यार्थ्यांना परत संधी कशी देता येईल याचा विचार देखील केला पाहिजे. जीवनदायी योजनेमध्ये अध्यक्ष महोदय गोर गरिबांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिलासा मिळतो पण माझा या महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातल्या काही अधिकार आक्षेप अध्यक्ष महोदय की एखाद्या डॉक्टरला जर त्या ठिकाणी आपला दवाखाना इन पॅनल करायचा आहे अध्यक्ष महोदय 25-25 लाख रुपयाची मागणी त्याला केली जाते आणि हे त्याला सांगितलं जातं की तुम्ही प्रचंड पैसे कमवता त्याच्यामुळे आधीच आम्हाला पैसे द्या. या संदर्भात देखील चौकशी होऊन हे सगळे प्रकरण बंद करावे ही विनंती करतो. आपण संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य रोहित पवार. अध्यक्ष महोदय, आता संजय गायकवाड साहेबांनी बरेच चांगले मुद्दे मांडले आणि बोलत असताना त्यांनी मान्य केलं की आज शेतकऱ्याची परिस्थिती फार हलाखीची आहे. सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. मी तुमचं अभिनंदन करतो की सामान्य लोकांच्या वतीने तुम्ही बोलला तुमचं सरकार असताना सुद्धा. त्याच्याच बरोबर तुम्ही तलाठी भरती त्याच्यात झालेला भ्रष्टाचार याच्याबद्दल पण बोलला, त्यासाठी सुद्धा खरं तर अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, मगाशी शेलार साहेब बोलत असताना ते म्हणाले की चोराच्या उलट्या बोंबा. खरं तर हे ते म्हणत असताना त्यांचं सगळं वक्तव्य आणि थोडासा अभ्यास केल्यानंतर मला असं वाटतं की चोराच्या मनात चांदणे बनायला काय हरकत नाही. कारण का मगाशी त्यांनी शिंदेताईंचं सरकार हे बोलले म्हणजे ते काँग्रेसवर बोलण्याचा प्रयत्न करत होते. खरं तर कदाचित त्यांचा दुर्दैवाने अभ्यास थोडासा कच्चा आहे. ते बोलत असताना गॅसच्या कनेक्शन बद्दल बोलले. आता गॅसचा काँग्रेसच्या काळामध्ये रेट 300 रुपये होता. आत्ताच्या शेलार साहेबांच्या सरकारमध्ये तो 1100 रुपयाला गेलेला आहे. त्यांनी सांगितलं की महिलांना त्यांनी गॅस कनेक्शन दिले पण ते एकाच टर्म पर्यंत राहिले. एकदा तो सिलेंडर संपला तर नंतर कोणाचं धाडस नाही झालं नवीन सिलेंडर घेण्याचं. अध्यक्ष महोदय, 46,000 कोटी रुपये सबसिडी म्हणून गॅसवर काँग्रेस सरकार देत होतं. बीजेपीच्या काळामध्ये फक्त 6,000 कोटी रुपये हे सबसिडीच्या माध्यमातून गरीबाला तिथं दिलं झालं. अध्यक्ष महोदय, DAPचा रेट हा काँग्रेसच्या काळामध्ये 250 रुपये पोतं होता. आता तो 1200 रुपयाला गेलेला. शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात भुर्दंड हा सोसावा लागतो. अध्यक्ष महोदय, शेलार साहेबांचं सरकार पहिल्या दिवसापासून म्हणत आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. दुप्पट उत्पन्न तर काही झालंच नाही.
पण खर्च नक्की दुप्पट झालेला आपण सर्वांनी तिथं बघितलंय. अध्यक्ष महोदय, पेट्रोल वरचा जो कर होता तो 3 रुपये हा काँग्रेसमध्ये शिंदेताईंच्या सरकारमध्ये होता. आता तो 32 रुपयाला त्यांनी घेऊन नेलेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये दर वर्षाला फक्त 90,000 कोटी हे पेट्रोलच्या सेसवर केंद्र सरकार हे गोळा करत होतं. अध्यक्ष महोदय, शेला साहेबांच्या सरकारमध्ये हा सेस 90,000वरनं आता 4,15,000 कोटी दर वर्षाला गेला. म्हणजे गरिबाच्या खिशातून अधिकचे 3.5 लाख कोटी रुपये शेला साहेबांच्या सरकारली हे तिथं अतिरिक्त घेतलेले आहे. म्हणजे खर्च हा सामान्य लोकांचा अध्यक्ष महोदय वाढवलेला आहे. अध्यक्ष महोदय, शेला साहेबांच्या सरकारमध्ये महाराष्ट्र आता 3ऱ्या-4थ्या नंबरला विकासाच्या बाबतीत गेलाय. शिंदेताईंचं म्हणजे काँग्रेसचं सरकार असताना महाराष्ट्र नेहमी 1 नंबर इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत या देशामध्ये राहिलेलं सरकार आहे. अध्यक्ष महोदय, स्टार्टअप इकोसिस्टम मध्ये महाराष्ट्र काँग्रेस आणि शिंदेताईंच्या सरकारमध्ये 1 नंबरला नेहमी राहायचं. अध्यक्ष महोदय, आज अशी परिस्थिती आहे, गुजरात, तमिळनाडू आणि इतर राज्य आपल्या पुढे तिथे गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर तिथं कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत सकारात्मक दृष्टिकोनातून आपलं राज्य नेहमी चांगल्या नंबरला असायचं. आता काय कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत उत्तर प्रदेश आणि बिहार आपल्यापेक्षा बरे अशी परिस्थिती आज बोलायची वेळ दुर्दैवाने तिथं आले. अध्यक्ष महोदय, काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये असणारे नेते हे महाराष्ट्रातला विकास करायचे. दुर्दैव आज असं की ह्यांचं शेला साहेबांचं सरकार आल्यापासून महाराष्ट्रातले नेते महाराष्ट्रातला विकास सोडून गुजरातचा विकास तिथे करायला लागलेले आहेत. जो आपल्या हक्काचे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रातले आहेत ते तिथं गुजरातला मोठ्या प्रमाणात गेलेले. अध्यक्ष महोदय, भाषण करणं हे सोपं असतं. नुसते एखाद दुसरा मुद्दा कुठला तरी घ्यायचा त्याच्यावर बोलणं हे सोपं असतं. त्यांनी मगाशी सांगितलं एका कुठल्या तरी पत्रकारांवर म्हणजे कुलकर्णींवर जी कारवाई झाली होती उद्धव ठाकरे साहेबांचं आणि महाविकास आघाडीचं सरकार असताना अध्यक्ष महोदय त्यांनी चुकीची माहिती इथे दिली होती. त्यांनी कुठल्या तरी बिझनेसमनचं नाव घेतलं, ते तसं झालं नव्हतं. त्या पत्रकारांनी अशी बातमी केली होती की आता ट्रेन हे उत्तर प्रदेशला बिहारला जायला आता सुरुवात होत आहे. तिथे गर्दी झाली. कोरोनाच्या काळामध्ये मोदी साहेबांनी सांगितलं होतं की गर्दी करू नका, आणि खोटी बातमी झाल्यानंतर गर्दी झाल्यानंतर तिथे कारवाई अध्यक्ष महोदय करावी लागली. त्यामुळे हे शब्द घेऊन आणि नुसते पूर्वीचे शब्द बोलल्यानंतर लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न मिळणार आहे का? पूर्वीच्या सरकारली हे केलं, पूर्वीच्या सरकारली हे केलं. तुम्ही आता सत्तेत तुम्ही काय आता करताय ते सांगा ना. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर गुजरातमध्ये 26 लाख कोटी रुपयाचे करार हे तिथं गुजरात व्हायब्रंट गुजरात समेत मध्ये झाले. 26 लाख कोटी आणि 40 लाख युवांना तिथं त्या माध्यमातून पुढच्या 3 वर्षामध्ये नोकऱ्या मिळणार आहेत. महाराष्ट्राने काय चुकीचं केलंय? 3 लाख कोटीचे करार तिथं झाले, ते सुद्धा डावोस मध्ये जाऊन केले, अतिरिक्त खर्च केला. आणि कोणाबरोबर करार केले तर महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये ज्या कंपनीचे ऑफिसेस आहे त्या कंपनी बरोबर तुम्ही डावोसला जाऊन खर्च करून तिथं करार करता. आणि मग धूळफेक करताय ना. अरे करायचं असतं तर 6 महिने आधी इथं बसून तुम्ही जर करार केला असतं तर काय वाईट झालं असतं? अध्यक्ष महोदय, इथं जे प्रोजेक्ट आपल्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या हिताचे होते, इथं असणाऱ्या 4-5 लाख युवांना, ग्रॅज्युएट युवांना हाताला काम मिळालं असतं सहजपणे. गुजरातचं इलेक्शन होतं म्हणून गुजरातला तुम्ही ते पाठवले, ते आणण्यासाठी तुम्ही कुठं प्रयत्न करताय? अध्यक्ष महोदय, आज इथं या युवांना हाताला काम आपण सर्वांनी दिलं पाहिजे. जर एखादा प्रोजेक्ट आज आला तर नोकरी देण्यासाठी 3 वर्ष जातात. आणि मग आता जर खर्च नाही झाला तर 3 वर्षानंतर जे युवा आज बिझनेस मार्केटमध्ये जॉब मार्केटमध्ये येणार आहे त्यांना हाताला काय अध्यक्ष महोदय कोण काम देणार आहे? आणि आज आपण बघितलं तर दरवर्षी 10 लाख युवा ग्रॅज्युएट होऊन बाहेर निघत आहेत. आणि नोकरी किती लोकांना मिळते तर लाखभर लोकांना सुद्धा मिळत नाही. मग 9 लाख लोकांनी काय करायचं? वडिलाचं समजा एखादी रिक्षा असेल आणि पोरग रिक्षा चालवते तर आपण म्हणतो त्याला नोकरी मिळाली, असं नसतं अध्यक्ष महोदय. त्याला दुसरं काहीतरी करायचं असतं पण तिथं संधी मिळत नाही म्हणून त्याला रिक्षा चालवावी लागते. अध्यक्ष महोदय, टपरीवर बसून तिथं कुठेतरी काम करावं लागतं. एखाद्या शेतामध्ये मन नसताना सुद्धा तिथं काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, याला एम्प्लॉयमेंट म्हणत नाही. सरकार जेव्हा तिथं फेल होतं तर मग अशा पद्धतीने मन नसताना सुद्धा या युवांना तिथं काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने आपल्याला पॉवर्टी सायकल ही जर ब्रेक करायची असेल तर युवांना हाताला काम आजच्या तिथं अध्यक्ष महोदय तिथं आपल्या सर्वांना द्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, कर्नाटकचा एक तिथं असणाऱ्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटचा जो अधिकारी आहे तो तिथं वेगळ्या देशांमध्ये जातो, तिथं चर्चा करतो. तिथं चर्चा केल्यानंतर तिथं तायवानला गेला होता कर्नाटकाचा एक अधिकारी. तिथं जाऊन फक्त तिथं चर्चा केल्यानंतर 150-200 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी आली. इथले आपले लोक तायवानला जातात,
3 दिवसामध्ये 4.5 कोटी रुपये खर्च करतात 3 लोक. अरे तुम्ही विमानाने गेला होता का स्वतःचं विमान घेऊन गेला होता आणि तिथे रोल्स रॉयस मध्ये फिरत होता का? मग अतिरिक्त खर्च करायचं कारण काय? एक साधा करार सुद्धा त्यांनी तिथं केला नाही. मग असं जर आपण काम करत राहिलो तर कधी इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येणार? ठीक आहे, कदाचित आपले मंत्री महोदय वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये बिझी असतील, पण हे इन्व्हेस्टमेंट आज नाही आले तर भविष्यामध्ये आपली जी पिढी आहे ती अडचणीत येऊ शकते. अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळामध्ये आपण उत्तर प्रदेशला कुठेतरी असं म्हणायचो एकदम अविकसित राज्य आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर बँकेकडून करण्यात येणाऱ्या गुंतवणुकीच्या बाबतीत आज अख्ख्या देशामध्ये जेवढं लोन दिलं जातं गुंतवणुकीसाठी त्या 16% त्याचा वाटा हा उत्तर प्रदेशला चाललाय. 2013-14 तो वाटा 1% होता आणि आपला वाटा 19% होता. आज त्याच्यामध्येच आपल्या महाराष्ट्राचा वाटा हा 7% आलेला आहे. अध्यक्ष महोदय, जर इन्व्हेस्टमेंटच होणार नसेल तर या मुलांना आपण आजच सांगावं लागेल, बाबांनो ग्रॅज्युएट नका हो, इंजिनियर नका हो, MBA करू नका, आम्हाला तुम्हाला नोकरी देता येणार नाही, असं आजच आपण त्या युवांना तिथं अध्यक्ष महोदय तुझं सांगू. स्टार्टअप इकोसिस्टमच्या मागे बाबतीत आपण 3ऱ्या-4थ्या नंबरला अध्यक्ष महोदय गेलेलो, तिथं सुद्धा गुजरात आता 1 नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, ओडिशा सारखं छोटंसं राज्य तिथं GSW 2 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करते एक कंपनी, आणि मग आपलं राज्य का मागे पडते अध्यक्ष महोदय? अहो तिथं चिप मॅन्युफॅक्चरिंग साठी एक विशिष्ट पॉलिसी केली गेली. ज्या ज्या नवीन कंपन्या चिप मॅन्युफॅक्चरिंगच्या देशामध्ये येतात त्या सगळ्या ओडिशाला चालल्यात. अहो का आपण या बाबतीत एखादी पॉलिसी करत नाही? का याच्यासाठी आपण प्रयत्न करत नाही? अध्यक्ष महोदय, याच्यावर काम नाही केलं तर अतिशय बिकट परिस्थिती येत्या काळामध्ये तिथं होणार आहे. अध्यक्ष महोदय, ज्या इंडस्ट्री आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेल्यात, आता साधं त्यांच्याबरोबर चर्चा तरी करायला पाहिजे की का महाराष्ट्राला तुम्ही सोडत आहात, का इथल्या तुम्ही कर्मचाऱ्यांना सोडत आहात, का इथल्या कामगारांना तुम्ही सोडत आहात? लाईटचं बिल जास्त येतंय का? लाईटचे रेट आम्ही कमी करायचे का? टॅक्स कन्सेशन तुम्हाला देऊ का? तुम्ही एक्सपॅन्शन अजून करता येईल का? अशा प्रकारच्या चर्चा कुठेही तिथं होत नाही. ज्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत त्याच्याबद्दल तर कुणी बोलेनाच. मंत्री महोदयांना वेळ नाही, अधिकाऱ्यांना वेळ नाही, मोठ्या मोठ्या इंटरनॅशनल ट्रिप करायला बरं यांना जमतं, पण या स्मॉल स्केल इंडस्ट्री असतील, मीडियम स्केल इंडस्ट्री असतील, नाही तर ज्या इंडस्ट्री ऑलरेडी आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यामध्ये एक साधी बैठक सुद्धा या लोकांचे अध्यक्ष महोदय होत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की याच्यावर या सरकारने कुठं ना कुठेतरी लक्ष हे दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, व्हाईट पेपर काढले जातात, केंद्र सरकार व्हाईट पेपर काढतं, त्याच्यामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये प्रवेश होऊन जातो. पण ह्याच्यावर तरी व्हाईट पेपर काढा ना, आपल्या कंपन्या या महाराष्ट्रातून का बाहेर चालल्यात याच्यावर थोडासा प्रयत्न करा. कुटुंबान पार्टी फोडणं कदाचित सोपं असू शकतं, पण या महाराष्ट्रामध्ये विकासाच्या बाबतीत आपल्या या महाराष्ट्राला 1 नंबर ठेवणं हे तसं सोपं नाही. जर तुम्ही कामच करणार नसाल तर हे कधीच होणार नाही. अध्यक्ष महोदय, उत्तर प्रदेश जाईल पुढं, त्यानंतर बिहार जाईल पुढं, आणि आपण तसंच गुजरात तर ऑलरेडी आपल्या पुढे तिथं अध्यक्ष महोदय गेलेला आहे. त्यामुळे इथं लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय कुठेतरी गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या MIDCचा प्रश्न अनेक वेळा मी या विधिमंडळामध्ये मांडला. आश्वासन माझ्या मंत्र्यांनी तिथं दिलं होतं, तिथं अध्यक्षांनी बैठक सुद्धा लावली होती. अध्यक्षांनी बैठक लावली, मी तिथं 4 तास बसलो, तिथं मंत्री आले सुद्धा नाहीत. इथं शब्द देऊन सुद्धा शब्द पाळत नाही. आणि विधान परिषदेचा एखादा आमदार जर तिथं बैठक लावतो, त्या बैठकीला तिथं असं लोकांनी निवडून दिलेल्या आमदारांना तुम्ही बोलत नाही. माझा इगो हत होत नाही, मला त्या बाबतीत काय वाईट वाटत नाही, पण नुसतं बैठकीवर बैठकी म्हणजे नुसत्या खुर्च्या गरम करायच्यात का तुम्हाला? माझ्या मतदारसंघातल्या लोकांना खऱ्या अर्थाने तिथं विकास व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि मग MIDC आल्यानंतर आपल्याला हाताला काम मिळेल ही जर इच्छा त्यांची असेल आणि त्याच्या बाबतीत नुसतं राजकारण होत असेल तर मानसिक ताप माझ्या मतदारसंघातल्या लोकांना तिथं होतोय. आणि इथं मुद्दा मांडला की लगेच तिथं बैठक लावतात. आपण बैठक लावून करता काय? जर तुम्ही निर्णय घेणार नसेल तर त्याचा फायदा सामान्य लोकांना कधी होणार? अध्यक्ष महोदय, नुसतं आपण राजकारण जर करत राहिलो ना त्याला कोणाचंही काय भलं होणार नाही. राजकारण नुसतं करणाऱ्या नेत्याचं भलं होतं, सामान्य लोकांचं कधीही भलं होत नाही. त्यामुळे या MIDCच्या बाबतीत अध्यक्ष महोदय एवढा फॉलोअप तिथं मी केलेला आहे, पत्र व्यवहार केलेला आहे, त्याची EPC बैठक सुद्धा तिथं झालेली आहे, त्यांनी परवानगी सुद्धा दिलेली आहे. मग काय अडचण आहे? 90% 95% काम झालं असेल तर साधी तुम्हाला सही करता येत नाही का? मी विरोधात आहे म्हणून आम्ही भूमिका बदलत नसेल, पण माझी भूमिका माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या बाजूनी तर सरळ आहे, त्यांच्या बाजूची आहे. आणि तुम्ही म्हणता विकास करायचा, विकास करायचा, करा ना विकास. साधी सही करायला तुम्हाला काय लागतं? सगळं रेडीमेड करून टाकलंय, पण नाही करायचं. अध्यक्ष महोदय, तुम्ही मला शब्द दिला होता 15-20 मिनिटं बोलायचं. अध्यक्ष महोदय, तिथं आम्ही बोलणार आहे, त्यामुळे आम्ही आमच्या लेवलला तिथं फॉलोअप अध्यक्ष महोदय सुरू केलाय. आता जर प्रायव्हेट
इन्व्हेस्टमेंट येत नसेल, प्रायव्हेट तिथं लोकांना हाताला काम मिळत नसेल, तर मुलांनी काय करायचं? तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करायचा. कुणीतरी पोलीस होण्याचा प्रयत्न करते, गुंडागर्दी त्यांना संपवायची, कोणातरी तहसीलदार बनायचे, कोणातरी तलाठी बनायचे, शेतकऱ्याला मदत व्हावी. अध्यक्ष महोदय, साधी सोपी स्वप्न आहे त्यांची, त्यासाठी कष्ट करतात. आई वडील कमी शिकले असले तरी त्या मुलांना ते शिकवतात, शिकवल्यानंतर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी येऊन त्यांना क्लासेसला पैसे देतात, आणि त्यानंतर काय होतं? तर पेपर फुटे. अनेक वेळा मुद्दा इथं मांडला, तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा हा मुद्दा मांडल्यानंतर आम्हाला उत्तर मिळतं की आजची पिढी सिरियस नाही. 1000 रुपये आम्ही असेच लावतो युवा पिढी तिथं सिरियस होण्यासाठी. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आम्ही अनेक पुरावे अध्यक्ष महोदय तिथं दिलेत. हे सगळे पुरावे ज्याच्यामध्ये FIR केला गेला. FIR तर तुम्ही बघितला तर तिथं सोलापूरला FIR झालेला आहे, सांगलीला FIR झालेला आहे, नगरला FIR झालेला आहे, एका नायब तहसीलदारने FIR केलेला आहे. आणि मी जेव्हा हा मुद्दा इथं मांडला आणि जे काय पेपरमध्ये आलं, तिथले युवा जो बोलतोय की एका तलाठीला 20-20 लाख रुपये घेतले अध्यक्ष महोदय, आणि मी फक्त हा मुद्दा मांडला, युवांची बाजू मांडली, तर आम्हाला मंत्री महोदय महसूल काय बोलतात? ह्यांच्यावर कारवाई. अरे कारवाई करायची करा, आम्ही नाही घाबरत, आम्ही लोकांची बाजू घेतच राहणार, आम्ही या बाबतीत कुठेही हलगर्जीपणा करणार नाही. त्यामुळे माझ्यावर कारवाई करून जर ह्याच्यावर SIT लागत असेल, ह्याच्यावर कुठेतरी लक्ष दिलं जात असेल, ह्याच्यावर जे इन्व्हेस्टिगेशन या पेपर फुटीवर होणार असेल, तर मी जेलमध्ये पण जायला तयार आहे, पण या बाबतीत SIT झाली पाहिजे. आणि जर एखाद्या मंत्र्यावर उलट बोलून, त्यांच्यावर बोलून SIT सहजपणे जर बसत असेल, तर हो, आम्ही म्हणतो या सरकारने या बाबतीत भ्रष्टाचार केलेला आहे. तर नसेल केला तर SIT लावा. मग का तुम्ही पेपर फुटी थांबवू शकत नाही? अध्यक्ष महोदय, या पेपर फुटीच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर अमरावतीला ARN नावाचं एक सेंटर आहे, त्याच्या तलाठी भरतीच्या वेळेस तिथं पेपर फुटला होता. आम्ही हा मुद्दा मांडला, आम्ही याच्यावर बोललो, पण त्याच्यावर कुणी काय कारवाई केली नाही. जेव्हा तिथं जलसंधारण विभागाची तिथं परत एकदा पेपर घेणार होता अध्यक्ष महोदय, 1000 मुलांनी आम्हाला फोन केले, मला नाही या सगळ्या आमदारांना फोन केले असेल. काय म्हणले? ह्या सेंटरवर पेपर फुटी झाली, तिथं परीक्षा घेऊ नका, तिथं परत काहीतरी घोळ होईल. अध्यक्ष महोदय, जसं बोललो तसं झालं, तिथं परत पेपर फुटला. अधिकारी कोण होता? तर त्याच विभागाचा प्रशांत नावाचा एक अधिकारी त्यांनी तिथं पेपर फोडला. अहो, काय या गरीबाली चुकीचं केलं अध्यक्ष महोदय? का पेपर फुटी सातत्याने होते? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काय रॅकेट आहे का? याच्यामध्ये काय 100-200 कोटी कमवण्यासाठी, 1000 कोटी कमवण्यासाठी गरीबाचं जर तुम्ही भविष्य अडचणीत आणणार असाल, तर सरकारने कुठेतरी त्या बाबतीत जी कमिटी फॉर्म केली, त्या कमिटीचा काहीतरी निर्णय घेऊन डायरेक्ट पेपर फुटीच्या विरोधात कायदा करायला काय हरकत आहे? कोण थांबवतंय? का तुम्हाला पेपर फुटी करायचीच आहे का? त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचाच आहे? पैसा घेतल्याशिवाय नोकरी द्यायचीच नाही, असं जर ठरवलं असेल तर तुम्ही सांगा. व्यापमचं जर रेकॉर्ड तोडायचं असेल तर या सरकारने ठरवलं तर तुम्ही करा, पण तुम्ही किती केलं तरी आम्ही युवांची बाजू तिथं मांडणारच. पण आपण अध्यक्ष महोदय याच्यामध्ये न्यूट्रल असता, मुलांची बाजू घेऊन कुठली तरी कारवाई करण्यासाठी या सरकारला तिथं अध्यक्ष महोदय सांगा. मुंबई उच्च न्यायालय सहाय्यक परीक्षा, महाराष्ट्र जलसंपदा विभाग, PhD फेलोशिप परीक्षा, सार्वजनिक बांधकाम, तलाठी भरती, या सगळ्या गोष्टीमध्ये अध्यक्ष महोदय तिथं पेपर फुटी झाली. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टींकडे कुठं लक्ष द्यायची जरूर. अध्यक्ष महोदय, MPSC आम्हाला असं वाटतं की ते सगळ्यात न्यूट्रल एक संघटना आहे, संस्था आहे. अध्यक्ष महोदय, तिथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर लोक घेतली जातात. अध्यक्ष महोदय, आम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात, आणि MPSC मध्ये 40 लोक कॉन्ट्रॅक्टवर घेतली जातात. म्हणजे आम्ही जो मुद्दा मांडतो, जे युवा तिथं आंदोलन करतात, काही तर आत्महत्या करायचं तिथं म्हणतात, हे काय सरकारला काय त्याच्याबद्दल काही सिरियसनेस नाही का अध्यक्ष महोदय? आणि तुम्ही डायरेक्ट MPSC मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती करता, हे कुठेतरी तुम्ही मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहात की आम्ही युवांच्या बद्दल सिरियस नाही. अहो, युवांचे वडील शेतकरी कष्ट करतात, अहो कांदा पिकवतात, अहो कांदा पिकवल्यानंतर आजची कांद्याची काय परिस्थिती आहे? अध्यक्ष महोदय, सहजपणे AC मध्ये बसताना तुम्ही निर्णय घेता. अहो अध्यक्ष महोदय, आज देशामध्ये 13 लाख हेक्टरवर 230 लाख क्विंटल कांद्याचं उत्पादन होतं, आणि आपल्या या देशामध्ये 195 क्विंटल कांदा, लाख क्विंटल कांदा तिथं लागतो. अध्यक्ष महोदय, 35 लाख क्विंटल कांदा आज अतिरिक्त आहे. मग काय एक्सपोर्ट थांबवला? काय याच्यावर निर्णय घेत नाही? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर कहर झालाय. गुजरातमध्ये कांदा मार्च मध्यपासून पुढे कांदा शेतकऱ्याकडे यायला सुरुवात होतो, आणि महाराष्ट्रातला तोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा संपलेला सुद्धा असतो. आता 31 मार्च पर्यंत तुम्ही एक्सपोर्ट थांबवलेला आहे. मग महाराष्ट्राचं नुकसान झालं, अख्ख्या देशाचं 10,000 कोटीचं झालं, ते शेतकऱ्याचं झालं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं 5,000 कोटीचं झालं. आणि मग आता तुम्ही
मार्च अखेरीस तिथे एक्सपोर्ट ओपन करणार, म्हणजे गुजरातल्या शेतकऱ्याला फायदा होऊ द्या आणि महाराष्ट्राचं नुकसान होऊ द्या, आणि महाराष्ट्र सरकार या बाबतीत साधा एक शब्द सुद्धा काढत नाही. अध्यक्ष महोदय, आता अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याने जगायचं नाही का? तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व करता. अध्यक्ष महोदय, ह्या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने काम करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, 19 ऑगस्टला 40% निर्यात शुल्क झाला, 23 वरनं रेट डायरेक्ट 2000 वर आला. परत 28 ऑगस्टला $800 वर तुम्ही एक्सपोर्टची ड्युटी लावली, 4800 वरनं रेट डायरेक्ट 3500 वर आला. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने जर तिथं शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर त्याच्या विरोधात कुणी ना कुणीतरी बोललं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कापसाच्या बाबतीत एकरी खर्च 40,000, आजच्या दराने उत्पादन किती येतं तर 35,000. 5,000 वर्षाला जर शेतकरी कमवत असेल त्याच्यात अध्यक्ष महोदय कसं काय होणार? अहो अध्यक्ष महोदय, बोंड अळीच्या बाबतीत 5 मिनिटं अध्यक्ष महोदय, एवढ्या 2 तास थांबलोय. बोलू द्या ताई, बोलू द्या. जर तुम्हाला असं वाटत असेल शेतकरी आणि युवांच्या बद्दल बोलणं मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा, आपण रेकॉर्डवर आणू. आम्ही जे बोलतोय तर चुकीचं बोलतोय, तुम्ही सांगा. आम्ही सरकारची बाजू घेत नाही म्हणजे आम्ही चुकीचं, अरे पण आम्ही गरिबाची बाजू घेतोय ते महत्वाचं नाही का? अध्यक्ष महोदय, शेलार साहेब बोलले, राजकीय बोलले, मी राजकीय कुठं बोलतोय? मी फक्त वस्तुस्थिती मांडतोय ताई साहेब. बोला बोला. अध्यक्ष महोदय, बोंड अळीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात बोंड अळी आपल्या या राज्यात आणि देशामध्ये अध्यक्ष महोदय आलेली आहे. बोंड अळीमध्ये 30% नुकसान होतं. अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं तर ब्राझील, अमेरिका हे देश BG 7 वर पोहोचलेले आहेत आणि आपण 2 का 3 वर आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर बोंड अळी संपून टाकेलो. ती राज्याला संपवत नाही, ती शेतकऱ्याला संपवते. अध्यक्ष महोदय, आणि कपाशीचा रेट आज किती आहे? तो 10 वर्षापूर्वी होता तोच आज आहे. पेट्रोलचा रेट तेवढा राहिलाय का? फर्टिलायझरचा रेट तेवढा राहिलाय का? डिझेलचा रेट तेवढा राहिलाय का? अध्यक्ष महोदय, सगळ्याचे रेट वाढले पण कपाशीचा रेट वाढू शकला नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीनच्या बाबतीत 18-19 मध्ये 1 एकर लागवड केली तर उत्पादन 8 क्विंटल होत होतं. 23-24 मध्ये 1 एकरावर 6 क्विंटल होतं. खर्च 18,000 होता, आज तो खर्च 24,000 ला अध्यक्ष महोदय गेला. त्यावेळेस भाव 7,000 होता आणि इथं डबल भाव करायचं या सरकारने तिथं सांगितलं आणि आज रेट किती तर 42 अध्यक्ष महोदय रेट आहे. उत्पन्न 56,000 त्या काळामध्ये होतं, नफा 38,000 होता, आज उत्पन्न 25,000 आहे, नफा 1,200 रुपये. अध्यक्ष महोदय, मग याच्यावर आपण बोलणार नाही का? तसा शेतकरी आत्महत्याचा विषय अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब बोलले होते मी आल्यानंतर एक सुद्धा आत्महत्या होणार नाही. बऱ्याच गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. एक आत्महत्या झालीचं अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे, पण आकडे हे वाढतच चाललेत. अध्यक्ष महोदय, आपण कर्नाटकात बघितलं 2021ला 917 होते, 22ला 968 झालं, नोव्हेंबर 23ला 450 झालं. पण महाराष्ट्रामध्ये हा आकडा अध्यक्ष महोदय वाढतच चाललाय. 14 आणि 19च्या 5 वर्षामध्ये 5,000 आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या आणि 19-22 मध्ये 2.5 वर्षामध्ये 1600 आत्महत्या झाल्या. अध्यक्ष महोदय, मी म्हणतो एक आत्महत्या तरी झाले पण ह्याच्यावर काम करा. मराठवाड्यामध्ये 2.5 लाख शेतकरी आत्महत्या करण्याचा विचार करत आहे असा रिपोर्ट आलाय, पण रिपोर्ट बद्दल कुणी चर्चा नाही केली. अध्यक्ष महोदय, आमचं मत एवढंच आहे, चर्चा करा, काहीतरी मार्ग करा, शेतकऱ्याला कुठेतरी मदत करा. अध्यक्ष महोदय, आपण विम्याच्या बाबतीत बोललो, मदत पोहोचली का शेतकऱ्याला? नाही. अहो आम्ही म्हणत नव्हतो 1 रुपयाला द्या, आम्ही म्हणतो 100 रुपये लावा, 200 रुपये लावा, पण अडचणीच्या काळामध्ये विम्याचा पैसा येणं महत्वाचं आहे. आज तिथं कंपनी आणि सरकार भांडते, पण शेतकऱ्याला काय करायचं? व्याजावर 5% महिन्याला त्यांना पैसे घ्यावे लागतात. अध्यक्ष महोदय, वेळेवर पैसा मिळणं फार महत्वाचं आहे. गेल्या वर्षी सातत्याने जो पाऊस आला त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याचे पैसे तिथं अध्यक्ष महोदय आले नाहीत. तर मग या शेतकऱ्याच्या बाजूने आज खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे. कायदा सुव्यवस्था हे सगळे विषय अध्यक्ष महोदय महत्वाचे आहेत, याच्या खोलामध्ये मी जाणार नाही. आज जर आपण बघितलं, मला फक्त जाता जाता एवढंच सांगायचंय की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्यांनी एक गोष्टीची जबाबदारी घ्यावी. कोण तुमच्यापाशी येतं याचा अंदाज तरी घ्या. गुंड लोक येतात तुमच्याबरोबर फोटो काढतात, मंत्रालय येऊस तर रील काढतात. समजूया, असं समजूया मंत्र्यांना माहित नाही, पण अध्यक्ष महोदय तो फोटो बाहेर गेल्यानंतर बाहेर एक संदेश जातो, हे सरकार गुंडाचं ऐकते, गुंडाला कुणी हात लावणार नाही. अध्यक्ष महोदय, एक पुण्याचा कुठला तरी गुंड त्याने कितीतरी मर्डर केलेत. सीपीला जेव्हा बोलवलं, सीपीकडे जाताना भला मोठा ताफा येऊन गेला, रील बनवला, परेड केली आणि दुसऱ्या दिवशी रील पब्लिक केली. मग लोकांनी काय समजायचं की गुंडाबरोबर पोलीस आहेत, मंत्री आहेत? मग असं जर लोकांना हे परसेप्शन गेलं, मग आम्ही असं समजायचं का लोकसभेमध्ये
गुंडाचा वापर केला जाईल, विधानसभेमध्ये गुंडाचा वापर केला जाईल, पैशाचा वापर केला जाईल. अध्यक्ष महोदय, हा सिग्नल अतिशय वाईट सिग्नल आहे आणि आपल्या या महाराष्ट्रासाठी तर अतिशय वाईट सिग्नल आहे. त्यामुळे या बाबतीत मंत्री महोदयांनी सुद्धा काळजी घ्यावी आणि हे जे गुंड मोकाट फिरतायत त्यांना एकदा जेलमध्ये टाकावं आणि त्या बाबतीत कारवाई घेतली तर मी होम मिनिस्टर साहेबांना तिथं मानेल. साहेब, या सगळ्या गोष्टींमध्ये हे सरकार लक्ष देईल अशी अपेक्षा आम्ही सर्वजण करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच म्हणतो की एसआयटी तुम्ही एका सामाजिक कार्यकर्त्यांवर तिथं जर करत असाल तर एकदा पेपरफुटीच्या बाबतीत करा. जे प्रोजेक्ट बाहेर गेले त्याच्या बाबतीत गेला. एखादा आमदार गोळीबार करतो, गोळीबार केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात अतिशय खालच्या पातळीवर जाऊन काही गोष्टी तो बोलतो, त्याची एसआयटी तुम्ही लावा. आणि ज्या ज्या एसआयटी याच्या आधी लागल्यात त्या एसआयटीचं काय झालं ह्याचा तरी अभ्यास करा. का इथं मांडायचा मुद्दा एसआयटी बनवायची सगळं विसरून जायचं. अध्यक्ष महोदय, जो लाठीचार्ज झाला त्याच्या एसआयटी बद्दल काय झालं? महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला, तिथं 14 लोक दुर्दैवाने मृत्युमुखी पडले, त्या एसआयटीचा अध्यक्ष महोदय काय झालं? तर मग एसआयटी फॉर्म करायची असेल तर पूर्णत्वात न्या. तुम्ही आमच्यावर जर काय तिथं क्लेम करत असाल तर आमचं म्हणजे एसआयटी कशाला? ज्युडिशियल एन्क्वायरी करा अध्यक्ष महोदय. पण असं फक्त राजकीय दृष्टिकोनातून एसआयटी फॉर्म करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने सामान्य लोकांसाठी एसआयटी फॉर्म करून त्याच्यावर मार्ग निघावा अशीच विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य संजय केळकर. अध्यक्ष महोदय, 293च्या विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये समोर एक बोट आहे आणि 4 बोट विरोधी पक्षाकडे आहेत, अशा प्रकारचा हा प्रस्ताव आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, कारण एकीकडे ज्यांनी गरिबी हटावच्या घोषणा ज्या आहेत त्या अनेक वर्ष सत्तेवर असताना दिल्या, गरिबी हटली नाही, परंतु आताच्या सरकारने गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून 25% बीपीएल खालच्या लोकांना 25% लोकांना गरिबीच्या रेषेच्या बाहेर आणलं. याचं खरं म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. 10 नंबर. आणि त्यामुळे शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून असेल 9 कोटी शेतकऱ्यांना आज वितरण होत आहे. अध्यक्ष महोदय, 80 कोटी लोकांना अन्नधान्य योजनेच्या माध्यमातून मोफत धान्य मिळते. अध्यक्ष महोदय, 50 कोटी जनधन खाती या देशामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये उघडली गेली. अध्यक्ष महोदय, आणि 50 कोटी लोकांना आयुष्यमान योजनेच्या माध्यमातून 5 लाखाचं कार्ड मिळालं. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे कशा करता ही बरोबरी करताय आधीच्या सरकाराची, काँग्रेसच्या सरकाराची आणि गेली 10 वर्ष मोदी सरकारची. एवढं भरभरून गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून देत आहेत, दिलंही आहे आणि त्या कर्तव्य भावनेने देत आहेत. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास असलेलं सरकार जे आहे ते डबल इंजिन सरकार केंद्रामध्ये आहे मोदी सरकार आणि राज्यामध्ये आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये देखील जे राज्याचं बजेट माननीय अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं, यामध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार आहे, हे महायुती सरकार आहे, हे या योजनेच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मी सुरुवातीला म्हटलं की 4 बोट तर तुमच्याकडे आहेत, 1 बोट तुम्ही समोर दाखवण्याचा हा केविलवाडा प्रयत्न करताय. जे गेल्या 50 वर्षात झालं नाही ते या ठिकाणी करून दाखवलं. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी 12,000 रुपये शेतकऱ्याला या डबल इंजिन सरकारमुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मिळत आहेत, शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून. अध्यक्ष महोदय, मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची देखील भूमिका जी आहे ती या सरकारने घेतलेली आहे. आणि 8 लाख सौर कृषी पंप जे आहेत ते देण्याचे निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मग बंदर विभाग असेल, परिवहन विभाग असेल, या माध्यमातून हा ट्रिपल इंजिन, आता एक अजून इंजिन जोडलेलं आहे. ठीक आहे, मी म्हणतोय ते केंद्र आणि राज्यातलं इंजिन आता महाराष्ट्रामध्ये. अध्यक्ष महोदय, यामध्ये मी एक शासनाला सूचना करणार आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी निरनिराळे आंबा उत्पादक शेतकरी जे आमच्या कोकणामधले आहेत, या आंबा उत्पादक शेतकरी हा गेली 10 वर्षापासून अडचणीत आहेत, किंबहुना त्याही पेक्षा जास्त. निरनिराळ्या हवामानामधले बदल असतील, निरनिराळ्या कारणामुळे, आणि आंबा हे अतिशय नाजूक पीक आहे आणि या आंबा उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची गरज आहे. त्याचं कंबरड जे आहे ते अक्षरशः गेल्या 10 वर्षामध्ये मोडलेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
आंबा उत्पादक शेतकऱ्याला देखील याच्यामध्ये विशेष अनुदान दिलं जावं अध्यक्ष महोदय, आणि आंबा उत्पादक शेतकऱ्याला या निमित्ताने दिलासा द्यावा अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अनेक प्रकारचं ड्रग्सच्या संबंधामध्ये देखील या प्रस्तावामध्ये म्हटलेलं आहे. मी तर खरं म्हणजे आमच्या सरकारचं आणि गृहमंत्र्याचं अभिनंदन करीन की 1,50,000 कोटी रुपयाचं ड्रग जे आहे ते पकडलं गेलं अध्यक्ष महोदय. याच्यापूर्वी कधी पकडलं जात नव्हतं. ड्रग येत नव्हते असा विषय आहे का या पुढच्या आधीच्या सरकारांमध्ये? परंतु हे ड्रग जे आहे ते त्यांनी पूर्णपणे फिल्डिंग लावून त्या ठिकाणी पकडलं गेलं आणि त्याच्यामुळे या सगळ्या ड्रगच्या व्यापाराला जो आहे तो निश्चितपणे आळा बसेल आणि सरकार ही पूर्णपणे यांचं कंबरडं मोडल्याशिवाय थांबणार नाहीये. अशा प्रकारची ही ऍक्शन जी आहे ती आपल्याला निर्णया ठिकाणी बघायला मिळते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अवैधरित्या निरनिराळ्या प्रकारच्या धंद्याच्या बद्दल देखील म्हटलेलं आहे. या ठिकाणी पोलिसांवर पडत असलेल्या ताण या संबंधात देखील म्हटलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि माझी सरकारचं अभिनंदन करत असताना विनंती देखील आहे की अध्यक्ष महोदय, पोलीस वसाहतींकरता आणि पोलीस कुटुंबाच्या करता या सरकारने जेवढं मदत केलेली आहे, या सरकारने जेवढी निधीची तरतूद केलेली आहे, त्यांच्या वस्त्या असतील, वसाहती असतील, तेवढी कोणी केलेली नाही. अशा प्रकारची भूमिका जी आहे ती पोलिसांच्या पाठीशी उभी राहण्याची भूमिका सरकारने घेतलेली अध्यक्ष महोदय. माझी या निमित्ताने विनंती आहे की देशामध्ये जवळजवळ 21 राज्यामध्ये निवृत्तीचं वय जे आहे हे निवृत्तीचं वय 60 वर आहे, काही ठिकाणी 62 वर पण आहे. माझं विशेष करून पोलीस खात्याच्या संबंधामध्ये ज्यांना ऐच्छिक आपण ठेवू शकता ही मागणी मागेही मी केली होती की हे वयाची अट जी आहे ती 60 पर्यंत वाढवावी. अनेक सक्षम असे अधिकारी जे आहेत ते आपल्याला महाराष्ट्रामध्ये सेवेसाठी उपलब्ध राहतील. सर्वच कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये ही मागणी आहे, पण प्रायोरिटीने पोलीस खात्यामधल्या लोकांची ही वयोमर्यादा 60 करावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हुक्का पार्लरच्या संबंधामध्ये देखील पोलीस खात्याने मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करून ठाण्यासारख्या शहरामध्ये हुक्का पार्लर पूर्णपणे बंद झाली नसलं तरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करून हे हुक्का पार्लरवर आळा घातलेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही मोठी मोहीमच चालवली आणि या दृष्टीने देखील पोलीस खात्याने या मोहिमेमध्ये भाग घेतला आणि निरनिराळ्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून यावर आळा बसलाय. परंतु उरलेल्या गोष्टी देखील या ठिकाणी आळा बसण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अनधिकृत प्रकारचे जे गेम्स आहेत हे तरुणाईला जी आहे ती एका वेगळ्या दिशेला नेणारी आहेत. या ठिकाणी अनधिकृत प्रकारचे काही ठिकाणी जे गेम्स चालतात त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात हा एक प्रकारचा जुगार आहे आणि त्यामुळे हे तरुणांसाठी घातक आहे. याच्यावर देखील छापे घालून याचा एक मोठा ड्राईव्ह करून याच्यावर छापे घालून ही दुकानं जी आहेत ती निरनिराळ्या ठिकाणी चालू आहे ती बंद व्हायला पाहिजेत. अशा प्रकारची अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, या महापालिकेच्या संबंधामध्ये किंवा भरतीच्या संबंधी देखील कंत्राटी कामगारांच्या संबंधी देखील अध्यक्ष महोदय, ठाणे महानगरपालिकेत तर 2016 नंतर जे 1830 कामगार आहेत यांना 7वा वेतन आयोग जो आहे तो लागू झालेला आहे, परंतु प्रत्यक्ष त्याची कार्यवाही झालेली नाही. माझी या निमित्ताने मागणी आहे की हे जे 1830 कामगार आहेत यांना हा 7वा वेतन आयोगाची कारवाई जी आहे ती तातडीने सुरू करण्याचे निर्देश द्यावेत अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अनुकंपा तत्वावरची जी भरती आहे ती अनुकंपा तत्वावरची भरती देखील 6-6 महिने वर्षभर रखडलेली आहे आणि अनुकंपा भरती आणि वारस हक्काची भरती सफाई कामगारांसाठी याच्यामध्ये 2 प्रकारचे फरक आहेत. अनुकंपाची आपल्याला तातडीने करता येऊ शकते. वारसा हक्काची जी आहे ती कोर्टामध्ये जरी त्याची केस अडकलेली असली तरी शासनाने देखील हीच भूमिका घेतलेली आहे की जो म्हणून घाणीत काम करतो त्या सगळ्यांना वारसा हक्काने भरतीमध्ये सहभाग करून घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि हे देखील महापालिकेच्या माध्यमातून केलं जावं अध्यक्ष महोदय. मेट्रोचं काम थांबवता येणाऱ्यांनी आणि त्या निरनिराळ्या ठिकाणी जलयुक्त शिवारचं काम देखील स्थगिती देणाऱ्या सरकारमधल्या सदस्यांनी याच्यावर बोलू नये. मेट्रोचं जाळं जर कोणी पसरवलं असेल तो 2014 सालापासून फडणवीस सरकारने त्याची सुरुवात केली आणि हे जाळं जे आहे ते निरनिराळ्या ठिकाणी पसरत गेलं आणि या डबल इंजिन सरकारने तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये देखील पूर्ण देशभर या मेट्रोचं जाळं पकडून एक प्रकारची मोठी क्रांती या ठिकाणी घडून आणलेली आहे. अध्यक्ष महोदय, मग रेल्वे स्टेशनच्या संबंधी असेल, वंदे भारत गाड्यांच्या संबंधी मध्ये असेल, खऱ्या अर्थाने या ठिकाणी
निधीची तरतूद आणि प्रत्यक्ष कार्यवाही जर केली असेल तर या सरकारने केली आहे. अध्यक्ष महोदय, विविध भागामध्ये निरनिराळ्या प्रकारची जी कंत्राटी भरती आहे या कंत्राटी भरतीच्या संबंधामध्ये देखील ही गतिमान होण्याच्या दृष्टीने, नुसती भरती आणि कंत्राटी भरती ही देखील गतिमान होण्याच्या दृष्टीने शासनाने एक मोठा ड्राईव्ह घेण्याची गरज आहे. कारण की तरुणांना या संबंधामधल्या तरुणांची ही एक प्रकारची गरज आहे. रिकाम्या हाताला काम आणि तहानलेल्याला पाणी अशा प्रकारची भूमिका जी आहे ती महायुती सरकारची आहे. आणि त्याच्यामुळे कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून असेल किंवा निरनिराळ्या योजनेच्या माध्यमातून असेल, तरुणांना रोजगार देण्यासाठी हे सरकार जे आहे ते विविध माध्यमातून जे आहे ते प्रयत्नशील आहे. त्याचे देखील मी अध्यक्ष महोदय अभिनंदन करतो. आणि या प्रस्तावाच्या संबंधामध्ये सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे ज्यांनी स्थगिती दिली, ज्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही, ज्यांच्याकडे 4 बोटं आहेत त्यांनी समोरच्यांकडे 1 बोट दाखवू नये, अशा प्रकारचाच हा प्रस्ताव आहे असं मी म्हणेन. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सहस्राम कोरोटे. आपण मला त्यानंतर शिवसेना 293च्या प्रस्तावावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद करतो. अध्यक्ष महोदय, आपण तुम्ही करा. महाराष्ट्रामध्ये अनेक विषयावर आपण या सभागृहाच्या माध्यमातून बोलत असतो. अध्यक्ष महोदय, आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि सभागृहात बोलतो की आपण सिंचनाच्या अनेक प्रकारच्या आपण सोयी सुविधा आपलं उपलब्ध करून देतो. पण अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा आदिवासी मतदारसंघ आहे, जंगलानं व्यापलेला मतदारसंघ आहे. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय सिंचनाच्या काही प्रमाणामध्ये सोयी आहे, पण एक आमच्याकडे कुवाढास नाला प्रकल्प म्हणून आहे. काँग्रेसची ज्यावेळेस सरकार होती 2006ला, त्यावेळेस प्रस्ताव सादर करण्यात आला होता आणि बाकीच्या सर्व डिपार्टमेंटची त्या प्रकल्पाला एनओसी मिळाल्या. आणि त्यामुळे त्या कुवाढास नाल्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील माझ्या विधानसभा क्षेत्रातील सालेकशा तालुक्यातील बाकलसरा, पांढरी, पाऊळदवणा, खेडेपार, सोनपुरी, बामणी, पात्री, कहाली, निंबा, रोंडा, पानगाव, मुंडीपार, रामाटोला, कोलगड, भानुसला, नानवा, जांभळी, ब्राह्मणटोला, कुंभारटोला या गावांकरता जवळजवळ 4,000 हेक्टरची सिंचनाची व्यवस्था होणार होती. पण अध्यक्ष महोदय, ह्याकडे कुठल्याही प्रकारचं याचं आम्ही अनेकदा, मी सुद्धा 2019 पासून पाठपुरावा करत आहे, पण याच्यावर शासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारचं आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी विनंती करतो की हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. ह्या प्रकल्पावर जर शासनानं लक्ष दिलं तर नक्कीचपणे 4,000 हेक्टरला तिथल्या शेतीला सिंचनाच्या सोयी उपलब्ध होतील. अध्यक्ष महोदय, त्याच प्रकारे आमच्याकडे एक काशी नाला प्रकल्प म्हणून आहे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 15 वर्षापासून एक काशी नाला बांध आहे, त्याला आपल्याला अडवायचं आहे. त्याच्यासाठी काय होतं तर 1,77,000 रुपयाचं त्याची ड्राइंग बदलवण्यासाठी त्याला पैसे द्यायचे, शासनाला पैसे द्यायचे होते. पण अध्यक्ष महोदय, माझा कार्यकाल सुद्धा निघून गेला, जवळजवळ आता निघत आहे, 4.5 वर्ष झाले. सरकारकडे, शासनाकडे आम्ही वेळोवेळी मागणी करतो, 1,77,000 रुपये त्याची ड्राइंग चेंज करण्यासाठी देऊ शकत नाही. आणि अध्यक्ष महोदय, ही पाळी आली का आज ह्या सभागृहाच्या माध्यमातून सरकारला सांगण्याची पाळी आली का हो, तो जो काशी नाला आहे त्या काशी नाल्याची ड्रायव्हिंग चेंज करण्यासाठी आपण 177 लाख रुपये द्या, जेणेकरून त्या 1,77,000 जर मिळाले तर तिथली ड्रायव्हिंग चेंज होईल आणि त्या भागामध्ये असणाऱ्या सर्व आमच्या धान उत्पादक शेतकऱ्याला त्याचं पाणी मिळेल, त्याच्या सिंचाई होईल आणि तिथल्या शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळेल. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे विजेचा मोठा प्रश्न आहे. मागील सरकारनं, युती सरकारनं जेव्हा सरकारमध्ये होते 2016-17ला त्यावेळेस म्हटलं होते की आम्ही शेतकऱ्यांची वीज म्हणजे कृषी पंपाची विजेचे बिल माफ करणार.
त्यावेळेस माझ्या भागातील, माझ्या विधानसभा क्षेत्रातील अनेक शेतकरी आहे ज्यांच्यावर आज 5 लाख, 3 लाख, 4 लाख अशा प्रकारचे विजेचे बिल झालेले आहे. त्यांनी त्यावेळेस बिलच भरले नाही. सरकार वीज माफ करणार आहे, विजेचे बिल माफ करणार आहे, विजेचे बिल माफ करणार आहे. आणि म्हणून आज त्या शेतकऱ्यावर आज मोठी भयंकर पाळी आलेली आहे की आता आपण पैसे कुठून भरावं. आणि म्हणून अनेक शेतकऱ्याचे कनेक्शन कपत आहेत. अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्यांच्या कनेक्शन कापू नये, त्यांच्या विजेचे बिल माफ केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मागे सरकार जेव्हा हे महायुतीची सरकार बसली त्यावेळेस घोषणा केली होती की आपण शेतकऱ्याला 12 तासपर्यंत आपण वीज पुरवठा देऊ. पण अध्यक्ष महोदय, 12 तास कुठं गेलं? 8 तास सुद्धा बरोबर वीज मिळून नाही राहिली. आणि शेतकऱ्यांकडे हा विजेचा जो कृषी पंपासाठी शेतकऱ्यांसाठी खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की जे सरकार आम्हाला 12 तास वीज पुरवठा करणार होती, आता आपला तो वीज पुरवठा गेला कुठं. आणि म्हणून आपल्या वतीनं मी विनंती करतो की शेतकऱ्याला सरकारनं कमीत कमी 12 तास वीज पुरवठा केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे आमगाव नगर परिषद आहे. ते आमगाव नगर परिषदची निर्मिती 2017ला झाली. पण अध्यक्ष महोदय, आतापर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची निवडणूक नाही झाली. म्हणजे आता जवळजवळ 7 वर्ष, 6.5 वर्ष होऊन गेले. सरकारला आणि शासनाला सांगता सांगता आम्ही थकून गेलो. पण आतापर्यंत कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी निवडणूक नाही. अध्यक्ष महोदय, गोष्ट काय झाली, त्या ठिकाणचे 8 गावं त्या नगर परिषद क्षेत्रामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्या शेतकऱ्याला ज्या ग्रामीण भागाच्या योजना मिळायला, नागरी सुविधा मिळायला पाहिजे, त्या ग्रामीण भागाच्या कुठल्याही प्रकारच्या योजना मिळत नाही. अध्यक्ष महोदय, त्या तिथल्या शेतकऱ्यांना शेती, गुरांचे गोटे, त्या गावामध्ये ग्रामीण भागाचे जे रोड, रस्ते किंवा ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे तो सुद्धा विकास त्या ठिकाणचा थांबलेला आहे. आणि नगर परिषद नसल्यामुळे, तिथं बॉडी नसल्यामुळे शहरी भागाचा सुद्धा अध्यक्ष महोदय विकास थांबलेला आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाची गोष्ट केली असता माझ्या क्षेत्रामध्ये आमगाव ते सालेकसा 3 राज्यांना जोडणारा हा रस्ता आहे. त्या रस्त्यावर वाघ नदीवर एक मोठा पुलिया आहे. मागील 2 वर्षापासून मी सरकारला पैशाची मागणी करतो की त्या पुलियाला बनवण्यासाठी, पुलियाची निर्मिती करण्यासाठी आपण आम्हाला निधी तयार करून द्या. आज अध्यक्ष महोदय, त्या पुलियावरून जात असताना भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आम्ही तिथली जड वाहतूक सुद्धा बंद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, पावसाळ्यात असो किंवा केव्हाही त्या ठिकाणी खूप मोठा अपघात होऊ शकते, खूप मोठी हानी होऊ शकते. पण सरकारच्या वतीनं कुठल्याही प्रकारचे अध्यक्ष महोदय त्याकडे लक्ष देण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये राज्यातील अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पोलीस पाटील, ग्रामपंचायत संगणक परिचालक, कर्मचारी यांचे खूप मोठे आंदोलने झाले. हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनसाठी जवळजवळ 5 लाख कर्मचारी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आले. अध्यक्ष महोदय, राज्यातील अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांच्या खूप काही मोठ्या मागण्या नाही. यांच्या मागण्या अशा आहे की अंगणवाडी सेविका यांना अनेक प्रकारचे त्यांना काम करावं लागते. तर त्यांच्या मागण्या आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन किमान वेतन 26,000 रुपये फक्त दिलं पाहिजे, एवढीच त्यांची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, किमान वेतनासोबत निवृत्ती वेतन देण्यात यावे. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे अंगणवाडी कर्मचारी हे संविधानिक पद असून त्यांना ग्रॅज्युटी मिळावी. शासनाने ठरविल्याप्रमाणे 4G मोबाईल देण्यात यावे, एवढ्या त्यांच्या मागण्या. अध्यक्ष महोदय, सरकारनं त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. जवळजवळ आता 2 महिन्यापासून त्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर ह्या उपोषणावर बसलेल्या आहे. पण सरकारचे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे लक्ष नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. अध्यक्ष महोदय, अंगणवाडी आशा वर्करची खूप मोठी त्यांना काम करावं लागतो, गावामध्ये जावं लागतो, रात्रीच्या बेरात्री उठून जावं लागतो. गर्भवती महिलांना त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी न्यावा लागतो आणि त्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी त्यांना रात्र काढावं लागतो. पण अध्यक्ष महोदय,
त्यांना तुटपुंज्या मानधनावर त्यांना जगावं लागतो. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्या वतीनं मी शासनाला आणि सरकारला विनंती करतो की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्याकडे प्रामुख्यानं लक्ष देण्यात यावे. नक्कीचपणे अध्यक्ष महोदय, रोजगाराच्या बाबतीत बोलत असताना आमच्याकडे एक मोठी MIDC आहे. त्या MIDC मध्ये कुठल्याही प्रकारचे उद्योग नाही. MIDC ते एकतर आदिवासी समाजाचे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जमिनी गेल्या, त्यांना खूप कमी प्रमाणामध्ये त्यांना त्याचा मुआवजा मिळाला, पण त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एकही कुठलाही प्रकारचा उद्योग नाही. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे मोहफुलं मोठ्या प्रमाणात मिळतो, आमच्याकडे जंगल असल्यामुळे, आणि त्यामुळे आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी संत्र्यावर प्रक्रिया करणारा उद्योग तयार होतो, द्राक्षावर प्रक्रिया करणारा उद्योग होतो, मोसंबीवर प्रक्रिया करणारा उद्योग तयार करतात. पण अध्यक्ष महोदय, आमच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोहफूल मिळतात. जर मोहफुलावर प्रक्रिया करणारा जर उद्योग आपण त्या MIDC मध्ये सरकारच्या वतीनं स्थापन करण्यात आला तर नक्कीचपणे त्या ठिकाणी जे मोहफुलं वेचून आणणारे लोक आहेत त्यांच्या मोहाला भाव मिळेल आणि तिथं बेरोजगार युवकांना सुद्धा त्या कारखान्यामध्ये काम मिळेल. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद करतो. जय हिंद. माननीय सदस्य वैभव नाईक. अध्यक्ष, विरोधी पक्षांनी मांडलेल्या 293 वर या प्रस्तावावर बोलण्यास मी या ठिकाणी उभा आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महत्वाचं पीक असलेलं आंबा आणि काजू, खरं तर या प्रस्तावामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी आधारभूत किंमत न मिळाल्यामुळे, शेतीवर मोठ्या प्रमाणात कर्ज झाल्यामुळे आत्महत्या केल्याचं या प्रस्तावात नमूद केलेलं आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातला शेतकरी हा मान सन्मानाने या ठिकाणी शेती करतो. सरकारने जी काही मदत देईल ती मदत घेऊन हा शेती करण्याचा प्रयत्न करतो. सरकारने दिली तर ठीक आहे, नाही दिले तर तो या ठिकाणी आपल्या कष्टातनं या ठिकाणी मेहनत करून हे पिकं या ठिकाणी घेत असतो. खरं तर आता मगाशी केळकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आंबा आणि काजूचं उत्पादन ह्या वर्षी 15% जास्त नाहीये. खरं तर काजू हे महत्वाचं पीक या जिल्ह्यातील आहे. आज जिल्ह्यातील काजूच्या पिकाला जवळजवळ 180 रुपयापर्यंत दर मिळाला पाहिजे, परंतु आता दुर्दैवाने 110 रुपये आज कारखानदारांनी दर मांडलेला आहे. शेजारी असलेल्या गोवा राज्यामध्ये मात्र 150 रुपये हमीभाव या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आज शासनाने, केंद्र शासनाने असू दे, स्वामीनाथन आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे ज्याप्रमाणे उत्पादन होतं त्याप्रमाणे उत्पादन खर्च होतं त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या आधारभूत किंमत मिळाली पाहिजे. काजूचा उत्पादन खर्च आज वाढतोय, परंतु 110 रुपयापेक्षा जास्त आज काजूचा दर जाहीर झाला नाही. खरं तर गोवा राज्यामध्ये काजू बोर्ड स्थापन झालं, आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा काजू बोर्ड स्थापन झालंय म्हणून गेल्या वर्षी जाहीर करण्यात आलं, परंतु या बोर्डाचं अजूनही कामकाज या ठिकाणी सुरू झालं नाही. आज काजू बोर्डामध्ये किंमत शासनाने या ठिकाणी आधारभूत किंमत असली पाहिजे, ती किंमत अजूनही शासनाने जाहीर केली नाही. खरं तर आज आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आता काजूचा हंगाम सुरू झालेला आहे, शेतकऱ्यांनी आंदोलनं करण्यास सुरू केलेली आहेत आणि त्यामुळे आधारभूत किंमत 150 रुपये तरी, ज्याप्रमाणे शेजारी गोवा असलेल्या राज्यामध्ये 150 रुपयाने तिथले संघ असून देत, तिथला APMC असून देत, या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी किंमत घेतली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सुद्धा यामध्ये हस्तक्षेप करावा आणि जिल्हा बँक असून देत, इतर नॅशनलाइज बँका असून देत, पणन संस्था असून देत, या सगळ्यांना एकत्र घेऊन सरकारने या ठिकाणी आधारभूत किंमत 150 रुपये तरी या ठिकाणी केली पाहिजे. तर हा काजूचा या ठिकाणी जो बेरोजगारांनी व्यवसाय सुरू केलाय, बेरोजगारांनी शेती केली काजूची, ती या ठिकाणी फळबागायतदार केली आहे, ही या ठिकाणी टिकेल. खरं तर आपण म्हटलं असाल की या प्रस्तावामध्ये सुद्धा पीक विम्यासंदर्भात, फळ पीक विम्यासंदर्भात या प्रस्तावामध्ये आपण विरोधी पक्षांनी मांडलेला आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा फळ पीक मध्ये या ठिकाणी आपण अनेक ठिकाणी पीक विमा उतरलाय, परंतु दुर्दैवाने खरं तर हा पीक विमा शासनाने ज्याप्रमाणे नुकसान होतं त्याप्रमाणे लवकरात लवकर हा जाहीर झाला पाहिजे. दुर्दैवाने सरकारने या ठिकाणी सरकारचा हप्ता गेल्या वर्षीचा या वर्षीच्या नोव्हेंबर-डिसेंबर मध्ये भरला आणि त्यामुळे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास जानेवारी उघडलं. आणि हा सरकारने खरं तर आपला पीक विम्याचा जो काही हप्ता असेल, आपला जो काही शेअर असेल, तो सरकारने ज्यावेळी शेतकरी भरतात त्याचवेळी तो भरला तर शेतकऱ्यांना सुद्धा योग्य या ठिकाणी मिळेल. खरं तर आज मगाशी सगळ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की शेती टिकली पाहिजे, तर शेतकऱ्यांना सुद्धा मदत करण्याचं काम सरकारने या ठिकाणी केलं पाहिजे. आज गेल्या वर्षी सरकारने 2 वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना जाहीर केलं होतं
की 50,000 रुपये सनागृह अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार. अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते अनुदान जमा झालं नाही ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खावटी कर्ज म्हणून आहे की अनेक ठिकाणी 7/12 अनेक नावं असतात, परंतु जो प्रत्यक्ष शेती करतो त्याला जिल्हा बँकेच्या माध्यमातून खावटी कर्जाच्या स्वरूपात 25,000 रुपयांपर्यंत लिमिट या ठिकाणी आहे. ते 25,000 रुपयाचं लोक घेतात आणि ताबडतोब ते भरण्याचा प्रयत्न वर्षभरात करतात. परंतु सरकारने 2 वेळा सरकारने जाहीर केलं की हे खावटी कर्ज आम्ही माफ करू, परंतु अजूनही प्रत्यक्षात हे खावटी कर्ज माफ झालं नाही. आज खावटी कर्जावर जिल्हा बँक व्याज आकारते, त्यामुळे शेतकऱ्यांना आता व्याजावर व्याज धरून ही रक्कम मोठ्या प्रमाणात ही रक्कम झाली आहे. त्यामुळे मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती की यावर्षी ही खावटी कर्जाची माफी या ठिकाणी जाहीर करावी आणि प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करावी आणि शेतकऱ्यांना या कर्जमुक्तीतनं बाहेर पडावं अशी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी विनंती आहे. आज आपण बघत असाल की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा या 293च्या प्रस्तावावर मांडला आहे. एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये येऊन गोळीबार करतो, असे अनेक प्रश्न आहेत. जिल्ह्यातील नव्हे राज्यातील अनेक प्रश्न आहेत. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज एक सत्तारूढ असलेला माजी खासदार, त्याच्यावर असलेले सत्तारूढ पक्षाचे कार्यकर्ते आमच्या भास्कर जाधवांच्या कार्यालयासमोर जाऊन या ठिकाणी ओरडाओरड करतात, तिथे दगडफेक करतात. पोलीस मात्र एकतर्फी कारवाई या ठिकाणी करतात, शिवसैनिकांवर गुन्हे नोंद करतात, त्यांना अटक केली जाते, त्यांना 4-4 दिवस जेलमध्ये टाकलं जातं. परंतु सत्तारूढ पक्षाच्या मात्र एकाही सदस्याला एकाही पदाधिकाऱ्याला त्या ठिकाणी अटक केली जात नाही. हा दुजभाव या ठिकाणी कुठेतरी कायदा सुव्यवस्था या राज्यातील आहे की नाही, एकतर्फी कारवाई करण्याची जी भूमिका असेल ही मात्र पूर्णपणे चुकीची आहे. कायदा सुव्यवस्था टिकवायची असेल तर सगळ्यांवर कारवाई केली पाहिजे. जो कोण कायदा तोडेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, परंतु ही कारवाई होत नाही. आज अंगणवाडी सेविकेचं सुद्धा खरं तर गेले 2 महिने अंगणवाडी सेविका 2 महिन्यापूर्वी सातत्याने आंदोलन करत होती. आमच्या जिल्ह्यातील कमलताई परुळेकरांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये आंदोलन होत होतं. परंतु या अंगणवाडी सेविकांना आमच्या जिल्ह्यातच फक्त एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तिथल्या बाल विकास अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणा त्यांच्या असलेल्या रोषामुळे एका दिवशी 75 अंगणवाडी सेविकांना बडतर्फ केलं. का तर ते मोर्चामध्ये त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. एवढंच नव्हे तर आंदोलन संपल्यानंतर सुद्धा त्यांना ताबडतोब घेण्यात आलं नाही. खरं तर ह्या अंगणवाडी सेविका तुटपुंच्या पगारावर या ठिकाणी काम करतात. एखादं त्यांना पगारवाढ म्हणून आंदोलन करतात आणि आंदोलनं दडपण्याचा प्रयत्न ह्या शासनामार्फत जो काय चाललाय तो पूर्णपणे चुकीचा आहे. आपल्या मार्फत शासनाने त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे की हे लोक हे करतात, अंगणवाडी सेविका हे सामान्य अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्यावर अशी कारवाई करू नये आणि ज्या काय कारवाई असतील तर त्या कारवाई मागे घ्याव्यात अशी आपल्या मार्फत या ठिकाणी विनंती आहे. आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी तेवढंच सांगतो की शेतीच्या माध्यमातून सरकारने ज्या योजना राबवल्या त्या प्रत्यक्ष योजना या ठिकाणी अंमलबजावणी झाली पाहिजे. आज काजूला खरं तर शेतकऱ्यांचा उद्रेक होण्याच्या आधी काजूला हमीभाव या ठिकाणी मिळाला पाहिजे. योग्य हमीभाव असला तर या ठिकाणचा शेतकरी आमचा टिकेल. आज गोवा राज्यामध्ये असू देत, इतर राज्यामध्ये असू देत, ज्याप्रमाणे हमीभाव मिळतो त्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या सरकारने हा हमीभाव जाहीर केला पाहिजे. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सन्माननीय सदस्य श्रीमती भारती लवेकर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावाच्या विरोधामध्ये या ठिकाणी बोलण्यासाठी मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव जेव्हा मी वाचत होते त्या ठिकाणी अनेक अशा गोष्टी लिहिलेल्या होत्या की त्या म्हणजे जाणून बुजून काही गोष्टी मुद्दामून आरोप करण्याजोग्या त्या ठिकाणी लिहिलेल्या दिसत होत्या आणि काही गोष्टी ह्या राजकीय दिसत होत्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक वक्ते बोलले. यामध्ये काही माझ्या महिला ज्या आहेत सदस्या त्यांनी सुद्धा काही महिलांवरूनच दोषारोप केले की हे सरकार महिलांच्या मानसिकता यांची कशी आहे वगैरे. ते बघितल्यानंतर मी माझे विषय बाजूला ठेवले बाकीचे आणि मी महिलांवर बोलण्यासाठी मुद्दामून या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर 60 वर्ष कोणी काय केलं आणि कोणी काय केलं नाही आणि 14 ते 19 काय झालं या सगळ्या विषयावरती बोलत असताना एक लक्षात येतं की 19 ते 24 आता आलेलं की तुम्ही 12 सप्टेंबर 1996 या दिवशी आपल्या देशाचं जे संसद आहे त्या ठिकाणी महिलांसाठी संसदेत आणि विधानसभेत 33% आरक्षणाचं विधेयक पहिल्यांदा मांडलं गेलं होतं आणि सगळ्या राजकीय पक्षामधले पुरुष एकत्र व्हायचे आणि त्या ज्या विधेयकाला विरोध करायचे.
तुमच्याकडे सुद्धा बहुमत होतं, 60 वर्ष होती तुमच्याकडे बहुमत होतं, तुमच्या नेत्यात एक महिला होत्या, परंतु महिलांसाठी आरक्षण त्या नाही आणू शकल्या. मोदीजींनी या ठिकाणी 33% आरक्षण आणलं, स्पेशल त्या ठिकाणी अधिवेशन घेतलं आणि त्या ठिकाणी संसदेत आणि विधिमंडळामध्ये 33% आरक्षणाचं विधेयक पास केलं. त्यामुळे आमच्यासारख्या ज्या महिला आहेत त्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. आमच्यापेक्षाही ज्या खालून वर येणार आहेत, तळात न येणार आहेत, त्या महिलांना या ठिकाणी आरक्षण मिळणार आहे. सामाजिक काँग्रेसचं सरकार होतं नव्हतं, मी 96 पासून बोलतेय, त्याच्या आधी पण तुमचं सरकार होतं. हे मी विधिमंडळाचं आणि संसदेचं बोलतेय. त्या ठिकाणी आलं त्याबद्दल नाही बोलत आहे. आणि या ठिकाणी जे आलं त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा विरोध करत होतात. सगळे पुरुष, सगळ्या पक्षातले पुरुष एक व्हायचे आणि सांगायचे की हे आरक्षण देऊ नका महिलांना, त्यांनी घरी जाऊन पोळ्या लाटाव्या, त्यांनी घरचं बघावं. अशा वेळेला जे आरक्षण आज मोदीजींनी दिलं ते आरक्षण आम्ही महिला विसरू नाही शकत. कुठल्याही पक्षाच्या महिला असू द्या, साध्या कार्यकर्त्या असू द्या किंवा महिला असू द्या, सामान्य जनतेमधल्या, त्या सुद्धा हे विसरणार नाहीत. कारण यामुळे जी मोठी संधी मिळणार आहे, जे आपण धोरणं ठरवतो, आपण विकास करतो, त्यामध्ये महिलांचा सहभाग वाढणार आहे. ही गोष्ट समोरच्यांनी विसरू नये, कारण ही गोष्ट खूप मोठी अशी महिलांसाठी गेलेली आहे, ज्यामुळे महिलांचा सर्वांगीण विकास होणार आहे. अध्यक्ष महोदय, ही तर फक्त 33% आरक्षणाची गोष्ट सांगितली, परंतु तुम्ही बघा त्यांनी एवढ्या योजना आणल्या महिलांसाठी की त्याची लिस्ट वाचली तरी ती कमी पडेल. साधा बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना तुम्ही घेतलीत ना, तर मला सांगा 60 वर्षामध्ये कधीतरी 1000 देशामध्ये 1000 पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांची संख्या वाढली होती का? नाही. ही पहिल्यांदी वाढली. 1000 पुरुषांच्या तुलनेमध्ये आज देशामध्ये महिलांची संख्या 1020 झालेली आहे. आतापर्यंत 800, 700, 750 ही तर सामाजिक विषय आहे, परंतु ही संख्या सुद्धा या अभियानाअंतर्गत वाढल्या गेली. ही एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी घडली, ही तुम्हालाही मान्य करायला लागेल. अध्यक्ष महोदय, आज आपल्या ठिकाणी 2 महिला राष्ट्रपती झाल्या, खूप आनंद आहे. पण आदिवासी समाजातल्या एका महिलेला त्या ठिकाणी राष्ट्रपती केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे, आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. एक महिला म्हणून सांगते तुम्हाला की याचा आनंद आम्हाला मनापासून होतो. त्यांना केला चांगली गोष्ट आहे ना, परंतु त्यांना केलं, पण आदिवासी महिला ज्या आहेत त्या समाजातनं आलेल्या आहेत त्यांना आपण वरती आणून बसवलं, ही मोठी गोष्ट केलेली आहे. ती अप्रिशिएट करा ना, जे केलंय ते करा. हो, त्या ठिकाणी बहुतांश योजना आहेत ज्या महिला केंद्रित आहेत, म्हणजे त्याची नावं वेगळी असतील. जसं सुरक्षित मातृत्व योजनेपासून सुकन्या समृद्धी योजना असू द्या, उज्ज्वला योजना असू द्या, बेटी बचाओ बेटी पढाओ असू द्या, प्रधानमंत्री नारी शक्ती असू द्या, जनधन योजना असू द्या, मुद्रा योजना असू द्या, घर घर जल, शौचालय, आवास, स्वनिधी योजना, यांच्यासारख्या अनेक योजना ज्यामध्ये महिलांचं नाव नसलं तरी त्या महिला केंद्रित आहेत आणि त्यामुळे महिलांचा खूप फायदा झालेला आहे. मुलींच्या सक्षमीकरणाकरता आपल्या राज्यामध्ये लेक लाडकी योजना आणली, ती 1 एप्रिल 2023 पासून लागू झाली. लाभार्थी मुलींना या ठिकाणी 18 वर्षापर्यंत 1,01,000 रुपये मिळणार आहेत. ही पण एक चांगली तरतूद आहे, जेणेकरून आपल्याला मुलींना पुढे आणायचंय, मुलींची संख्या वाढवायची आहे. मगाशी माझ्या सहकारी शिंदे मॅडम बोलल्या की संजय गांधी निराधार योजना तुम्ही बंद करायला निघालात का, कारण की तिथे तुम्ही हे वाढवत नाही ते वाढवत नाही असं त्यांचा काही आरोप होता. परंतु संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या आमच्या विधवा भगिनी आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ व्हावी म्हणून आम्ही सगळेच प्रयत्न करत होतो, पण कधी त्याची वाढ झाली नाही. यावेळेस पहिल्यांदी 1000 रुपयावरून 1500 रुपयापर्यंतची वाढ पहिल्यांदी या ठिकाणी झाली, त्याचं सुद्धा तुम्ही स्वागत केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मुद्रा योजनेअंतर्गत 30 कोटी कर्ज महिला उद्योजकांना देण्यात आलं. 10 वर्षात उच्च शिक्षण घेण्यात महिलांचं प्रमाण 28% वाढलं. स्टीम विषयामध्ये महिलांना 43% सहभाग वाढला. 83 लाख स्वसहाय्यता समूहाच्या वतीनं 1 कोटी महिला लखपती दिदी झाल्या. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात 70% पेक्षा जास्त घरांच्या मालकीनी या महिला झाल्या. 35 कोटी महिलांचे जनधन अकाउंट सुरू करण्यात आले. 1 कोटी मातांच्या घरात जल योजना लागू झाली. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत गेल्या 9 वर्षात सुमारे 10 कोटी घरगुती गॅस कनेक्शन देण्यात आले. यामुळे महिलांना स्वच्छ इंधन आणि धूरमुक्त जीवन मिळालं. अध्यक्ष महोदय, 12 कोटी महिलांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली. अध्यक्ष महोदय, मोदीजी हे असे पहिले पंतप्रधान आहेत की त्यांनी
ज्यावेळेस स्वातंत्र्य दिन होता त्यावेळेस त्यांनी जे भाषण केलं त्या ठिकाणून सुद्धा ते बोलले की प्रत्येक शाळेमध्ये मुलींसाठी स्वतंत्र शौचालय असलं पाहिजे. त्यांनी हेही सांगितलं की प्रत्येक मुलीला तिच्या पाळीच्या काळामध्ये तिला सगळ्या गोष्टी व्यवस्थित उपलब्ध करून दिल्या पाहिजे. सॅनिटरी पॅड, वेंडिंग मशीन पासून त्यांनी उल्लेख केले. ह्या सगळ्या गोष्टी कोण बोलतं? नाही बोलत. स्त्रीवादी नेतृत्व लाभलेलं आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्याच धर्तीवरती इथे सुद्धा काम चालू आहे. राजकारणाच्या बाबतीत आपण राजकारण करूया, परंतु महिलांच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की तिथं राजकारण करू नये, त्याला आपण कुठेतरी मान्यता दिली पाहिजे. आणि म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं की सपने नहीं हकीकत बुनते हैं, सपने नहीं हकीकत बुनते हैं, तभी तो सब मोदी को चुनते हैं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातला एक विषय जर मी नाही घेतला तर मग मला माफ करू शकणार नाही. माझ्या मतदारसंघामध्येच हा विषय आहे असं नाही, पण मुंबईमध्ये आमचे जे मच्छीमार आहेत त्यांच्यामध्ये तुमचा इथं याच्यामध्ये उल्लेख आहे की पर्सिस्टंट नेट आणि LED लाईटच्या वापरामुळे सागरी किनारपट्टीवरती मच्छीमारांना खूप त्रास होतो. आणि ही गोष्ट खरी आहे की LED लाईटच्या वापरामुळे आमचे जे गरीब मच्छीमार आहेत, हातावर पोट असणारे जे आमचे भूमिपुत्र आहेत, त्यांना अत्यंत त्रास होतोय. आणि आमची मागणी आहे की ह्या LED सभागृहाची वेळ 8 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे. आमची मागणी आहे की ही पर्सिस्टंट नेट आणि LED लाईटचा जो वापर आहे त्या संदर्भाने कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा मी इथं सभागृहात केली होती. परंतु या ठिकाणी मी परत एकदा मागणी करते की या संदर्भाने की आपल्या सरकारने जरूर विचार करावा. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट शेवटची सांगते. आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे ते नेते आहेत, मुख्यमंत्री होते, नंतर ते उपमुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांना मोठी विजन आहे, चांगलं काम करतात. मी स्वतः विनायक राव मेटे साहेबांसोबत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी खूप लढा दिला, आपण ते जाणता. आज आमच्या नेत्यावरती, फडणवीस साहेबांवरती जे काही आरोप झाले, जे काही जरांगे पाटील यांनी खालच्या पातळीचे आरोप केले, त्याचा एक महिला आमदार म्हणून मी निषेध करते. आणि इथून आपल्या माध्यमातून सांगते की खरं तर एवढी मोठी लिस्ट आहे की मराठा समाजासाठी या सरकारने काय काय केलं, मोठी लिस्ट आहे. पण मी आपल्या माध्यमातून सांगते की जरांगे पाटील, तुम्ही जर यापुढे आमच्या नेत्यावर, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर कुठलेही खालच्या दर्जाचे कुठलेही वक्तव्य केले तर आमच्यासारखं कोणी वाईट नसेल. तुम्हाला माहिती नाही महिलांची शक्ती काय असते, परंतु हे आम्ही ऐकून घेणार नाही. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री सुनील भुसार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नियम 293च्या अन्वय प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. राज्य सरकारच्या एकंदरीत कारभाराबद्दल अनेक माझ्या आधीच्या सदस्यांनी आपलं मत व्यक्त केलं. राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे यावर्षी अनेक योजनांचं त्या ठिकाणी घोषणा करून सुद्धा शेतकरी संकटामध्ये आहे. राज्यातलाच नव्हे तर देशातला शेतकरी दिल्लीच्या दिशेने कूच करतोय हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांची शेतकऱ्यांच्या प्रति काय भावना आहे हे आपण रोज टीव्ही मध्ये बघतो. दिल्लीमध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय, या सर्वांचा उहापोह करताना सरकारने स्वतः शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं त्या ठिकाणी पूर्ण होत नाहीत. जी मागणी दिल्लीमधल्या शेतकऱ्यांची आहे तीच मागणी या राज्यातल्या शेतकऱ्यांची सुद्धा आहे की जे भात आहे, नागली आहे, वरई आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, कांदा आहे, या शेती उपजांना आधारभूत किंमत खरेदी जी आपण म्हणतो, जी सरकारची केंद्र सरकारची योजना आहे, तोच भाव त्या ठिकाणी मिळावा ही मागणी त्या ठिकाणी शेतकरी करत आहेत. आणि त्यामुळं जो हमी भाव आहे तो देऊ न शकल्यामुळे या राज्यातील शेतकरी अडचणीत आलेला आहे. बँकेकडनं घेतलेलं कर्ज त्यांना त्या ठिकाणी फेडताना त्रास होत आहे. आणि कांद्याच्या निर्यात बंदीमुळे जवळपास 1400 कोटीचं नुकसान या वर्षी आपल्या या राज्यातील शेतकऱ्यांना झालेलं आहे. त्यावर डिसेंबरच्या दिवसामध्ये चर्चा झाली, काय मार्ग निघेल. दोन्ही उपमुख्यमंत्री म्हटले होते, मुख्यमंत्री म्हटले होते आम्ही दिल्लीचा मार्ग काढू, पण तो काही निघाला नाही. त्याचबरोबर पीक विम्याच्या बाबतीमध्ये 1 रुपयामध्ये पीक विमा आपण देतोय शेतकऱ्यांना, परंतु त्या पीक विम्याच्या नुकसान भरपाईची व्यवस्था ही मात्र अवकाळी पावसाने नुकसान झालं,
त्याचाही भरपाई सरकारने शेतकऱ्यांना दिलेली नाही. नियमित परतफेड करणारे जे शेतकरी आपले आहेत त्यांना 50,000 अनुदान द्यायचं सरकारने घोषणा केली होती. ते सुद्धा अजून अनुदान आपल्याला शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. मागच्या वेळेस मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं, माझ्या भागाचं नाव सांगितलं होतं की पुढच्या जवाहर मोखळाकरांचं नाव यादी द्या, आम्ही चेक फाडून देऊ, परंतु ते सुद्धा अजून त्या ठिकाणी दिलेलं नाही. 20,000चं बोनस त्या ठिकाणी डिसेंबरला अजून दिलेलं नाही. नागपूरला अजूनपर्यंत दिलेलं नाही, तेच सांगतोय, अजूनपर्यंत दिलेलं नाही. आणि त्यामुळं हे सर्व विषय पेंडिंग आहेत. मला तर आपण थोडंसं यावर ग्रामीण लक्ष घालावं. केंद्र सरकारचं जे भात खरेदीचे ॲप आहे ते ॲप नेहमी वारंवार बंद पडतं, त्यामुळं माझ्या शेतकऱ्याला नुकसान सोसावं लागतं. तासन तास 2, 4, 5, 8 दिवस त्या ठिकाणी भाताचे जी वाहनं आहेत ती थांबून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाट पाहावी लागते. माझ्या पालघर जिल्हा हा रिक्त पदाचा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. जिल्हा वेगळा केला आमच्या सरकारने, परंतु मागच्या 10 वर्षामध्ये जी भरती प्रक्रिया जिल्ह्याची व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. शिक्षक असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, असे अनेक पदांवर आज हजारो पद रिक्त आहेत आणि या रिक्त पदांचा परिणाम हा जिल्ह्याच्या विकासावर त्या ठिकाणी होतोय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्या ठिकाणी या ज्या सर्व भरत्या आहेत त्या ठिकाणी किमान पालघर जिल्ह्यापुरते का होईना विशेष भरती मोहीम सुरू करावी आणि त्या रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी सरकारने त्यामध्ये उपाययोजना करावी ही नम्र विनंती करतो. मागच्या वेळेस पालघर जिल्ह्यातल्या पेसा भरतीला त्या ठिकाणी स्थगितीचा आदेश सरकारने काढला. सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी पीएल दाखल केली, याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा शब्दशः अर्थ न घेता फक्त बघावं असं त्यामध्ये म्हटलं होतं, परंतु सरसकट राज्य सरकारने घाई करून कुठल्या वेगळ्या हेतूने त्या भरतीवर स्थगिती दिली आणि ती स्थगिती अजून कायम आहे. ओबीसी संघटना आणि आदिवासी संघटना यांची एकत्रित बैठक घ्यायला मुख्यमंत्र्यांनी विनंती केली होती. अजूनपर्यंत ती बैठक झाली नसल्यामुळे ती भरती त्या ठिकाणी स्थगित आहे. मला त्याने सरकारला विनंती करायची आहे की या माध्यमातून जे गोरगरीब तरुण तरुणी माझ्या जिल्ह्यामधले आहेत आज ते अतिशय निराशेमध्ये आहेत. मध्यंतरी त्याच वेळेमध्ये एका माझ्या भगिनीचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि मला वाटते अतिशय गंभीर अशी बाब आहे ती राज्य सरकारने अजून गंभीर्याने घेऊन त्या पेशा भरतीची स्थगिती आहे ती तात्काळ उठवून माझ्या जिल्ह्यातील लोकांना त्या ठिकाणी न्याय द्यावा. तलाठीची परीक्षा रद्द झाली, यासारख्या अनेक परीक्षा ह्या शेवटच्या प्रोसेसपर्यंत रद्द होतात. आम्हाला याबद्दल सरकारवर संशय वाटतो, कारण सरकारने ज्या कंपन्या नेमलेल्या आहेत त्या कंत्राटी कंपन्यांच्या माध्यमातून कारभार चालवला जातोय आणि त्यामुळं कंत्राटी भरती जर आपला आग्रह असेल तर या राज्य सरकारला भरत्या करायच्या नाहीत का असा संशय आम्हाला त्या ठिकाणी येतो आणि मग हे पूर्ण राज्यच कंत्राटी पदावर भरायचं आहे का असं आम्हाला त्या ठिकाणी वाटणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून राज्यातील अंगणवाडी सेविका, संगणक परिचालक, आशा कार्यकर्त्या, वन कामगार, आश्रम शाळांमध्ये न्यूक्लियर अंतर्गत जे कर्मचारी कंत्राटी काम करतात या सर्व लोकांना मला वाटतं 10, 15, 20 वर्ष तरी काम करून झालेत. आता शिक्षण महामंडळ सुद्धा त्यामध्ये आमचं आहे. या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यासाठी सरकार काही पावलं उचलत दिसत नाही. मला वाटतं या सर्वांचा नीट आढावा घेऊन त्या ठिकाणी कंत्राटी भरतीपेक्षा नियमित पद भरती जर केली तर त्या ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीने काम सरकारला करता येईल अशी विनंती या निमित्ताने करतो. माझ्या जिल्ह्यामध्ये वाळू धोरणाचा विषय सांगावा लागेल. सरकारने फार मोठी घोषणा केली वाळू धोरणाची, परंतु आज माझ्या भागात घरकुल असेल, सरकारी कामांची व्यवस्था असेल किंवा ज्या खाजगी इमारतीचे बांधकाम आमच्या भागामध्ये होतंय कुठलाही त्या ठिकाणी रेतीचा ठेका अजूनपर्यंत सरकारने सुरू केलेला नाही आणि मग स्थानिक जे अधिकारी आहेत महसूलचे ते कारवाई करतात. आता ज्या वेळेला तुम्ही एखादा कायदा आणता, वाळू डेपोची घोषणा करता, त्यावेळेला त्याला पर्याय आपण दिला पाहिजे. परंतु पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ठेका वाळूचा डेपो त्या ठिकाणी न करता सरसकट त्या ठिकाणी वाळूचे ठेके हे चालू केल्यामुळे लोकांवर फक्त दंड होतोय. बरं तो दंड किती 1 लाख, 2 लाख, 3-3 लाख दंड होतो आणि पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की ते सुद्धा वाळू धोरण पालघर जिल्ह्यापुरतं का होईना जे आमचे वाळूचे सोर्स आहेत जिथे वाळू आपण काढू शकतो त्या ठिकाणी त्यांनी परवानगी दिली पाहिजे. जिल्ह्यामध्ये मटका, जुगार, ड्रग्सचा फार मोठा साठा मागील काळात सापडला. माझ्या गावात सुद्धा त्या ठिकाणी मोठा सापडला. कारवाई थापतूर मातूर झाली, परंतु कडक कारवाई त्यांनी म्हणे
जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा हे ग्रामीण तालुके आहेत आणि या ग्रामीण तालुक्यामध्ये आज एमडी सारखं ड्रग पोचलेलं आहे. शाळकरी मुलं, कॉलेजची मुलं त्यांनी ड्रग्स घेतात. आम्हाला माहिती जेव्हा पडते आम्हाला वाटतं की हे कसं शक्य आहे, परंतु जेव्हा प्रत्यक्ष माहिती घेतली तर हे खरं आहे. या राज्यातील तरुणाई या ड्रग्सच्या विळख्यामध्ये आलेली आहे. त्यावर कडक उपाययोजना व्हावी अशी विनंती या निमित्ताने करतो. आमच्या जिल्ह्यामध्ये ठेकेदारीमध्ये मगाशी सांगितलं गेलं की या राज्यामध्ये गोळीबार होतोय, आपण डोळ्यांनी बघतोय. एक वेगळ्या दिशेने हे राज्य नेण्याचा प्रयत्न काही लोकांचा चालला आहे. राजकीय लोकांच्या आशीर्वादाने अनेक कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी समाजसेवक होऊ पाहतायत आणि ते सरकारला आव्हान देत आहेत, तरी सुद्धा सरकार त्यावर उपाययोजना करत नाही आणि असे फुकटचे पैसे लोकांच्या खिशामध्ये येतात. त्यावेळेला ते इथल्या व्यवस्थेला आव्हान देण्याचं काम करतात. हे स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यावर कारवाई करायला पाहिजे, परंतु सरकारने याकडे हेतुपुरस्कर डोळेझाक करतंय आणि माझी या निमित्ताने विनंती आहे सरकारला की हे फार चांगलं नाही. हे राज्य आपण परंपरेचं म्हणतो, हे राज्य आपण विचारांचं म्हणतो, तर या राज्याची परंपरा राखली जावी याकरता राज्य सरकारने कडक उपाययोजना कराव्यात अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य विक्रमसिंह सावंत. काय शेवटलं पहिल्यांदा घेतलं. इथं नंबर आहे ते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी विरोधी पक्षाने मांडलेल्या 293च्या प्रस्तावावर या निमित्तानं बोलताना एक राज्यातली जी काही शेतकरी विरोधी जे धोरण आहे या संदर्भात बोलत असताना अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि मानव निर्मिती झाल्यापासून हा तालुका दुष्काळाने 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे. आज इथं मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील साहेब बसलेले आहेत. खरं तर त्या 40 या शासनानं जे 40 तालुके आज दुष्काळ म्हणून जाहीर केले त्या यादीत खऱ्या अर्थानं पहिल्यांदा सगळ्यात जत तालुका येणं अपेक्षित होतं, पण तो आलेला नाही. पण ज्या वेळेस राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्यावर मी या संदर्भात सारखा पाठपुरावा केल्यानंतर दुष्काळ सदृश्य परिस्थिती म्हणून जाहीर केला आणि मग थोड्याफार प्रमाणात या दुष्काळ सदृश परिस्थितीचे जे काही थोडाफार फायदा या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला. आज तालुक्यातली जी परिस्थिती जर बघितली की तालुक्यात प्रामुख्यानं द्राक्ष, डाळिंब आणि ड्रॅगन फ्रूट म्हणजे कमी पावसात म्हणजे कमी पाण्यावर येणारी पिकं ही प्रामुख्यानं या दुष्काळी तालुक्यात घेतलं जातो. आणि या तालुक्यातली पिकं घेत असताना आज ज्या हमी भावाची जर बघितलं तर जे द्राक्षाला मिळणार किंवा बेदाणाला येणारा जो रेट आहे तो जर बघितला तर गेल्या 5 वर्षात जी काही खताच्या मशागतीसाठी जो काही खर्च बघितला तर हा साधारणतः जवळजवळ 3 ते 3.5 लाख रुपये पर एकरी येतो. आणि मग हे येत असताना द्राक्षाला प्रत्यक्षात आता जर भाव मिळाला तर साधारणतः 60 आणि 70 रुपये 4 किलोच्या पेटीला आज मिळतोय. आणि बेदाण्याला जर बघितलं, काल जत तालुक्यात मार्केट कमिटीच्या माध्यमातून, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आज बेदाण्याचे सौदे सुरू केले. पण ते सौदे सुरू करत असताना व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जो काही दर मिळाला तो दर बेदाण्याला साधारणतः 230 रुपये मिळाला. म्हणजे अशा पद्धतीची जी काही आपली महाराष्ट्राच्या राज्यानं ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर, ज्या शेतकऱ्यांना हमी भाव ज्या पिकांना मिळायला पाहिजे होता तो आज मिळताना दिसत नाही. प्रामुख्यानं डाळिंबाचं पीक घेतलं जातं. डाळिंबाच्या पिकाला सुद्धा जी रोगराई आज मोठ्या प्रमाणावर होते, मी या आधी सुद्धा प्रत्येक अधिवेशनात या माध्यमातून डाळिंबी पिकाच्या रोगराईच्या संदर्भात जे काही आपल्या माध्यमातून या राज्य शासनाला जागे करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला होता. त्या रोगराईचा वाढता प्रादुर्भाव या संशोधन होणं हे खरं प्रामुख्यानं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, खास करून जत तालुक्यात ड्रॅगन फ्रूटचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज पीक घेण्याचा प्रयत्न हे शेतकरी करतायत. पण त्याला खऱ्या अर्थानं जो निर्यात बंदीच्या धोरणामुळं
त्यामुळे ज्या काही त्या शेतकऱ्याच्या पिकांना रास्त भाव मिळत नाही, आज ही सुद्धा शोकांतिक या निमित्तानं आपल्या समोर येते. अध्यक्ष महोदय, ज्या दुष्काळी तालुक्यात थोडंफार शेतीला संलग्न असलेला दुग्ध व्यवसाय या निमित्तानं या तालुक्यातला शेतकरी करतोय. आज मोठ्या प्रमाणावर दुग्ध व्यवसाय वाढत आहे. त्याच्याबरोबर प्रक्रिया करून वेगवेगळे उत्पादन आज या निमित्तानं या तालुक्यातला शेतकरी करण्याचा प्रयत्न करतोय. पण आज दुधाला जो काही भाव मिळतोय तो भाव जर विचारात घेतला तर त्याला जे काही सुग्रास आणि पेंड देतो त्याचे सुद्धा आज या ठिकाणी त्याला योग्य रास्त भाव मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. एकीकडे राज्य शासनानं जो हमी भाव दिला लिटर मागे 28 रुपये, पण त्याला बरोबर येताना अनुदान 5 रुपये केलं. पण खऱ्या अर्थानं जोपर्यंत या तालुक्यातल्या दुष्काळी तालुक्यातल्या पशुधनाच्या माध्यमातून जो शेतकरी आपला जगायचा प्रयत्न करतोय त्यांना कुठेतरी आज या निमित्तानं लवकरात लवकर अनुदान या निमित्तानं मिळणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, जत तालुक्यातल्या सगळ्यात मोठी जर बिकट परिस्थिती असेल तर ती पाण्याची. पाण्याच्या आज सगळ्यात मोठा दुष्काळी तालुका आणि भौगोलिक दृष्ट्या मोठा असलेला तालुका, या तालुक्याला पाणी आज दुष्काळाची परिस्थिती आहे आणि 58 टँकर आता सध्या सुरू आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्या 58 टँकरच्या माध्यमातून जे काही लोकांना पाणी मिळतंय, एक तर त्याचा पीएस कुठेतरी चेक केला जात नाही, म्हणजे त्या माध्यमातून मिळाल्या टँकरच्या माध्यमातून मिळणारं पाणी हे दर्जेदार मिळत नाहीये. ही सुद्धा आज या निमित्तानं मी आपल्या शासनाच्या लक्षात आणून देतो. अध्यक्ष महोदय, जे जवळजवळ MSCBच्या बाबतीत जर मांडायचं झालं तर गेली 2-2.5 वर्षाच्या माध्यमातून राज्य शासनाकडे आणि त्याचबरोबर DPDCच्या माध्यमातून जवळजवळ नवीन MSCBचे TC तयार करण्यासाठी 156 प्रस्ताव आज नवीन TCचे आज तयार आहेत. पण त्यांना कुठेतरी लवकरात लवकर मंजुरी करून या तालुक्यातल्या दुष्काळी तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न या निमित्तानं व्हावा. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर नाथाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील 15 जिल्ह्यांचा समाविष्ट करण्यात आलाय. आणि आता याच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यात 21 जिल्ह्याचा विकास आराखडा तयार करण्यात येतोय. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून या निमित्तानं जत सारख्या दुर्गम आणि दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना विकासासाठी अशा योजनांमध्ये समाविष्ट करावं अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो, जेणेकरून या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना, या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर आज सगळ्यात मेन महत्वाचा राज्यातील अंगणवाडी सेविका आणि आशा वर्करांच्या मागण्या ज्या आहेत त्या राज्य शासन या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते असं या ठिकाणी लक्षात येतंय. अध्यक्ष महोदय, ज्या अंगणवाडी सेविका आज कोरोनामध्ये वेगळं चांगल्या पद्धतीनं काम केलं, मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे काही शासनाचं जे प्रशासनाच्या माध्यमातून होणारी कामं या आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून 50% काम करतायत. अशा या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्करांना किमान वेतन कमीत कमी 26,000 देण्यात यावं आणि या किमान वेतन माध्यमातून निवृत्ती वेतन सुद्धा देण्यात यावं. ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शन सूचनेप्रमाणे अंगणवाडी कर्मचारी हे संविधानिक पद आहे समजून ग्रॅज्युटी सुद्धा त्यांना त्या निमित्तानं मिळावी. त्या संदर्भात शासनानं लवकरात लवकर निर्णय घेऊन अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांना प्रामुख्यानं न्याय द्यावा अशा पद्धतीची आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य श्री सुनील प्रभू. मला थांबू नका, एवढं भांडून वाढून घेतलंय. ठीक आहे, थोडक्यात बोल. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या 293च्या प्रस्तावावरती मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्यापूर्वी अनेक सदस्यांनी आपली भाषणं झाली आणि अनेक सदस्यांनी त्याला 8 वाजेपर्यंत संपवायचे, जरा सहकार्य करा सगळे. विरोधी पक्षाच्या या प्रस्तावावरती हे सरकार विनंतीमुळे केवळ घोषणा करून त्याची अंमलबजावणी करत नाही,
आणि त्याचा दुष्परिणाम महाराष्ट्राच्या जनतेवर कसा होतो हे सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे की ट्रिपल इंजिन सरकार आहे, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि या सरकारला केंद्राचं पाठबळ आहे आणि म्हणून आम्ही राज्यामध्ये जे म्हणून आहे ते करण्याचं केवळ घोषणा करतो, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही, हे दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, आज परिस्थिती गृह विभागाची काय? गृह विभागामध्ये पूर्णपणे अस्थिरता आहे. आज आपल्याला माहिती असेल की मुंबईमध्ये माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची हत्या करण्यात आली व यातील काही आरोपी हे मोकाट असून ते घटनास्थळी त्या परिसरात असल्याने देखील सीसीटीव्हीचे फुटेज पोलिसांना देण्यात आले, परंतु पोलीस त्या दिशेने तपास न करता वैयक्तिक कारण सांगून आपली जबाबदारीपासून ते पळ काढतात. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अनेक गोष्टीवरती आपण एसआयटी लावली. काल जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती लावली, आदित्य ठाकरेंच्या वेगवेगळ्या विषयावरती लावली, मुंबई महानगरपालिकेच्या अनेक घोटाळ्यावरती लावली. माझी आज आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती आहे की अभिषेक घोसाळकर यांच्यावर झालेला गोळीबार आणि त्यांचा झालेला मृत्यू आणि ती मृत्यूची घटना याची एसआयटी लावा अशी मी मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, त्यामुळे सत्य काय आहे हे बाहेर येईल. त्यामुळे पोलीस जे आपली जबाबदारी पळ काढतायत ते नेमकं काय आहे हे बाहेर येईल आणि म्हणून माझी मागणी अशी आहे की आपण या ठिकाणी एसआयटी लावाच. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर तरुण पिढी ही ड्रगने बर्बाद होते. ड्रग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सेवन त्या ठिकाणी केलं जातं की पोलिसांचा कोणताही कंट्रोल याच्यावरती राहिलेला नाहीये. राज्यात अंमली पदार्थाचा सुळसुळाट सुरू झालेला आहे. पुण्यात 2200 कोटीचा ड्रग सापडलाय. ठाणे जिल्ह्यात 11 महिन्यात 859 आरोपींना त्या ठिकाणी ड्रग्ज सप्लाय करताना अटक केलेलं आहे. मुंबई पोलिसांकडून वर्षभरात 5,500 कोटीची एमडीए जप्त करण्यात आलेली आहे. संभाजीनगर, नाशिक, सोलापूर, नालासोपारा येथे ड्रग्जचे रॅकेट सापडतंय. मग अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रातलं गृह खातं करताय काय हा खरा प्रश्न आहे. या गृह खात्यामध्ये अनेक उत्कृष्ट IAS, IPS ऑफिसर आहेत आणि अशा पद्धतीने ड्रग्ज वरती हे राज्य सरकार नियंत्रण आणू शकत नसेल तर एक तरुण पिढी बर्बादीकडे चालली आहे, तिला रोखण्याचं काम हे सरकार करू शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून मुंबईसह महाराष्ट्रामध्ये ही ड्रग्ज ज्या पद्धतीने त्या ठिकाणी सप्लाय केला जातो त्याचे जे कोण विक्रेते असतील, पेडलर असतील, त्यांना त्या ठिकाणी तात्काळ जेरबंद करून त्या ठिकाणी ड्रग्ज जे मोठ्या पद्धतीने सेवन केलं जातं, विक्री केली जाते, त्याला आळा घालण्याचं काम या सरकारने करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मी या सभागृहामध्ये बोलत असताना मराठा आरक्षणाबद्दल अनेक सदस्य बोलले आणि मी यावेळेला एकच गोष्ट बोलणार आहे की सरकारने आपली पाठ थोपटून घेतली की मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिलं असं सांगितलं जात आहे. मी एवढंच म्हणेन की मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय. मी प्रार्थना अशी करतो की कोर्टात हे आरक्षण टिको, कोर्टात हे आरक्षण टिको. सगळे सोयरेच्या आदेशावरती मनोज जरांगे त्या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांची परिस्थिती काय झाली, त्यांच्यावरती एसआयटी लावली, पण सगळे सोयरेच्या बाबतीत हे सरकार काय करणार आहे हे एकदा या सभागृहाला कळू दे. मुस्लिम समाज, लिंगायत समाज, धनगर समाज यांच्या आरक्षणाच्या बाबतीत शासन स्तरावर कुठलीही कृती नाहीये. केवळ बोला चिकडी आणि बोलाचा भात, केवळ घोषणा केल्या जातात, बोललं जातं, कार्यवाही काही नाही, ही परिस्थिती आहे. सरकारमधील मंत्री 2 समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हे आपण मागील काही दिवस पाहिलं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी स्पष्ट असं सांगायचंय की आज महाराष्ट्रामध्ये जी दयनीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये शेतकरी देखील मोठ्या प्रमाणात होरपळलेला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. सन 2022 ते 2023 मध्ये राज्यात पूर, अतिवृष्टी, सतत पाऊस, अवकाळी पाऊस, सोयाबीन पिकावरील शंकी, गोगलगाय, सोयाबीन पिकावरील येलो मोझॅक, वादळी वारे, गारपीट इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी सापडला आणि त्याची वाताहत झालेली आहे. माहे जून 2022 ते ऑक्टोबर 2022 या कालावधीमध्ये 64.12 लाख हे क्षेत्रावरील शेतपिकाचे फळबागायतीचे नुकसान भरपाई 9,981 कोटी आवश्यक असताना केवळ 6,837 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. काय दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं. हे राज्य प्रगतीकडे चाललंय की अधोगतीकडे हेच कळत नाहीये. मंजूर रकमेच्या 85% रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केवळ जमा झाली आहे. हे दुर्दैव अध्यक्ष महोदय. माहे महिन्याच्या 2023 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा दरमही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, हे दुर्दैव आहे. माहे फेब्रुवारी 2024 मध्ये दिनांक 10 ते 12 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे
73,450 क्षेत्र हे क्षेत्र बाधित झालं असून या बाबतीत शासनाने अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाहीये. तहसीलदारांनी पंचनामे केलेले नाही आहेत, कोण तिकडे पाहायला गेलेलं नाही. ही दयनीय परिस्थिती शेतकऱ्याची आहे. पिकाचे हमी भावच्या बाबतीत शासन उदासीन आहे. सोयाबीन पिकासाठी सन 2022-23 या वर्षासाठी 4,300 प्रति क्विंटल इतका हमी भाव मिळाला. सन 2023-24 या वर्षात सोयाबीन पिकाच्या हमी भावात केवळ 300 रुपये एवढी वाढ करण्यात आली. कापूस पिकासाठी 2022-23 या वर्षी 6,080 प्रति क्विंटल इतका हमी भाव मिळाला. अध्यक्ष महोदय, 23-24 या वर्षात कापूस पिकासाठी 6,620 एवढा हमीभाव जाहीर करण्यात आला. सरकारने जाहीर केलेल्या हमीभावापेक्षा बाजारामध्ये व्यापाऱ्यांकडून कमी दराने खरेदी केली जात आहे आणि या संदर्भात स्थानिक प्रशासनाकडे तक्रार केली असली तरी व्यापाऱ्यावर कोणती कारवाई होत नाही. हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, सरकार चुकीचं कृषी माल आयात निर्यातीचं धोरण त्या ठिकाणी स्वीकारतंय. भारताचा कांदा हा विविध भागात देशामध्ये निर्यात होतो, त्याबद्दल अनेक सदस्य बोलले, म्हणून मी या सभागृहाची वेळ घेत नाही. परंतु या बाबतीत देखील गंभीर अशी पावलं या ठिकाणी या सरकारला उचलायला लागतील. पीक विम्याच्या बाबतीत अनेक सदस्य बोलले, त्यामुळे पीक विम्याचा या ठिकाणी मुद्दा उपस्थित करून मी पीक विम्याच्या बाबतीत मी जास्त बोलणार नाही. महात्मा फुले शेतकरी सन्मान योजनेच्या बाबतीत ज्या पद्धतीने या ठिकाणी खेळखंडोबा झालेला आहे त्याच्या बाबतीत देखील अनेक सदस्य बोलले, त्याबद्दल मी बोलणार नाहीये. पण अध्यक्ष महोदय, या राज्यातील शेतकरी ज्या पद्धतीने त्याची या संपूर्ण परिस्थितीमध्ये पिछाड झालेली आहे, दुर्दान झालेली आहे, याला जबाबदार हा सरकार आहे. आणि सरकार या ढासळलेल्या शेतकऱ्याला कशा पद्धतीचा या ठिकाणी आधार देणार आहे हे या चर्चेच्या निमित्ताने माननीय मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, कृषीवरती बोलतोय, त्यामुळे दुग्ध व्यवसाय विभागातील महानंदा डेअरी 32 एकर जागा गुजरात लॉबीच्या घशात घालण्याचं काम सुरू आहे. रोज वृत्तपत्रामध्ये बातम्या येत आहेत. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित मुंबई अर्थात महानंदाच्या संचालक मंडळाने गुजरातमध्ये मुख्यालय असलेल्या राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाचा म्हणजे एनडीडीबीला हा कारभार सोपवण्यात आलेला आहे. राज्यात या ठिकाणी वैभव असलेली महानंदा एनडीबीच्या घशात घातलेली आहे. महानंदाच्या संचालक मंडळाने संस्थेचा कारभार एनडीबीकडे देण्याचा प्रस्ताव सरकारकडे आहे आणि महानंदा ब्रँड वाढविण्याचे प्रयत्न करण्याऐवजी सरकार संस्थाच मोडीत करण्यास या ठिकाणी प्रयत्न करते असा माझा आरोप नाहीये. वृत्तपत्रामध्ये अशा अनेक बातम्या येत आहेत. या ठिकाणी 937 कामगार असून त्यातील 650 कामगारांना फेब्रुवारी 2022 मध्ये सेवानिवृत्तीसाठी अर्ज केलाय, पण अद्याप त्यावर कोणताही निर्णय झाला नाही. आणि दुधाची विक्री घटल्याने गेल्या वर्षभरात पुरवठादारांची देणी बाकी आहेत आणि असे देणी बाकी असताना सरकारने खऱ्या अर्थाने ही डेअरी चालवली पाहिजे, त्याकडे देखील सरकारचं दुर्लक्ष आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बेरोजगाराच्या बाबतीत देखील आपण अनेक वेळा चर्चा केली, परंतु आज जी परिस्थिती या संपूर्ण बेरोजगारी बद्दल आहे ती जर आपण बघितली तर राज्यात सर्वाधिक बेरोजगार 25 ते 29 वर्ष वयोगटातील आहेत. शहरी व ग्रामीण महिलांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे. राज्यात 10 लाख पुरुष 4 लाख महिला बेरोजगाराचं चित्र आहे. राज्यामध्ये 14 लाख बेरोजगार व्यक्ती असल्याने केंद्र शासनाचा कामगार मंत्रालयाचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये आकडे आलेले आहेत आणि पदवीनंतर 3,19,497 लोकांची नावं नोंदवली आहेत. अद्यापपर्यंत त्यांना रोजगार मिळाला नाही. सावंत साहेब, ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, या परिस्थितीवरती बोलत असताना केंद्र सरकार याच्या सांगण्यामुळे फॉस्कॉनचा प्रकल्प गुजरातला गेला, त्यानंतर सेमीकंडक्टर बनवण्याचा प्रकल्प तो देखील या राज्याच्या बाहेर गेला. त्यामुळे महाराष्ट्रातली बेरोजगारी वाढते, त्याला आपण कशा पद्धतीने या ठिकाणी आळा घालणार आणि या बेरोजगारीला वाढू नये म्हणून या रोजगारांच्या पाठीमागे महाराष्ट्र सरकार कसं उभं राहणार हे याच्या बाबतीत देखील या चर्चेमध्ये सरकारने उहापोह करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाची ठोस काही या ठिकाणी भूमिका नाही, त्यामुळे केवळ सरकार वल्गना करते आणि प्रत्यक्ष काम करत नाही असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे. राज्यातील 72,000 रिक्त जागांवर महाभरती करण्याची राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी घोषणा केली. अध्यक्ष महोदय, काय झालं या घोषणेचं? कधी होणार ही भरती? परंतु अद्याप देखील या भरतीच्या बाबतीत कोणताही निर्णय या ठिकाणी घेतलेला नाही. विविध विभागात भ्रष्टाचारा बाबतीत जर बोलायचं गेलं तर शासनाच्या कालावधीमध्ये भ्रष्टाचार इतका बोकाळलेला आहे की मोठमोठे रस्ते बांधण्याचा दावा करणाऱ्या या शासनाने ग्रामीण भागात बांधलेले रस्ते गावकऱ्यांनी जालन्यात हाताने उकरून दाखवले. ही महाराष्ट्राची दयनीय परिस्थिती आहे. अदानीवर राजस्थान व महाराष्ट्रामध्ये वीज निर्मितीमध्ये 10,000 कोटीचा घोटाळा केल्याच्या बाबतीचा आरोप झालेला आहे. यात काय सत्य आहे हे कळणं गरजेचं आहे. शासनाच्या भ्रष्टाचाराने घोटाळ्याचे थोडे होते की काय म्हणून मल्टी लेव्हल मार्केटिंग घोटाळा हा एक बाहेर आलेला आहे. नोकरीमध्ये घोटाळे, बनावट नोकरी पोर्टलमध्ये घोटाळे, सरकारी नोकरीमध्ये आमिष दाखवून करण्यात आलेले घोटाळे, व्यावसायिक शिक्षण संस्थेतील घोटाळे, घोटाळ्याचे या ठिकाणी मोठी मालिका आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी
शेवटचं दोन तीन मुद्दे मांडतो आणि मी या ठिकाणी माझं वक्तव्य संपवतो. मला ते माहिती आहे की माझ्यानंतर अनेक लोक बोलणार आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आज या 293च्या प्रस्तावावरती बोलताना बेरोजगारीचा विषय आहे, त्यामुळे विविध विभागातील भ्रष्टाचाराचा विषय आहे, त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील तितकाच गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, काय आहे की पिण्याच्या पाण्याच्या संबंधी आज राज्यात धरणामध्ये विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात पाणीसाठा कमी झालाय, त्यामुळे भीषण त्या ठिकाणी संकट आलेलं आहे. गेल्या वर्षी कमी पाऊस पडल्याने यंदा फेब्रुवारी सुरुवातीलाच पाणी टंचाईची समस्या भेडसावू लागलेली आहे. ग्रामीण भागात टँकरचा मागणीत वाढ होत आहे, त्यावर धरणातील पाणीसाठा कमी होत आहे. मराठवाड्यात जेमतेम 28% जलसाठा उपलब्ध असून आज मितीस 1,500 गावं वाड्यामध्ये 511 टँकर सुरू आहेत. ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे. यंदा पाऊस कमी झाल्यामुळे छोटे छोटे जलस्रोत आटून त्यातून धरणामधील पाणीसाठ्याची घट होऊ लागलेली आहे व थंडीमुळे पिकांसाठी पाण्याची मागणी गेली अनेक महिनाभर कमी असलेली तरी थंडी कमी होऊ लागल्यामुळे पाण्याच्या मागणीत वाढ होत आहे व त्याप्रमाणे ग्रामीण भागात छोटे नाले नदीपात्रातील जलस्रोत बंद होऊ लागल्याने टँकरच्या मागणीत वाढ होत आहे. राज्यात 646 गावं 1078 वाड्यामध्ये सध्या 511 टँकर आहेत, त्यापैकी केवळ 74 टँकर शासकीय, उर्वरित खासगी टँकर पाणी पुरवठा करत आहेत. या खासगी टँकरवरती सरकारचं काय कंट्रोल आहे हे देखील या चर्चेमध्ये माननीय मंत्री महोदयांनी सांगणं आवश्यक आहे. सर्वाधिक धरणे असलेल्या नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक 128 गावे 255 वाड्यामध्ये 123 टँकर पाणी पुरवठा होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 110 गाव वाड्यामध्ये 105 टँकरचा पुरवठा होतोय. अध्यक्ष महोदय, सातारा जिल्ह्यात 40, सांगली जिल्ह्यात 43 ट्रॅक्टरने पाणी पुरवठा होतोय. जिल्ह्यात ट्रॅक्टरची मागणी वाढते आणि विभागवार जलसाठा जर बघितला तर येणाऱ्या काळामध्ये पाण्याचं संकट मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रावर उद्भवू शकतं. आणि म्हणून मला असं वाटतं की या 293 वरती चर्चा करत असताना माननीय मंत्री महोदयांनी सर्वकषपणे या सगळ्या गोष्टी ज्या आज या सदस्यांनी या ठिकाणी मांडल्या आहेत त्या बाबतीत गांभीर्याने लक्ष घालून यावरती उत्तर देऊन, केवळ उत्तर देऊ अपेक्षित नाहीये तर आम्हाला अपेक्षित आहे की सरकार याच्यावरती उपाययोजना काय करणार आहे, सरकार शेतकऱ्यांना काय आधार देणार आहे, कष्टकऱ्यांना काय आधार देणार आहे, बेरोजगारांना काय आधार देणार आहे, भ्रष्टाचारावर काय कारवाई करणार आहे, SIT दाखल करणार आहे का, गुन्हेगारावरती काय कारवाई करणार आहे, ड्रग्ज माफियांवरती काय कारवाई करणार आहे, ड्रग्जवरती कसा कंट्रोल आणणार आहे, अशा एक ना अनेक बाबी 293 वरती बोलत असताना आम्ही व्यक्त केल्या. त्याच्यावरती सरकारकडनं ठोस असं काय आश्वासन मिळणार आहे आणि आश्वासन घोषणा नको तर कारवाई कधी होणार आहे हे सांगणं अपेक्षित आहे. एवढं बोलतो इथे थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री अशोक पवार. 293च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याची अवस्था अत्यंत वाईट आहे. कधी जादा पाऊस, कधी दुष्काळ, कधी अवकाळी पाऊस, अशा महासंकटात तो सापडतोय. आणि अशा वेळेला कांदा पिकासारखीची निर्यात आपण बंदी आणता. या निर्यात बंदीमुळे आज कांदा 10 रुपये 11 रुपये चाललाय. शेतकऱ्याचा खर्च निघत नाही. आज अशा या सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्याचं कंबरड मोडलंय. आपण दुधाला 5 रुपये अनुदान जाहीर केलं. आजपर्यंत एका शेतकऱ्याला आपण 5 रुपये अनुदान दिलं असेल तर सांगावा. आणि ते देताना अशी नियमावली लावली तुम्ही की त्या गाईला टॅगिंग करायचं. आता टॅगिंग करायला तुम्ही ग्रामीण भागातले आमदार आहेत अध्यक्ष महोदय. 5 गावात मिळून एखादा डॉक्टर आहे, तो कधी किती गायांना टॅगिंग करणार आहे. आज दुधाचा बाजार 27 रुपये पर लिटर आहे आणि उत्पादनाचा खर्च पाहिला तो जो साधारणतः 37 रुपये प्रति लिटरला येतोय. आज आमच्या महिला भगिनी जास्त दुग्ध व्यवसायात आहे. आज सकाळी धारा काढणं, शेणखोर करणं, बिचाऱ्यांचा शेणखोराचा वास दिवसभर हाताला येतो. मग अशा महिला भगिनीचा आम्हाला काही कळकळा आहे का नाही, त्यांच्यासाठी आम्ही काय करणार आहे का नाही. आणि म्हणून तुम्ही अनेक वेळेला अनुदान जाहीर करता परंतु ती 2-2, 3-3 वर्ष देत नाही. त्याला कुठेतरी वेळेचं बंधन सरकार घालणार आहे का नाही, याचा कधी आपण विचार करणार आहे का नाही. मला आठवते की 2 वर्षापूर्वी किंवा त्या काळाच्या पूर्वी त्या ठिकाणी जो नियमित कर्ज फेडल शेतकरी त्याच्या खात्यात 50,000 रुपयाचं प्रोत्साहन देण्याचं ठरलं होतं. ते का पूर्ण करत नाही आपण अनेक मोठमोठ्या घोषणा दर अधिवेशनात करतो परंतु मागच्या अधिवेशनामध्ये काही घोषणा केल्या असेल तर त्याची पूर्तता करणं सरकारचं काम नाही का. आज आपण पाहतो
की पंतप्रधान आवास योजनेमध्ये शहराला आपण घरकुलाला 2.5 लाख रुपये देतो, ग्रामीण भागात 1.5 लाख देतो. 1.5 लाखात त्या ठिकाणी घर होत नाही. आपण का भूमिका मांडत नाही? राज्य सरकारकडे जर केंद्र सरकारकडे काही विषय मांडले तर ते निश्चितपणे मार्गी लागू शकतात. आपण पाहतो आज या राज्यामध्ये पोलिसांची हजारो पद रिक्त आहेत. मला आठवतंय की या राज्याचे माजी गृहमंत्री कैलासवासी आर.आर. पाटील होते. त्यांनी 65,000 त्यावेळेला पोलीस भरती केले. कुणी असं बोट लावलं नाही की एका पोलीस भरतीमध्ये किंवा एका व्यक्तीमध्ये कुठं भ्रष्टाचार रुपायचा झाला नाही. आणि जर मग एवढं चांगलं काम त्यावेळेला पारदर्शकतेने केलं असेल तर ह्या पारदर्शकता का होत नाही अनेक गोष्टीमध्ये? आणि मग तलाठी भरतीमध्ये काय होतंय? असे अनेक विषय सांगता येईल. अध्यक्ष महोदय, आपण पाहतो की मगाशी आमच्या काही समोरच्या सत्तारूढ पक्षाच्या महिला भगिनींनी सांगितलं ओबीसीचे विषय. अरे मंडल आयोग कुणी आणला? या देशाचे नेते नामदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मंडल आयोग आणला. महिलांना स्वराज्य संस्थेमध्ये 50% रिझर्वेशन कुणी दिलं? आदरणीय पवार साहेबांनी दिलं. हे आम्ही विसरता कामा नये. ज्यांनी केलंय त्यांनी केलं म्हणलं पाहिजे. मध्यंतरी पुण्यामध्ये आदरणीय निखिलजी वागळे पत्रकार आणि आदरणीय विश्वंभर चौधरी सामाजिक कार्यकर्ते यांच्यावरती फार खुनी हल्ला झाला. का आपण त्याच्यावर कारवाई करत नाही? का तशी कलम लावत नाही? का काल आपण मनोजी जरांगे यांची SIT लावली लगेच. आणि मग इथं काय झालेलं आहे? ज्या तो बिचारा काही ज्याला फारसं काही सामान्य कुटुंबातला माणूस आहे त्याच्यावरती आपण SITची चौकशी लावता. आज माझ्या मतदारसंघात रावसाहेब दादा पवार घोडगंगा सरकारी साखर कारखाना आहे. आज सरकारने 11 साखर कारखान्यांना थक हमी दिली. तुम्ही हजारो कोटीचं कर्ज दिलं. आम्ही काय पाप केलं होतं? आम्ही काय विरोधी पक्षात आहे म्हणून तुम्ही आम्हाला कर्ज देणार नाहीत का? आज जर यादी वाचली तर सगळी कोणती यादी? अध्यक्ष महोदय, मी यादी तुमच्याकडे पाठवतो ती यादी. आणि जवळपास 1100 आणि जवळ 1700-1800 कोटी रुपयाची थक हमी जर सरकार देत असेल एकाच कारखान्याला, का ह्या कारखान्याचे सभासद नाही का? 25-30 हजार लोकांचा त्या ठिकाणी संसार आहे. आणि मग अशा वेळेला कामगारांचे पगार देता येत नाही. अशा वेळेला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उसाचं गाळप करायला अडचण निर्माण होते. कारण थक हमी सरकारने फक्त तिकडे म्हणून तिकडच्या म्हणजे समोरच्या बाकावरच्या काही व्यक्तींना दिली गेली. विरोधी पक्ष म्हणून अशी भूमिका केली नाही पाहिजे. आज आपण पाहतो की इक्वल राईट्स, कसला इक्वल राईट्स राहिलाय? मग इक्वल राईट्सची काही भूमिका आहे का नाही? ती भूमिका सरकारने अध्यक्ष महोदय निश्चितपणे घेतली पाहिजे. आपण पाहतो की या ठिकाणी आदरणीय सावंत साहेब बसलेले आहेत, नामदार. वाघोली सारखं गाव किती मोठे आहे त्यांना माहिती आहे. 3.5 लाख लोकसंख्या असलेलं गाव आहे. काय अवस्था आहे तिथं आमची वाहतुकीची? 1 किलोमीटर 2 किलोमीटर जायला आम्हाला अर्धा तास पाऊण तास लागतोय. लवकर ट्रॅफिक जामिंग असतं, अजिबात होत नाही. त्या ठिकाणी काही रस्ते आतमध्ये की मग आमचा आयव्ही इस्टेटचा रस्ता असेल, फुलमाळाचा रोड असेल किंवा बकोरी रस्ता असेल, अत्यंत ज्या वस्तीमध्ये 30-30 हजार लोक राहतात तिथं फक्त आज जायला जर 10 फुटीचा रस्ता असेल, मग सरकार म्हणून काय करणार आहे का नाही? PMRDने कशी काय परवानगी दिली यांना? कोण आहे बिल्डर? तो कशी काय त्याला कारवाई केली नाही? त्याच्यावर निदान 30-40 फुटाचा जरी रस्ता पाहिजे. ऍक्सिडेंट होतात त्या ठिकाणी. ही वास्तवता खोटी असेल तर सावंत साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना विचारा. आज म्हणून त्या वाघोलीच्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येत आज ती पुणे कॉर्पोरेशन मध्ये वाघोली गेली आमची. मग पुणे कॉर्पोरेशन मध्ये जर गेलेली असताना आता 1-2 वर्ष झाली तरी तुम्ही काहीच करणार नाही का? आज पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तिथं अजिबात धड नाही. आज त्या ठिकाणी जवळजवळ 550 हाऊसिंग सोसायटी आहे. वर्षाचे 180 कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च त्या हाऊसिंग सोसायट्या पदरचा करतात. मग आपण काय पाहणार आहे का नाही? पाणी यांना देणार आहे का नाही? तीच अवस्था ड्रेनेजची आहे. ड्रेनेजलाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज निधीची गरज आहे, परंतु तोही निधी आज ड्रेनेजला आम्हाला त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे वाघोली गावासारख्या मोठ्या गावचे अनेक विषय आज कॉर्पोरेशन मध्ये गेले, पुणे कॉर्पोरेशन मध्ये. त्यामुळे याच्यावरती काहीतरी अभ्यास करून आणि त्यावेळी सोल्युशन केलं. मागच्या अधिवेशनामध्ये आदरणीय नामदार उदय सामंत साहेब यांनी मला शब्द दिला होता की एक मीटिंग ताबडतोब लावल. मी विनंती करतो नामदार सावंत साहेब आपल्याला की आपण या विषयावर गांभीर्याने एक वाघोलीचे विषय सोडवण्यासाठी आपण मीटिंग लावावी. निश्चितपणे त्या मीटिंगचा फायदा सामान्य नागरिकाला होईल तिथं. आणि म्हणून ती विनंती मी आपल्याला परत करतो. त्याचबरोबर आपण पाहतो की IPF योजना आहे. काय IPF योजना आहे?
आपल्या अनेक आमदार लोकांनी समजून घेण्यासारखी योजना आहे की 10% रुग्णाला, गरीब रुग्णाला मोफत औषधोपचार योजना आहे. आज या महाराष्ट्रामध्ये 550 हॉस्पिटल आहे आणि जवळपास वर्षाला 2,500 कोटी रुपये या योजनेवरती ते खर्च केलेले दाखवतात. पण 10% हॉस्पिटल चांगली सेवा देतात. अनेक हॉस्पिटल त्यांच्या महिन्याचे शिल्लक असलेल्या IPF योजनेतले पैसे सुद्धा खर्च करत नाही. मग का करत नाही त्याचं उत्तर कोण विचारणार? 25 आमदारांची एक कमिटी गेली. मी परवा एका हॉस्पिटलला गेलो, डॉक्टर संचिती हॉस्पिटलला गेलो होतो. काय अवस्था आहे, तो बोर्ड कचऱ्यात टाकला होता. मी म्हणलं बोर्ड कुठे? आणि त्या बोर्डावरची अक्षर अशी इतकी बारीक होती की दुर्बिणीनं वाचावं लागतील. मी त्यांना म्हणलं अरे काय, कशासाठी या कमिटी गेल्या आमदारांच्या? त्यांचे बोर्ड ठळक जागी लावायला नको का आपल्याला? ही योजना तरी लोकांना कळू द्या. महिन्याला करोडो रुपये एका हॉस्पिटलला खर्च करावं लागतात. या हॉस्पिटलचं महिन्याचं ग्रॉस इन्कम जितकं असेल त्याच्या 2% रक्कम ह्या योजनेवर खर्च करावं लागतात. पण हे हॉस्पिटल त्यातले 10% नीट सेवा देतात, बाकीच्यांचा अत्यंत. म्हणून याही गोष्टीमध्ये आपण लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण आमदारांसाठी विमा पॉलिसी उतरवतो. आज आपले 288 सभासद इथं सदस्य आणि वरचे आहेत 78. हे सगळे मिळून जर पाहिलंय तर अनेक लोक या योजनेचा फायदा घेत नाही. मग हे फॉर्म आपण भरून घेतले पाहिजे. कारण त्या योजनेमध्ये जो मोठा आहे, श्रीमंत आहे, तो म्हणतो मला नको आहे. मग त्याचे 2 लाख रुपये विम्याचे आपण कशासाठी भरतो याचा विचार करा. आणि शिवाय जर हॉस्पिटलला गेलो आम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिट व्हावं लागतं तरच तुम्हाला ती योजना लागू आहे. मग तपासण्या करायच्या असतील, भाऊ तपासण्या केलेला आम्हाला काहीच आजार नाही तर मग आम्हाला काही नको का त्या ठिकाणी तशा तपासण्या कराव्या? पण तपासण्याची त्याच्यात अजिबात तरतूद नाही. मग ही तरतूद सरकार म्हणून कोणी करणार आहे का नाही? का वाऱ्यावरच चाललंय सगळं? त्यामुळं सरकारला माझी त्याही संदर्भातली विनंती आहे की सरकारने त्या ठिकाणी काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे. ग्रामीण रुग्णालय आदरणीय सावंत साहेब आपण मंजूर केलं, आपल्याला धन्यवाद देतो. परंतु त्याची पुढची कार्यवाही, त्याला लागणारा निधी याच्यासाठी सरकारने लवकरात लवकर पाऊल टाकून आम्हाला त्या ठिकाणी मदत करावी अशी एक विनंती करतो. त्याचबरोबर शेततळ्याचा एक शेतकऱ्यांचा विषय, मागेल त्याला शेततळे. आपण माहिती घ्या नीट काय अवस्था आहे, कोणाला शेततळे मिळाल्यात, किती लोक आज वंचित आहेत. तर त्या शेततळ्याची वाट पाहतात. शेततळे हा एक चांगला पर्याय आज शेतीसाठी अध्यक्ष महोदय, म्हणून तोही त्या ठिकाणी आपण पाहावा. जे आता मध्यंतरी काही अवकाळी पाऊस झालाय त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, त्यांना गारपीट झाली काही त्यामुळे नुकसान झालंय. त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त निधी लवकरात लवकर टाइम बॉन्ड म्हणून दिला पाहिजे अशी विनंती मी या ठिकाणी करतो. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय सदस्य प्रताप अडसड. धन्यवाद अध्यक्ष महोदय. विरोधी पक्षाच्या 293 अन्वय प्रस्तावावर बोलण्याकरता मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांची परिस्थिती नैसर्गिक आपत्तीमुळे वाईट झाली आहे याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु अध्यक्ष महोदय, जे आज ज्या प्रस्तावावर ह्या सगळ्या गोष्टी लिहून सांगतात त्यांच्या काळामध्ये काय केलं हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. मगाशी बोलताना काही सदस्य बोलले की मागचं काढून काय होणार आहे वगैरे वगैरे. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण असा एवढा सविस्तर प्रस्ताव मांडतो आणि सरकारवर आरोप करतो तेव्हा सरकारच्या बाजूने हे मांडलं गेलं पाहिजे की मग ही परिस्थिती आली याचं कारण काय आहे. आणि त्यांना जर ते अपेक्षित नसेल तर या प्रस्तावातच त्या गोष्टी केल्या पाहिजे की आम्ही एवढं वर्ष केलं नाही, तुम्ही करा, तुमच्याकडून अपेक्षा आहे. तर अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि शासनानं 1 रुपयात विम्याची चांगली योजना काढली, शेतकऱ्यांना मोठा आधार दिला. परंतु माझ्या मतदारसंघामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी घडल्या आहे की शेतकऱ्यांनी अर्ज केले आणि आजूबाजूला शेत आहे, एकाच दोघांच्याही तक्रारी सारख्याच आहे, परंतु तरीही एकाला विमा मिळाला एकाला मिळाला नाही. आणि अशा मोठ्या प्रमाणात तक्रारी आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती असणार आहे की या संदर्भात त्या कंपनीची चौकशी करून असे किती प्रकरण आहेत जे रिजेक्ट झाले आणि त्याची कारण काय आहे हे सविस्तर जर माहिती घेतली तर निश्चितपणे त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळू शकेल. कारण कंपनीच्या वतीनं पैसा वाचवण्याचं काम सुरू आहे असं यामधून लक्षात येते. आणि अध्यक्ष महोदय, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना कर्जमाफीची एक चांगली योजना आणली होती. नंतर सरकार बदललं आणि ती योजना बंद झाली. ती जर सुरू पुढे ठेवली असती तर त्या काळातील सर्व शेतकऱ्यांना निश्चितपणे चांगला लाभ मिळाला असता. परंतु
ती बंद झाल्यामुळं तो खंडित झाला आणि ग्रीन लिस्टमध्ये असणारे अनेक शेतकरी त्यावेळी वंचित राहिले. त्याचप्रमाणे नंतरची कर्जमाफी आहे त्यातही बरेच शेतकरी वंचित आहे. तर त्या संदर्भातही मागच्या अधिवेशनामध्ये माननीय मंत्री महोदयांनी आश्वासित केलं होतं. त्या पद्धतीनं संशोधन करून जे खरोखर पात्र होते त्या काळात त्यांना सुद्धा लवकरात लवकर लाभ द्यावा अशी मी विनंती करतो. 50,000 जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यांच्या बाबतीतही बरेच लोक बोलले, पण अध्यक्ष महोदय घोषणा त्यांनी केली पण 3 वर्ष काहीच करू शकले नाही. किमान 50-60 लोकांना तरी त्यांनी लाभ दिला असता त्या 50,000. आम्ही मानलं असतं की हे प्रामाणिक आहे, परंतु नुसती घोषणा केली पण त्याचा खऱ्या अर्थानं लाभ आमचं सरकार देऊन राहिलं आहे. त्यामध्येही बरेचसे शेतकरी अजून बाकी आहे, त्यांना सुद्धा लवकरात लवकर लाभ द्यावा अशी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, पशुधन पोसणारे बरेचसे शेतकरी आमच्या भागात आहे जोडधंदा म्हणून, परंतु व्हेटरनरी डॉक्टरांची कमतरता असल्यामुळे बऱ्याचशा अडचणी येतात. त्यांची सुद्धा लवकरात लवकर भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे, पण ते लवकरात लवकर करावी अशी विनंती करतो. सोयाबीनच्या शेतकऱ्यांना सुद्धा धानाप्रमाणे काहीतरी बोनस जर दिला तर निश्चितपणे जी सध्याची अवस्था आहे त्यामधून शेतकरी बाहेर निघेल असं मला वाटते. त्यावरही शासनाने विचार करावा. आणि अध्यक्ष महोदय, पाणी टंचाईमध्ये अधिग्रहण विहिरींचे होतात, परंतु बऱ्याचशा 1-2 वर्षापासून तो पैसा आलेला नाही. तो पैसाही शासनाने लवकरात लवकर द्यावा. नैसर्गिक आपत्तीमध्ये बरेचसे घरं पडले होते, तर त्या संदर्भात शासनाकडून अजून खालून प्रस्ताव आलेले आहेत, परंतु त्या संदर्भातली मदत अजून आली नाही. त्या संदर्भातही थोडी लवकरात लवकर ते पैसे शासनानं वळते करावी अशी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, आमच्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्याविषयी निश्चितच विचार करणं आवश्यक आहे, कारण चांगली सेवा त्या खाली देतात. शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या अत्यंत चांगल्या राबवतात, त्यामुळं निश्चितपणे त्यांचाही विचार करावा अशी मी शासनाला विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये बसेसची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे. अनेक ठिकाणी त्या बसेस फेल पडतात जुन्या झाल्या असल्यामुळे. किंवा माझ्या मतदारसंघात कमीत कमी 20 बसेसची तरी चांदूर रेल्वे डेपोला नवीन बसेस द्याव्या अशी मी शासनाला या माध्यमातून विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, ओव्हरलोड डीपींमुळे शेतकऱ्यांना कनेक्शन देणं शक्य होऊन नाही राहिलं, तर त्या संदर्भात लवकरात लवकर इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत आपण शासनाच्या वतीनं काही करावं, कारण एवढे वर्ष झाले त्या संदर्भात मागील सरकारांनी काही केलं नाही. जसं आहे तसंच ते इन्फ्रास्ट्रक्चर पडलेलं आहे, तर ते कमजोर झाल्यामुळे ह्या गोष्टी लवकरात लवकर कराव्याची विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, एमआरईचेही पैसे बरेचसे शिल्लक आहेत, ते सुद्धा शासनाच्या वतीने लवकरात लवकर देण्यात यावे अशी मी विनंती करतो. आणि कृषी सौर वाहिन्यांचं एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे, आपल्या शासनाने घेतली. त्या संदर्भातही लवकरात लवकर कारवाई करून ते टेंडर करून पुढच्या सीझनमध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज आपण देऊ शकू अशी ती योजना आहे, ती लवकरात लवकर कार्यान्वित करेल. आणि शेवटचा एक मुद्दा अध्यक्ष महोदय, या प्रस्तावात पाणी साठा कमी झाल्यामुळे, भूजल पातळी कमी झाल्यामुळे फार अडचणी येतात असं म्हटलं गेलं, पण त्यासाठीच देवेंद्रजी फडणवीस माननीय आमचे नेते हे मुख्यमंत्री असताना जलयुक्त शिवारची योजना आणली होती. आणि त्या काळात जिथं जिथं ह्या योजनेचा इम्प्लिमेंटेशन झालं त्या भागातली भूजल पातळी मोठ्या प्रमाणात वाढली, शेतकऱ्यांचं उत्पन्नही त्या काळात दुप्पट झालं. पण दुर्दैवानं नंतर आलेल्या सरकारनं ती योजना बंद केली. आता पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर ती सरकारनं योजना पुन्हा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे जसं आशिषजींनी सांगितलं की चोराच्या उलट्या बोंबात, त्याच पद्धतीचा हा ठराव आहे. त्यामुळे मी या ठरावाला विरोध करतो. आणि आता ती इम्प्लिमेंटेशन होत असल्यामुळे भूजल पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्या संदर्भात अध्यक्ष महोदय, 293 आणि विरोधी पक्षाच्या ठरावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राज्यातले शेतकऱ्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये संकट आलं. गेल्या पावसाळ्यामध्ये 50% जास्त पाऊस झाला नाही आणि अनेक धरणं अपुरी भरली यामध्ये. त्याच्यामुळे शेतकऱ्याला फार या ठिकाणी अडचणी यायला सुरुवात झाली. एका बाजूला पाऊस कमी झाला आणि दुसऱ्या बाजूला शेतीचे त्याला लागणारं पोटॅश असेल 700 रुपये तर 1700 रुपये झालं. शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू 26 असेल तो सुद्धा 1700 रुपये दर झाला, 1000 रुपयाच्या आत होता. डीएपीचा दर सुद्धा त्याचप्रमाणे वाढला, या ठिकाणी 1350 पर्यंत गेला. या सगळ्या गोष्टी वाढत असताना शेतकऱ्याकडे जो अन्याय झाला त्यासाठी लक्ष द्यायला शासनाची या ठिकाणी तयार असं दिसलं. 5 रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला गाईच्या दुधाला अनुदान देणं अशा पद्धतीची घोषणा केली, पण ते ऑनलाईननं त्याला पैसे द्यायचा निर्णय घेतला. या ठिकाणी तो जनावर कधी सांभाळणार आणि तो त्याला ऑनलाईनची काय माहिती असणार. तो सकाळी पहाटे उठून दूध त्याला त्या ठिकाणी काढून डेअरीला घालावं लागतं, ते जिल्हा डेअरीकडे देऊन त्या डेअऱ्यांना द्यायला पाहिजे अशा पद्धती योजना आणतात. त्याला ऑनलाईननं पैसे, मी त्या शेतकऱ्याला ऑनलाईन करताच येणार नाही
आणि त्याला ती माहिती पोहोचणार नाही अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी 5 रुपयाचं अनुदान या ठिकाणी ठेवलं. या ठिकाणी सांगितलं मग अशी 50,000चं अनुदान गेल्या 4 अधिवेशनमध्ये 3 अधिवेशनमध्ये आम्हाला प्रत्येक वेळा सांगितलं. मागच्या मार्चमध्ये सांगितलं 31 मार्चात तुम्हाला मी या ठिकाणी अनुदान देणार. पावसाळ्यात सांगितलं 15 ऑगस्टच्या अगोदर देणार. नागपूरच्या अधिवेशन सांगितलं आम्ही लवकरात लवकर तुमचे पैसे देतोय. आणि आता 4थं अधिवेशन आले. त्या ठिकाणी जवळजवळ 80-85 लोकांना पैसे मिळालेत. 15 ते 20% लोकांचे राहिलेत. त्याच्यावरती अजून निर्णय या ठिकाणी झाला नाही. म्हणजे एका बाजूला एका घरातल्या एका शेतकऱ्याला एका गावामध्ये मिळाले, दुसऱ्याला मिळाले नाहीत, ही परिस्थिती आहे. तोही प्रामाणिकपणाने 3-3 वर्षे त्यांनी या ठिकाणी पैसे भरलेत आणि घोषणा देऊन 4 वर्षात या ठिकाणी पैसे मिळत अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी लाईटच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांची अडचण झालेली आहे. ज्या पद्धतीने मोबाईलचा फोन चार्ज करायचा तसं शेतकऱ्यांना आता पैसे भरून अगोदर चार्ज करून घ्यायचा आणि तशा पद्धतीची मीटर बसवायची. म्हणजे त्या पिकाला जेवढा पाणी पाहिजे आणि त्याच्याकडे पैसे नसतील चार्ज करायला तर त्याचं पीकच वाळून जाईल अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. तेव्हा ती मीटर बसवायला विरोध केला. बऱ्याच लोकांनी मीटर बसवू दिलेले नाहीत आणि अशा पद्धतीचा अन्ना शेतकरी झाला तर शेतकरी पुढच्या काळामध्ये अडचणीत येईल. यासाठी सुद्धा ते मीटरचं प्रकरण या ठिकाणी रद्द करावं अशी परिस्थिती आहे. या मधल्या काळामध्ये शेतीच्या नदीतनं पाणी उपसतोय आम्ही, त्याच्यावरती हेक्टरी जो दर होता पूर्वीच्या काळामध्ये तो दर एकदमच 12 पटीने दर वाढवला गेला. अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आणि तो दर कमी करायची मागणी आम्ही मागच्या अधिवेशन केलं. त्याच्यावर अजून निर्णय झालेला नाही. पेपरला जाहिरात देऊन कृष्णा खोरे महामंडळानं त्या ठिकाणी सांगितलं होतं की हा पाण्याचा दर आम्ही त्या ठिकाणी हा लावलाय आणि तो कमी करायसाठी मागणी केली. त्याच्यावर अजून काही निर्णय झालेला नाही. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये त्या ठिकाणी ती महागाई वाढली आहे देशामध्ये. शेतकऱ्याच्या शेतातल्या मालाला किंमत नाही पण मार्केटमध्ये गेल्यानंतर दर डबल होतोय. ते म्हणजे महागाई तिकडे वाढते आणि सामान्य शेतकरी या ठिकाणी अडचणीत त्याला अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्याला सगळ्या अडचणींना मार काढायचं. पेट्रोल डिझेल आता 50 रुपयाचं डिझेल आता 90 रुपयेपर्यंत गेलं. ह्या सगळ्या गोष्टी दर इकडे वाढतात पण शेतकऱ्यासाठी काही करायला तयार नाही. एका बाजूला सांगितलं जात आहे की शेतकऱ्यांना डबल उत्पन्न देणार आहे, ते डबल राहू दे. या ठिकाणी शेतकऱ्याची अडचण झाली आहे की या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तरी शेतकऱ्याला त्या ठिकाणी बँकेचं कर्ज घ्यायचं प्रमाण जवळजवळ 1.5 या ठिकाणी झालेलं आहे 1 वर्षामध्ये. कारण त्याच्याशिवाय त्याचा त्याकडे कारभार चालायला तयार अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी मागच्या अधिवेशनात सांगितलं होतं की काळामोडे धरण आहे आमच्याकडे 28 टीएमसीचं. त्या धरणामध्ये पाणी भरत नाहीत का तर त्यात मोठ्या प्रमाणात गळती आहे आणि त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं हे धरणाला धोका आहे. पाणी भरलं तर धरण या ठिकाणी अडचणीत येईल आणि लाखो लोकांचा त्याशी त्या मृत्यूचा खेळ होईल त्याचा आणि त्याच्यावर ताबडतोब निर्णय घेणार की नाही. प्रत्येक वर्षी आम्हाला सांगितलं ते आम्ही टेंडर काढणार आहे. 80 कोटीचं टेंडर आहे. लवकरच आम्ही ते रिपेअरिंग करतोय. 100% धरण भरून घेतोय. 30% पाणी कमी भर, 40% भर आणि यावर्षी पाऊसच लागला नाही. त्या परिस्थितीत कोल्हापूर जिल्हा त्या ठिकाणी आहे आणि त्याचं टेंडर यावर्षी पुन्हा निघालेलं नाही. आम्ही दररोज त्यांना दर 8 दिवसाला विचारतोय. कलेक्टर ऑफिसमध्ये इरिक्शन डिपार्टमेंट विचारतोय कधी टेंडर येणार आहे. मंजुरीला पाठवलंय, शासनाकडे मंजुरीला आम्ही पेपरला देतोय आणि पेपरला दिला 2 महिन्यानंतर ती टेंडर ओपन केलं जाणार. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी शेतकरी अडचणीत येईल आणि त्या डॅमवर जाणारे लाखो लोक त्यांचा काहीतरी होईल ह्याच्यासाठी शासनाने निर्णय घेतलेला नाही. त्यावेळा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं आम्ही लवकरच त्याच्यावर कारवाई करतो. कारवाई केली पण टेंडर अजून निघत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. अशा अनेक अडचणी या ठिकाणी शेतकऱ्याच्या झालेल्या आहेत आणि ह्याच्यावरती लवकर निर्णय व्हायला पाहिजे. ही महागाई कमी करायला पाहिजे आणि शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे, मिळत नाही. शेतकरी अडचणीत आहे. अशा परिस्थिती या ठिकाणी चाललेला आहे. तर ह्याला लवकरात लवकर मार्ग काढा अशा पद्धतीची मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. सन्माननीय सदस्य आकाश फोंडकर. अध्यक्ष महोदय धन्यवाद. खरं तर आता वेळ कमी उरलाय पण या प्रस्तावाला विरोध करायसाठी मी उभा आहे. आता राजकीय आपण काही बोलू देणार नाही, बाकीचे उत्तर देऊ देणार नाही. त्यामुळे सरळ मुद्द्यांवरच येतो. आज आता संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि विरोधक नेहमीप्रमाणे सरकारला असं बिंबवतात आहे की जसं सरकारनंच हा पाऊस पाडलाय, की गारपीट सरकार करते. पण खऱ्या अर्थानं शेतकरी अडचणीत आहे. सगळेजण शेतकऱ्यांच्या पाठीची आहे आणि देवेंद्रजींनी जसं आवाहन केलं की तातडीने पंचनामे करून आम्ही तात्काळ शेतकऱ्यांना मदत देऊ, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. पण अजून 2-3 दिवस हवामानाचा अंदाज गारपिटीचा सांगतोय. त्यामुळे सगळ्यांना त्यामध्ये समाविष्ट करून ही मदत आणि हे पंचनामे झाले पाहिजे अशी मी सरकारला विनंती करतो. सोबतच आज शेतकऱ्यांवर हेच संकट नाही तर शेतकऱ्यांना आज MSCBच्या माध्यमातून जे वीज दिले जाते याचं व्होल्टेज आज कुठेतरी त्यांना पूर्ण मिळत नाहीये. म्हणून 63च्या ज्या डिप्या आहेत त्या 100च्या आणि 100च्या डिप्या ज्या आहेत त्या 200च्या सरकारनं पुरवल्या पाहिजे.
आणि खामगाव मतदारसंघात अतिरिक्त डिप्यांचा पुरवठा सरकारने करावा अशी मी सरकारला विनंती करतो. सोबतच आमच्या खामगाव उपविभागावर खूप लोड आज आलेला आहे. या उपविभागाचं जर विभाजन केलं तर निश्चित स्टाफ वाढेल आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या दुरुस्तीमध्ये मदत होणार आहे. त्यामुळे ह्या उपविभागाचं डिव्हिजन होऊन याचे 2 उपविभाग केले पाहिजे अशी मी सरकारला विनंती करतो. आज सावंत साहेब इथे बसलेले आहेत. मी त्यांना विनंती करणार आहे की खामगावचा सामान्य रुग्णालयाचा सुद्धा आम्ही श्रेणीवर्धनचा 300 खाटांचा प्रस्ताव आपल्याकडे दिलेला आहे. आणि साहेब, हा खामगावचं जे सामान्य रुग्णालय आहे हे खूप महत्वाचं रुग्णालय जिल्ह्याच्या दृष्टीने आहे. सर्वात जास्त क्राऊडेड हॉस्पिटल जर कोणतं असेल तर खामगाव आहे. ऍक्सिडेंट असेल, बाकीचे पेशंट असतील, हे खामगावला येतात. त्यामुळे हे श्रेणीवर्धन आपण तात्काळ जर मंजूर केलं आणि सोबतच आमचा 4-5 वर्ष झाले ब्लड कंपोनंटचा सुद्धा प्रस्ताव हा प्रलंबित शासनाकडे आहे आणि अत्यावश्यक ही सुविधा आम्हाला पाहिजे. त्यामुळे आपण हे एक आम्हाला मंजूर करून देण्यात यावं. आज आमच्या मतदारसंघामध्ये जिगाव प्रकल्पाचं लाभ क्षेत्र बऱ्या प्रमाणात येते आहे, पण त्या भागात काही गावं हे सुटलेले आहेत. याही गावांचा समावेश आज आमच्या या जिगाव क्षेत्राच्या लाभ क्षेत्रामध्ये आपण केला पाहिजे अशी मी सरकारला विनंती करतो. साहेब, आज बेरोजगारीबद्दल इथे बोलल्या गेलं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आमचा MIDC एक्सपान्शनचा प्रस्ताव जाणीवपूर्वक आम्ही भाजपचे आहे म्हणून हा थांबवला गेला. पण आज मी सरकारचं अभिनंदन करेल, मी सामंत साहेबांचं अभिनंदन करेल की त्यांनी या एक्सपान्शनला चालना दिली आहे. पण ती थोडी फास्ट त्यांनी जर केलं तर निश्चित आमच्या खामगावची MIDC जिल्ह्यातली सर्वात मोठी MIDC आहे आणि तिथे उद्योग यायला तयार आहेत. हे एक्सपान्शन झालं, जागेची उपलब्धता झाली तर निश्चित मोठे उद्योग येऊन आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. ही जी प्रक्रिया ही थोडी आपण फास्ट करण्याचे आदेश शासनातर्फे देण्याची आवश्यकता आहे आणि ही आपण द्यावी अशी मी विनंती करतो. आज 12 बलुतेदार समाजांचा समावेश पंतप्रधानांनी विश्वकर्मा योजनेत केलेला आहे. मी पंतप्रधानांचं खूप खूप अभिनंदन करणार आहे आणि या माध्यमातून 12 बलुतेदारांना एक न्याय सरकारमार्फत मिळतोय. पण कासार समाजाचा सुद्धा या योजनेमध्ये समावेश कुठेतरी केला पाहिजे या दृष्टीनं पावलं उचलायची गरज आहे आणि कासार समाजाला सुद्धा याच्यात समावेश आपण करावं ही विनंती करतो. सोबतच अंगणवाडी सेविका, आशा सेविका या संपूर्ण सभागृहातील सर्व आमदार या सर्व आमच्या बहिणींच्या पाठीशी आहेत आणि त्या इतके दिवस झाले त्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे आणि माफक अपेक्षा आहे की त्यांना शासकीय सेवेत समावेश करावा, त्यांना शासकीय अधिकाऱ्यांसारखा पगार मिळावा, त्यांना बाकीचे लाभ मिळावे. निश्चित आपण यांच्या या सर्व मागण्या पूर्ण केल्या पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि शेवटचे 2 मुद्दे आहेत. माझ्या मतदारसंघातील नवीन पोलीस प्रशासकीय इमारत, उपविभागीय पोलीस अधिकारी, 5 पोलीस स्टेशन आणि क्वार्टर्स हे मंजूर करण्याचा सुद्धा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. आणि सोबतच आमच्या खामगावला जसं भडगाव या गावाला स्पेशल RTO ऑफिस आता मंजूर झालं, त्याचा स्पेशल GR निघाला, तसाच दर महिन्याला दर 15 दिवसाला बुलढाणा जिल्ह्याचा एक कॅम्प हा खामगावला होत असतो. कारण लोकांना बुलढाण्याला यायला परवडत नाही म्हणून एक स्पेशल RTO ऑफिस आमच्या खामगावला मंजूर करणं आवश्यक आहे आणि तो आपण मंजूर करून द्यावा मी अशी आपल्याला विनंती करतो. आणि आपण बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपण आपले आभार मानून मी या प्रस्तावाला विरोध करून थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री अमित जनक. अध्यक्ष महाराज, 293 जो प्रस्ताव विरोधी पक्षांनी आणलेला आहे त्याच्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. आदरणीय सगळ्या सदस्यांची मी भाषणं ऐकत होतो, आमच्याकडची तिकडची. पण नक्कीच अध्यक्ष महोदय काही गोष्टींचा इथे उल्लेख करणं गरजेचं आहे. आदरणीय आमची तिकडच्या मित्रमंडळींनी सांगितलं की शासनाचा शेतकऱ्यांच्या प्रती किती प्रेम आहे, काय आहे. पण अध्यक्ष महोदय काही गोष्टी नक्कीच शासनाच्या ह्या शेतकरी विरोधी आहेत. आमच्या वाशिम जिल्ह्यासाठी दिवाळीच्या पूर्वसंध्येला पीक विमा मंजूर, अग्रिम रक्कम मंजूर झाली. अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशन सुरू होणार म्हणून त्या पीक विमा कंपनी लाजत गाजत काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले, त्यांना SMS सुद्धा आले. पण अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशन संपल्यापासून अजूनही उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात 1 रुपया सुद्धा पीक विमा कंपनी टाकला नाही. ही मगरुरी पीक विमा कंपनीला येते कुठून? एवढी दादागिरी त्यांच्या अंगात येते कुठून? याचा सुद्धा शोध आणि SIT त्या गोष्टीची अध्यक्ष महाराज राज्य शासनाने जाहीर केलं पाहिजे. कारण की शेवटी शेतकऱ्यांच्या हक्काचा पैसा तो आहे. अतिवृष्टीचे जे पैशासाठी वेगवेगळे आम्ही ते आग्रह करतो, मागणी करतो. अध्यक्ष महाराज, आमच्या रिसोड आणि मालेगाव तालुक्यातील काही गावं अशी आहेत
की त्यांचे पूर्वीचेच पैसे अजून त्यांच्या खात्यात जमा झाले नाहीत. त्यांचे वेळोवेळी कागदपत्र मागितले जातात, आताही कागदपत्र मागितले चाललेले आहेत. त्या अनुदानाचे प्रस्ताव दोन्ही तहसीलदारांमार्फत आपल्या राज्य शासनाकडे वेळोवेळी मागण्या झालेल्या आहेत, पण अजूनही त्यांच्या खात्यात अनुदान जमा झालेलं नाही. अध्यक्ष महाराज, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा व इतर पिकांची आज मार्केटमध्ये विकण्याची शेतकऱ्यांची मानसिकता नाहीये. त्याला योग्य भाव मिळत नाहीयेत. हमी भावापेक्षाही खालच्या दरांमध्ये ते विकल्या चाललेले आहेत. अध्यक्ष महाराज, मार्च एंडिंग महिन्याभरावर आहे. आता वर्षाचं आर्थिक शेतकऱ्यांचं बजेट असेल किंवा बँकाची देणे असेल, शेतकऱ्यांना अतिशय अडचणीचा सामना करावा लागत आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांनी आता बँकेचे कर्ज कसे फेडायचे, इतक्या कमी भावात जर माल विकायचा तर फेडाय, कारण की शेवटी लागलेला खर्च निघत नसेल तर बँका शेवटी कर्जबाजारी ते शेतकरी होतील. अध्यक्ष महाराज, अडचण अशी आहे की आपण सगळे असताना आपल्या शासनाने जी कर्जमाफी जाहीर केली होती, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000चं अनुदान द्यायचं होतं. मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यात ते 50,000 गेलेत. अजूनही अजून भरपूर शेतकऱ्यांना ते मिळाले नाहीत. ते सुद्धा मिळाले पाहिजेत. त्याच शेतकरी कर्जमाफी योजनेमध्ये 2 लाखाच्या वरचे जे कास्तकार होते त्यांचं कर्ज सुद्धा शासन भरणार होतं वन टाइम सेटलमेंट या योजनेतनं. ती सुद्धा योजना थांबलेली आहे. अध्यक्ष महाराज, ती त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा अशी मी मागणी करतो. आमच्या वाशिम जिल्ह्यासाठी सर्वात महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहात मान्य सुद्धा त्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात केला होता की वाशिम जिल्ह्याचा समावेश आम्ही नदीजोड प्रकल्पामध्ये करू. ही ग्वाही त्यांनी आम्हा सगळ्यांना दिली होती आणि आमचा विश्वास सुद्धा त्यांच्यावर आहे. पण नक्कीच 6 फेब्रुवारीला जो GR राज्य शासनाचा आला त्यामध्ये विदर्भातील 6 जिल्ह्यांतर्गत जे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील 15 तालुक्यांचा समावेश सभागृहाची वेळ 8:15 वाढवण्यात येत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. या जिल्ह्यातील 15 तालुक्यांचाच उल्लेख त्या GR मध्ये केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती करेल की नक्कीच आमच्या वाशिम जिल्ह्याचा त्याच्यामध्ये कसा समावेश करता येईल या दृष्टीने प्रयत्न व्हावा. कारण की शेवटी आमचा वाशिम जिल्हा हा गोदावरी नदी आणि तापी नदीच्या रिजवर आहे, त्यामुळे पाण्याची उपलब्धता त्या प्रकल्पाला झाली पाहिजे. नदीजोड प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे अध्यक्ष महाराज आणि आमच्या जिल्ह्याचं त्यामध्ये समावेश झाला पाहिजे अशी मी मागणी करतो. अध्यक्ष महाराज, सबका साथ सबका विकास म्हणणारे सामान्य नागरिकांवर कसा दुभाजव करतात याचं उदाहरण मी तुमच्या समोर देतो. अध्यक्ष महाराज, रमाई आवास योजना मध्ये जी घरकुल आपण ग्रामीण भागामध्ये असतील किंवा शहरी भागामध्ये आपण अनुदान जे देतो नागरिकांसाठी, त्यामध्ये ग्रामीण भागात 1,32,000चं अनुदान आपण देतो आणि शहरी भागात 2.5 लाखाचं अनुदान अध्यक्ष महाराज आपण देतो. मग सगळ्यांचा साथ घ्यायचा, सगळ्यांचा विकास करायचा, तर मग सगळ्यांचा विश्वास संपादन करायचा असेल तर सारखं का बरं नाही. अध्यक्ष महाराज, आमच्या रिसोड तालुक्यात अशी परिस्थिती आहे, एक रस्ता आडवा आहे. म्हणजे रिसोड शहर आणि निजामपूर ग्रामपंचायत एक रस्ता आडवा आहे. रस्त्याच्या इकडे आपण शहरात आहे आणि रस्त्याच्या पलीकडे आपण ग्रामपंचायत मध्ये, एका लाभार्थ्याला फक्त 1,32,000 मिळतात आणि एका लाभार्थ्याला 2.5 लाख मिळतात. हा दुभाजव कुठेतरी अध्यक्ष महाराज संपला पाहिजे अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करतो. अध्यक्ष महाराज, आमच्या अंगणवाडी भगिनी ह्या खूप दिवसापासून संपावर आहेत. त्यांच्या मागणी अतिशय रास्त आहेत, त्या सुद्धा आपल्या माध्यमातून पूर्ण व्हाव्या. आणि शासनाने आज मोठा मेळावा आदरणीय पंतप्रधानांनी आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये महिलांचा घेतला. एक शब्द अंगणवाडी सेविकांचंही ऐकून त्यांचं समाधान करून टाकायचं, सगळ्यांचं समाधान होऊन जाईल असं मी मानतो. अध्यक्ष महाराज, आदरणीय PW मिनिस्टर आपल्या याच्या चर्चेमध्ये बसलेले आहेत. मी आवर्जून सांगेल, चव्हाण साहेब, पहिल्यांदा इतिहासात असं होते की हे खातं चव्हाणांकडे 5 वर्ष राहिलेलं आहे. त्यात आतापर्यंत प्रत्येक वेळेस बदलत गेलेलं आहे. पण ते चव्हाण असतील किंवा हे चव्हाण, हे सगळे न्याय देणारे आहेत असं मानणारा मी आहे. आपल्याकडे मागणी काही गोष्टींच्या केलेल्या आहेत. आमच्या मतदारसंघातले काही रस्ते जे दुर्लक्षित आहेत त्याच्यावर थोडा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य श्री विश्वजित कदम साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 13 मिनिटं. आपल्या 293 अन्वये मी माझ्या भावना व्यक्त करण्याकरता इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, सकाळपासून अनेक सदस्यांनी महाराष्ट्राच्या सद्य परिस्थितीवर आणि विशेष करून ग्रामीण भागातल्या आपल्या शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे की गेल्या काही वर्षांपासून अनियमित पावसामुळे आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं, पिकांचं प्रचंड मोठं नुकसान हे विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातल्याही शेतकऱ्यांचं झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या विविध प्रांतांच्या, विविध जिल्ह्यातील शेतीच्या आणि शेतकऱ्यांचं पिकांचं जे काही उत्पादन आहे, शेतातली पिकं आहेत, त्याचं जे काही एक भौगोलिक क्षेत्र हे पूर्वीपासून सगळे महाराष्ट्रातले आपण सगळे लोक त्याची जाण असणारी मंडळी आहोत. आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये ऊसाचं
पिकाचं क्षेत्र मोठं आहे, डाळिंबाचं आहे, सोयाबीन काही ठिकाणी आहे, हळद मोठ्या प्रकारात पद्धतीने त्याची लागवड केली जाते. मध्यंतरी काही आल्याच्याही लागवडीचा प्रकार हा आमच्या काही शेतकऱ्यांनी केला. पण सगळ्या शेतकऱ्यांसाठी आता शेती ही करणं आणि विशेषतः वेगळे पिकं लावणं म्हणजे या अवकाळी पावसामुळे जणू काय एक जुगार खेळल्यागत अशी एक परिस्थिती झालेली. त्याचं कारण म्हणजे शेतीची ही नवे नवे प्रकल्प पद्धती करण्याचा प्रयत्न केला आणि अचानकपणे अनियमित पद्धतीने जर अवकाळी पाऊस पडला तर प्रचंड मोठं शेतीचं नुकसान हे शेतकऱ्यांना दुर्दैवाने सोसावं लागतं. त्यातच एक नाईलाजाने नैसर्गिक भर ही गेल्या सन 2019 आणि 21 मध्ये आमच्या पलूस तालुका असेल, सांगली शहर असेल, मिरज तालुका असेल, वळवा तालुका असेल या परिसरातल्या कृष्णा नदीच्या महापुरामुळे झाली आणि त्याच्यामुळेही शेतीचं आणि अनेक पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, एकीकडे आपण पाहतोय गेल्या वर्षाचा जो काही मला रेकॉर्ड असा कळलेला आहे सन 2023चा जवळजवळ 2,500 महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. सुदैवाने ही परिस्थिती आणि सुदैवाने ही वेळ काही सांगली जिल्ह्यातल्या आमच्या शेतकऱ्यांवर आली नाही, परंतु जे काही गेल्या 3-4 वर्षापासून सातत्याने जे काही शेतीचं आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत चाललेलं आहे त्याच्यामुळे मला थोडी भीती आणि काळजी वाटते की आज जे काही महागाई वाढत चालली आहे, सुशिक्षित बेरोजगारांचाही प्रश्न आज वाढत चाललेला आहे आणि कुठेतरी हे सामाजिक प्रश्न आज शेतीच्या उत्पन्नातून शेतकऱ्यांना मिळालेले जे काही पैसे असतील त्यातनं जे उद्भवतात त्यातनं कुठेतरी शेतकऱ्यांवर ही सुद्धा महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वेळ होऊ नये अशी मला एक भीती आणि काळजी लागू लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, एक विषय मला अत्यंत महत्वाचा आजच्या सभागृहाच्या समोर मांडायचा आहे की सरकारने महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने अत्यंत चांगली शेतकऱ्यांना मदत करणारी कल्याणकारी शेतीची कर्जमाफी योजना या ठिकाणी जाहीर केली आणि प्रत्यक्षपणे ती योजना अंमलात सुद्धा आणली. ते करत असताना जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत त्या नियमित कर्जफेड शेतकऱ्यांना एक 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय हा उद्धव ठाकरे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा सरकारच्या झालेला होता आणि विद्यमान सरकारच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत सुद्धा तो होऊन त्याच्यावर प्रत्यक्षपणे अंमलात करण्याचा निर्णय सुद्धा झाला होता. परंतु अध्यक्ष महोदय, आज मला मोठी खंत होते या ठिकाणी सांगण्यासाठी की डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी हा प्रश्न इथे अधिवेशनाच्या सभागृहाच्या माध्यमातून सरकारला मी तो जाणीव त्याची करून दिली, परंतु आज माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये 1,32,000 शेतकरी या योजनेचे पात्र असताना केवळ 77,000 लोकांना शेतकऱ्यांना आज ही 50,000 रुपयाची रक्कम प्रोत्साहनपूर्ण अनुदान मिळालेले आहे आणि जवळ 54,968 शेतकरी ही योजना जाहीर करून आज 54,000 शेतकरी सांगली जिल्ह्यातले अजूनही या ठिकाणी वंचित राहिलेले. आणि म्हणून मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत ते कर्जफेड करतात म्हणजे ही चूक करतात का? म्हणजे सरकारने नेमका अशा लोकांच्या बाबतीतली का ही दिरंगाई केली जाते, का हे पैसे त्यांना दिले जात नाहीत आणि कशासाठी ह्या बाबतीत चालढकल केल्या जाते हा प्रश्न मला या ठिकाणी उद्भवतो. कारण वारंवार सरकारचा पाठपुरावा केल्यानंतर जिल्ह्यातल्या सहकार खात्यातले अधिकारी असो, जिल्हा मध्यवर्ती बँक असो, त्यांना विचारणा केली तर अजून आम्हाला पैसे नाहीत. केंद्र या महाराष्ट्रातल्या सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चौकशी केली, त्यांच्या सभागृहाच्या माध्यमातून हा प्रश्न वारंवार या ठिकाणी मांडला तरी आम्हाला सांगतायत की हो हे केलं जातंय, येणाऱ्या दिवसात करू, थोड्या दिवसात करू. 54,000 शेतकरी जर एका जिल्ह्यातले जर वंचित असतील तर महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातला किती प्रचंड मोठा आकडा असेल आणि ह्या शेतकऱ्यांना कधी न्याय मिळेल. आणि तो शेतकरी या येणाऱ्या दिवसात या सरकारने आज या 54,000 शेतकऱ्यांना, माझ्या बांधवांना जे प्रोत्साहनपर अनुदान आहे 50,000 रुपये ते देण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सांगली जिल्ह्यामध्ये सन 2019 आणि 21 या 2 साली महापूर आला कृष्णा नदीमध्ये. सातत्याने अवकाळी पाऊस, काळी माती असल्यामुळे, काळी जमीन असल्यामुळे त्या ठिकाणी रस्ते या ठिकाणी उकरतात, ऊसाच्या ट्राल्या मोठमोठ्या पद्धतीने जात असल्यामुळे त्या ठिकाणी रस्ते खराब होतात आणि सातत्याने तिथे रस्त्याची दुरुस्ती ही करावी लागते. राष्ट्रीय महामार्ग आहेत, राज्य महामार्ग आहेत, गावाला जोडणारे रस्ते आहेत आणि यदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नंतर जे काही सार्वजनिक बस व्यवस्था आहे त्याच्या बाबतीतला एक अत्यंत महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी मांडणार आहे. कोरोनाच्या काळामध्ये थोडीशी बसचा वापर कमी झाला, पण कोरोनानंतर आता तुम्ही स्त्रियांना 50% सवलत दिलेल्या, महिलांना, विद्यार्थी संख्या असेल, महिला असतील, वडीलधारी असतील, हे पुन्हा बसचा वापर करायला लागलाय.
पण 5 वर्षापूर्वी माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये जेव्हा 1550 फेऱ्या होत होत्या त्या आता 50% खाली आल्यात, म्हणजे 700 फेऱ्यावर आता बसेसची व्यवस्था झालेली. काही ठिकाणी तर असं निदर्शन आले, एक बस 2 नंबर, एका बसवर 2 नंबर असे या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये केसेस सुद्धा आढळून आलेले आहेत. आज जे बस स्थानकं आहेत, बस डेपो आहेत, तिथली अवस्था काय? आज तिथे मुली जातात, विद्यार्थिनी जातात, विद्यार्थी जातात, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात जातो, कारण मी सांगितलं महिलांचा वापर आता बसचा मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे. तिथं शौचालय स्वच्छ नसतात, तिथं शौचालय मुळातच नादुरुस्त असतात, तिथे सुद्धा आज या ठिकाणी वेगळ्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात. आज अनेक पोरं तिथं टवाळकीगिरी करतात आणि विद्यार्थ्यांची मुलींची सुद्धा छेडछाणी होती. अशा सार्वजनिक ठिकाणी जर लोकांच्या संरक्षणाबाबतीत जर सरकार इथे ठोस पावलं उचलत नसतील तर खरंच कायदा व्यवस्थेचाही प्रश्न होतो. आणि म्हणून या बस बाबतीत मला आपल्या सर्वांना सांगायचंय की या सांगली जिल्ह्याचे बस स्थानक असतील, बस व्यवस्था असतील, या बाबतीत तातडीने निर्णय सरकारने घेणं आवश्यक आहे आणि त्या बाबतीत सरकारने येणाऱ्या काळात ते निर्णय घेतील अशी माझी अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्रातल्या आणि माझ्या सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातल्या तिथल्या व्यक्तीला पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी जल जीवन योजनेअंतर्गत, मिशन अंतर्गत इथे मोठ्या प्रमाणात निधी देण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने घेतला. महाराष्ट्र सरकारने ती अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ 783 गावांमध्ये पाणी योजना करण्यासाठी जवळजवळ 683 गावांमध्ये 792 कोटी हा निधीची तरतूद करण्यात आली. अध्यक्ष महोदय, मला सांगण्यास आज अत्यंत वाईट वाटतं की फक्त 15 गावांमध्ये आज ही योजना पूर्ण झालेली. हे म्हणजे काय अवस्था आहे सरकारच्या कामकाजाची? आज जवळजवळ या ठिकाणी 51 गावांमधलं काम फक्त 20% झालेलं आहे. आदरणीय चव्हाण साहेब तुम्ही तर बसलाय. ही सांगली जिल्ह्याची वस्तुस्थिती फक्त 2 महिन्यापूर्वीची आकडेवारी तुम्हाला सांगतोय. आणि जवळजवळ या ठिकाणी 107 गावांमध्ये आज या ठिकाणी तिथे अजून काहीच तिथं काम सुरू झालेलं नाही. आणि ही जर एकीकडे आपण आज छाती ठोकपणे सांगत असेल की इथं जल जीवन मिशनच्या अंतर्गत आम्ही लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करू, निधी येऊन पडलेला आहे, पण कुठेतरी ठेकेदारांच्या दिरंगाईमुळे इतर काही अडचणीमुळे काय ते राज्य सरकारच्या राज्यकर्त्यांना माहीत किंवा प्रशासकीय यंत्रणेला माहीत, इतर काही अडचणीमुळे जर आमच्या सांगली जिल्ह्यातल्या गावांमध्ये या योजना पूर्ण होत नसतील तर फार मोठी ही एक आपल्या विद्यमान सरकारची विकासाची शोकांतिका असं मला निश्चितपणे या ठिकाणी नमूद करावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, आज अनेक विषय इथं बोलण्यासारखे. आज मला खरं तर कायदा व्यवस्थेबाबतीत 2-3 गंभीर विषय मांडण्याचे आहेत. अध्यक्ष महोदय, मी सांगली जिल्ह्यातून ग्रामीण भागाचा लोकप्रतिनिधी करणारा जरी एक आमदार म्हणून इथे काम करत असलो महाराष्ट्रामध्ये, सांगलीसह महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातली ग्रामीण भागातली मुलं ही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये शिक्षणासाठी जातात. आज पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, हे महाराष्ट्रातलं हिंदुस्थानातलं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. वेगवेगळी मोठी शिक्षण संस्था, कॉलेजेस तिथे कार्यरत आहेत. आज त्या कॉलेजमध्ये, आज त्या पुण्यामध्ये जे काही प्रकार आता आपण नजीकच्या काळात बघतोय, गुन्हेगारी वाढलेली आहे, ड्रग्सचे प्रकार वाढलेले आहेत, आज अंमली पदार्थ वाढलेले आहेत, ड्रग्स मॅन्युफॅक्चरिंग करणारे पुण्याच्या ग्रामीण भागात वेगवेगळ्या या ठिकाणी आज तिथं कंपनी सापडतात, त्याच्यावर धाडी पडल्या जातात आणि त्याच्या पुढे काही ओटलं रे एसआयटी नेमली जाते असं म्हणलं जातं. पण एसआयटीचे रिपोर्ट कुठे गायब होतात पुन्हा काही आम्हाला कळत नाही. 3-3 महिने नुसतं एसआयटी चर्चा केली जाते, पुढे काय होते. हा ड्रग्सचा विषय कितीदा या सभागृहात किती लोकांनी मांडलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये, आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जर आपली तरुण पिढी दुर्दैवाने जर अशा पदार्थांना भरकटली जात असेल तर फार गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यात कायदा व्यवस्थेची यंत्रणा या ठिकाणी आज मोठ्या वेगाने चालली पाहिजे. परवाच एक महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक रमेश परदेशींनी मला वाटतं व्हॉट्सअपवर एक वेताळ टेकडीवरचा व्हिडिओ व्हायरल केला. 2 मुली या ठिकाणी नशेने अंधाधुंद त्या ठिकाणी, तरुण मुली त्या ग्रामीण भागातल्या कुठल्या होत्या, सातारा जिल्ह्यातल्या होत्या असं म्हणलं जातं, म्हणजे मला अजून खरी माहिती तिची मिळाली नाहीये. अशा अंधाधुंद पडलेल्या 2 दिवसा पडलेल्या मुलींचा व्हिडिओ करून त्यांनी महाराष्ट्रात पाठवला, पोलीस यंत्रणेला पाठवला. आज ही अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, माझी नम्रपणे विनंती आहे की दिवसेंदिवस तरुण पिढीमध्ये हे जे अंमली पदार्थ, ड्रग्सचं प्रकरण हे नाईलाजाने कुठल्याही त्यांच्या व्यक्तिगत अडचणी असो, त्यांचं काही दुःख असेल, इतर काही त्याला कोणतं आमिष दाखवत असेल, कोणतरी काही वेगळ्या या ठिकाणी आमिषाला ती बळी पडत असतील, या सगळ्या गोष्टीचा शोध घेऊन इथं सरकारने कायदा व्यवस्था कडक करून हे जे मॅन्युफॅक्चरिंग केलं जातं, आज ते मला मी परवा तर वाचलं की चाकण का कुठे ती इंडस्ट्री सापडली तर त्या कंपनीत 2च मिनिटं अध्यक्ष महोदय त्यातनं कुठेतरी परदेशात सुद्धा एक्सपोर्ट केलं जातं असं मी त्या ठिकाणी वाचलं.
म्हणजे आज काय चाललंय अध्यक्ष महोदय, कायदा व्यवस्थेची परिस्थिती आज अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये जे कधी घडलं नाही ते घडू लागलेले. आज या ठिकाणी विद्यमान सभागृहाच्या आमदारांनी सुद्धा सत्ताधारी विद्यापीठ पक्षाच्या आमदारांनी सत्ताधारीच एका कार्यकर्त्यावर पोलीस स्टेशनच्या आत गोळीबार केली. हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने सगळ्यांना पाहायला मिळालं. अध्यक्ष महोदय आज फार काळजीचं भीतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आले. गुन्हेगार मंत्रालयामध्ये फिरतायत, ते फोटो काढून चाललेले. अध्यक्ष महोदय आज या ठिकाणी निश्चित स्वरूपात गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाच्या आमच्या बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, गेले काही वर्षांपासून धडपडणारे धनगर समाजातले आमचे बांधव असतील, लिंगायत समाजाचे असतील, मुस्लिम समाजाच्या बांधव असतील, आज या सगळ्या जातीतल्या तरुण पिढीचे रोजगाराचे प्रश्न आहेत, ते रोजगाराचे प्रश्न सुटत नाहीत. आणि म्हणून ही कुठे प्रश्न आज ही तरुण पिढी ड्रग्सकडे वळत चाललेली आहे. कुठेतरी आज जाती धर्माच्या नावाखाली कुठेतरी आज त्यांच्यामध्ये आज मतभेद केले जातात, त्याच्यावर कुठेतरी भरकटत चालली. हे होता कामा नये महाराष्ट्रामध्ये, ही आमच्या सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. जे काय मराठा समाजाच्या आमच्या बांधवांनी एक लढा त्यांच्यातल्या गरीब मराठा समाजातल्या गरीब कुटुंबांच्या लोकांच्या न्याय हक्कासाठी लढला, त्याच्यामध्ये ठीक आहे कुणीतरी त्याचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला, मध्यंतरी त्यांनी काही वक्तव्य केली आणि हे वक्तव्य त्याचं कुणीही महाराष्ट्रात समर्थन करणार नाही. कारण शेवटी आज महाराष्ट्रामध्ये कोण लोकप्रतिनिधी म्हणून 20-20 वर्ष 25 वर्ष काम करत असेल, कुणी या ठिकाणी आमदार मुख्यमंत्री म्हणून पद, उपमुख्यमंत्री अशी पदं भूषवली असतील तर त्यांच्यावर व्यक्तिगत करणं टीका योग्य नाही. पण त्यांच्या भावना कुठून आल्यात त्या काही त्यांच्या व्यक्तिगत असा समजू नयेत. आज महाराष्ट्रातल्या ज्या मराठा समाजातल्या ज्या आरक्षणाच्या बाबतीत जो काय निर्णय घेतलेला आहे तो 10%, 16% तर पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी दिला, परत फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना तो 13%वर आला, परत तो आता 10% आला. आमच्या हरकत काही नाही, परंतु ही प्रत्यक्ष अंमलात आली पाहिजे अशी माझी विनंती. अध्यक्ष महोदय एकच शेवटचं मला वाक्य बोलायचं. आदरणीय चव्हाण साहेब तुम्ही तर सभागृहात बसलेला आहात, माझी एकच विनंती की या सध्याच्या परिस्थितीवर लोकांच्या भावना तीव्र आहेत. मला आठवतं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेब इथे मुंबईच्या समुद्रकाठी आले होते. त्यांनी एक या ठिकाणी 2च मिनिटं भूमिपूजन केलं होतं शिवस्मारकाचं. नाही, शिवस्मारकाचं भूमिपूजन करू आणि शिवस्मारक भव्य असं उभी करू असं सांगितलं होतं. नाही, मला एवढंच म्हणायचंय की त्याचं काय झालं. आज किती वर्ष झाले देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते आपण या ठिकाणी भूमिपूजन केलं, परंतु भूमिपूजन करत असताना सावंत साहेब नाही ऐका ना सावंत साहेब, मी सांगतो ना तुम्हाला, माझं भावना तरी ऐकून घ्या. भूमिपूजन करत असताना सावंत साहेब तुम्ही आपण नेहमी सार्वजनिक जीवनात कुदळ माळत असतो. मला वाटतं पंतप्रधानांनी तिथं कुदळ मांडली नाही म्हणून कदाचित ते स्मारक उभं राहिलं नाही. तर देशाच्या पंतप्रधान पुन्हा बोलवा आणि त्या स्मारकाला गती द्या, एवढीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि हे जे काही सामाजिक प्रश्न महाराष्ट्रात उभे होत आहेत ह्याच्यावर गांभीर्याने कायदा व्यवस्थेच्या बाबतीत सरकारने जागं व्हावं आणि त्याची गांभीर्याने दखल घ्यावी, एवढीच बोलून मी बैठक आता स्थगित होत आहे. गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता सभागृहाची बैठक भरेल.